97 प्रश्न उत्तर नंतर 57 जर असेल तर आपण प्रश्नोत्तराच्या आधी म्हटलं घेतो. 97. ठीक आहे, मग आपण मला नंतर मांडायला द्या. प्रश्नोत्तरानंतर आपण घेऊ. चला ओके. प्रश्नोत्तरे. प्रश्न क्रमांक 1. हाँ, अध्यक्ष महोदय, मैं अकोला जिला से, अकोला शहर से विधायक हूं और जीएमसी के अंदर 2017 और 18 के अंदर 10 कोटी 90 लाख रुपए एमआरआई मशीन के खरीदने के लिए दी गई थी, लेकिन उसके बावजूद भी वह मशीन खरीदी नहीं गई। उसकी वजह से ये हुआ कि आज तक गरीब लोगों को बहुत नुकसान हुआ, क्योंकि मैं जिस जगह से आता हूं वहां से वाशिम और बुल्ढाना से भी लोग इलाज कराने के लिए अकोला आते हैं, और विदर्भ के अंदर वो इलाका बहुत पिछड़ा है और वहां गरीबी ज्यादा है। ये मशीन खरीदी नहीं गई, ये खरीदी में इसकी अनियमितता बरती गई, तो इसके लिए जवाबदार कौन है? इतने सालों से ये मशीन खरीदने नहीं गई, गरीब लोगों को नुकसान हुआ। आज एमआरआई मशीन में एमआरआई कराने के लिए 6 से 7 हजार रुपए खर्चा आता है, तो गरीब आदमी कहां से खर्चा करेगा? बार बार जीएमसी बोलता है कि नए दवाखाने के अंदर हमने एमआरआई लगा चुका है, लेकिन अकोले की जनसंख्या ज्यादा है। मैं साथी के अंदर वाशिम और बुल्ढाना से भी लोग इलाज कराने के लिए आते हैं। एक एमआरआई मशीन एमआरआई लेने के लिए कम से कम 7 हजार रुपए खर्चा आता है, तो गरीब आदमी कहां से पैसा लाएगा? तो ये किसकी गलती की वजह से हुआ? पिछले 4 सालों से मशीन वहां लगी नहीं गई, खरीदी हो ही नहीं गई, तो इसका नुकसान कौन भरेगा? मैं चाहता हूं सदन से कि वो जिन लोगों ने ये इसमें लापरवाही बरती है उनके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई हो और उनको सबक सीखे, ताकि ये गरीबों की सहूलियत के लिए ये मशीन लगने वाली थी, उनकी गलती की वजह से मशीन नहीं लग पाई, तो इसका भुगतान कौन भरेगा? मैं पूरे सदन से अपील करता हूं कि ऐसे अधिकारियों के ऊपर, कर्मचारियों के ऊपर कड़ी कार्रवाई होनी चाहिए कि एक तरफ राज्य सरकार उनकी सुविधाओं के लिए मशीनें तो पहुंचा रही है, लेकिन वो अपनी टेक्निकल प्रॉब्लम बताकर मशीन नहीं लगाकर गरीब जनता का नुकसान किया जा रहा है। ऐसे लोगों पर कार्रवाई होनी चाहिए। अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, खरं आहे की अकोला शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये एमआरआय मशीन घेण्यासाठी 6.5 कोटी राज्य शासनाचे, केंद्र शासनाचे 4 कोटी 38 लाख आणि सिद्धिविनायक गणपती न्यासचे 5 कोटी असे एकूण 15 कोटी 90 लाख रुपये मंजूर झाले होते, प्रशासकीय मंजुरी झाली होती। त्यानंतर हापकिननं याच्या 3 निविदा काढल्या। 21/8/2020 ला एक निविदा काढली, 3/11/2021 ला आणि 15/1/2022 ला। याला कुणाचाही कधी प्रतिसाद मिळाला नाही। त्यानंतर नियमाप्रमाणे अर्थ विभागानं हे 2 वर्षामध्ये जर झालं नसेल तर पैसे परत द्यायला सांगितलं, त्यामुळे त्यांचे पैसे परत दिले। दरम्यान या अकोला महाविद्यालयामध्ये केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री स्वास्थ्य योजनेच्या अंतर्गत सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल पूर्ण झालेलं आहे। तिथं आता 1.5 टेस्ला ही मशीन आता सुरू झालेलं आहे। रोज 15 ते 20 पेशंटची तपासणी त्या ठिकाणी होते, परंतु 3 टेस्ला हे अद्ययावत आणि ज्यादा पेशंट तपासणारे यंत्र आहे। त्यासाठी आता राज्य शासनाने 24.97 कोटी नवीन त्याला आपण प्रशासकीय मान्यता दिलेली आहे। लवकरात लवकर 3 टेस्ला एमआरआय आणि पहिलं 1.5 हे दोन्हीमुळे इथं व्यवस्थित पेशंटची व्यवस्था होईल। हरीश भाऊ बोला। अध्यक्ष महाराज, माझा मंत्री महोदयाला प्रश्न आहे की 2-2 वर्ष आरोग्याच्या संदर्भात असलेल्या आमच्या अकोला जिल्ह्यात बुलढाणा, वाशिम, अमरावतीहून पेशंट येतात आणि कोण्या देशातून, कोण्या राज्यातून, कोण्या जिल्ह्यात असं नाही की प्रतिसाद भेटत नाही मशीनसाठी, आणि हे असं उत्तर देतात सभागृह दिशाभूल करून राहिले। अध्यक्ष महाराज, माझा प्रेसिडेंट प्रश्न आहे की इतक्या महत्वाच्या असलेल्या मशीनसाठी 2 वर्ष उशीर का लागला आणि लागला याच्यात कोण दोषी आहे? जर दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केल्या जाणार का? आणि 2 वर्षात ज्या पेशंटचं नुकसान झालं, आज पेशंट गरीब श्रीमंत सगळे लोक तिथे जीएमसीला येतात। आज त्या लोकांना बाहेर 4-4, 5-5 हजार रुपये लाईन लावून त्यांना पेशंटला तपासण्यासाठी, त्यांचं ट्रीटमेंट करण्यासाठी द्यावं लागतात। तर त्यांचं जे आर्थिक नुकसान झालं असेल अशा सगळ्यांचं 2 वर्षात जे तुम्ही उशीर केला, अशा सगळ्यांनी बाहेर जिथं मशीनवर ट्रीटमेंट केली असेल, त्याची तपासणी केली, अशा सगळ्यांचं भुगतान तुम्ही देणार आहे काय? आणि दुसरी गोष्ट, ज्या लोकांनी उशीर केला, टेंडर आलं नाही म्हणता 2 वर्ष, इथं तर एवढे ठेकेदार आहे की 10 कंपन्या, 20 कंपन्या, फॉरेनच्या कंपन्या येऊन राहिल्या
आणि तुम्हाला हे जे उत्तर दिलेलं आहे की प्रतिसाद भेटला नाही, अशा या इथं बसलेल्या या समोरच्या अधिकाऱ्याने जे तुम्हाला गलत ठीक आहे. ब्रिफिंग केलं, यांच्यावर घेऊ तुम्ही दे. कारवाई करणार काय? बसा. अध्यक्ष महोदय, ही व्यवस्था आपण पहिल्यांदा हाफकिन जीव औषध निर्माता महामंडळाकडे सोपवली होती आणि त्यावेळा अनेक वेळा त्यांनी दिरंगाई केली वगैरे वगैरे, त्यामुळे आपण ते कमी केलं. नंतर आपण वस्तू प्राधिकरण केलं, आपण डीनना अधिकार दिले, हे सगळं ठीक आहे. आता यामध्ये 21/8/2020, 3/11/2021 आणि 15/1/2022 या तिन्ही वेळा निवेदन निघाले, त्या प्रतिसाद मिळाला. हे फक्त मशीन हे सिमेंट्स किंवा फिलिप्स हे दोनच कंपन्या बनवतात आणि त्याच कंपन्या चांगल्या आहेत. आता मी काय सांगितलं की बाबा हे आता 1.5 टेस्ला मशीन हे केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री स्वास्थ्य योजनेमध्ये हे आता आलेलं आहे. आता 3 टेस्लाला आपण आता प्रशासकीय मंजुरी बसा जरा, उत्तर तर होऊ दे. असं काय करताय? 25 कोटीला आता प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. उत्तर पूर्ण होऊ दे. उत्तर तर पूर्ण होऊ दे. लवकरात लवकर याची खरेदीची प्रक्रिया आम्ही पूर्ण करू. अध्यक्ष महोदय, पहिला प्रस्ताव हा 2017 मध्ये पाठवला. 17 ते 25 खरं म्हणजे अत्यंत अत्यावश्यक ही आहे आणि त्यासाठी आवश्यकता आहे. खरं तर गव्हर्नमेंटच्या, मी सांगतो आपल्याला, हे केवळ आता एक प्रश्न आला म्हणून इथे उपस्थित झाला. चंद्रपूर हॉस्पिटलसाठी जे सामान्य रुग्णालयाचे पैसे देऊन साहेब 6 वर्ष खरेदीच केली नाही. म्हणजे मला हे कळत नाही की MRI मशीनसाठी सरकारला खरेदी करायसाठी इतका वेळ का लागतो. पण तुम्हाला पैशाची कमी, त्याची किंमत जास्त असेल, सिमेंटची किंमत जास्त आहे, आता 22 कोटीपर्यंत गेलेली आहे. त्यावेळेस 15-16 कोटीमध्ये मिळत होती. आज 7 कोटी रुपये 8 कोटी रुपये जास्त मोजावे लागतात. कशामुळे झालं? कोणाच्या चुकीमुळे झालं? आणि तुम्ही 3 टेस्लाची मशीन अत्यंत आवश्यकच आहे. 1.5 टेस्लामध्ये नाही होत. ज्या काही जे लिहून देतात डॉक्टर, ज्या तपासण्या व्हायला पाहिजेत त्या ऍडव्हान्स नाही. 1.5 टेस्ला त्याची किंमत आहे फार कमी आहे, 7-8 कोटी रुपये. आणि म्हणून स्पेसिफिकली सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारला की तुम्ही एकदा सांगून टाका की आम्ही 2 महिन्यामध्ये 1.5 महिन्यामध्ये सगळी प्रक्रिया पूर्ण करू. विषय संपवा. सांगा तुम्ही की 45 दिवसामध्ये सगळी प्रक्रिया पूर्ण करून, आणि हे बोगस आहे यांच्याकडे पाठवून देतात, हे औषध महामंडळाकडे. हे नेहमी हे बंद केलं पाहिजेत. खरं म्हणजे कुणातरी वेगळा अधिकार द्या. यांच्याकडे औषधी खरेदीमध्ये दिरंगाई, मशीन खरेदीमध्ये दिरंगाई, कधी वेळेवर औषधी मिळत नाही यांच्याकडून केली तर, कधी कुठले इक्विपमेंट आहेत अत्यावश्यक त्या खरेदी होत नाही. म्हणून तुम्ही यावर काही पुन्हा याच्याकडे असलेले अधिकार काढून घेणार का? काहीतरी ठरवा. हे जे वैद्यकीय शिक्षण आणि औषध विभाग आहे ते काहीच करत नाही. ठीक आहे, उत्तर घेऊया. म्हणून प्रश्न झाला. माझा प्रश्न असा आहे की अध्यक्ष महोदय, तुम्ही ही सर्व प्रक्रिया 45 दिवस 50 दिवसामध्ये पार पाडून अकोला जीएमसीला ही मशीन 3 टेस्लाची पुरवणार आहात का, एवढं सांगा. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये तसा कोणाचाही दोष नाही. 3 वेळेला निविदा मागवल्या, त्याला प्रतिसाद आला नाही. हाफकिन हे वेळ करत होतं म्हणून तर आपण ती व्यवस्था बंद केली. आता 25 कोटी रुपये नवीन प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. त्यामध्ये 3 टेस्ला मशीन येते. त्याची तात्काळ आम्ही निविदा काढून लवकरात लवकर आता 3 टेस्ला मशीन अकोला महाविद्यालयात देतो. मंत्री महोदय, हा अत्यंत गंभीर प्रश्न आहे आणि सामान्य जनतेच्या आरोग्याशी निगडीत हा प्रश्न आहे. आज जरी या अकोला संदर्भात प्रश्न असला तरी आपल्याला पण माहिती आहे, माझ्या दालनात किमान 3दा या विषयाच्या बैठका झालेल्या आहेत. सेंट जॉर्ज, GT, कामा, JJ या सगळ्या हॉस्पिटल जे मुंबईमध्ये आहेत, अशा मुंबईतल्या हॉस्पिटल्समध्येही CT स्कॅन MRIच्या मशीन्स उपलब्ध नसल्यामुळे 3-3 आणि 6-6 महिने लोकांना तारखा दिल्या जातात. कोर्टातली तारीख लवकर येते पण दवाखान्यातली तारीख लवकर येत नाही. त्यामुळे हा विषय अत्यंत गंभीर आहे. आपण अधिवेशन संपण्यापूर्वी मेडिकल एज्युकेशन आणि तसंच आरोग्य मंत्र्यांना पण मी निर्देश देत आहेत की महाराष्ट्रातील जेवढे हॉस्पिटल्स आहेत त्यात MRI आणि CT स्कॅनच्या मशीन्सची कमतरता असल्यामुळे मागण्या ज्या आहेत त्या किती अपुऱ्या आहेत या संदर्भातली माहिती सभागृहाला अधिवेशन संपण्यापूर्वी देण्यात यावी. अध्यक्ष महोदय, आता अतिशय एक चांगली व्यवस्था आपण केलेली आहे
आता आपण PPP तत्वाद्वारे मंत्रिमंडळाच्या मान्यतेने आता आपण टेंडर काढलेलं होतं. त्यामध्ये नागपूर झोनचं टेंडर हे हेल्थ मॅप डायग्नोस्टिक मणिपालला मिळालेलं आहे. त्यामध्ये लातूर, नांदेड, यवतमाळ, नागपूर, अंबेजोगाई, सोलापूर, कर्करोग, संभाजीनगर, चंद्रपूर यांना सिटी स्कॅन MRI यामध्ये आता त्याला मिळालेला आहे. ते आता लवकर टेंडर काढतील. मुंबईचं आता परवा टेंडर निघाले. त्यामध्ये धुळे, संभाजीनगर, JJ, त्याच्यानंतर सेंट जॉर्ज, GT मुंबई, कामा, मिरज, कोल्हापूर, सांगली, बारामती आणि ससून याचंही टेंडर सिटी स्कॅन आणि MRIचं निघणार आहे. आणि ह्या दोन्ही व्यवस्था आम्ही लवकरात लवकर करू. अधिवेशन संपण्यापूर्वी आम्ही पहिल्या कंपनीला जे आता टेंडर पूर्ण झालेलं आहे त्याला निविदा काढायला सांगू आणि दुसऱ्या कंपनीची निविदा निघालेली आहे ते लवकरात लवकर आम्ही काढू. बोला. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आपल्या सूचनेचा मी मनापासून स्वागत करतो. परंतु एकच माझी सूचना आहे की यामध्ये आपण सरकारी रुग्णालयांचा उल्लेख केलात, पण मुंबईतल्या महानगरपालिका रुग्णालयाची पण अवस्था अत्यंत भयानक आहे. तिथे जे असणारं CPD डिपार्टमेंट आहे, सेंट्रल परचेस डिपार्टमेंट, हे 2-2, 2.5 वर्ष टेंडर पडून ठेवतात. त्यांची टक्केवारी मिळाल्याशिवाय टेंडर काढली जात नाहीत. म्हणून माझी आपल्याला नम्र विनंती आहे की या बैठकीमध्ये मुंबई महानगरपालिकेचं आरोग्य खातं, त्यांचे आयुक्त, त्यांचे असणारे AMC या सगळ्यांना देखील बोलवा आणि मुंबई रुग्णालयाचे जे मुंबईतली जी महापालिकेची रुग्णालय आहेत यांचा देखील या बैठकीमध्ये आढावा घेणं अत्यंत आवश्यक आहे. एवढीच माझी आपल्याला नम्र सूचना आहे. परभणीला शासकीय शेवटचा वैद्यकीय प्रश्न घ्या. महाविद्यालय मंजूर होऊन 3 वर्ष झालेले आहेत. पुढे जाऊ. मंत्री महोदय, पण आजपर्यंत तिथं इमारतीचं काम झालेलं नाही. अध्यक्ष महाराज, तिथं ITIच्या बिल्डिंग मध्ये मेडिकल कॉलेज भरवलं जातं. हिंगोलीला तशीच परिस्थिती आहे. आमच्या इथं सगळं जमीन ॲक्वायर झालेली आहे. माझं मंत्री महोदयाला एवढं स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण हे काम कधी सुरू करणार, कधी संपवणार, आणि हॉस्पिटल तुमच्याकडे ट्रान्सफर झालेलं आहे जिल्हा रुग्णालय, तर त्यामध्ये CT स्कॅन आणि MRIची मशीन आपण कधी कार्यरत करणार? हे माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, परवाच पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे आपल्याला आभार मानले पाहिजे. 900 जागा MBBSच्या त्यावेळेला आपल्या राज्याला दिल्या. त्यामध्ये परभणीचं कॉलेज पूर्ण झालेलं आहे. त्याचं टेंडर निघालेलं आहे. टेंडर हे आता वर्क ऑर्डर दिली जाईल आणि लवकरात लवकर. अध्यक्ष माझं ह्या काळामध्ये फार फास्ट काम चालू आहे. मी तर तुम्हाला सांगेन अध्यक्ष मध्ये 1-2 वर्षामध्ये मला वाटते खाजगी दवाखान्यात लाजवेल असे दवाखाने आपले होतील. इतकी चांगली व्यवस्था आम्ही करू. चला, प्रश्न क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 2. अध्यक्ष महोदयाच्या आपल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, केंद्रीय भूजल मंडळाने प्रसिद्ध केलेला वार्षिक भूजल गुणवत्ता अहवाल 2024 सेंट्रल ग्राउंड वॉटर बोर्ड नुसार महाराष्ट्रातील वर्धा, बुलढाणा, अमरावती, नांदेड, बीड, जळगाव आणि यवतमाळ या 7 जिल्ह्यांमध्ये भूजलात नायट्रोजनचे सर्वाधिक प्रमाण अध्यक्ष महोदय आहे. अध्यक्ष महोदय, या देशामध्ये दरवर्षी 14 लाख कॅन्सरच्या केसेस आपल्याला आढळतात आणि 1.5 लाख केसेस या महाराष्ट्रातल्या आहेत. अध्यक्ष महोदय, त्यामुळे पाण्यामध्ये जर नायट्रोजनचं प्रमाण वाढलं तर ते कॅन्सर कॉझिंग एजंट आहे हे सिद्ध झाले इंटरनॅशनल लेवलच्या रिसर्चमध्ये सुद्धा आणि इंडियन लेवलच्या रिसर्चमध्ये सुद्धा. अध्यक्ष महोदय, ICMRच्या आकड्यानुसार देशात प्रत्येक 10,000 कॅन्सर रुग्णांमध्ये 100 म्हणजे 10% रुग्णांचे अध्यक्ष महोदय मृत्यू होतो. अध्यक्ष महोदय, या विषयाच्या अनुसार मी काही प्रश्न हे सरकारला त्या ठिकाणी विचारले होते, पण अध्यक्ष महोदय मी प्रश्न वेगळेच केलेत, उत्तर काहीतरी भलतीच अध्यक्ष महोदय आलेले आहेत. आता मी 4था प्रश्न अध्यक्ष महोदय याच्यामध्ये काय केला होता की याच्यामध्ये काही असे रोग या नायट्रोजन एजंटमुळे होतात हे सिद्ध असताना सुद्धा, जसं की त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय आता याच्यामध्ये आपण जर बघितलं तर दूषित पाणी जर आपण हे पिलं तर याच्यामध्ये ब्लूबेरी सिंड्रोम, त्यानंतर जन्मद्वेष, पोटाचा कर्करोग, जन्मतात व्यंग, न्यूरल क्युबिक दोष असे काही रोग अध्यक्ष महोदय होतात. उत्तर देत असताना हे खरे नाही असं काहीतरी उत्तर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी दिलं गेलं. म्हणजे हे खरं तर आश्चर्याची गोष्ट आहे. कदाचित अधिकाऱ्यांकडनं चुकीचं उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. आणि त्याच्याच बरोबर याच्यामध्ये जो ब्लूबेरी सिंड्रोम यासारखे आजार होऊ शकतात, तथापि अशा प्रकारे आजार झालेले नाहीत पण ते होऊ शकतात. अध्यक्ष महोदय, हे मुद्दे या ठिकाणी मांडण्याचं कारण असं की उद्या जाऊन
अशा काही अडचणी होऊ नये, नाहीतर याच्यामुळे कोणाला रोग होऊ नये याची दक्षता सरकारकडनं घेण्यात यावी. त्यामुळे अशा पद्धतीची उत्तर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी घेतली जाऊ नये असं अध्यक्ष महोदय आमचं मत आहे. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये 5व्या प्रश्नाचं उत्तर देत असताना आम्ही हे करतो ते करतो असं काहीतरी सांगण्यात आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, ठीक आहे, तुम्ही काही उत्तर त्याच्यामध्ये दिली. मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून माझा प्रश्न आहे, हे 4थं जे उत्तर तुम्ही दिलंय की हे बाकीचे रोग होऊच शकत नाही, हे माझं म्हणणं आहे चुकीचं आहे. थोडं अधिकाऱ्यांना सांगून त्याच्यामध्ये रिसर्च करून त्या बाबतीत लक्ष देण्याची जरूरत आहे. आणि 5व्या प्रश्नाचं उत्तर जर तुमचं योग्य असेल तर मंत्री महोदयांना मला माझा सब क्वेश्चन असा आहे की देशात उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश आणि गुजरात या राज्यांमध्ये 2015 पासून नायट्रोजन पातळी स्थिर आहे. प्रश्न घ्या आता. तुम्ही माहिती सगळी दिलेली आहे. प्रश्न घ्या. सब प्रश्नच आहे ना. झालं 5 मिनिटं प्रश्न. अध्यक्ष महोदय, हा प्रश्न घ्या. प्रश्नच विचारतोय ना. प्रश्न घ्या ताबडतोब. प्रश्नच विचारतोय. लवकर घ्या. तर माझं असं अध्यक्ष महोदय म्हणणं आहे की उत्तर प्रदेश, राजस्थान आणि मध्य प्रदेश आणि गुजरातमध्ये 15 पासून पाण्यामधली नायट्रेट पर्सेंटेज त्याच्यामध्ये कुठेही वाढ नाही राहिली, त्याच्यामध्ये तिथंच स्टेबल राहिलेलं आहे. पण महाराष्ट्रामध्ये ते प्रमाण वाढत चालले, उद्या जाऊन धोका होऊ शकतो. त्यामुळे 5वं उत्तर तुम्ही दिलं असेल तर आम्ही सगळ्या गोष्टी करतो, तर मग ते त्या राज्यामध्ये ते थांबले पण महाराष्ट्रामध्ये वाढते हे का, आणि त्याच्यासाठी तुम्ही काय धोरण करणार आहात का? आणि माझ्या मतदारसंघातला एक प्रश्न असा आहे की भीमा नदीतून पाणी माझ्या मतदारसंघातले काही गावं घेतल्या, त्यात नायट्रोजन पर्सेंटेज जास्त आहे. आता तुम्ही असं बोलून चालणार नाही. हे वर्धा आणि काही जिल्ह्यातलं असलं तरी आमचं जे माणसं पाणी पितात त्यात पण नायट्रोजन कंटेंट जास्त आहे, कारण पुण्याकडनं ते पाणी येतं. तर त्याच्यामध्ये जे फिल्टर, गेल्या वेळेस हा प्रश्न शिंदे साहेबांना आम्ही विचारलेलं उत्तर दिलं होतं की आम्ही फिल्टर हे आमच्या मतदारसंघामध्ये कर्जत शहरासाठी करू. तर अध्यक्ष महोदय, असंच जे जे काही नायट्रेट पर्सेंटेज पाण्यामध्ये जास्त आहे त्यासाठी तुम्ही फिल्ट्रेशनसाठी काय प्रक्रिया करणार आहात का? अध्यक्ष महोदय, मला प्रश्न समजला नाही, नवीन विचारला तर बरं होईल. अध्यक्ष महोदय, ओ मंत्री महोदय, आता अजून वेळ घालवू नका. तुम्ही प्रश्न वाचत हो, पेपर उत्तर द्या. त्यांनी प्रश्न जे विचारले त्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये मी एवढंच सांगेल की बसा रोहितजी, बसा. मूळ खाली बसा, बोलू ते ना, उत्तर देऊ दे. बसा. मूळ जो प्रश्न बसा, मी समजवतो. बसा, मी समजवतो. बसा. अहो, मी समजवतो. बसा. अध्यक्ष महोदय, स्कोपच्या बाहेर विचारायचा त्यांचा अधिकार नाही. पहिली गोष्ट, त्यांनी विचारलं तर मी ते पटलावर ठेवील, पण जे अंगीकृत प्रश्न विचारले तर मी उत्तर देऊ शकेल. मी या ठिकाणी त्यांनी जे प्रश्न विचारले की नायट्रेटचं प्रमाण वाढलंय का, तर अध्यक्ष महोदय होय, केंद्र सरकार आणि राज्य सरकार ह्या दोघ्या वेगळ्या वेगळ्या एजन्सी आहेत. केंद्र सरकार हे रॅन्डम पाणी तपासणी करतं आणि आपलं राज्य सरकार हे या ठिकाणी प्रत्येक जो स्रोत आहे त्या ठिकाणी तपासणी करतं. केंद्र सरकारच्या नियमानुसार मूळ 35% या ठिकाणी नायट्रेटचं प्रमाण आणि राज्य सरकारमध्ये नमुन्यांची या ठिकाणी जर पाहिलं तर 11.62% नमुना या ठिकाणी नायट्रेटचं प्रमाण असल्याचं दाखवलंय. नायट्रेट का वाढतं? मूळ रोहित दादा बारामतीचे आहेत, आपण कृषी तज्ज्ञ आहेत. नायट्रेट वाढण्याचं मूळ कारण युरिया वापर, नत्र वापर. मूळ हा प्रश्न जरी पाण्याशी संबंधित असला तरी कृषी खात्याला आपल्याला याच्या बाबतीमध्ये विश्वासात घ्यावा लागणार आहे. आपल्या सगळ्या आमदार महोदयांना खाली शेतकऱ्यांना जागृत करावं लागणार आहे की जर पुढच्या काळामध्ये अशाच पद्धतीचं मटेरियलचा वापर सुरू राहिला तर आता हे 7च जिल्हे जरी आपल्याला बाधित दिसत असले तर पुढच्या काळात 36 जिल्हे तुम्हाला बाधित दिसतील. याच्यामध्ये पाण्याचा दोष आहे तो कशामुळे आहे? तर मूळ युरियाचं प्रमाण, मटेरियलचं प्रमाण जास्त वापर करत असल्यामुळे या ठिकाणी याचं प्रमाण वाढलेलं आहे. आपण या ठिकाणी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये 2015 पासून नायट्रेटचं प्रमाण वाढलेलं आहे का, तर 30% तर 30% आहे. वाटलं म्हणजे माझ्याकडे पूर्ण अहवाल आहे, मी तुमच्याकडे देतो. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे रासायनिक खतामध्ये आता युरिया, नॅनो युरियाला एकीकडे कृषी खातं सांगतं की तुम्ही युरिया वापरा, दुसरीकडे सांगतं नॅनो युरिया वापरा. पहिली गोष्ट आहे, माननीय कृषी मंत्र्यांबरोबर, कृषी प्रधान सचिवांबरोबर आणि पाणी पुरवठा मंत्र्यांच्या
प्रधान सचिवांबरोबर आणि आपल्या सगळ्या आमदार मोद्यांबरोबर ही बैठक घ्यावी लागेल की आपल्याला शेतकऱ्यांमध्ये जागृती करावी लागेल की तुम्ही कृत्रिम जे नेहमी शेणखत आहे या खताचा वापर कसा जास्तीत जास्त कराल, नाहीतर ही भयावह गोष्ट आहे. तुम्ही सांगितली ती सत्य आहे, मी त्याच्यामध्ये दुमत करत नाही की तुम्ही खोटं सांगतायत, पण याचं मूळ कारण आपल्यावरच आता अवलंबून आहे की आपण शेतकऱ्यांना जागृत केल्याशिवाय हे पाण्याचे जे स्रोत आहे हे बळकटीकरण होणार नाही. म्हणून माझी अशी विनंती आहे की जे नमुने तपासलेले आहेत ते नमुन्यामध्ये 11.62% उत्तर तर देऊ द्या नाना, मग तुम्ही सांगाल ते उत्तर देईल ना अजून. अरे हो बाबा द्या, बोला. अध्यक्ष महाराज, माझी हरकत अशी आहे अध्यक्ष महाराज की मंत्री महोदय शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात रासायनिक खताचा वापर केला म्हणून या पद्धतीचं नायट्रोजनचं प्रमाण वाढलेलं आहे आणि म्हणून शेतकऱ्यांनी खताचा वापर कमी करावा वगैरे वगैरे काय त्यांचं सांगायची पद्धत असेल ती सांगेल. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रातल्या जेवढ्या नद्या आहेत, बघ आता आमचे सन्माननीय सदस्य आपण पाहिलं असेल की ज्या भागातून येतात त्या भागातल्या जेवढ्या नद्या आहेत, या नद्या मग आपण पंढरपूरलाही सुद्धा आपण स्नान वगैरे करतो, त्या नदीचं पाणी काय असते ते, आणि तिथं आज आळंदी असेल देहू असेल तिथली परिस्थिती काय आहे ती आपल्याला माहिती आहे. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रामध्ये आता जीबीएस रोगाने मोठ्या प्रमाणात नागपूर असेल, पुणे असेल, मुंबई असेल लोकांचा मृत्यू झाला. त्याचं मूळ कारण सांगितलं की दूषित पाण्यामुळे त्याचे मृत्यू होतात आहे, हे त्याच्यामध्ये निदर्शनास आले. अध्यक्ष महाराज, हे सगळं जे आहे की मोठ्या प्रमाणात केमिकल या आमच्या नद्यामध्ये चाललेलं आहे आणि केमिकलमुळे हे सगळं आजार वाढत आहे, जीबीएस सारखे रोग त्याच्यामध्ये लोक मरतात आहेत. तो मूळ प्रश्न अध्यक्ष महाराज. तुमची हरकत काय आहे? माझी हरकत आहे की ते शेतकऱ्यावरच नुसतं हे जे बोट ठेवलं जात आहे ती हरकत आहे अध्यक्ष महाराज माझी. शेतकरी कसा त्याला दोषी राहू शकता? शेतकरी कसा दोषी राहू शकतो? धोरण काय अध्यक्ष महाराज? मंत्री प्रशांत बांबांचा प्रश्न घेऊन मग तुम्ही उत्तर द्या. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना माझा एक प्रश्न व माझं सजेशन प्लस आपण असं करणार की असा माझा पहिला प्रश्न असा की संपूर्ण राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी हा जो आपला उत्तर ना मंत्री महोदय आपलं हे सर्व जे उत्तर आहे त्यातलं प्रमुख कारण MIDCच्या 15 ते 20 किलोमीटरच्या पेरिफेरीमध्ये. बघा अध्यक्ष महोदय, MIDC वाल्यांना आपण सगळं सहकार्य करतो, त्यांना साथ दिली पाहिजे, त्यांना जमिनी दिल्या पाहिजे, त्यांना सगळं दिलं पाहिजे, पण एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट ते वापरत नाही. ते सेंट्रल एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट मध्ये त्यांच्या सगळ्या जे काही रासायनिक पदार्थ असतात वेस्टेज ते तिथे टाकत नाही, ते जमिनीत सोडतात आणि कालांतराने पावसाचा खालचा पाझर होतो आणि तो 20 किलोमीटरच्या पेरिफेरीमध्ये वाढतो आणि म्हणून एकमेव हे कारण त्यामध्ये आहे. आपण जे उत्तर देऊ लागले की बाबा हे शेणखत, तर सरकार सगळ्या राज्याच्या शेतकऱ्यांना शेणखत उपलब्ध करून देणार आहात का? हे माझे दोन प्रश्न आहेत. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी रोहित दादाने जो प्रश्न विचारला तो 7 जिल्ह्यांच्या बाबतीमधला प्रश्न विचारला होता की या 7 जिल्ह्यामध्ये दूषित पाणी येतं याच्या माध्यमातून त्यांनी प्रश्न विचारला होता. नानांनी सांगितलं ते गोष्ट खरी आहे की नदीमध्ये जे पाणी कारखान्यांचं सोडलं जातं त्याच्याकरता प्रदूषण नियंत्रण STP लावलेले आहेत, काही ठिकाणी कडक भूमिका घेतली आहे, त्याच्याकरता त्या डिपार्टमेंटशी आपण संपर्क करू. पण हा जो प्रश्न आहे हा प्रश्न 7 जिल्ह्यांकरता विचारलेला प्रश्न होता की या ठिकाणी तर मी मटेरियलचा वापर केला जातो हे कारण त्याच्यामध्ये मेन असल्यामुळे मी उत्तर दिलं. मी काही शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये चुकीच्या भूमिका घेतो असं नाही आहे. मूळ युरियामुळे किंवा इतर खतं वापरल्यामुळे नायट्रेटचं प्रमाण वाढतं, म्हणून आपण शेतकऱ्यांमध्ये कमी वापरावं ही जागृती करावी लागेल हे मी बोललो आहे. मी पण शेतकरीच आहे. त्यामुळे या ठिकाणी तरी हा विषय आपण मांडत असला तर आपल्याला प्रदूषणच्या माध्यमातून जो विषय आहे मंत्री महोदयांना आपण त्यांच्यामध्ये ही सूचना करू, STP प्लांट बसला लावू, कारखान्यांमध्ये त्यांनी सूचना केली पाहिजे अशी त्यांना आपण विनंती करू. पण माझ्याकडे जे प्रश्न विचारले, केंद्र सरकारकडे 35% आणि आपल्या राज्य सरकारकडे 11%, हे का आले तेवढा प्रश्न माझ्या बाबतीत विचारलेला आहे, त्याचं उत्तर मी आपल्याला दिलेलं आहे.
वाटलं तर लेखी उत्तरांकी त्यांच्याकडनं घेऊन तुम्हाला देऊ. मंत्री महोदय, प्रशांत बंबांचा प्रश्न होता शेणखता संदर्भात, तो पण सांगून टाका. महोदय, मी पुन्हा एकदा सांगतो की मंत्री महोदय कृपया माझी विनंती आहे, आपण आहे ना मंत्री महोदय माझी विनंती अशी आहे, आम्ही प्रश्न विचारतो तेव्हा दुसऱ्याशी म्हणजे न बोलले तर आमचं ऐकायला येईल. प्लीज प्लीज. बघा अध्यक्ष महोदय, मी 2 प्रश्न स्पेसिफिक विचारले. या सगळ्या नायट्रेट वगैरेचं कारण आहे एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट दिल्यानंतर सुद्धा, सबसिडी दिल्यानंतर सुद्धा ते वापरत नाही, सेंट्रल एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट मध्ये टाकत नाही, म्हणून हे होतंय. आपण सांगतायत की राज्यातल्या शेतकऱ्यांच्या युरियामध्ये त्यांना आपण समज देऊ, कृषी मंत्र्यांना देऊ, ते पण बंद करतील, पण मग त्याच्याऐवजी लागणारं शेणखत हे तुम्ही सामुदायिक जबाबदारी म्हणून सर्व शेतकऱ्यांना उपलब्ध पैसे देऊन जरी असलं तरी उपलब्ध करून देणार आहात का? बसा बसा. अध्यक्ष महोदय, हे जे 7 जिल्हे आहेत, या 7 जिल्ह्यामध्ये माझा सवाल आहे की या 7 जिल्ह्यामध्ये जो तुम्ही प्रश्न विचारलाय तिथे MIDC आहे का? ज्या ठिकाणी हे नमुने आहे तिथे MIDC नाही. ऐकून घ्या, तुम्ही पूर्ण ऐका, आता पूर्ण ऐका. तुम्ही जे बोलताय शेणखतचा काय संबंध आला इथं? मंत्री महोदय, बाबा ज्या ठिकाणी त्याच्या विषय सांगितलाय आणि उद्योग विभागाला आम्ही या गोष्टी सांगू, हा विषय माझा नाहीये, उद्योग विभागाला या ठिकाणी सांगू. बोला नितीन राऊतजी, बोला. अध्यक्ष महोदय, सन्माननीय रोहित पवार साहेबांनी एका अत्यंत गंभीर प्रश्नाकडे राज्य सरकारचं लक्ष या ठिकाणी वेधलं. पिण्याच्या पाण्यामुळं अनेक लोकांचे मृत्यू झाल्याचं या कालावधीमध्ये निदर्शनास आलेले आहेत, परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून उत्तर देत असताना मंत्री महोदयांनी सरसकट राज्य सरकारच्या धोरणावरच बोट ठेवलेलं आहे. आणि राज्य सरकारचे जे धोरण आहे ते म्हणतात की चुकीचं आहे, केंद्र सरकारने हे सांगितलं, राज्य सरकारने हे सांगितलं. जर असं धोरण असेल तर त्याची चर्चा तुम्ही केली पाहिजे मंत्रिमंडळात. तुम्ही धोरणावर सरकारच जर आक्षेप घेत असेल तर मग लोकांना न्याय कसा मिळणार? अध्यक्ष महोदय, याची शहानिशा झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा आकडा का वेगळा आला? तर केंद्र सरकार हे रॅन्डम तपासणी करतं म्हणून त्यांचा वेगळा आकडा आला. राज्य सरकार हा जिथं स्रोत आहे तिथली तपासणी करतो म्हणून त्याचा आकडा वेगळा आला. मी आरोप नाही केलेला, त्यांची तपासण्याची पद्धत वेगळी आहे. राज्य सरकार ऐका, मध्ये बोलू नका. हा, तुम्ही शांत बसा. तुम्ही शांत बसा. मंत्री महोदय, शांत बसा. ठीक आहे, बसून घ्या. मी सांगतो अहो, मी सांगतो, बसून घ्या. उत्तर देतोय. बसून घ्या. माझी सभागृहाला विनंती आहे, बसून घ्या. माझी सभागृहाला विनंती आहे, माझी सन्माननीय मंत्री महोदयांना विनंती आहे आणि सदस्यांना विनंती आहे, आपसात बोलू नका. इथे अध्यक्ष बसलेले आहेत, आपण अध्यक्षांना अड्रेस करा. आपसात बोलू नका. बसा, बोला. तुम्ही बसा. अहो, त्यांनी प्रश्न विचारला, त्यांचं उत्तर ऐका. नाही ऐकलं तर नवीन तुम्ही विचारा. खालून सगळे बोलणार तर कसं उत्तर देणार? बोला, आपण बोला. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी राऊत साहेब जे बोलले, राऊत साहेब केंद्र सरकारची तपासणी करतं ते रॅन्डम करतं आणि आपण जी तपासणी करतो ते स्रोत करतो. त्यामुळे त्यांनी जी रॅन्डम तपासणी केली त्याच्यामध्ये 35%, आपण स्रोत प्रमाणे तपासणी केली तर 11.5%. असा फरक जो आलाय हा वेगळ्या एजन्सी तपासल्यामुळे तो आलेला आहे. त्याच्यामध्ये मी आक्षेप नाही घेतला, उलट खरी माहिती दिलेली आहे. तरी सुद्धा याबाबत सन्माननीय आमदार महोदयांनी जी मागणी केलेली आहे, जसं बम साहेब असतील किंवा नानाजी असतील किंवा रोहितजींनी सांगितलं असेल की या ठिकाणी, तर कृषी मंत्री, पर्यावरण मंत्री यांच्यासोबत आपण सगळेजण मिळून एक बैठक लावू आणि त्याच्यामध्ये काय पर्याय काढता येतो तो काढण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, तुमचा प्रश्न म्हणजे सभागृहाची प्रॉपर्टी आहे, सगळ्यांनाच बोलायचं आहे. नाही, मी एक देतोय. माझे फक्त दोन विषय आहे. मंत्री महोदय यांना माझे 2 प्रश्न आहे की फ्लोराईड आणि याच्यामध्ये नायट्रेट सोबत फ्लोराईड सुद्धा आहे. तर आता ज्या जलजीवन मिशन मध्ये ज्या योजना सुरू आहे याचं काम काही ठिकाणी प्रलंबित आहे. ज्या गावामध्ये
फ्लोराईड आणि नायट्रेट सापडलेला आहे अशा जलजीवनमध्ये अशा गावाला फास्ट ट्रॅकमध्ये त्या विहिरी कंप्लीट करून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था प्राधान्यक्रमाने व्हावी अशी आपण डिपार्टमेंटला सांगून ते करावं, हा एक विषय आहे. दुसरा विषय ज्या ठिकाणी फ्लोराईड आणि नायट्रेट आहे, आमच्याकडे फ्लोराईड सुद्धा आहे, नायट्रेट फक्त ज्यात दिसलेलं आहे पण फ्लोराईड सुद्धा आहे. अशा ज्या गावा आहेत ज्या ठिकाणी फ्लोराईड आणि नायट्रेट आहे त्यामध्ये किडनीचे आजार, दात खराब होणे, अनेक आजार होतात. त्या ठिकाणी एक फिल्टर प्लांट एक तर शासनाने किंवा डीपीडीसी मधून जास्तीत जास्त 10 ते 15 लाखामध्ये ते होते, त्या ग्रामपंचायतीला आपण देणार का, अशा पद्धतीचा एक निर्णय घेऊन आपण सर्व महाराष्ट्रात द्यावा. या ठिकाणी तपासणी केल्यानंतर ज्याप्रमाणे आता मागणी केली होती, नांदेडमध्ये सगळ्यात जास्त नमुने आढळून आले होते आपल्याच प्रश्नामध्ये आहे. तर तिथे आपण जवळपास 682 गावांमध्ये आरोचे प्लांट लावले. जिथे आपल्याला अशा माहिती आल्या त्या ठिकाणी आपण अध्यक्ष महोदय आरोचे प्लांट सुद्धा तिथे लावले. आदरणीय आमदार महोदयांनी विचारलंय, ज्या ठिकाणी अशी गरज असेल तिथे आपण आरोचे प्लांट ऑलरेडी देतोच. तुम्ही अशी जर माहिती दिली तर आपण तिथे आरोचे प्लांट देऊ. ठीक आहे, आदित्य ठाकरे बोला. देतो तुम्हाला. अध्यक्ष महोदय, हे खरं तर विधिमंडळ आहे, कायदे मंडळ आहे. आधी पण आम्ही सांगितलं होतं की विरोधी पक्ष जरी असला तरी आम्ही सत्ताधारी पक्षाशी जिथे जिथे कायदे बनवायचे असतील, चांगले काही सूचना द्यायचे असतील, चला बोला, तिथे आम्ही सूचना करू आणि सहकार्य करू. इथे अनेक मंत्री येतात, अभ्यास करून येतात, स्वतः मुख्यमंत्री महोदय स्वतःचे उत्तर देतात, उपमुख्यमंत्री उत्तर देतात. अध्यक्ष महोदय, माझी आपल्याकडे विनंती राहील की आपण आपल्या दालनात ह्या विषयाबद्दल एक बैठक बोलवा. कारण काय झालंय, मंत्री महोदयांचं प्रत्येक उत्तर केंद्र सरकारचं रॅन्डम आहे. ह्यांनी MIDC, आता आपलं राज्य कृषी प्रधान राज्य आहे, इंडस्ट्रियलाइज राज्य आहे, आपण बोटं टाकून चालणार नाही. आणि जर आतापर्यंत ह्यांना वाटत असेल की आता बैठक लावायला पाहिजेत, मग खातं कळलंय की नाही हा मूळ विषय राहतो ना इथे. तर अध्यक्ष महोदय, माझी आपल्याकडे विनंती राहील की खात्याचा अभ्यास करून बघा. सत्ताधारी पक्षाचे पण अनेक प्रश्न आहेत आणि ते उत्तर देऊ शकत नाहीत सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना. तर माझी आपल्याकडे विनंती राहील की उत्तर राखीव ठेवा, मंत्र्यांना सांगा अभ्यास करून उत्तर द्या. चला पुढे, रोहित पवार बोला. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, ठीक आहे, एक मिनिट. माझ्यानंतर आपण उत्तर. तुम्ही मला बोलू एक द्या. मिनिट, मला बोलू द्या. रोहित पवार एक मिनिट. त्यांच्या बापाला मी कळला होता म्हणून त्यांनी मला खातं दिलं होतं, हे त्यांना माहित नाही अजून. बोला मंत्री महोदय, बोला मंत्री महोदय, बोला. त्या वडिलांना कळलं होतं म्हणून त्यांनी मला हे खातं दिलं होतं. ठीक आहे, चला. अध्यक्ष महोदय, अरे थांबा डॉक्टर. अध्यक्ष महोदय एक मिनिट, नाही एक मिनिट, बसून घ्या, सगळ्यांनी बसून घ्या. बघा हे फार बसा. भास्करराव, मी बोलतोय, आपण बसा ना. हो मग बसा, मग समज देईन ना. बसा तुम्ही खाली, पहिली बसा, खाली बसा. एक लक्षात घ्या, नाही हे बरोबर नाही. हे चाललंय ते अत्यंत अयोग्य चाललंय, अत्यंत अयोग्य चाललंय. खाली बसा. हे बघा, महाराष्ट्र विधानसभा ही देशातली सर्वात उत्कृष्ट लेजिस्लेटिव्ह बॉडी म्हणून मानली जाते. आम्ही जेव्हा देश स्तरावरतील पीठासीन अधिकाऱ्यांच्या कॉन्फरन्सेसला जातो तेव्हा महाराष्ट्र विधानसभेबद्दल जो मान सगळ्यांमध्ये आहे तो कुठे कमी व्हायची पाळी आणू नका. आपण पर्सनल रिमार्क्स कोणाविषयी करणं चुकीचं आहे, मी ते रेकॉर्डवरनं काढून टाकणार. चला. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना मला आपल्या माध्यमातून फक्त विनंती करायची आहे की उत्तरामध्ये काही रोग जे या नायट्रेटमुळे होतात ते होत नाहीत असं तुम्ही मान्य केलंय, फक्त ते चेक करावं, कॅन्सर वगैरे. दुसरं अध्यक्ष महोदय, आमचं काय म्हणणं आहे की तुमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून 25-30 हजार कोटी रुपयाची जलजीवनची कामं चालू आहेत. आपलं नायट्रेट ही मोठी अडचण आहे, तर तुम्ही तुमच्या डिपार्टमेंटला सांगून योजना चालू आहेत त्याच्यामध्येच काय गोष्टी इनकॉर्पोरेट केल्या, जसं मी कर्जतचा विषय सांगितला, असं सगळ्याच ठिकाणी आहे. तर कदाचित हे फ्रॉम सोर्स पासूनच आपल्याला हे पूर्णपणे काढून घेता येईल. आणि तिसरा मुद्दा माझा असा आहे, महाराष्ट्र सरकार म्हणते 11%, केंद्र म्हणते 35%. ही मोठी तफावत आहे आणि आपल्याला बरं वाटतं 11% म्हणून आपण 11% बोलतो, हे चुकीचं आहे. जर 35% हे घातक असेल ते कन्सिडर करून पॉलिसी करावी, एवढंच आमचं मत आहे. त्यामुळे प्रश्न आमचा समजला नसेल तर आम्हाला परत एकदा विचारावं, फक्त लूज कॉमेंट करू नये एवढीच विनंती मंत्री महोदयांना करतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अध्यक्ष महोदय,
प्रश्नोत्तराचा तास आहे अध्यक्ष महोदय, आणि स्पेसिफिक प्रश्न आणि स्पेसिफिक उत्तरं दिलेले आहेत. आपण 20 मिनिट झाले पाहतो अध्यक्ष महोदय, 20-25 मिनिट एका प्रश्नाला किती वेळ द्यायचा, आणि याच्यामध्ये स्पेसिफिक प्रश्न विचारलेले आहेत, स्पेसिफिक उत्तरं दिलेले आहे. पण एवढ्या स्कोपच्या 12 विषय चाललेला आहे अध्यक्ष महोदय. नायट्रेटचं प्रमाण किती एवढंच विचारलेलं आहे, आणि त्याच्यामुळे होणारे दुष्परिणाम त्याच्यावर मंत्री महोदयांनी सुटसुटीत तेवढंच उत्तर द्यायला पाहिजे होतं, विचाराने तेवढंच प्रश्न विचारायला पाहिजे होते. आता अध्यक्ष महोदय, पाणी पुरवठ्याचा आणि पाण्याचा जर विषय घ्यायचा म्हटला तर MIDC का सगळे महाराष्ट्रातले डिपार्टमेंट, या डिपार्टमेंटशी संबंधित पाणी खराब होण्यासाठी. मग आता सगळी चर्चा घडवायची अध्यक्ष महोदय. माझं एकच म्हणणं, पॉइंट ऑफ ऑर्डर हाच आहे अध्यक्ष महोदय. अमेरिकेत आता जायचं का आपल्याला? अमेरिकेमध्ये एका शहरामध्ये फ्लोराईडचं प्रमाण किती असावं याच्यावर डिबेट चालते, आणि त्यानंतर त्याचं प्रमाण ठरवलं जातं. पाण्याच्या दृष्टिकोनातून संवेदन असलं पाहिजे अध्यक्ष महोदय, म्हणून माझी विनंती आहे, आणि पॉइंट ऑफ ऑर्डर हाच आहे की या प्रश्नाचा स्कोप अननेसेसरी नायट्रेटच्या व्यतिरिक्त खूप वाढतोय. म्हणून माझी विनंती आहे सभागृहाला की सभागृहामध्ये खऱ्या अर्थानं पाणी हे सगळ्यात महत्वाचं आपल्या शरीरासाठी आहे अध्यक्ष महोदय, आणि म्हणून सभागृहावर एक दिवस चर्चा फक्त शुद्ध पिण्याच्या पाण्यावर लावावी, जेणेकरून सगळ्यांना त्याच्यामध्ये पार्टिसिपेट होता येईल आणि एक चांगलं धोरण महाराष्ट्राचा देशामध्ये बनवता येईल. अध्यक्ष महोदय, पुन्हा प्रश्न थांबवावा, दुसरा प्रश्न घ्यावा. सुधीर भाऊ, शेवटचा प्रश्न सुधीर भाऊंचा घ्या. अध्यक्ष महाराज, सन्माननीय सदस्य संजय कुटेजींनी सूचना केली, त्याला मी फक्त थोडं पुढे नेतो. आपण पाण्याचं महत्व समजून सिंचन विभागाचं नाव हे जलसंपदा विभाग केलं, पाणी पुरवठा विभागाचं नाव महाराष्ट्र जीवन प्राधिकरण केलं. कारण पाण्याशिवाय ना सृष्टी आहे, पाण्याशिवाय ना मनुष्य योनी किंवा प्राणी योनी आहे. म्हणून आपल्याला विनंती अशी आहे की विषय गंभीर आहे, महत्वपूर्ण आहे, आता चुनौतीचा विषय आहे. एवढ्या समित्या आपण करतो, एक आमदारांची समिती करावी आणि पुढच्या अधिवेशनापर्यंत या संदर्भामध्ये देशातलं नव्हे जगातलं सुंदर धोरण, ज्याला आपण जीवन प्राधिकरण म्हणतो, या 13 कोटी जनतेच्या जीवनाशी निगडीत असणारं धोरण जुलै अधिवेशनापर्यंत आणावं. तसे आता आमच्याकडे रस्त्याची कामं बजेटमध्ये वगैरे नसल्याने कामं कमीच आहे, आम्ही तो वेळ देऊ शकतो. चांगली सूचना आहे, या संदर्भात आपण विचार करू. चला पुढे प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 3. महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, सांगितलं ना, विचार करू याच्यावर. या प्रश्नामध्ये मलाच निर्णय घ्यायचा आहे ना. मी राज्य सरकारला प्रश्न विचारला की जानेवारी 2025च्या दरम्यान चीनमध्ये संसर्गजन्य आजाराची वाढ झाल्याचं प्रकरण लक्षात आलं, आणि त्या दृष्टिकोनातनं केंद्र सरकारनं सर्व राज्य सरकारांना सूचना केली. हा रोग म्हणजे श्वसन संसर्गजन्य रोगाचा एक गंभीर आजाराचा विषय होता अध्यक्ष महोदय, आणि याच्यामध्ये आपल्या राज्यामध्ये अनेक ठिकाणी HBSची प्रकरणं आढळली. त्यामध्ये मी प्रश्न क्रमांक याच्यामध्ये 2 नंबरला विचारलं की नागपूर येथे देखील या आजाराने 2 मुले बाधित झाल्याचं दिनांक 7 जानेवारी 2025 रोजी निदर्शनास आलं. हे खरं आहे का? या ठिकाणी मंत्री महोदयांनी उत्तर दिलं हे खरे नाही. अध्यक्ष महोदय, मी आपल्या नजरेसी बाब आणून देईल की 3 जानेवारी 2025च्या जवळपास 2 मुलींना HMPV विषाणूचे लागण झाल्याची वैद्यकीय रिपोर्ट आहे. दोन्ही मुली या 7 आणि 13 वर्षाच्या आहेत. दिनांक 7 जानेवारी 2025च्या मंत्री महोदयांनी आपल्या जाहीर वक्तव्यामध्ये आपण नागपूर येथे 2 रुग्णांचा उल्लेख केला होता, परंतु विभागाच्या अधिकाऱ्यांनी आपणास चुकीचे उत्तर या ठिकाणी दिल्याचं निदर्शनात येते. त्या ठिकाणी व्यवस्थित माहिती देण्यात आलेली नाही. तर माझं या ठिकाणी प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय की संबंधितांवर आपण जे चुकीची माहिती ज्यांनी दिली त्यांच्यावर कारवाई करणार आहात काय? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारला HMPV बद्दलचा, त्याच्याबद्दलची स्पष्टता उत्तरामध्ये आहे. परंतु त्यांनी जो दुसरा प्रश्न विचारला तो महत्वाचा आहे आणि तो थोडासा बरोबरी आहे. त्याच्यामध्ये त्यांनी विचारलं होतं की नागपूर येथे जे 2 पेशंट्स होते, विशेषतः 2 मुलं होती की जी बाधित झाली होती,
आणि त्याच्याबद्दलची वस्तुस्थिती मी स्वतः सुद्धा प्रेसमध्ये सांगितलं होतं हे खरं आहे. परंतु त्याच्यामधली आणखीन एक दुरुस्ती अशी होती की नागपूरमधले जे 2 पेशंट्स होते त्या दोन्ही पेशंट्सला खाजगीमध्ये पॉझिटिव्ह होते ते. नंतर ज्या वेळेला त्याचे आपण एम्स नागपूरमध्ये रिपोर्ट घेतले त्यावेळेला ते बॉर्डर लाईनला होते, त्यामुळे आपण पूर्ण पॉझिटिव्ह असं म्हणत नाही. ते पेशंट दोन्ही सुरक्षित आहेत. HMPVचा आता एकूणच राज्यातला आजाराची जी काही गांभीर्य आपल्याला वाटत होतं ते कमी झालेलं आहे. आणि या दोन्ही विषयामध्ये सुद्धा पहिल्या टप्प्यामध्ये खाजगीमध्ये जे रिपोर्ट्स आले होते एम्समधून ज्या वेळेला आपण रिपोर्ट्स घेतले त्यावेळेला ते निगेटिव्ह आलेले आहेत. प्रश्न क्रमांक 4. अध्यक्ष महोदय, बांधकाम कामगार मंडळाच्या माध्यमातून प्रश्न क्रमांक 4 पुकारा, प्रश्न पुकारा आणि चालू करा. 1062. ठीक आहे, चला पुढे. छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, या असणाऱ्या प्रश्नाच्या उत्तराच्या संदर्भात माझी आपल्याकडं सभागृहाची आणि मंत्री महोदयांच्याकडनं अशा पद्धतीची मागणी आहे की एकंदरीत हे बांधकाम कामगार मंडळ जे आहे ते बांधकाम कामगार मंडळाची स्थापना आणि या माध्यमातून जवळजवळ 55 लाख आपल्या असणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी झालेली आहे. पण ह्या नोंदणीच्या माध्यमातून ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत आणि त्याचबरोबर घरकुलाची जी अटल घरकुलची जी योजना आहे की त्या योजनेवरती 8,67,00,000 रुपये ग्रामीणला आणि 8,82,00,000 रुपये शहराला ही दिलेली आहे. ती योजना जर आपण मोठ्या पद्धतीने ह्या पुढच्या काळामध्ये जर राबवण्यामध्ये यशस्वी झालो तर खूप मोठ्या पद्धतीनं बांधकाम कामगारांच्या रूपानं सुद्धा आपल्याला घरकुलाच्या माध्यमातून एक आश्वासक अशा पद्धतीचं त्यांचं जे छत्र आहे ते छत्र देण्याची व्यवस्था होईल. आणि त्याचबरोबर राईट टू सर्व्हिस या अनुषंगानं माझी आपल्या मार्फत विनंती आहे की ह्या बांधकाम कामगारांच्या ज्या वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत त्यामध्ये सामाजिक सुरक्षेचे ज्या अंतर्भूत योजना आहेत त्यामध्ये शिष्यवृत्ती असेल, त्यांच्या मृत्यूनंतर त्यांना मिळणारा जो निधी असेल, त्यांच्या अपघाती मृत्यूनंतर मिळणारा निधी असेल, त्यांच्या अपघाताचा असणारा खर्च असेल किंवा त्यांच्या असणाऱ्या बांधकाम कामगाराचा असणारा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या विधवा पत्नीला मिळणारे जे सानुग्रह अनुदान असेल हे एका कालबद्ध अशा पद्धतीनं 1 महिन्याच्या आत त्यांच्या अकाउंटवरती वर्ग करण्याच्या संदर्भातलं प्रयोजन आपण करणं गरजेचं आहे. आणि तिसरं सगळ्यात महत्वाचं म्हणजे दिल्ली आणि गुजरात हे दोन्ही राज्यांनी आपल्या बांधकाम कामगारांच्या स्वयं घोषणापत्रावरती त्यांना नोंदणीच्या संदर्भातला तो पुरावा ग्राह्य धरलेला आहे. त्या पद्धतीनं महाराष्ट्र सरकारनं सुद्धा तशा पद्धतीचं पाऊल जर टाकलं तर त्या माध्यमातून बांधकाम कामगारांना खूप मोठी मदत होईल. आणि या असणाऱ्या 90 दिवसाचा जो कार्यकाल आहे ह्या 90 दिवसाच्या कार्यकालाला ग्रामपंचायतीचा अधिकारी अथवा शहरातला असणारा बांधकाम अधिकारी हे त्याला पंजीकृत करतात. त्याच्याऐवजी स्वयं घोषणापत्र आपण मान्य करणार का हे माझे या निमित्तानं आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना प्रश्न आहे आणि त्याच्या संदर्भातलं साधक बाधक उत्तर त्यांनी द्यावं. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्य इमारत व बांधकाम इतर बांधकाम मंडळ जे आहे या माध्यमातून जे सन्मान्य सदस्यांनी आता प्रश्न विचारलाय या बाबतीत जी घरकुल योजना आहे या घरकुल योजनेचं जे काम असते जे रचना आहे ती म्हाडा आणि RDD सोबत आपण ते घरकुल वर्कआउट करत असतो. आणि जी सन्मान्य सदस्यांची अपेक्षा आहे की ते गतिमान पद्धतीनं ते घरकुल वाटप झाले पाहिजे, सर्व कामगारांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे. तर निश्चित या प्रक्रियेमध्ये अजून काही बदल करून ही घरकुलांचा लाभ या कामगारांना देता येईल यासाठी निश्चित सर्व सदस्यांच्या सूचना घेऊन यात काही बदल करता येईल का या दृष्टीने आम्ही तात्काळ कार्यवाही करू. सोबतच सन्मान्य सदस्यांनी जो दुसरा प्रश्न विचारलाय की आपल्या त्याच्या घोषणापत्राबद्दल स्वयं घोषणापत्राबद्दल तर त्यामध्ये आपल्याला मला सांगताना हे होईल की बऱ्याच प्रमाणात आपण पाहतोय की योजनांमध्ये डुप्लिकेशन समोर येते आहे आणि हे डुप्लिकेशन समोर येत असल्यामुळे आपल्याला कुठेतरी याची बायोमेट्रिक करून जो खरा कामगार आहे त्याला हा लाभ मिळाला पाहिजे या दृष्टीने आपण त्याचे कागदपत्र तपासत असतो. आणि यामध्ये कॉन्ट्रॅक्टरचं जे 90 दिवसांचं सर्टिफिकेट आहे हे आपण मागतो. सोबतच ग्रामसेवक किंवा नगरपालिकेच्या सक्षम अधिकाऱ्याचं पत्र मागत असतो. पण यामध्ये सुद्धा स्वयं घोषणापत्र घेऊन त्यामध्ये ग्रामपंचायतला ही यादी जाहीर करता येईल का
याच्यासमोर ठेवता येईल का, ग्रामसभेसमोर, आणि व्हेरीफाय करून देता येईल का, या दृष्टीने आम्ही विचार करतोय आणि त्यावरही आम्ही कार्यवाही करू. आणि तिसरा प्रश्न जो सन्माननीय सदस्यांनी विचारला होता की सेवा शर्तीच्या अधीन ज्या सामाजिक सुरक्षेचे लाभ हे ऑफिस हे दलाला मुक्त करण्यासाठी शासनाकडे काही कारवाई आहे का. आणि दुसरा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की मागे धाराशिव जिल्ह्यामध्ये मतदान बोनस योजनेत भ्रष्टाचार झाला होता, तसा जिल्हाधिकाऱ्यांनी अहवाल दिला होता, परंतु त्यावर अद्यापर्यंत कसलीही कारवाई झाली नाही. ही कारवाई कधीपर्यंत होणार हे सांगा. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारलाय, तर आता आपण जे सेतू केंद्र प्रत्येक तालुक्यामध्ये उभारले होते, या सेतू केंद्रांवर आता फक्त आपण त्यांच्या कागदपत्रांचं व्हेरिफिकेशन एवढाच एक काम तिथे ठेवलंय. आणि जे लाभ आहे ते सर्व सेवा आपण ऑनलाईन करून हे पोर्टल आपण ओपन केलाय आणि सर्व लोक याचे लाभ त्यांचं रजिस्ट्रेशन ऑनलाईन करतील आणि त्यांचे लाभ सुद्धा त्याप्रमाणे त्यांना मिळणार आहेत. आणि सोबतच आपण जे मध्यान्ह भोजनाचा विषय आपण मांडला, तर मध्यान्ह भोजन ज्या काळामध्ये सुरू झालं होतं त्यानंतर ते बंद करण्यात आलं, त्यावर एक समिती नेमण्यात आली होती. त्या समितीच्या एक बैठक झाली आहे आणि त्यानंतर आता दुसरी बैठक होणार आहे. निश्चित त्यामध्ये नाही बंदच आहे, त्यामध्ये त्याचा निर्णय आल्यावर त्याच्यावर आपण कारवाई करू. समितीचा हे आल्यावर, अहवाल आल्यावर त्यावर कारवाई करू. आणि मध्यान्ह भोजनाबद्दल आपल्या समोर इतर काही पर्याय आहेत का, आपण त्याचा विचार करतोय. भातकेळकरजी बोला. अध्यक्ष महोदय, सरकारने आणि मंत्री महोदयांनी अत्यंत सकारात्मक आणि खूप मोठं उत्तर या अत्यंत महत्वाच्या प्रश्नावर दिलेलं आहे. माझे 3च स्पेसिफिक प्रश्न मी विचारतोय. उत्तरामध्ये असं म्हटलंय की बांधकामाच्या ठिकाणी पाळणाघर उभारण्याबाबतची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. त्याचबरोबर नाका कामगार याला म्हटलं जातं, त्या नाका कामगारांकरता शेड, ती बाब सुद्धा विचाराधीन आहे. आणि त्याचबरोबर मध्यान्ह भोजन योजना सुद्धा विचाराधीन आहे. ते योग्य केलं की ती बंद त्या ठिकाणी केली, कारण त्यात पूर्वी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला होता. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, या तिन्ही योजना किती कालावधीमध्ये तुम्ही चालू करणार, याचं उत्तर द्यावं. मध्यान्ह भोजनाबद्दल आपण जे म्हटलं अध्यक्ष महोदय, तर मध्यान्ह भोजनामध्ये सर्व स्तराहून बरेच ऑब्जेक्शन आलेले आहेत. त्यामुळे मध्यान्ह भोजनाबद्दल शासन विचार करते आहे की त्याला काही पर्याय देता येईल का, आणि त्यामुळे त्याचा अजून आम्ही लगेच सुरू करू, हे आम्ही लगेच सुरू करू शकत नाही. दुसरा आपण म्हटलं की नाका शेड, तर नाका शेड जे आहे ते नाका शेड बऱ्याच ठिकाणी जी मागणी होती त्या माध्यमातून त्या नाका शेडचं टेंडर झालेलं आहे आणि त्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याचं टेंडर झालं आहे, वर्क ऑर्डर झाल्यानंतर ते नाका शेड उभारण्यात येतील. आणि तिसरा प्रश्न आपण म्हटला आहे की पाळणाघर, तर सेंट्रल गव्हर्नमेंट असेल, महाराष्ट्र सरकार असेल, पाळणाघराबद्दल अशा म्हणजे प्रावधान त्यामध्ये केलेलं आहे. पण पाळणाघराबद्दल हे स्पेसिफिक डिफाईन करण्यासाठी यंत्रणा लागणार आहे की कोणत्या साईटवर तिथे पाळणाघर आवश्यक आहे, आणि त्या दृष्टीने सुद्धा आम्ही एक यंत्रणा लावतोय की जिथे आवश्यकता असेल तिथे पाळणाघर झालं पाहिजे. त्या दृष्टीने एकदा ती यंत्रणा तयार होता बरोबर आम्ही त्याच्यावर सुद्धा कार्यवाही करणार. माननीय अध्यक्ष महोदय, ही खरी योजना सन्मान्य हसन मुश्रीफ साहेब यांनी सुरू केली आणि त्यावेळेला ती फक्त मोठ्या शहरांकरता, कॉर्पोरेशन जे आज ठिकाणी आहेत त्या शहराकरता लागू होती आणि म्हणून ही योजना फक्त परप्रांतीयांच्या फायद्याची अशी ओरड होती. त्याच्यानंतर त्या खात्याचा मंत्री म्हणून काम करण्याची संधी मला मिळाली आणि ही योजना आपण ग्रामीण भागातल्या ग्रामपंचायतीपर्यंत नेऊन पोहोचवली. आता त्या योजनेला पैसे उपलब्ध होण्याचं उत्तम अशा प्रकारचं साधन आहे ते म्हणजे जो आपल्याकडे नगरपालिका, महानगरपालिकेमधून जे बांधकाम होतं त्याच्यामध्ये 1% उपकर घेण्याची त्यावेळेला सोय होती आणि ऑटोमॅटिक पैसे गोळा करण्याची याच्यामध्ये सोय होती. आता वेगवेगळ्या योजना त्याच्यामध्ये चुका ह्या होतच असतात, त्याच्यावर मी काही जास्त भाष्य करत नाही. मध्यान्ह भोजन तुम्ही बंदच करा असा माझा आग्रह राहील. भांडी कुंडी देण्याच्या ऐवजी नवीन काय देता येईल काय ते बघा. पण आता ह्या मंडळाकडं नक्की पैसे किती शिल्लक आहेत, कारण सगळ्यात श्रीमंत मंडळ म्हणून त्या काळामध्ये होतं संभाजीराव निलंगे पाटलांच्याकडे ते खातं होतं. मी कामगारांच्या दृष्टीने त्यांच्याकडे कॉन्टॅक्टमध्ये होतो. तेव्हा माझा एकच पॉइंटेड प्रश्न आहे की ह्या योजनेमध्ये आज पैसे किती शिल्लक आहेत आणि ह्या योजना ग्रामीण भागामध्ये अधिक पोहोचण्याकरता आमच्या सूचना काही घ्याल का.
मंत्री महोदय. या अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारलाय तो खरोखर हा जो उपकर जमा होत असतो हा उपकर मंडळाकडे जमा होतोय आणि स्पेसिफिक आकडा एक मिनिटात देतोय मी. पण याच्या माध्यमातून आपण जे सांगितलं की भांडी कुंडी आणि इतर जे साहित्य आपण देतो त्यामध्ये चेंजेस झाले पाहिजे, तर निश्चित आम्ही त्याच्यामध्ये विचार करतोय आणि खऱ्या अर्थानं कामगारांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्याप्रमाणे त्यांना काही आपल्या सुद्धा सूचना आम्ही घेणार आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण ते बदल करणार आहे. आज मंडळाकडे जवळजवळ 7,700 कोटींच्या ठेवी आहेत. फक्त म्हणजे 7,700 कोटी काही कमी नाही आहे. 7,700 कोटींच्या एफडीज आहेत आणि जो दरवर्षी उपकर जमा होतो त्यामधून त्या योजनांवर तो खर्च होतो आणि जो उरलेला हे असतो उपकर तो मग एफडी मध्ये कन्वर्ट केला जातो दरवर्षी. वडेट्टीवार साहेब एक मिनिट. वडेट्टीवार साहेब त्यांच्या हुद्द्यामध्ये येतो, ते बराच वेळ हात वर करतात. अध्यक्ष महोदय, बांधकाम कामगारांच्या संदर्भामध्ये या सभागृहामध्ये चर्चा सुरू आहे आणि या संदर्भामध्ये आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना दोनच प्रश्न माझे असे आहेत की बांधकाम कामगारांसाठी अनेक ठिकाणी थांबे नाही आहेत. जसे नाका कामगार अतुल भातखळकरजींनी ज्याचा उल्लेख केला, शहरांमध्ये अगदी छोट्या शहरांमध्ये सुद्धा, आणि उदाहरणार्थ लातूरचं जरी उदाहरण द्यायचं म्हटलं तर लातूर शहरामध्ये शिवाजी चौक या परिसरामध्ये हे सगळे कामगार थांबतात सकाळी आणि त्यांना तिथं थांबायची सुद्धा व्यवस्था तिथं नाही आहे. आणि म्हणून मंत्री महोदय, आपल्याला माझी अशी विनंती आहे किंवा प्रश्न आहे की महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यामध्ये जिथं आवश्यकता असेल आणि जिथं कामगारांना थांबायची व्यवस्था नाही आहे तिथं तुम्ही व्यवस्था करणार का आणि ती कशी करणार, हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय माझा असा आहे की कामगारांसाठी रुग्णालयांची सुद्धा एक योजना केंद्र सरकारची आहे. केंद्र कामगार रुग्णालय मुंबई, पुणे, नागपूर या ठिकाणी हे आहेत, पण छोट्या शहरांमध्ये ही व्यवस्था नाही आहे आणि म्हणून छोट्या शहरांसाठी जिथं रुग्णालय नाही त्या कामगारांसाठी शासकीय रुग्णालयांमध्ये काही व्यवस्था आहे का आणि नसल्यास ती तुम्ही कशी करणार, असे दोन अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारले तर नाकाशेडच्या संदर्भात जे लहान शहर आहेत जसं किंवा जिल्हा ठिकाणं असतील, जसं आपण लातूर संदर्भात बोललात तर निश्चित आपण आपला प्रस्ताव द्यावा. आम्ही तपासून जर जागा अवेलेबल असेल तर निश्चित त्यामध्ये निर्णय करू. आणि सोबतच आपण जे रुग्णालयाचा विषय मांडलाय तर यामध्ये ESIC जे आहे ते आपल्या राज्यामध्ये हेल्थ डिपार्टमेंटच्या अंडर कार्यरत आहे, पण ग्रामीण भागातील सगळ्या कामगारांसाठी जे रुग्णालयाचा विषय आहे तर त्यामध्ये आम्ही हा विचार करतोय की आपल्या ग्रामीण भागातील PHC असतील, CHC असतील, उपजिल्हा रुग्णालय असतील, यामध्ये या सर्व सुविधा कामगारांसाठी सेपरेटली उपलब्ध करून देण्यात येतील का याच्यावर आम्ही काम करतो. राम कदम. हा कामगारांच्या हिताच्या दृष्टिकोनातून हा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे आणि कामगार मंत्री जसं सन्माननीय सदस्य अतुल भातखळकरजी म्हणाले की सकारात्मक उत्तर देतात, म्हणून एक महत्वाचा मूलभूत प्रश्न मी त्यांना विचारेन की आज कामगार खात्यामध्ये जे आयुक्त आहेत, डायरेक्ट प्रश्नावर प्रश्नावरच येतो आलो, उपायुक्त आहेत किंवा कामगार खात्याचे मंत्री आहेत, त्यांना खऱ्या अर्थानं काय अधिकार आहे? तो माथाडी बोर्डाचे जे अध्यक्ष आहेत ते निर्णय घेतल्याच्या नंतर त्या निर्णयावर सुनावणी घेण्याचा अधिकार ना उपायुक्ताला आहे, ना आयुक्ताला, ना कामगार मंत्र्याला आहे. अध्यक्ष महोदय, एवढी सगळी खाती आहेत, हे एकमेव खातं असं आहे की माथाडीच्या नावावर ते माथाडी बोर्डाचे 10च्या 10 अध्यक्ष आहेत, त्यांनी भ्रष्टाचाराचा त्या ठिकाणी हैदोस घातलाय. माझं सरकारला, कामगार मंत्र्यांना विनंती आहे की माथाडीच्या संदर्भामध्ये आयुक्तांना अधिकार असले पाहिजेत, उपायुक्तांना अधिकार असले पाहिजेत आणि त्यांनी निर्णय घेतल्याच्या नंतर ती सुनावणी घेण्याचा अधिकार कामगार मंत्र्याला असला पाहिजे. पण या ठिकाणी ते डायरेक्ट न्यायालयात जातात अध्यक्ष महोदय. तर अशा प्रकारचं धोरण, अशा प्रकारचा नियम कामगार मंत्री आणि सरकार करणार का, हा स्पेसिफिक प्रश्न आहे साहेब. बांधकाम कामगाराविषयी स्पेसिफिक प्रश्न कामगार मंत्री अध्यक्ष महोदय कामगार मंत्री आहेत, कामगार खात्याशी संबंध आहे, माथाडीचे कामगार पण कामगारच आहेत.
कोण राहिलंय? चला बोला. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की योगेश सागरजी तुम्हाला बोलायचं आहे ना? बांधकाम त्यांचं कामगारांना आपण योगेश सागर त्यांचं झाल्यावर महोदय, देतोय. त्यांचं झाल्यावर बांधकाम कामगारांना शासन धोरण बनवेल, कामगार आयुक्तांना अधिकार देईल, कामगार मंत्र्यांना अधिकार देईल. काय चुकीचं आहे यात? अध्यक्ष महोदय, आदरणीय रामभाऊ फार पोटतिडकीने विषय मांडतात आहे. माथाडी कायद्याबद्दल बरेचसे धोरणामध्ये बदल करण्याचं सरकार विचाराधीन आहे. आपण त्यामध्ये काम सुद्धा करतोय आणि लवकरच याच्यावर काही ना काही रामभाऊ लवकरच त्यावर काही ना काही निर्णय होणार आहे. आम्ही त्याच्यावर काम करतोय आणि लवकरात लवकर निर्णय होईल. अध्यक्ष महोदय, बांधकाम कामगारांना आपण विविध योजनांद्वारे अनेक लाभ देतो. शासनाद्वारे बांधकाम कामगारांना जी मदत आपण केलेली आहे ते खरंच लाभार्थी कामगार आहेत की नाही याचा शासनाजवळ काही रिपोर्ट आहे का? कारण की माझ्या माहितीनुसार जे कामगार नाहीत अशा लोकांना सुद्धा शासनाचा लाभ मिळालेला आहे आणि ती यादी माहितीच्या अधिकारात मिळालेली आहे. या संदर्भात मंत्री महोदय काही चौकशी करतील का? हा माझा स्पेसिफिक ठीक आहे. उत्तर तपासून कारवाई करू. चला योगेश सागरजी. अध्यक्ष महोदय, या सगळ्या विषयामध्ये आता वेळ कमी आहे. माझी अध्यक्ष महोदय, माननीय कामगार महोदय, मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून एक मागणी आहे की स्थानीय स्तरावरती प्रत्येक जिल्ह्यावरती हे कार्यकारी मंडळ वरती काम करते. अध्यक्ष महोदय, कामगार मंडळ स्थापित केलंय ते त्याचं मॉनिटरिंग, त्याचं चाललेल्या कामाच्या संदर्भामधली पारदर्शिता, लाभार्थींना वंचित लाभ बरोबर मिळत आहेत की नाही हे बघण्यासाठी जे NGO असतात, सरकारी अधिकारी असतात, कामगार प्रतिनिधी आणि स्थानिक आमदार त्यांची एक समिती प्रत्येक जिल्ह्यामध्ये नेमून याचा मॉनिटरिंग अहवाल प्रत्येक 3 महिन्यांनी समितीकडे, कल्याणकारी मंडळाकडे स्थापित करण्याच्या संदर्भात मंत्री महोदय समिती करणार का? होय. चला सत्यजित देशमुख. अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फत मी आपल्या आदरणीय कामगार मंत्र्यांना हे विनंती करतोय की सानुग्रह अनुदानाच्या संदर्भातला सुद्धा विषय आपण मांडला होता, प्रश्नामध्येच होता, त्याच्या बाबतीतलं उत्तर आलेलं नाही. सानुग्रह अनुदानाच्या संदर्भात मागच्या कामगार मंत्र्यांनी घोषणा केली होती, तर त्याचं लवकरात लवकर अंमल करणार आहात का? तो प्रश्न विचाराधीन आहे का? आणि दुसरं, ज्यांनी ज्या कामगारांनी थंब केलेला आहे त्या कामगारांचे असणारे वैयक्तिक लाभाच्या असणाऱ्या ज्या काही बाबी आहेत. प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे. सभागृहाचे सन्मान्य सदस्य श्री नारायण कुचे यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना सभागृहाच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा. काय कोण प्रस्ताव, काय प्रस्ताव सांगा. माननीय अध्यक्ष महोदय, बसा. मी आपल्या अनुमतीने असा प्रस्ताव मांडतो की विधान परिषद सदस्य श्री अबू आझमी यांनी विधानसभा सभागृहाच्या बाह्य प्रतिमेमध्ये प्रसार माध्यमांशी संवाद साधताना औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता अशा स्वरूपाचे भलामण करणारे व छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अत्यंत आक्षेपार्ह, संतापजनक व निंदनीय वक्तव्य केल्याबद्दल समाजातील सर्व स्तरातून व विविध राजकीय पक्षांकडून निषेध करण्यात येत आहे. विधान परिषद सदस्य श्री अबू आझमी यांनी याप्रमाणे अत्यंत बेजबाबदार, आक्षेपार्ह वक्तव्य करून एका विधानसभेच्या सदस्याला न शोभणारे, गर्हणीय व अशोभनीय वर्तन केले आहे. सदर कृत्य विधानमंडळाच्या प्रतिष्ठेत बाधा आणणारे व विधानमंडळासारख्या लोकशाही संस्थेतील सर्वोच्च सभागृहाचा अवमान करणारे आहे. अशा प्रकाराने विधानसभा सदस्य श्री अबू आझमी यांनी अत्यंत गंभीर स्वरूपाचे अशोभनीय वर्तन करून विधानमंडळाची प्रतिष्ठा मलिन केल्यामुळे ही विधानसभा असा ठराव करत आहे की श्री अबू आझमी यांचे सदस्यत्व विद्यमान अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत निलंबित करण्यात यावे.
तसेच सदरहून निलंबन कालावधीत त्यांना मुंबई येथील विधान भवनाच्या प्रतिमेत येण्यास बंदी घालण्यात यावी. मी आता सभागृहापुढे सदर प्रस्ताव मतास टाक. मी या प्रस्तावामध्ये अजून ऍडिशन करण्याची आवश्यकता आहे. सन्माननीय चंद्रकांत दादा, आपण एक सुसंस्कृत मंत्री आहात. विधान परिषदेमध्ये आपण याच संदर्भामधला प्रस्ताव मांडताना हा प्रस्तावाचा तुमचा प्रस्ताव आहे, तुम्ही हीच अधिवेशन संपेपर्यंत का शिक्षा? तुम्ही विधान परिषदेमध्ये एका सदस्यानी जाहीर सभेत 17 फरवरी 2017 विषय मांडला आपल्या या देशाच्या सीमाची सुरक्षा करणाऱ्या सैनिकांबद्दल. तेव्हा तुम्ही काय शिक्षा दिली? तेव्हा त्या ठिकाणी तुम्ही समिती केली आमदारांची, तोपर्यंत सदस्यत्व त्याचं रद्द केलं. सदस्यत्व फक्त रद्द केलं नाही, त्याचा पगार बंद केला, रेल्वे कुपन बंद केले, आमदार निधी बंद केला आणि तुमच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांचं कर्तृत्व, ते देव, आपण त्यांना देव मानत नाही पण देवापेक्षा जास्त मानतो. नथुराम गोडसे बद्दल एकानी चांगले उद्गार काढले म्हणून जेलमध्ये टाकता. अध्यक्ष महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अप्रत्यक्ष अवमान नाही आहे का? औरंग्या, बदमाश, लुच्चा, लफंगा आणि छत्रपती शिवाजी महाराज हा छावा 32 वर्षाचा आमच्यासाठी अभिमान, गर्व. आणि औरंगजेबाचे बाप, औरंगजेबाच्या बापानी काय म्हणलं, जे पत्र लिहिलं जेलमध्ये शहाजहानला टाकलं, त्यांनी सांगितलं गरमीच्या दिवसामध्ये की मला पाणी वाढून द्या. औरंग्या काय म्हणतो, बदमाश, लुच्चा, लफंगा म्हणतो बापाला पाणी नाही, जिंदा रहना है तो रह, मरना है तो मर. हा बापाला असा म्हणणारा बापाला. आणि त्यांनी कवी होते शहाजहान, त्यांनी काय सुंदर कविता लिहिली. ते म्हणतात, ए पिसर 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 म्हणजे मेरे बेटे, हम मुस्लिम है मगर समझ में नहीं आता, इस देश को हम समझ नहीं पाए. अरे तू तो बाप को पानी के लिए तरसा रहा है और ये ऐसा देश है जिस देश की जनता, इस मुल्क के लोग रहने वाले पितृ पक्ष में मरे हुए परदादा को पानी अर्पण करते हैं, और तू कैसा पुत्र है जो जिंदा बाप को पाणी नहीं देता, त्या औरंग्याची भलावण करणारा. आणि कुठं आहे आता छावा चालू आहे. छाव्यामध्ये कवी भूषणचं वाक्य आहे, हाथी घोडे तोप तलवारे फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है. आणि चंद्रकांत दादा, तुम्हाला मी मुद्दाम काही निर्णय देतो, प्रस्तावात सुधारणा करा. अध्यक्ष महाराज, एक तर तुमच्याकडे कागद देतो अध्यक्ष महाराज, हा 18 जुलै 2007 चा आहे. याच मंचावर बसून अध्यक्ष महाराज, तात्कालिक अध्यक्षांनी निर्णय दिलाय की छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रत्यक्ष अवमान हा याला कोणतेही संसदीय आयुध लागणार नाही. शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे देवपुरुष होते आणि म्हणून याला आयुध लागत नाही. आणि माझी विनंती आहे तुम्हाला की अध्यक्ष महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा कोणताही विषय असेल, विरोधी पक्ष असेल की सत्तारूढ असेल, कधीही संसदीय आयुधांचा मर्यादा बांधू नये, कारण 18 जुलै 2007 ला हा आदेश झाला. मी तुम्हाला काही बिहार विधानसभेचा एक हे पाठवतो. फक्त बिहार विधानसभेत एका सदस्यांनी मुख्यमंत्र्यांकडे पाहून पलटू राम म्हटलं, सदस्यत्व रद्द केलं. पलटू राम. इथं तुम्ही औरंग्याचे गुण गाता, औरंग्याचे बिनाफीचे वकील होता, औरंग्या पापी जो हिंदू महिलांवर अत्याचार करायचा. अध्यक्ष महाराज, या देशामध्ये हे कधीच उदात्तीकरण होऊ शकत नाही. चंगेज खान एकाही युद्धामध्ये पराभूत झाला नाही, तो आदर्श नाही आहे. तैमूर रंग 1 लाख मानवी कवट्याचा राजमहल बनवला, तो आदर्श नाही. नादिर शाह चांदणी चौकामध्ये 60,000 हिंदूंची कत्तल केली, तो आमचा आदर्श नाही. आदर्श तर छत्रपती शिवाजी महाराज आहे. अरे कोणत्याही जाती धर्माचा, रंगाचा, वंशाचा, पक्षाचा, वयाचा, उंचीचा, वजनाचा असू द्या, हृदयात शिवबा आहे. आणि औरंग्याची बिना फक्त आमदारकी टिकवण्यासाठी विशिष्ट मतदारांना
आपल्या बाजूनी करण्यासाठी अशा पद्धतीचं वक्तव्य, आणि या वक्तव्याला फक्त या विधानसभा पुरती त्याचं सदस्यत्व रद्द करा, जाऊ द्या सुप्रीम कोर्टात, ठीक आहे, हो द्या सुप्रीम कोर्टामध्ये. अध्यक्ष महाराज, ठीक आहे. पण अध्यक्ष महाराज नाही, या प्रस्तावामध्ये विधान परिषदेमध्ये जे केलं तसं करावं. आमदारांची समिती करावी, तो अहवाल येईपर्यंत निलंबित करा. पाहिजे असेल तर सर्व माहिती देतो, नाही तर शिवाजी महाराजांचा महाराष्ट्राचा शिवभक्त कधीही माफ करणार नाही. ठीक आहे. मागच्या महाविकास आघाडीच्या वेळेला भारतीय जनता जरा एक मिनिट शांत प्लीज, कायद्याच्या बाहेर काहीच करता येत ना. तर त्यावेळेला 12 सदस्य भारतीय जनता पार्टीचे निलंबित झाले. ती सुप्रीम कोर्टापर्यंत केस गेली. त्या सुप्रीम कोर्टाच्या निकालामध्ये एका अधिवेशनापेक्षा जास्त कालावधी निलंबित करता येणार नाही असा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आला. एक मिनिट भाऊ एक मिनिट. आणि त्यामुळे त्यांचं शेवटचं वाक्य जोडता येईल ते म्हणजे काय, तर आता हा निलंबनाचा प्रस्ताव जो कायद्याच्या चौकटीत बसणार आहे तो सर्वानुमते संमत करू आणि एक समिती करू की याच्यामध्ये सस्पेन्शन करता येते का, निवडून आलेल्या एखाद्या सदस्याला आपण निर्णय करा. सन्मान्य मंत्री महोदयांनी जो प्रस्ताव सभागृहासमोर मांडलेला आहे, सन्मान्य मंत्री महोदयांनी सभागृहासमोर जो प्रस्ताव मांडलेला आहे, अहो काय अजून वेगळं काय बोलायचं आहे? त्यांनी घेतलेल्या भूमिकेचा तुम्हाला विरोध करायचा आहे का? बोला. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय दादांनी या ठिकाणी सभागृहामध्ये जो विषय मांडला त्याला सन्माननीय सदस्य सुधीर भाऊंनी या सभेमध्ये वाढ करावी अशा प्रकारची भूमिका मांडली. मला औरंगजेब त्याचं समर्थन कोणीही करू शकत नाही. तो नालायक होता, तो बदमाश होता. त्याची एकूण कारकीर्द जी पाहिली तर या देशातील महाराष्ट्रातील असा माणूस सापडणार नाही जो औरंगजेब हा नाव सुद्धा तुम्हाला दिसणार नाही. जे मुस्लिमांमध्ये सुद्धा औरंगजेब नाव ठेवताना लोक घाबरतात. त्याला कारवाई केली, ती कारवाई वाढवून मिळावी याबद्दल अजिबात आमचं समर्थन आहे. ऐका ना, तुम्ही काय ठेका घेतला काय आमचा? ऐका ना, ज्यावेळेस सुधीर भाऊ बोलत होते त्यावेळेस आम्ही बोलत होतो काय? आता मला सांगा अध्यक्ष महोदय, अबू आझमीनी केलेलं वक्तव्य त्याच्या सजेत वाढ झालीच पाहिजे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणारे महाराष्ट्रात जो कोणी असेल त्याच्यावर कारवाई होणार की नाही? हे कारवाई होईल की नाही? यांनी अपमान केला की नाही? कोराट करावर कारवाई होणार की नाही? सन्मान्य सदस्य कारवाई होणार की नाही? सन्मान्य सदस्य खाली बसा. मान्य मंत्री महोदयांनी जो प्रस्ताव सभागृहासमोर मांडलेला आहे त्याच्यात जे उल्लेख केलेला आहे तेवढंच एक्सपल्शन आपण या अधिवेशनात करू शकतो असा आपला निर्णय आहे. मी आता सभागृहासमोर सदर प्रस्ताव मतास टाकतो. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे. ठराव एकमताने संमत झाला. बसून घ्या. लेंग कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 394 वस्तू व सेवा कर संस्था GSTN
यांचा सन 2023-24चा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. माहिती तंत्रज्ञान मंत्री महोदय, मी आपल्या अनुमतीने राजीव गांधी विज्ञान व तंत्रज्ञान आयोग अधिनियम 2004च्या कलम 18 व 19 राजीव गांधी विज्ञान व तंत्रज्ञान आयोग यांचा सन 2022-23चा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. विधेयक पुरस्थापनार्थ सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 1 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक 2025. महोदय, सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 1 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 1 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता विधेयक 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 1 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. मी आपल्या अनुमतीने 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 1 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक 2025 मांडतो. सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 1 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक 2025 मांडण्यात आले. स्थगन प्रस्तावाच्या सूचनेतील विषय स्थगन प्रस्तावाच्या निकषात बसणारे नाहीत. त्यामुळे सदन प्रस्तावांना आम्ही अनुमती नाकारीत आहे. तुम्ही कितीही प्रयत्न केलात तरी आता सभागृह काय तहकूब केला जाणार नाही. जागेवर बसा, दोघांनी जागेवर बसा. लक्षवेधी सूचना. लक्षवेधी क्रमांक 1. अध्यक्ष महोदय, ज्यांची लक्षवेधी पुकारली, लक्षवेधी क्रमांक 1 बसून घ्या. ज्यांची लक्षवेधी पुकारली जाणार आणि संबंधित सदस्यांनी जर का लक्षवेधीवरती चर्चा घेतली नाही आणि ते सभागृहात उपस्थित असतील तर या अधिवेशनात त्यांची परत लक्षवेधी घेतली जाणार नाही. म्हणून लक्षवेधी क्रमांक 1. चला, लक्षवेधी क्रमांक 1. मंत्री महोदय, दोन नंबर घ्या. ठीक आहे, 1 नंबर आपण नंतर घेऊ. मुख्यमंत्री येत आहेत, आपण 2 नंबर घेऊ आता. लक्षवेधी क्रमांक 2. लक्षवेधी क्रमांक 2. मंत्री कोण आहेत? लक्षवेधी क्रमांक 2. उदय सामंतजी. अध्यक्ष महोदय, कल्याण डोंबिवली उत्तर छापल्याप्रमाणे झालं. बोला मटे साहेब, बोला. अध्यक्ष महोदय, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या शास्त्रीनगर रुग्णालयात एका 26 वर्षीय महिलेला रुग्णालयात प्रसूतीकरता भरती केल्यानंतर डॉक्टरांच्या अध्यक्ष महोदय, डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळं त्या महिलांची प्रसूती सीझरमुळे झाली
आणि ते अत्यंत रक्तस्रावामुळं त्या महिलेचा ज्या रुग्णालयात मृत्यू झाला, त्यांच्या नातेवाईकांनी 40 तास त्या हलगर्जीपणा केलेल्या डॉक्टरांनी, ज्या डॉक्टरांनी हलगर्जीपणा केला त्यांना निलंबित करण्यात यावं याकरता त्यांनी तिथे 40 तास रस्ता रोको केला. मला असं वाटतं की डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळं हा झालेला मृत्यू आणि त्याला न्याय मिळावा, त्या महिलेला न्याय मिळावा या भावनेत माझे 3 स्पेसिफिक प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, संबंधित महिलेचा मृत्यू 13 फेब्रुवारी 2025 रोजी झाला आहे. त्यानंतर घटनेच्या चौकशीसाठी जिल्हा शल्य चिकित्सक ठाणे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे. आज या घटनेत 18 दिवस लोटले तरी या समितीचा अहवाल येण्यास विलंब का लागत आहे? सदर प्रकरणी नेमण्यात आलेल्या समितीकडून चौकशी अहवाल चालू अर्थसंकल्पीय अधिवेशन संपण्यापूर्वी शासन घेणार आहे का आणि त्याची माहिती सभागृहाला देणार आहे का? अध्यक्ष महोदय, सदर समितीच्या चौकशी अहवालात वैद्यकीय अधिकारी दोषी आढळल्यास त्यांच्या विरोधात तातडीने सदोष मनुष्यवधाचा गुन्हा शासन नोंदवणार आहे का? कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत या शासकीय नगर रुग्णालयात डॉक्टरच्या संगनमताने आणि प्रायव्हेट हॉस्पिटलच्या संगनमताने मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. मला असं वाटतं या संदर्भात शासन अशा खाजगी रुग्णालयावर ही कारवाई करणार आहे का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी शास्त्रीनगर रुग्णालयाच्या बाबतीमध्ये जो प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे त्याच्यामध्ये श्रीमती सुवर्णा अविनाश सरोदे यांचं वय 26 होतं आणि 11:24 त्यांना ऍडमिट करण्यात आलं होतं. त्यांच्यावर उपचार सुरू झाले होते आणि सीझर झाल्यानंतर त्यांना इंटरनल ब्लिडिंग झाल्यामुळे पुन्हा एकदा त्यांचं ऑपरेशन करावं लागलं आणि ते ऑपरेशन करत असताना त्यांच्या स्वतःच्या पतीनं लिहून दिलेलं आहे की ते ऑपरेशन करावं आणि म्हणून ते ऑपरेशन करण्यात आलं. ऑपरेशन झाल्यानंतर काही कालावधीनंतर त्यांचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या चौकशीची मागणी झाली. चौकशी करत असताना जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आलेली आहे. या समितीचा अहवाल जो काही येईल त्या पद्धतीने कार्यवाही करण्यात येईल. बोला मते साहेब, बोला. अहवाल हा या अधिवेशनाच्या पूर्वी येणार आहे का आणि त्यावर आपण कुठली कारवाई करणार आहात? अध्यक्ष महोदय, नुसती शल्य चिकित्सक यांच्या नावाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमलेली नाही तर उपायुक्ताच्या अध्यक्षतेखाली देखील समिती नेमलेली आहे. दोन्हीचा अहवाल आल्यानंतर योग्य ती कार्यवाही केली जाईल. ठीक आहे. मला असं वाटतं की या अधिवेशन संपण्यापूर्वी त्यांच्यावर आपण कारवाई करणार आहात का? अध्यक्ष महोदय, मी स्पष्टपणाने या ठिकाणी सांगितलं की जे ऑपरेशन झालेलं होतं ते त्यांच्या पतीच्या सहीनं झालेलं होतं, कन्सल्टने झालेलं होतं. त्याबाबत देखील समिती नेमण्यात आलेली आहे. 2 समित्या नेमण्यात आलेल्या आहेत. दोन्ही समित्यांचा अहवाल आल्यानंतर त्याच्यामध्ये जे काही तरतूद केलेली आहे ती कार्यवाही केली जाईल. ठीक आहे. लक्षवेधी क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, भंडारा जवळ भंडारा जिल्ह्यातील कोका वन्यजीव अभयारण्यामध्ये बफर झोन पासून 1 किलोमीटर असलेल्या कवलेवाडा येथील जंगलात सरपण गोळा करण्यासाठी गेलेल्या नंदा किशोर खंडात या 45 वर्ष महिलेवर वाघाने हल्ला करून ठार मारला. अध्यक्ष महोदय, गेल्या या जंगलामध्ये या 5 दिवसातील दुसरा बळी. अध्यक्ष महोदय, आणि वन्यजीव आणि मानवामध्ये हा संघर्ष आता प्रचंड मोठा होऊन दरवर्षी या वन्यप्राणी भागामध्ये अध्यक्ष महोदय शेकडो लोकांना आपला जीव गमावा लागत आहे. ठीक आहे, शासन त्या संदर्भात काही उपाययोजना करून भरपाई करत आहे अध्यक्ष महोदय, परंतु हे जे वाघीण आहे या नागरिकांनी ज्या कोको वन्यजीव अभयारण्यात सदरची BT-10 या वाघिणीला सोडण्यास विरोध होता तरी पण त्यांना त्या जंगलामध्ये का सोडण्यात आला? अध्यक्ष महोदय, जर विरोध होता, त्या परिसरातील लोकांचा विरोध होता,
तर माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे की या वाघिणीला कोको वन्यजीव सोडण्याचा सल्ला त्यावेळच्या रवीना टंडन यांनी दिला असल्याचे वृत्तपत्रात म्हटलं आहे. याचा खुलासा सुद्धा होण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय. खरं तर ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पामध्ये सुद्धा चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात या हिंस्र प्राण्यांनी खूप लोकांना ठार मारल्याच्या घटना आपण घडलेल्या बघतोय अध्यक्ष महोदय. यामुळे नागरिकांचा उद्रेक होतोय आणि अशा स्थितीमध्ये नागरिकांच्या संरक्षणाच्या दृष्टिकोनातून अनेक सुरक्षा योजना राबवण्यात येतात, मात्र त्याला मंजुरी देताना किंवा राबवताना विलंब होत असून माझे स्पेसिफिक प्रश्न असा अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना ही जी BT-10 नावाची वाघीण गावकऱ्यांचा विरोध असताना सोडल्यामुळे 5 दिवसामध्ये 2 लोकांचा बळी घेतला. या वाघिणीला पुन्हा जेरबंद करून तिथून काढून आपण दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करणार आहात का, पहिला प्रश्न. आणि एकूण वाघाला लागणारा आदिवासी लक्षात घेता, वाघाची संख्या लक्षात घेता, आता वाघांचा होणारा मृत्यू लक्षात घेता, तिथे वाढलेली वाघाची संख्या लक्षात घेऊन अतिरिक्त वाघाचं आपण स्थलांतर करण्यासाठी काही उपाययोजना करणार आहात का, जेणेकरून वाघ हे गावाच्या दिशेनं जंगल सोडून बाहेर येत आहेत आणि शेतकऱ्यांना शेती करणं सुद्धा अत्यंत कठीण झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या सुरक्षेसाठी आपण सोलार कुंपण देतो, ते अत्यंत अपुरं आहे. म्हणून गावाच्या शेजारी जे जंगल व्याप्त गाव आहे, जंगलाच्या शेजारी गाव आहेत, त्या गावांसाठी आपल्याला संरक्षण उभी करण्यासाठी किंवा चॅनल फेन्सिंग करण्यासाठी, चॅनलिंग फेन्सिंग करण्यासाठी काही आपण या संदर्भात ती गावं आयडेंटिफाय करून त्यांचं संरक्षण नागरिकांचं होईल, वाघाच्या हल्ल्यापासून त्याचं संरक्षण करता येईल आणि वाघाला गावाच्या दिशेनं येताना सुद्धा आपल्याला थांबवता येईल. म्हणून माझे 2 प्रश्न स्पेसिफिक आहेत. एक की ही वाघीण लवकरात लवकर जेरबंद करून बाहेर काढणार का, आणि शेतकऱ्यांच्या आणि मानव आणि वन्यजीव प्राण्यामध्ये होत असलेले नुकसान टाळण्यासाठी आपण अतिरिक्त वाघांचं स्थलांतर करण्याची पॉलिसी आणणार आहात का. तिसरा प्रश्न, शेतकऱ्यांच्या शेताचं संरक्षण करण्यासाठी आणि त्यांना शेतीच्या त्यासाठी आपण त्यांना सोलर फेन्सिंगचा निधी मोठ्या प्रमाणात देऊन त्यांना शेतीचं संरक्षण करण्यासाठी मदत करणार आहात का. असे 3 प्रश्न आहेत. पुन्हा 2 प्रश्न आहेत, नंतर मी विचारतो. अध्यक्ष महोदयांनी संधी दिली तर. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य विजयराव वडेट्टीवार यांनी जे प्रश्न विचारलेले आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने नजीकच्या परिसरात BT-10 या वाघिणीचा जो बछडा आहे त्याचं अंदाजे वय 2 वर्ष आहे. त्या बछड्याने 2 घटकांवर हल्ले केले, त्यांना मृत्यू त्यांना मिळाला. त्या बछड्याला युद्ध पातळीवर त्याला पकडून त्याला प्रॉपर ठिकाणी नेण्याचा आदेश ऑलरेडी मी केलेला आहे. आणि वडेट्टीवार साहेबांनी सांगितल्या पद्धतीनं त्या कोर एरिया आणि कोर एरियाच्या बाहेर ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत त्या शेतकऱ्यांना सोलर फेन्सिंगच्या करता निधी देताना शेतकऱ्यांनी काही निधी टाकावा अशा प्रकारची आठ होती. मी सांगितले की शेतकऱ्यांच्याकडे तेवढी आर्थिक स्थिती असतेच नाही आणि म्हणून काय 5-10% त्यांची जी रक्कम तुम्हाला हवी आहे ती तुम्ही मागू नका, धोरणात बदल करा आणि 100% सोलर फेन्सिंग शेतकऱ्यांना त्या ठिकाणी द्या. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी बऱ्याचशा जुन्या पद्धती मोडीत काढल्यामुळे कोर भागामध्ये असलेल्या वाघांना त्यांच्या अधिवासापासून मानवी अधिवासाकडे येण्याची गरज भासलेली. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे पूर्वीच्या कालखंडात जंगलामध्ये अशा प्रकारची फळझाडे असायची की ज्या फळझाडांच्या माध्यमातून हरिण, भेकर, ससे वगैरे ह्या प्राण्यांना, शाकाहारी प्राण्यांना त्या ठिकाणी अन्न मिळायचं आणि ते शाकाहारी प्राणी ह्या हिंसक प्राण्यांची खाद्य बनायचं. आणि म्हणून यावर्षी वन खात्याच्या सर्व नर्सांना सांगितलेले की ज्याच्यामध्ये रायवल आंबे, त्याचबरोबर फणस पण लावा, सीताफळ लावा. नर्सरी आता पूर्वी पानवट्याच्या जवळ
वीज उपलब्ध नव्हती म्हणून त्या ठिकाणी रेंजमध्ये डिव्हिजनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जांभळाची झाडं सुद्धा लावा आणि 2-3 वर्ष सोलरच्या माध्यमातून त्याचं निगराणी करून त्यांना संगोपन करा आणि 3-4 वर्षानंतर मग ते सोलरच्यातून पाणी नाही दिलं तरी चालेल. म्हणून वडट्टीवार साहेबांनी सांगितल्या पद्धतीनं कोर एरियामध्ये त्या ठिकाणी फळझाडं उपलब्ध झाली आणि त्या ठिकाणी जर का हिंसक पशुला जर त्या ठिकाणी त्यांचं खाद्य मिळालं तर ते नागरी वस्तीकडे येणार नाहीत. आणि म्हणून वडट्टीवार साहेबांनी सांगितलेल्या शेतकऱ्यांच्या बाबतीतली सूचना, त्या पर्टिक्युलर त्या बछड्याच्या पकडण्याची सूचना, या दोन्ही अगोदरच दिलेल्या आहेत आणि निगराणी करून त्या गोष्टी सांगितलेल्या पूर्ण होत आहेत की नाही याच्यावर मी लक्ष ठेवून राहील. आता अध्यक्ष महोदय, साधारणपणे 2000च्या सुमारास राज्यामध्ये 101 वाघ होते. आता 2024-25च्या कालावधीत 444 वाघ झालेले आहेत. आता ही मोठ्या प्रमाणामध्ये वाघाची जी संख्या वाढत आहे आणि म्हणून माझ्या मनामध्ये आणि मी अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली की जसं गुजरातमध्ये वंतारा जसं त्या ठिकाणी पशु संग्रहालय केलेलं आहे तशाच प्रकारचे पशु संग्रहालय करण्याकरता विविध उद्योगपतींना परवानगी द्यावी याकरता केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवण्याचं मी सांगितलेलं आहे. आणि तिथून जर परवानगी आली तर राज्य आणि मी माननीय अनंत अंबानींना पण पत्र लिहिलेलं आहे मी की एक वंतारा आमच्या वंतारा नको ते चांदतारा किडीकडे घेऊन आहे पुढे महाराष्ट्रामध्ये, जेणेकरून हे वाघ त्या ठिकाणी आपण त्यांची संख्या कशी कमी होईल ती बघू. सूर्यतारा म्हणून एक प्रश्न असा आहे की वाघाची संख्या वाढली, तुम्ही ट्रान्सलोकेट करणार, स्थानांतर करणार, हे वगैरे ठीक आहे अध्यक्ष महोदय. मुळात जी गावं जंगलाच्या अत्यंत जवळ आहेत, लागून आहेत, त्यावेळेस मला वाटतं माननीय सुधीर भाऊ मंत्री असताना आमचा प्रस्ताव होता की तुम्ही चॅनलिंग फिनिशिंग करा. ते वन्य प्राणी गावात यायला लागले, शेतात यायला लागले वाघ बिबट येऊन आणि हल्ले करायला लागले शेतकऱ्यावर. याच्यापासून खूप मोठी जीवितहानी होत आहे अध्यक्ष महोदय. हा आपला पूर्व विदर्भातला जो जेवढे काही आता व्याघ्र प्रकल्प आहेत त्यामध्ये या घटनामध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे आणि शेती हंगामाच्या वेळेस त्यांना बाहेर पडणं सुद्धा कधी कधी अडचणीचं होतं. गावातील लोकांना असुरक्षता झाली, ते बाहेर शेती करताना त्यांना अडचण होते आहे. अशा वेळेस अशी गावं आयडेंटिफाय करून आपण चॅनलिंग फिनिशिंगचा प्रस्ताव आम्ही दिलेला आहे. त्या ठिकाणी तो प्रस्ताव मान्य करावा. आपल्याकडे विभागाकडे तो प्रस्ताव आहे आणि अशी गावं आयडेंटिफाय केलेली आहेत. जर त्या गावा शेजारी 2 किलोमीटर 3 किलोमीटर जर फेन्सिंग केली तर ते गावात येणार नाही हिंस्र पशु आणि त्याचं संरक्षण होईल. अध्यक्ष महोदय, प्रामुख्यानं श्यामाप्रसाद मुखर्जी योजनेअंतर्गत 200 कोटी रुपये सोलर फेन्सिंगसाठी मान्य झालेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त चैन फेन्सिंगचा प्रस्ताव तुम्ही सांगता त्याविषयी सुद्धा पाठपुरावा केला जाईल. ठीक आहे, त्यांचं होतं. नानाभाऊ. अध्यक्ष महाराज, त्यांचं होतं. अध्यक्ष महोदय, ही सदर जी घटना आहे अध्यक्ष महोदय, ही माझ्या मतदारसंघातली आहे अध्यक्ष महोदय. आणि ही जी घटना घडली अध्यक्ष महोदय माठोरा आणि कवलेवाडा गावामध्ये अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, 2 दिवस अध्यक्ष महोदय, 1.5 दिवस जवळपास अध्यक्ष महोदय त्या परिसरामध्ये हा जो वाघ होता बसला होता अध्यक्ष महोदय, बिबट्या. आणि अध्यक्ष महोदय त्यांनी ह्या परिस्थितीमध्ये इतक्या लोकांनी त्याच्यात जवळ जात होते अध्यक्ष महोदय. आणि ही वारंवार घटना घडते अध्यक्ष. मागच्या वर्षी अध्यक्ष महोदय अशीच कनाडगाव पवनी तालुक्यामध्ये घटना घडली अध्यक्ष महोदय. आणि हे घटना घडत असताना अध्यक्ष महोदय आम्ही अनेकदा विभागाला सूचना देतो की बा हे याच्यावरती पर्याय व्यवस्था करायला पाहिजे अध्यक्ष महोदय. पण अध्यक्ष महोदय अधिकारी सांगतात अध्यक्ष महोदय की जवळपास 150 वाघ आणि 150 बिबट ह्या ब्रह्मपुरी म्हणजे ताडोबा, उमरेडकरणला, पवनीकरणला, कोका, नागझिरा
याच्यामध्ये जवळपास 150 वाघ 150 बिबट आहेत अध्यक्ष महोदय, आणि दिवसेंदिवस हे वाढतच चालत अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, याच्यासाठी आम्ही अनेकदा आंदोलन होतं. मागच्या वर्षी तर असं आंदोलन झालं की अधिकाऱ्यांना सुद्धा मारपीट झाली अध्यक्ष महोदय, तिथं कर्फ्यू लागला अध्यक्ष महोदय. आणि ही ते पवनीची घटना घडल्याबरोबरच आता ही ह्या वर्षी ही माठोरा आणि कवडेवाड्यामध्ये ही घटना घडली अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझी आपल्या मार्फत विनंती आहे अध्यक्ष महोदय, मागच्या वर्षी सुद्धा सुधीर भाऊनी सुद्धा आश्वासन दिलं होतं की याच्यावरती आपण चॅनल फेन्सिंगचा वाल करून देऊ आपण. आणि अध्यक्ष महोदय, असे एक डीपीआर सुद्धा डिपार्टमेंटनी भंडाराच्या डीएफओनी बनवलेला आहे अध्यक्ष महोदय. जवळपास 15 कोटी रुपये लागतात. आता मंत्री महोदय सांगतायत अध्यक्ष महोदय की बा श्यामा मुखर्जी योजनेतून देणार, पण अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, शेतकऱ्यांकडे पैसे नाही आहेत, बऱ्याचशा योजनांची माहिती पडत नाही. आपण मोठ्या मनाने जर आपण विचार करून आज निर्णय घेतला की बाबा ठीक आहे, जो डीपीआर तयार आहे भंडारा पवनीचा जो 30 किलोमीटरच्या जवळच 15 कोटी रुपये लागतात, तर चॅनल फेन्सिंग तुम्ही आज डिक्लेअर करा ना अध्यक्ष महोदय. किती लोक तिथे मरतील अध्यक्ष महोदय. आज तुम्ही जेव्हा वाईल्ड लाईफ तुम्ही घोषणा करता अध्यक्ष महोदय, ते सगळेचे सगळे महाराष्ट्राचे वाईल्ड लाईफ सगळे म्हणजे विदर्भामध्येच आहेत अध्यक्ष महोदय. प्रश्नच आहे अध्यक्ष महोदय, विदर्भामध्ये ऑलरेडी आमच्याकडे देवेंद्र फडणवीस वाघ आहे, अजून किती वाघ तयार करायचे अध्यक्ष महोदय आमच्याकडे. अध्यक्ष महोदय, काही वाघ काही बिबटे तुम्ही उत्तर महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये घेऊन जा किंवा गुजरातला किंवा कुठेतरी पाठवा अध्यक्ष महोदय. आमच्याकडे किती देत आहे अध्यक्ष महोदय. रोज म्हणजे गावामध्ये राहण्याच्या इतकी परिस्थिती गंभीर झाली अध्यक्ष महोदय. आमचे काही पुनर्वसनाचे प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. रोज म्हणजे गावामध्ये राहण्याच्या इतकी परिस्थिती गंभीर झाली अध्यक्ष महोदय. आमचे काही पुनर्वसनाचे प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, वन विभागाचे, ते मार्गी लागत नाही. म्हणजे किती दिवस तुम्ही 25 लाख रुपये देता, मान्य आहे तुमच्या उत्तरमध्ये मंत्री महोदय आहे, पण 25 लाख रुपये देऊन तुम्ही काही लोकांच्या भीती हे नाही करू शकत अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझ्या पहिलं होऊ द्या, ओ आवाळ साहेब होऊ द्या ना. एवढं झाल्यावर देतो. माझा प्रश्न एकच आहे अध्यक्ष महोदय की हा जे 1 मिनिट बोंडेकरजी 1 मिनिट. नाही, आपलं देवेंद्र फडणवीसांवरचं प्रेम आम्ही समजू शकतो मुख्यमंत्री म्हणून, पण त्यांना एका प्राण्याची उपमा देणं हे काही या सभागृहात शोभत नाही. तेव्हा हे शब्द आपण मागे घ्या. प्राणीची मी उपमा देऊ शकत नाही. टायगर आपल्यातला टायगर आहे, तुम्ही मान्य करत नाही की आपल्यातला टायगर आहे म्हणून. अरे उपमुख्यमंत्री पण टायगर आहेत. विदर्भाचं म्हटलं मी, विदर्भाचं म्हटलं ते अध्यक्ष महोदय माझी मंत्री महोदयांना विनंती आहे अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे मंत्री महोदयांना की आपल्या उत्तरमध्ये हा जो चॅनल फेन्सिंगचा जो आहे प्रश्न, हा ताबडतोब मंत्री महोदयांनी फ्लोअरवरती आश्वासन द्यायला पाहिजे. आणि एफडीसीएम च्या मार्फत अध्यक्ष महोदय पूर्ण जंगलामध्ये काय होतंय की ते सागवानाचे जे विकाऊ लाकूड आहेत ते लावले जाते अध्यक्ष महोदय. तर माझी विनंती आहे मंत्री महोदयांना की मगाशी आपण जे फळबागचं सांगितलं ते जास्तीत जास्त फळबाग अवताडे खाली बसून विचारलं ना, तो चॅनल फेन्सिंगचा माझा प्रश्न आहे मंत्री महोदय. आपण 15 कोटीचं तो आज मंजूर करावं आणि एफडीसीएमच्या मार्फत हे जे झाडं लागतात ते जास्तीत जास्त फळभाजीचं लावण्यात म्हणजे जे लावणार का, जे लोक जिथं प्राणी बाहेर गावात येणार नाही. हे माझे 2 प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, विदर्भ हा परिसर 70% वनाचा परिसर आहे. या ठिकाणी वाघांचं मोठ्या प्रमाणामध्ये वावर आहे, निर्मिती आहे. मी मगाशी उत्तर देताना सांगितलं की या वाघांना त्यांची टेरिटरीमध्ये जर जास्त वाघ निर्माण झाले तर त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये संघर्ष होतो. मग जर दुबळा वाघ हा मानवी वस्तीकडे येतो, शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये अनेक संकट निर्माण करतो. आणि म्हणून वाघांच्या अनुषंगानं त्यांना पकडल्यानंतर त्यांचं एखाद सेंटरला त्या ठिकाणी ठेवण्याची व्यवस्था अधिक ठिकाणी करण्याचा प्रयत्न चालू आहे. माननीय सदस्य नरेंद्रजी बोंडेकर यांनी सांगितल्याप्रमाणे चेन लिंक, आता या बाबतीमध्ये तुम्ही 15 कोटी बोलता, मी बाब तपासतो आणि आय एम द पर्सन हु विल टेक क्विक ऍक्शन. तुम्ही पत्र मला द्या, मी त्या ठिकाणी कारवाई करतो. ओके. अध्यक्ष महाराज, हो देतो तुम्हाला. चंद्रपूरला दिल्याशिवाय प्रश्न संपेल का? अध्यक्ष महाराज, हा प्रश्न जो निर्माण झालेला आहे
वन्यप्राणी आणि मानवी संघर्षामुळे हा प्रश्न निर्माण झालेला आहे. वन्यप्राणी कायदा जो आहे अध्यक्ष महाराज, त्या कायद्याची अंमलबजावणी महाराष्ट्र सरकारने अगर प्रॉपर केली अध्यक्ष महाराज, तर मला वाटतं की हा प्रश्न सुटू शकतो. वन्य प्राणी कायदा, कारण की आता हिंस्र प्राण्यांची संख्या मंत्री महोदय जास्त झालेली आहे आणि त्याचप्रमाणे तुम्हीच मगाशी सांगितलं की तृणावर जगणारे हे प्राणी आहेत त्यांची संख्या कमी होत जाते आणि ते सगळे शेताकडे येतात आहे, गावात येतात आहे. आता तर रानडुकरं ही गावातच दिसतात. आता गावठी डुकरं गायब झालीत, आता रानडुकरं गावात आलेली आहे, रोहिया गावात आलेले आहेत आणि हरण गावात आलेले आहेत. आता हे वन्य प्राण्यांची संख्या जास्त झाल्यामुळे, हिंस्र प्राण्यांची संख्या जास्त झाल्यामुळे आणि या तृणावर जगणाऱ्या प्राण्यांची संख्या पण वाढलेली आहे, कमी नाही आहे. तुम्ही मला त्याप्रमाणे कमी झालेली नाही, पण या सगळ्या वन्य प्राण्यांच्या या हिंस्र प्राण्यांच्या याच्यामध्ये हे सगळी गावाकडे आलीत आणि म्हणून ही हिंस्र प्राणी सुद्धा आता गावाकडे यायला लागलेली आहे. ही त्याच्यातली वस्तुस्थिती आहे. आम्ही त्या भागात राहतो, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला वस्तुस्थिती सांगतो. अधिकाऱ्यांनी आपल्याला काय सांगितलं, आपण काय सांगता तो तुमचा विषय आहे. वन्यप्राणी कायदा असा आहे, माझे वनमंत्री बसलेले आहेत, त्यांना कायम वनात टाकलेला आता, पण वनवास झालेला आहे त्यांना अध्यक्ष महाराज. पण मी तुम्हाला सांगतो या ठिकाणी की वन्यप्राणी कायदा असा म्हणतो की तृणावर जगणारा जे प्राणी आहेत त्याची संख्या जास्त झाली असेल तर त्याला शेड्यूलच्या बाहेर काढता येतं. हा आमचा वन्य प्राणी कायद्यामध्ये ते सांगितलेलं आहे. पण महाराष्ट्राने कधीच केंद्राला प्रस्ताव पाठवला नाही. गुजरातमध्ये सुद्धा आपण पाहिलं असेल की गुजरातमध्ये तो कायदा पारित झालेला आहे, पण हरण मारत नाही तिथं, डुकरं मारत नाही तिथं, सिंहांसाठी ते सगळी व्यवस्था केलेली आहे, लोकांनी केलेली आहे. आपणही करू शकतो, पण शेतीचा नुकसानाचा जो प्रश्न आहे तो प्रश्न आपण कधी सोडवू शकत नाही. कारण की तुमचा जो अधिकारी जातो त्याची समजा 5 एकरची नुकसान झाली असेल पिकाची, तर आपला तो 500 रुपये त्याच्या हातात देतो. झालेल्या नुकसानाची भरपाई काढली जात नाही आणि मग त्या वनाच्या काठावर राहणारी लोक जी आहेत त्या लोकांना आपल्या जगण्यासाठी मग जंगलामध्ये प्रवेशच करावा लागत आहे. हे तुमच्या बाजू बसलेले मंत्री त्यांचाही अभ्यास जास्त आहे, त्यांच्याकडे तेच आहे आणि त्यांनी अनेकदा या विधानसभेत ते प्रश्न मांडलेले आहेत. आता राज्यमंत्री तुम्हीच आहात वाटतं ना, नाही आहे का? त्याच्यामुळे आज हा प्रश्न जो आहे खऱ्या अर्थाने निकाली काढायचा असेल तर तुम्हाला जे शेड्यूलमध्ये जी तृणावर जगणारी जी प्राणी आहेत त्याला कसं बाहेर काढता येईल, कारण की नुकसान जे शेतकऱ्यांचं आहे ते कसं वाचवता येईल हे ते तुम्ही किती कंपाऊंड केलं ते तुमच्याजवळ तेवढा पैसा नाही आणि ते करू शकत नाही. कोकामधून आपण जे योजना आहेत आपल्या त्याच्यातून आपण पैसे काढतात, पण खऱ्या अर्थानं ते पैसे अपुरे आहेत. सगळ्या शेतकऱ्यांच्या शेताला बाउंड्री करू शकत नाही, हे तेवढंच सत्य आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की आपल्याला याच्यातला मार्ग काढावा लागेल. हे वनताऱ्यात द्या का चांदताऱ्यात द्या की सूर्यताऱ्यात द्या, कुठं द्यायचे तुम्ही द्या, पण जे काही आता जीव जातात आहेत त्याला सुधीर भाऊ नेहमी सांगायचे की मी आता नुकसानीचं प्रमाण वाढवून दिलेलं आहे. माणसाच्या जीवाला 15-25 लाख रुपये मिळावे, 40 लाख मिळावेत अशा पद्धतीचं, पण माणसाच्या जीवाची किंमत होऊ शकत नाही. म्हणून माझा आपल्याला एक स्पेसिफिक प्रश्न या ठिकाणी मंत्री महोदय असा आहे, आपण संवेदनशील मंत्री आहात, आपण समित्या जाहीर करणार नाहीत, ते समिती जाहीर करायचे आपण नाही करणार, पण मी आपल्याला सांगतो की याच्यातला हा प्रश्न काढायचा असेल तर आपण सगळ्या आमदारांची, हे वनाच्या भागात राहणाऱ्या सगळ्या आमदारांची एक मीटिंग लावा, तुमचे अधिकारी बोलवा आणि त्या अधिकाऱ्यांना बोलवून त्या ठिकाणी एक निर्णय घ्या आणि हा कायमस्वरूपी या महाराष्ट्रामध्ये, कारण की हे मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे, शेतकऱ्यांच्या शेत्या उद्ध्वस्त केल्या जातात आहेत, शेतकरी आत्महत्या करते आहे आणि म्हणून हे सगळे प्रश्न आखरी शेतकऱ्यांशी निगडीत आणि वनाच्या काठावर राहणाऱ्या लोकांसोबत आहे आणि हा महाराष्ट्रासाठी एक मोठा जटिल प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यासाठी सगळ्या कायद्याची तपासणी करून अधिकारी काय म्हणतात, माझी आता हो या खुर्चीला मी उद्या रिटायर होणार आहोत, त्याच्यामुळे सगळं टाइमपास चाललेला आहे. म्हणजे एखाद्या मोठ्या माणसाला जंगलातल्या परवानग्या लागत असेल तर त्याला तातडी मिळतात, पण शेतकऱ्यांच्या शेताचं पाणी तिकडे न्यायचं असेल तर त्याला परवानगी मिळत नाही, त्याला वन कायदे आडवे येतात. हे आपल्याला सत्यता माहिती आहे. त्यामुळे एक आमदारांच्या मीटिंग लावून तुमच्या अधिकाऱ्यांना बोलवा. हे तुमच्या बाजूला बसलेले आशिष जयस्वाल जे आहेत त्यांना तर प्रश्न घ्या, खूप वेळ झाला, त्यांना तुम्ही एक बोलवा आणि या कायद्याचं एकदा निष्कारण, नाही तर या निर्दोष लोकांचा जीव हा सातत्यानं जात राहील. हे तुम्हाला कोणालाही नाकारता येत नाही आणि लोक आणि मग अधिकारी
याच्यामध्ये माहिती आहे आपल्याला आमच्या एसपीला धक्काबुक्की झाली त्या नाना ठिकाणी. प्रश्न घ्या नाना भाऊ. त्याच्यामुळे माझा प्रश्न आहे अध्यक्ष महाराज, मी पोटतिडकीन हा प्रश्न मांडतोय कारण की रोज आम्हाला याच्या समोर जावं लागतंय. शेतकऱ्यांच्या शेतातलं पीक जेव्हा उद्ध्वस्त होतं अध्यक्ष महाराज, मी शेतकरी आहे त्याच्यामुळे मला जाणीव आहे. त्यामुळे या सगळ्या प्रश्नाचं निकाली निघणं आणि हे सभागृहात आम्ही त्याच्यासाठीच आलो अध्यक्ष महाराज, इथं गोंधळ घालायला आलो नाही अध्यक्ष महाराज. मी फार या प्रश्नाबद्दलचं मी जाणीवपूर्वक आपल्याला सांगतो अध्यक्ष महाराज, लगेच आपल्या दालनात लावा. आम्ही वस्तुस्थिती मांडतो अध्यक्ष महाराज, हे कारण की उत्तर जे आलेलं आहे हे थातुरमुतूर आहे अध्यक्ष महाराज, याला आम्ही उपासना करू. ठीक आहे, अनेक सदस्यांना या विषयात मला वाटतं आपापली भूमिका मांडायची आहे. तर मंत्री महोदय, आपण या विषयातली एक बैठक, सर्व सदस्य ज्यांना या विषयावरती आपलं मत मांडायचं असेल, माझ्या दालनात आपण बैठक घेऊ. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य नानाभाऊ पटोले यांनी अतिशय गांभीर्याने पोटतिडकीने या चर्चेमध्ये सहभाग घेतलेला आहे असं मला तरी जाणवतं. मूल जागा तेवढीच जागा वाढणार नाही, प्राण्यांची संख्या वाढणार आहे, माणसाची संख्या वाढणार आहे. आणि या अशा परिस्थितीमध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे कोर एरियामध्ये प्राणी राहावेत, प्राणी बाहेर येऊन हिंस्र प्राणी, आणि त्याकरता त्यांचं खाद्य असलेले शाकाहारी जे प्राणी आहेत ते कोर एरियामध्ये उपलब्ध व्हायला पाहिजे. आणि शाकाहारी तिथे वाढण्याकरता विविध प्रकारच्या फळांची निर्मिती करणारे झाडं त्या ठिकाणी या पद्धतीनं प्रत्येक रेंजमध्ये डिव्हिजनमध्ये तशा सूचना दिलेल्या आहेत आणि 2-4 वर्षामध्ये अशा प्रकारची झाडं लागली जातील. अध्यक्ष महोदय, आपण सुचवल्याप्रमाणे एकूणच मगाशी कमिटी तयार करणार अशा प्रकारचा शब्द दिला होता लक्षवेधीलाच. त्या अनुषंगानं सन्माननीय सदस्य समीर कुनावारजी, सन्माननीय सदस्य संजय कुटेजी, सन्माननीय सदस्य आशिष जयस्वालजी, सन्माननीय सदस्य अशोक उईकेजी, सन्माननीय सदस्य कृष्णा गजबेजी, श्रीमती प्रतिभा धानोरकरजी, सन्माननीय सदस्य मदन येरावारजी, अर्थात काही मंत्री झाले त्यांच्याऐवजी अन्य हे काय अंतिम यादी नाही, या यादीमध्ये आपण अधिक वाढ पण करू शकतो. आणि अध्यक्ष महोदय, आपण दिवस सुचवा, त्या दिवशी सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना घेऊन ज्या ज्या सन्माननीय सदस्यांना या विषयावर आपली मतं मांडायची आहेत त्या लोकांना आपण बोलवा, त्या ठिकाणी आपण हा प्रश्न. ठीक आहे. आज महोदय, धन्यवाद, आपण मला बोलायची वेळ दिली. खरोखर मी मंत्री महोदयांचं कौतुक करतो की त्यांनी अभ्यास करून आज सगळी उत्तरं दिली आणि त्यांचं एक पकड दिसतं या खात्यावर. महत्वाची, हो जरा थांबा, धीर धरा, धीर धरा, कौतुक करतोय, धीर धरा, बरं वाटून घ्या. पोटदुखी नको, बोला बोला, पोटदुखी जाऊ दे ना, मंत्रीने बनवलं. अध्यक्ष महोदय, ह्याच्यात एक महत्वाचं आहे, खरोखर आपल्या देशाचं कौतुक केलं पाहिजे की 1411 साधारणपणे 10-15 वर्षापूर्वी ते आज 3000 वाघांपर्यंत आपण पोहोचलो. आणि जसं मंत्री महोदय सांगतात की सगळे काही कोर एरियात राहणार नाही, ह्याच्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट राहणार आहे ती मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट रेझोल्युशन. आणि म्हणून जिथे जिथे आपल्याला वाटतं की नुसतं राजकारणी नाही, नुसतं लोकप्रतिनिधी नाही, त्याच्या पुढे जाऊन एक्सपर्टची कमिटी, जसं आपला वाईल्ड लाईफ बोर्ड असतो तसं एक्सपर्टची कमिटी आपण बनवली पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने ह्या एक्सपर्ट्समधून, ह्या एक्सपर्टच्या माध्यमातून आपण चांगलं काय राज्यासाठी करू शकतो त्याचा विचार केला पाहिजे. राजस्थान असेल, मध्य प्रदेश असेल, तिथे पर्यटनाच्या माध्यमातून जंगलांनी अनेक पैसे, अनेक चांगले रेव्हेन्यू आपल्या राज्यासाठी कमवलेले आहेत, तेच वाघाच्या माध्यमातून कमवलेले आहेत. ते मंत्री महोदय आपण करू शकता या राज्यासाठी. मी खरोखर आपलं कौतुक करताना आपल्याला विनंती करेन की मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट कमिटी ही एक झाली पाहिजे, रेझोल्युशन कमिटी, आणि ह्याच्या माध्यमातून पर्यटन कसं वाढू शकेल त्याच्यावर आपण फोकस केलं पाहिजे. दुसरं म्हणजे एकच विनंती करेन, आपण जो एक उल्लेख केला हिंसक प्राणी, मला वाटतं मांसाहार आणि शाकाहारमध्ये हिंसक कोणी नसतं, मुंगी पण चावते. तर मी आपल्याला विनंती करेन की मांसाहारी आणि शाकाहारी याच्यात हिंसक कोणी नसतं, ती लॉ ऑफ नेचर आहे, ते आपण तसंच पाळू शकतो. धन्यवाद. ठीक आहे. नाही आता बस बघा, एक मिनिट बसून घ्या. अहो बसून, अहो संपूर्ण जगात बिबटे आणि वाघ, जरा बसा. बरं ऐका, ऐकून तर घ्या. ठीक आहे. आज वाघांचा आणि बिबट्यांचा दिवस दिसतोय, कारण 4 नंबरची लक्षवेधी पण बिबट्यांच्या हल्ल्यासंदर्भातली आहे. तर सगळे वाघ आणि बिबटे प्रेमी आणि मनुष्यप्रेमी आमदारांसाठी बैठक
मी शुक्रवारी माझ्या दालनात लावीन. चला पुढे. लक्षवेधी क्रमांक 6. ठीक आहे, एक घोषणा आहे. थांबा जरा. घोषणा. महाराष्ट्र विधानसभेच्या सर्व सन्माननीय सदस्यांना कळविण्यात येत आहे की अधिवेशन कालावधीत विधान भवनाच्या प्रांगणात होणाऱ्या गर्दीवर नियंत्रण आणण्यासाठी उपाययोजना करण्याबाबत माननीय मंत्री व माननीय सदस्य यांच्याकडून होत असलेली मागणी, विधान भवनातील सुरक्षिततेबाबत पोलीस नियंत्रणांकडून माननीय पीठासीन अधिकाऱ्यांकडे वेळोवेळी प्राप्त झालेल्या सूचना आणि माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय मंत्री व माननीय सदस्य यांची सुरक्षितता तसेच विधान भवनातील व्यवस्थांवर येणारा अतिरिक्त ताण या सर्व बाबींचा विचार करून विधान भवनातील गर्दीवर नियंत्रण आणण्यासाठी यापुढे विधान भवन परिसरात खासगी अभ्यंगतांना अत्यंत अपवादात्मक परिस्थितीत प्रवेशाच्या निकडीची पडताळणी करून माननीय पीठासीन अधिकाऱ्यांच्या परवानगीने प्रवेश देण्यात येईल. कृपया सर्व सदस्यांनी सहकार्य करावे आणि वारंवार पासेससाठी अर्ज करू नये. लक्षवेधी क्रमांक 5. आता मी तुम्हाला सांगितलं लक्षवेधी क्रमांक 3 आणि लक्षवेधी क्रमांक 4 ही वाघ आणि बिबट्यांसंदर्भातली आहे. विषय एकच आहे, होणारे हल्ले. त्या संदर्भातली आपण बैठक माझ्या दालनात शुक्रवारी दुपारी 3 वाजता लावणार आहोत. सांगा. अध्यक्ष महाराज, मंत्री महोदय जेव्हा इकडे येतात विधान भवनामध्ये त्यांचं सिक्युरिटी गार्ड पण इकडे येतात. आता त्यांना इकडे काय गरज आहे? त्यांना पण थांबवा अध्यक्ष महाराज. त्याच्यामध्ये एक सन्मान्य नानाभाऊ, मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण कुठचाही वेपनधारी गार्ड विधान भवनाच्या गेटच्या आतमध्ये यायला देत नाही. मग तो अध्यक्षांचा असो अथवा मंत्र्यांचा असो अथवा विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्यांचा असो, वेपनधारक गार्डला आपण विधान भवनाच्या आवारात यायला देत नाही. अध्यक्ष महोदय, आज आझाद मैदानमध्ये गिरणी कामगार उपोषणाला बसलेल्या शेकडो गिरणी कामगार आलेले आहेत. अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती आहे ही मुंबई महाराष्ट्रातला मिळवण्याकरता जो संघर्ष झाला त्यात गिरणी कामगारांचा फार मोठा वाटा होता, गिरणी कामगारांचा फार मोठं श्रेय होतं. हे गिरणी कामगार आज घरांपासून वंचित आहेत आणि त्यांना घरं मिळावी, मुंबईत घरं मिळावी या मागणीकरता शेकडो गिरणी कामगार आज आझाद मैदानामध्ये आहेत. त्याचबरोबर पनवेलला जी त्यांना घरं दिलेली आहेत त्याच्यामध्ये प्रचंड अडचणी आहेत, त्रुटी आहेत, असुविधा आहेत. या सगळ्या मागण्या आपल्या समोर मांडण्याकरता म्हणून गिरणी कामगार तिथे वाट पाहतात. आपल्याला विनंती आहे की सरकारला सूचना द्यावी की ह्याची दखल घ्यावी व त्या शिष्टमंडळाला आपण बोलून शासनाने दिलेल्या माहितीची दखल घेऊन उचित उपाययोजना करावी. चला, लक्षवेधी क्रमांक 5. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 5. काय प्रभू साहेब, तुम्ही जागेवर जाऊन बोला ना, जागेवर बसून बोला, जागेवर जा तुम्ही, पण जागेवर जाऊन. काय छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, हे राज्यातील विविध सरकारी महाविद्यालय व रुग्णालयामध्ये भेसळयुक्त औषधाचा पुरवठा याबाबतची लक्षवेधी आहे. अध्यक्ष महोदय, या उत्तरामध्ये माननीय मंत्री महोदयांनी ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्यामध्ये खऱ्या अर्थाने दोषी कोण आहे त्यावर नेमकं सरकार काय कारवाई करणार आहे? शासनाने 8 शासकीय रुग्णालयातून औषधाचे नमुने 2022 डिसेंबर 2023 या कालावधीत विश्लेषण करण्याकरता पाठवले होते. चाचणी अंती अहवालामध्ये औषधामुळे मूळ घटक अस्तित्वात नसल्याने सदर औषध बनावट असल्याचे अहवालात सादर केले गेले. परंतु
सदरू भेसळ औषधाचा पुरवठा केल्याची घटना 24-25 या कालावधी असताना शासनाने प्रयोगशाळेतील 22-23 या 2 वर्षापूर्वी अहवाल सादर करण्याची सर्वसाधारण कारणे काय होती हे माननीय मंत्री महोदयांनी या उत्तरात सांगितलेलं नाही. सद्यस्थितीनुसार सापडलेले औषध व गोळ्या विश्लेषित करणं शासनाने काय कारवाई केली आहे याचा खुलासा या ठिकाणी नाहीये. अध्यक्ष महोदय, ही सप्लाय करणारी कंपनी जी आहे ती मेरिस्टिल फॉर्म्युलेशन उत्तराखंड ही अस्तित्वातच नाहीये. मग कंपनी अस्तित्वात नसेल तर हा प्रस्ताव शासनासमोर कोणी आणला, कोणी याचा पाठपुरावा केला आणि या प्रस्तावाला मंजुरी कोणी दिली, हे जे कोण दोषी असतील मंत्र्यासहित अधिकाऱ्यासहित त्यांच्यावरती कारवाई काय करणार आहे शासन याची माहिती या लक्षवेधीद्वारे येणं आवश्यक आहे. सन्माननीय प्रभू सरांनी जो काही प्रश्न विचारला, काय हे जे काही दोषी आहेत त्यांच्यावर सर्वांवर गुन्हे दाखल केले आणि आपण जे काही सांगितलं 8 जिल्हा रुग्णालयांमध्ये त्याची तपासणी केली तर बऱ्याचशा बाबी ह्या आरोग्य केंद्र स्तरावरच औषध खरेदी वगैरे केली जाते. त्याच्यामुळं हा विषय तसा आपल्या विभागाकडे येत नव्हता, परंतु आपली प्रचलित पद्धतीप्रमाणे तपासणी मोहीम चालू असताना त्या ठिकाणी हे बोगस औषधांचा प्रकार निदर्शनास आला आणि त्याच्यात आपण जे काही सांगितलं ते खरं आहे की ती उत्तराखंडची जी काही कंपनी आहे ती अस्तित्वातच नाही, परंतु त्याचा सखोल त्याच्या तपास केला असता एक विजय शैलेंद्र चौधरी हे मीरा रोड ठाण्याचे एक उत्पादक आहेत. तसं दुसरे मिहिर त्रिवेदी संचालक भिवंडी ठाणे ह्या लोकांकडून ती औषधं घेतली गेली होती. ती परस्पर रुग्णालयांनी घेतलेली होती. त्यामुळे ह्या दोघांवर गुन्हे दाखल केलेले आहेत. अटक झालेले जे काय आहेत ती एक सराईत जी काही टोळी होती त्यांचा तपास लागल्यानंतर त्याच्यात आता आपण जे सांगितलं ते उत्तराखंडचे अमित धीमान राव उत्तराखंड सदर इसम हा उत्तराखंड जेलमध्ये आहे. त्याचप्रमाणे रतन तनेजा रॉबिन तनेजा उत्तर प्रदेशचा आहे, तोही उत्तराखंड जेलमध्ये आहे. कबीर जेनेरिक हाऊस मीरा रोड ठाणे नागपूर सेंट्रल जेलमध्ये आहे. ऍक्टिव्हिटीज बायोटेक भिवंडी ठाणे जिल्ह्याच्या जेलमध्ये ते आहेत. त्यांचं उत्तर उद्या. अध्यक्ष महोदय आता त्यांचं उद्या देतो ना. अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे. अध्यक्ष महोदयांची लक्षवेधी आपण घेतल्यात. 3 नंबरची लक्षवेधी वाघाची आहे, 4 नंबरची बिबट्याची आहे. साहेब बिबट, एक मिनिट, आपण काय म्हणताय की आम्ही जालनामध्ये सगळ्यांची दोघांची एकत्र बैठक घेऊ. साहेब, बिबट आणि वाघामध्ये एवढा जमीन असण्याचा फरक आहे. वाघ हा जंगलात आणि बिबट हा मानवी वस्तीमध्ये आहे. शिवाय बिबट हा रेकॉर्ड आणणं फार गरजेचं आहे. त्याचं कारण असं सांगतो अध्यक्ष महोदय, 4 नंबरची लक्षवेधी अशी आहे, बिबट हा मांजर प्रजातीतला प्राणी आहे. मांजर शेड्यूल नंबर 1 मध्ये टाकलाय. केवढी मोठी चूक आहे शासनाची, केवढी मोठी चूक आहे केंद्र शासनाची. साहेब, ही अतिशय धोकादायक आहे, अतिशय गंभीर परिस्थिती आहे. माझी विनंती की 4 नंबरची वर आपल्याला काही विचारायचं आहे का? 4 नंबरची लक्षवेधी एवढी चालवावी. 4 नंबरची लक्षवेधी रेकॉर्डवर चालवावी आणि मग आपण जालन्यामध्ये बोलवा, माझी विनंती राहील. अध्यक्षांनी या संबंधामध्ये ऑलरेडी सांगितलेलं आहे जालनामध्ये बैठक घेण्यासंबंधी. आता लक्षवेधी 5 चालू आहे. अतुल भातकर.
अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांनी उत्तर देताना सांगितलं की एका फर्जी कंपनीकडून त्यांच्या एजंटच्या माध्यमातून ही औषधं खरेदी केली गेली. ज्यांनी औषधं विकली त्यांच्यावर आपण कारवाई केलीत. ही औषधं खरेदी कोणी केली? ते अधिकारी कुठे आहेत ज्यांनी या फर्जी कंपन्यांकडनं औषधं खरेदी केली? कंपन्यांची शहानिशा न करता त्या ठिकाणी ज्यांनी प्रस्ताव तयार केले, ज्या अधिकाऱ्यांनी या खरेदीची ऑर्डर दिली, त्यांच्यावर कारवाई केली का? केली नसेल तर करणार का? आणि का नाही केली हे तर आहेच महत्वाचं. आणि त्यामुळे त्याची माहिती द्या. क्रमांक 1. आणि आरोग्यमंत्री पण सदनामध्ये आहेत म्हणून मी अजून एक प्रश्न विचारतो की या सर्व औषधांच्या खरेदी करता राज्य स्तरावर एक एकीकृत महामंडळ स्थापन करण्याची कल्पना 2014 ते 2019 काळात सुद्धा मांडली गेली होती. मला वाटतं आपणही त्या संदर्भात काही भाष्य आता गेल्या महिन्याभरात केलंय. तर तसा काही सरकारचा विचार आहे का, असा माझा दुसरा प्रश्न आहे. अधिकाऱ्यांच्या ऍक्शनच्या संदर्भात जे काही सांगितलं त्याच्यावरची कार्यवाही आपल्या सूचनेप्रमाणे त्या ठिकाणी करू. परंतु हा विषय जो तसं खरेदी ही संबंधित शासकीय रुग्णालयांनी केलेली आहे. त्याच्यामुळे त्या ज्यांनी ती खरेदी केली असेल त्यांच्यावर ऍक्शन घेण्याचं काम आरोग्य विभागाचं राहील. तीस टक्के औषध खरेदीचा जो काय अधिकार आहे तो स्थानिक रुग्णालयांना दिलेला आहे. आणि ते रुग्णालय सदर औषध खरेदी हा विषय तसा या विभागाचा येतच नाही. औषध खरेदी फक्त औषध बोगस आहे एवढं तपासून देण्याचं काम या आपल्या विभागाने केलेलं आहे. त्यांचं उत्तर होऊ द्या त्यांचं, त्याच्यानंतर तुम्हाला देतो. सुनील प्रभू. अध्यक्ष महोदय, माझे उत्तरावर हरकत अशी आहे की ज्यांनी ही औषधं खरेदी केल्याचा प्रस्ताव आणला आणि जी कंपनी अस्तित्वात नाही त्या कंपनीकडे औषधं घेतली. बरं, लॅबोरेटरी टेस्टिंग मध्ये ती पावडर निघाली, औषधाचा एक पण औषध नव्हता. असं जे औषध लोकांना खायला घातलं त्या अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करायला पाहिजे. माननीय मंत्री महोदय त्या पाठीशी खरेदी हा विषय तसा ह्या विभागाचा एफडीएचा येतच नाही. खरेदीचा विषय फक्त औषध शोधून देणं, त्याच्यात काय आहे हा विषय शोधून आरोग्य विभागाला देणं, आरोग्य विभागाने त्याच्यावर कार्यवाही केली पाहिजे. एफडीएने फक्त शोध करून द्यायचा आहे औषधात कोणते कंटेन आहेत किंवा कोणते कंटेन नाहीत, अशा पद्धतीचं काम तिथवर केलेलं आहे. सन्माननीय सुधीर भाऊ. अध्यक्ष महाराज, खरं तर किती गंभीर मुद्दा आहे. खरं तर सन्माननीय मंत्री महोदयांना रूल्स ऑफ बिझनेस माहीत असेल. तुमच्या विभागाने या संदर्भामध्ये जर कारवाई केली तर तुमच्या विभागाने आरोग्य विभाग उत्तर देताना ब्रीफिंग मध्ये घेऊन निलंबित करण्याचा अधिकार आहेच. तो आरोग्य विभागाचा अधिकार आहे. आणि आरोग्य विभाग सुस्त झोपगा आहे, निद्रा लागली असं म्हणण्याचं काय कारण? माझे स्पेसिफिक तीन प्रश्न आहे अध्यक्ष महाराज. माझे स्पेसिफिक 3 प्रश्न आहे. एक तर प्रभू साहेबांनी हा प्रश्न विचारला, आता तर या प्रभूंनी विचारलाय, असंच चालू राहिलं तर वरचाही प्रभू विचारले. अध्यक्ष महाराज, पहिला मुद्दा की मंत्री महोदय असं म्हणाले
त्यामध्ये अजून त्याचा विस्तार केला पाहिजे. ते म्हणाले की आम्ही फक्त 8 ठिकाणी औषधी तपासली, आमच्या मनात आलं म्हणून. त्यांच्या विभागाला असं वाटलं की 8 ठिकाणी औषधी तपासावी. तर पहिला मुद्दा की यापुढे या पद्धतीचे सॅम्पल प्रत्येक दवाखान्यात तपासले जातील का. नंबर दोन ती कंपनी जी काही उत्तराखंड मध्ये आहे ती भूतानी निर्माण केली असावी कंपनी लॉ मध्ये, आणि म्हणून तो सापडत नाही. मग दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर की जे तुम्ही त्यांच्याकडूनही देता येईल, बाकी आश्वासन समितीत आम्ही पाहू, तुम्ही हा विचार करू नका त्या खात्याचा आहे या खात्याचा, उत्तर तुम्ही देऊन टाका, बाकी मग आम्ही त्याचं कसं करायचं ते पाहतो. करतोय. दुसरा मुद्दा अध्यक्ष महाराज, सरकार औषधी खरेदी आमचं राज्य पुरोगामी आहे का? आमच्या राज्याच्या कंपन्या नाही आहे का उत्तराखंडची कंपनी? इकडे विश्वगौरव मोदीजी सांगताय की वोकल फॉर लोकल आणि त्यांच्या नावाने निवडून यायचं आणि त्यांच्या तत्वाला जंग खायला लावायची. म्हणून आज आरोग्य विभागाने घोषणा करावी की वोकल फॉर लोकल, जी औषधीच मिळत नाही, म्हणजे महाराष्ट्रात मिळत नाही ती उत्तराखंडमध्ये मिळते, म्हणजे महाराष्ट्र पहिल्या नंबरचा प्रगत नाही आहे याचा अर्थ. हे आपण मान्य करतोय. तिसरा मुद्दा अध्यक्ष महाराज, या संदर्भामध्ये तुम्ही म्हणालात की 14/12/2024 गुन्हा नोंदवला, अटक केली आहे. आता अटक केली यांना शिक्षा या कायद्याने किती होते, आणि शिक्षा कमी असेल तर या कायद्याची शिक्षा अशा गोळ्या जेलमध्ये टाकून त्यांना रोज 10 गोळ्या खाऊन घालायच्या अशी शिक्षा कायद्यात देता येईल का? माननीय मंत्री महोदय आंबेडकरजी. खरं तर हा विषय ज्या पद्धतीने इकडे आला, माझी थोडंसं त्यातलं ब्रीफिंग कमी आहे, परंतु मी एवढंच सांगेन की ज्या वेळेला मंत्री म्हणून मी काम करायला सुरुवात केली त्याच दरम्यान पेपरमध्ये किंवा इतर सगळीकडे सुद्धा बोगस औषधांबद्दल खूप गंभीर अशा तक्रारी आल्या. या तक्रारीनंतर सार्वजनिक आरोग्य विभागानं सगळ्या राज्यातल्या सर्व अशा पद्धतीच्या औषधांची तपासणी केली. त्या तपासणीमध्ये जे दोषी आढळले त्यांच्यावरती सक्तीनं कारवाई, गुन्हे दाखल करणं हे अपेक्षित आहे. आता त्याच्यामध्ये 2 दुरुस्त्या अजून करणं गरजेचं आहे की ह्या सगळ्या औषधांची खरेदी करणाऱ्या कंपन्या नाही तर कंपन्यांबरोबर जे लोक त्यांना ऑर्डर्स देत आहेत ते सुद्धा खूप गंभीर आहे. कारण सार्वजनिक आरोग्याशी आणि प्रत्येक माणसाच्या जीवनाशी खेळण्याचा गंभीर प्रकार असल्यामुळं याच्यावरती अत्यंत कडक कारवाई, मग ते वैद्यकीय शिक्षण विभागाचा असेल, सार्वजनिक आरोग्य विभागाचा असेल, महानगरपालिकेचा असेल, जे विभाग असतील त्या सगळ्यांच्या वरती सक्तीनं कारवाई करण्याबद्दलचे आदेश आम्ही देतोय. 2 मिनिटं तर आलेलं आहे ना त्यांचं, अजून होऊ द्या. किती दिवसात करणार? या प्रश्नाच्या अनुषंगानं जे दोषी असतील त्यांच्यावरती अत्यंत कडक कारवाई जी करण्यासाठी जे करते. अधिवेशन संपण्यापूर्वी कारवाई करण्यात येईल. चला, किती दिवसात करणार हे मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की अधिवेशन संपण्यापूर्वी कारवाई केली जाईल. आरोग्य विभागाने आणि त्याच्यामुळे संबंधानं असल्यामुळं एक बैठक आम्ही आरोग्य विभाग आणि आम्ही एक बैठक लावतो आणि त्याच्यात कशा पद्धतीनं त्यांना शासन करता येईल, निलंबित करता येईल किंवा काय करता येईल त्या संदर्भातल्या आम्ही दोघं बैठक लावून आणि त्याच्यावर निर्णय घेऊ. चला पुढची. मंत्री महोदयांनी सांगितलंय, त्यांनी सांगितलेलं आहे काय नाना बोला. अध्यक्ष महाराज, माणसाच्या जीवाशी खेळतात अध्यक्ष महाराज. माननीय सुधीर मुनगंटीवार साहेबांनी ज्या पद्धतीने भूमिका मांडली, उत्तराखंडची कंपनी आहे ते पत्ता नाही तिचं काय आहे, ड्रायव्हरच्या नावाने कंपन्या उघडल्या अध्यक्ष महाराज. मुद्दा आम्हाला सरकारवर नाही अध्यक्ष महाराज, कंपन्या कोण आहेत, हे जो कोण अधिकारी होते त्याला हे सगळं ऑर्डर देणारे अधिकारी अध्यक्ष महाराज, हे सगळ्या गोष्टी आहे आणि इथं माणसं मरतात आहेत.
मानवी जीवनाशी खेळतात आहेत, महाराष्ट्राच्या जनतेशी खेळतात आहेत. आणि अध्यक्ष महाराज, मंत्री महोदय काय ज्या अधिकाऱ्यांनी ज्यांनी हे शिफारस केली होती त्यांच्या कारवाई काय करत नाही, तोच एक प्रश्न आहे. आणि त्याला काही मिटिंग घ्यायची गरज नाही आहे, उत्तर द्यायला आलात. सामूहिक जबाबदारी आपली आहे. आपण त्या अधिकाऱ्यांना आज निलंबित करणार आहे का हा प्रश्न आहे, आणि मग चौकशी लावा तुमची काय. आम्ही सन्माननीय नानाजी, प्रश्नच तो आहे का? अर्धे प्रश्न त्यांचे अर्धे आमचे, त्यापेक्षा अधिवेशन संपण्याच्या आत बैठक घेऊन त्याच्यावरचा निर्णय केला जाईल. या पुढची लक्षवेधी. चला पुढची लक्षवेधी घ्या. लक्षवेधी 6 पुढची लक्षवेधी घ्या ना. हरकतीचा मुद्दा नाही पुढची आता लक्षवेधी घ्या. 5व्या वेळा हरकतीचा त्यांनी मुद्दा. सांगितलेलं आहे की अधिवेशन पूर्ण होण्याच्या असं नाही आतमध्ये होतं, अध्यक्ष कारवाई महाराज. करतो. मग त्याच्या पुढची घेऊ का आता? लक्षवेधी क्रमांक 6. लक्षवेधी क्रमांक 6. हो त्यांनी उत्तर दिलेलं आहे. क्रमांक 6. आता पुढची लक्षवेधी पुकारलेली आहे. लक्षवेधी घ्या ना पुढची. अध्यक्ष महाराज, नाही त्यांचीच आहे ना. आपली लक्षवेधी आहे पुढची. मी लक्षवेधी पुकारली. हा छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महाराज, 21व्या त्यांनी शतकामध्ये सांगितलं होतं. आता पुढे गेली. 21व्या लक्षवेधी पुढची आलेली आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या युगात अजूनही काही उद्योगपती फक्त नफा कमवणे अर्जुनाचं एक लक्ष्य असायचं, आणि काही उद्योगपतींचं फक्त एक लक्ष्य आहे नफा कमवणे. या धारीवाल इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेडचा मालक राहतो कलकत्त्यात, प्रदूषण करतो चंद्रपूरमध्ये. आपल्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी हे मान्य केलं. सुधीर भाऊ एक मिनिट बसा तर खरं पहिले. नाना बोला. पॉइंट ऑफ ऑर्डर काय? माननीय सुधीर मुनगंटीवार साहेब, सदस्य सभागृहात, माझी सन्माननीय सदस्यांना विनंती आहे की आपण बसा. आता पॉइंट ऑफ ऑर्डर दिलेला आहे अध्यक्ष नाना. महाराज, तुम्ही बसल्याशिवाय कसं होणार? अहो पुढे गेलेला आहे, मागे आलेले आहे. तुम्ही बसून घ्यायला पाहिजे. माझी विनंती आहे. माननीय आपण खाली बसा. नानांची पॉइंट ऑफ ऑर्डर आहे, त्यांना बोलू द्या. सन्माननीय सदस्य सुधीर मुनगंटीवार साहेबांनी बिझनेस रूल सांगितला. सर अध्यक्ष महाराज, मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलं की आम्ही बसून निर्णय घेऊ, बघा अध्यक्ष महाराज, ही लक्षवेधी राखून ठेवा. साधा आहे, साधा आहे अध्यक्ष महाराज. आमची तुमच्याकडून अपेक्षा अध्यक्ष महाराज तेच आहे. लोकांचं अध्यक्ष महाराज, त्यांनी काय बसावं, तिकडे काय करावं करावं. बिझनेस रूल अगर या सभागृहामध्ये बिझनेस रूल प्रमाणे कारवाई होत नसेल अध्यक्ष महाराज, राखून ठेवा अध्यक्ष महाराज. काय उत्तर देतात? निवड आम्ही बसू असं नाही. कमिटीच्या संदर्भात जी सूचना केली त्याच्यात आपल्यासारखे काही ज्येष्ठ कारण इतकी एक उत्तर आणि निवड प्रश्न. ऐका ना साहेब, या FDA सारखं. एक मिनिट. अहो त्यांचं उत्तर तर ऐका ना, काय म्हणतायत ते तर ऐका. माझी ऐका ना तुम्ही. ऐकायला तयार नाही. ऐका तर खरी. हो, हे पहा, दोन्ही मंत्र्यांची उत्तरं तर ऐका तुम्ही. आता मी बोलल्यानंतर ऐका. एक मिनिट प्लीज. एक मिनिट. अहो एक मिनिट ऐकून तर घ्याल. हा म्हणजे आता पुन्हा प्रश्न उपस्थित होतील, त्याच्यापेक्षा तरी मी सांगतो, हा 22-23चा इश्यू आहे, बरोबर आहे. पण अजूनही आता मीच सांगितली आकडेवारी, 8 ठिकाणी तपासण्या केल्या. तसंच 7-7.5 हजाराच्या आसपास तपासण्या केलेल्या आहेत. पण रिपोर्ट यायला आज तिथलं मनुष्यबळ, तिथली असलेली यंत्रणा जर बघितली तर याच्या आधी हाफकिन किंवा FDA आपण चालवलेला आहे. अक्षरशः
50% जास्त स्टाफ नाही. एक मिनिट आणि ऐका ना तुम्ही. म्हणून माझं मत आहे का एक कमिटी करू. इतकं महत्वाचं डिपार्टमेंट आहे, त्याला कमिटी करून आणि त्याच्यावरच्या लॅबचा विषय असेल किंवा मनुष्यबळाचा विषय असेल, त्या संदर्भातली त्या कमिटीत बसून त्याचा सिरियसपणा शासनासमोर आणून आणि भरती प्रक्रिया वगैरे करण्याच्या बाबतीत निर्णय घेऊ. माननीय आरोग्य मंत्री. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, आता यांचं घ्या. अध्यक्ष महोदय, सन्माननीय अन्न आणि औषध प्रशासन मंत्र्यांनी याबद्दलच्या ज्या काही गोष्टी सांगितल्या या दोन्ही खात्याशी जरी संबंधित असल्या तरी सभागृहाची भावना जी आहे ती सगळ्या जनमानसाची भावना आहे. त्यामुळं हे जरी खरं असलं तरी मेडिकल एज्युकेशन आहे, एफडीए आहे आणि सार्वजनिक आरोग्य आहे, तिघांच्या सुद्धा तिन्ही विभागाशी संबंधित असलं तरी सुद्धा जे दोषी आढळतात त्यांच्यावरती कारवाई करणं हे अत्यंत आवश्यक आहे. दुसरा मुद्दा आपल्या सगळ्यांचा होता की या सगळ्यांबरोबर ऐकून घ्या ना. अहो त्यांचं उत्तर तर ऐकून घ्या. तुम्ही आधीच राखून ठेवा असं का. आपल्याला विनंती आहे, या विषयामध्ये दोषी आढळणाऱ्या कंपन्यांबरोबर ज्यांनी ऑर्डर दिली त्या अधिकाऱ्यांची जबाबदारी सुद्धा तितकीच आहे. त्यामुळं ज्या लोकांनी ऑर्डर दिली त्या अधिकाऱ्यांची जबाबदारी तितकीच असल्यामुळं त्यांच्यावरती कारवाई करणं अपेक्षित आहे. त्यामुळं या दोघांच्या वरती अधिवेशन संपण्यापूर्वी कारवाई करण्यात येईल. चला, स्पष्ट उत्तर आलेलं आहे. आता पुढे गेलेलं आहे. पुढची लक्ष सुधीर भाऊ 6 नंबर. पुन्हा करू. अध्यक्ष महाराज, उत्तर दिलेलं आहे त्यांनी. माझी विनंती आहे आपण आता बसा. आपण ऑलरेडी पुढे जाऊन आपण परत उत्तर घेतलेलं आहे. सुधीर भाऊ घ्या पुढचं. बरं का. सन्माननीय मंत्री महोदय सांगितलं ना आता त्यांनी कमिटी करायचं सांगितलं. त्यांनी अधिवेशन संपेपर्यंत निलंबित करू असं सांगितलं. मला वाटतं कमिटीमध्ये आपण बोललं पाहिजे. कमिटी करायला सांगितलं आहे त्यांनी. अध्यक्ष महाराज, फक्त कमिटी आज घोषित करा. जे अध्यक्ष मान्य मंत्री महोदयांनी सांगितले ती कमिटी तरी आज घोषित करा, कारण याच्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. बघा, मंत्री महोदयांनी आपल्याला जे उत्तर पाहिजे होतं कारवाईच्या संबंधी पण सांगितलं आणि कमिटी देखील घोषित करण्याचं त्यांनी मान्य केलं आणि त्याच्यामुळे पुढची लक्षवेधी घ्या. सुधीर भाऊ, अध्यक्ष महाराज, पुढची घ्या. अध्यक्ष महाराज, यापूर्वीही धारीवाल इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीत अपघातामध्ये कामगार दगावल्याच्या घटना घडल्या. उत्तरामध्ये माननीय मंत्री महोदयांनी मान्य केलं आहे की औद्योगिक सुरक्षा व आरोग्य संचालनालयाच्या अधिकाऱ्यामार्फत चौकशी करण्यात आली. तेव्हा या ठिकाणी ज्या सुरक्षाच्या संदर्भामध्ये खबरदारी घ्यायला हव्या त्या घेतल्या गेल्याने तुम्ही मान्य केलं की पुली व कन्व्हेअर बेल्टला योग्य सुरक्षा गार्ड न लावल्यामुळे या संदर्भातला अपघात झाला. आपण उत्तरात म्हणाले की त्यांनी पैसे दिले नाही. आम्ही आंदोलन करून घेतलं, अन्यथा ते तर 10 लाख रुपये सुद्धा द्यायला तयार नव्हते. आमच्या भारतीय मजदूर संघाच्या सदस्यांनी आंदोलन केलं आणि तेव्हा पैसे दिले. माझे 3 प्रश्न यातून अध्यक्ष महाराज की अशा घटना घडू नये. सध्या कामगार विभागाचे अधिकारी तिथं नव्हते, पण आपल्याला मनापासून धन्यवाद. आपण एक कार्यक्षम मंत्री आहात.
फोन केला आणि दुसऱ्या दिवशी आपण कामगार अधिकारी दिला. ही कार्यक्षमता आपल्याला नावाप्रमाणे आकाशा एवढी उंची करायची, आकाशापर्यंत पोहोचवायची. आणि म्हणून माझी मागणी आहे, इथं जास्त वेळ न बोलता हा जो हलगर्जीपणा आहे, एकदा अधिवेशन संपल्यानंतर सर्वच उद्योगाच्या कामगार सुरक्षेचा आढावा घेण्यासाठी अधिवेशन संपल्यावर पण आपला जो दिवस असेल आमच्याशी चर्चा करूया, अन्यथा मग आम्ही बाहेर असू आणि आकाश इकडे असं होता कामा नये. आणि म्हणून विनंती आहे की एक दिवस तुम्ही या, सर्व उद्योगांचा आढावा घ्या, कामगार विभागाचा आढावा घ्या आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अपुरे कायदे असेल तर ते योग्य पद्धतीने त्या कायद्यातही दुरुस्ती करावे आणि अशा पद्धतीच्या घटना पुन्हा होऊ नये याची खबरदारी घेण्याच्या दृष्टीने एक उत्तम उपाययोजना करण्यासाठी आपण अधिवेशनानंतर चंद्रपूरमध्ये आमच्या सोबत तारीख निश्चित करून दौरा करणार का? अध्यक्ष महोदय, आदरणीय सुधीर भाऊंनी जो प्रश्न विचारलाय, ही घटना चंद्रपूरमध्ये घडली. यामध्ये जे कामगार होते त्यांचा मृत्यू झाला आणि त्यामध्ये जेव्हा निरीक्षण करण्यात आलं तेव्हा असं लक्षात आलं की त्या पुली आणि जो कन्व्हेअर बेल्ट होता तिथे गार्ड नसल्यामुळे हा अपघाती मृत्यू झालाय. आणि त्यानंतर जसं भाऊंनी सांगितलं की तिथे जे त्याला अनुदान द्यायला पाहिजे होतं ते देत असताना कंपनी मॅनेजमेंट मागे पुढे करत होती, आंदोलन झालं. त्यामुळे एक्स ग्रेशिया मानवतेच्या दृष्टिकोनातून त्याला पैसे देण्यात आले. त्यानंतर कामगार विभागातर्फे वर्कमन कॉम्पेन्सेशन ऍक्टच्या अंतर्गत जो लाभ त्याला मिळायला पाहिजे त्या दृष्टीने आपण आदेश निर्गमित केले आहेत. सोबतच मालक आणि कामगार यांच्या माध्यमातून जो इन्शुरन्स असतो तो इन्शुरन्स सुद्धा त्याला मिळाला पाहिजे या दृष्टीने सुद्धा आपण तिथे आदेश निर्गमित केले आहेत. आणि आपण जे म्हटलंय तो ही बाब खरी आहे सुधीर भाऊ की कामगार विभागाला पाहिजे त्या प्रमाणात या कायद्यामध्ये अधिकार नाहीत आणि त्यामुळे बऱ्याचदा या फॅक्टरीजमध्ये अशा प्रकारचे अपघात होतात. अपघात झाल्यानंतर कामगार विभागाला तिथे जाऊन इन्स्पेक्शन करायला लागते, त्याचं ऑडिट करायला लागते, इन्स्पेक्शन नंतर आलेले रिपोर्ट द्यायला लागतात. पण त्यानंतर जास्तीत जास्त खटला दाखल करणे याच्या उपर कामगार विभागाच्या हाती काही नसते. आज नागपूर विभागात आपण पाहिलं असेल एक्सप्लोजिव्हच्या ज्या घटना घडल्या त्यामध्ये पेसो त्याची जबाबदारी घेत नाही आणि कलेक्टरकडे हे लोक रजिस्ट्रेशन करतात आणि सांगतात की आम्ही फटाके तयार करतोय त्यामुळे आम्ही तुमच्या अंडर येत नाही. त्यामुळे त्यांच्यावर काहीतरी ऍक्शन घेण्यात आली पाहिजे या दृष्टीने आम्ही विधी व न्याय विभागाकडे विचारणा केली आहे आणि त्या माध्यमातून त्यात काय काय सुधारणा करण्यात येतील या दृष्टीने आम्ही काम करतोय. आणि आपण जे सांगितलंय की चंद्रपूरला एक विस्तृत आढावा या सर्व उद्योगांचा झाला पाहिजे तर निश्चित आपल्याशी चर्चा करून अधिवेशन संपताबरोबर आपण याचा एक विस्तृत आढावा चंद्रपूरला घेऊ आणि आपल्या सोयीनुसार तो आढावा करू. लक्षवेधीवर आहे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य मंत्री महोदयांनी आपल्या उत्तरामध्ये सांगितलं की कारखाना अधिनियम 1948चा कलम 21 अंतर्गत त्या कंपनीने भंग केला असं कबूल केलेलं आहे. सन्मान्य मंत्री महोदयाला माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण संबंधित कंपनीने जर कायद्याचा भंग केला असेल तर त्याच्यावर आपण कोणती कारवाई करणार याचं एक उत्तर द्यावं. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी जो कर्णधार अशोक शेडके आहे याचा संशयास्पद मृत्यू झाला. मला या ठिकाणी शंका आहे अध्यक्ष महोदय की तो 2013 पासून त्या ठिकाणी कार्यरत होता. जर त्या ठिकाणी सेफ्टी गार्ड जर त्या ठिकाणी जर लावलं असतं तर त्या व्यक्तीचा मृत्यू झाला नसता. यासाठी सर्वस्वी कंपनी दोषी आहे. आणि एवढंच नव्हे तर त्या ठिकाणी परप्रांतीय लोकांची दबंगिरी चालते. त्या ठिकाणी अकुशल आणि कुशल कारागीर हे जवळपास 1 लाखापेक्षाही जास्त त्या ठिकाणी काम करतात. आणि त्या ठिकाणी बंगाली नावाचा जो बंगाली डायरेक्टर आहे तो त्याची अशी दबंगिरी चालते की त्या ठिकाणच्या कामगारावर तो धमकी देणे, जीवे मारण्याची धमकी देणे, त्याचा पगार कापणे अशा वेगवेगळ्या प्रकारचे तो कार्य त्या ठिकाणी करतो. माझी माननीय मंत्री महोदयाला या ठिकाणी विनंती आहे की त्या डायरेक्टरला आपण त्या कंपनीमधून काढणार आहे का? तिसरा प्रश्न आहे की या ठिकाणी माननीय मंत्री महोदयांनी उत्तर दिलं की मृत्यू कामगाराच्या पत्नीला नोकरी देणार.
माझा तिसरा हा प्रश्न आहे की आपण त्या मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या पत्नीला नोकरी देणार का, सभागृहाला सांगावं. धन्यवाद. महोदय, सन्मान्य सदस्य तोडसाम साहेबांनी जे विचारलंय त्यामध्ये 21(1) जी कलम आहे त्या अंतर्गत फेन्सिंग ऑफ मशिनरी या अंतर्गत तिथे दोष आढळलेला आहे. खरं पाहिलं तर त्या कन्व्हेअर बेल्ट आणि पुलीच्या वर गार्ड नव्हतं, पण त्याला त्याच्या जवळ जाऊ नये म्हणून तिथे जाळी लावलेली होती, पण तरी हा अपघात घडला आणि ती फेन्सिंग नव्हती, गार्ड नव्हतं म्हणून त्यांच्यावर आपण खटला दाखल केलेला आहे. आणि सोबतच या माध्यमातून आपण जे म्हटलं की तिथे दमंगिरी चालते, काही म्हणजे माल प्रॅक्टिस चालत असतील तर निश्चित अशा कंत्राटदाराची चौकशी करण्याच्या मी तात्काळ सूचना देतो. परंतु आपण जे म्हटलं की त्याला कामावून कमी करावं, तो अधिकार माझा नाही आहे, पण त्याची तात्काळ चौकशी करून जर तो दोषी आढळत असेल तर निश्चित त्यावर कारवाई आम्ही करू. अध्यक्ष महोदय, मी प्रश्न त्या मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या पत्नीला नोकरी देणार का हा एक विषय घेतला आणि दुसरा एक प्रश्न घेतला होता. पहिला प्रश्न घेतला होता आपण कोणती कारवाई करणार. कारखाना अधिनियमन 1948 अंतर्गत त्यांनी त्या कंपनीने भंग केला, त्या कायद्यामध्ये अशी तरतूद आहे अध्यक्ष महोदय, एक मिनिट, त्या कायद्यामध्ये तरतूद आहे की एखाद्या कंपनीमध्ये एखादी कामगार जर मृत्यू पावला असेल आणि तो संशयास्पद असेल आणि हेतुस्पर्धेत मरण पावला असेल तर त्या कंपनीवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होतो. ते आपण करणार का. आणि अध्यक्ष महोदय, त्याला धरून एक प्रश्न, आपण चौकशी करणार, चौकशी नंतर जो काही अहवाल होईल तो पटलावर ठेवणार का सभागृहामध्ये. आदरणीय अध्यक्ष महोदय, सदस्यांनी जे विचारलंय त्यामध्ये ते जे सांगतात आहे की त्याच्या मृत व्यक्तीच्या पत्नीस कंपनीने म्हणजे नोकरी द्यावी, तर कंपनीने हे मान्य केलं आहे आणि त्यांच्या मृत व्यक्तीच्या पत्नीस नोकरी त्यामध्ये ते देणार आहेत. पण अजूनही त्यांच्या वारसदारांनी त्यांचा कन्सेंट अजून कळवला नाही, कंपनीकडनं त्यांना देण्याबद्दल सांगितले आहे. सोबतच दुसरा प्रश्न काय विचारला तुम्ही. मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणार का. मनुष्यवधाच्या बाबतीमध्ये फॅक्टरीज ऍक्ट मध्ये मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचे आपल्याला अधिकार नाही आहेत. आपण अशी कोणची घटना झाल्यानंतर आपण कोर्टामध्ये तो खटला दाखल करत असतो. बऱ्याच प्रकरणांमध्ये त्या प्रकरणांचं गांभीर्य पाहून पोलीस विभागाने सुमोटो मनुष्यवधाचे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि बऱ्याच प्रकरणांमध्ये पोलीस विभाग कामगार विभागाला पत्रव्यवहार करतात की आपण यामध्ये फिर्यादी बनावं आणि मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यासाठी फिर्याद द्यावी. पण यामध्ये प्रश्न तोच येतोय की ऍक्ट मध्ये जर आम्हाला तो हे नाही आहे तरी आम्ही सुमोटो गांभीर्य पाहून 1-2 ठिकाणी आम्ही केली आहे, पण पुन्हा ती अडचणी येते की तुम्ही त्यामध्ये काय म्हणून ही फिर्याद दिली. म्हणून आम्ही विधी व न्याय विभागाला त्याबद्दल मार्गदर्शन मागवलं आहे. मार्गदर्शन आल्यानंतर त्यानुसार आम्ही यापुढे यामध्ये कार्यवाही करू. बोला, देतो त्यांना त्यांचा उद्या देतो. बोला. महाराज, हे कायदे मंडळ आहे अध्यक्ष महाराज, आणि माननीय मंत्री महोदयाने जे उत्तर दिलं ते सुधीर भाऊलाही हजम झालं की नाही मला माहिती नाही, पण हे कायदे मंडळ आहे. या कायदे मंडळामध्ये आपल्याला अधिकार नाही असं म्हणता येणार नाही. आम्ही कायदा आणू आणि त्या पद्धतीचं करू. कामगाराचं रक्षण करणं हे आपलं दायित्व जातं. तर मला तुम्ही न्याय विधी विभागाला तुम्ही काय मागितलं वगैरे नाही, आणा ना कॅबिनेटला कायदा आणि त्या पद्धतीचा कायदा करा कामगारांच्या बाजूचा. आदरणीय नाना भाऊंना मी तेच सांगतोय की कायदा आणण्यासाठीच आम्ही विधी व न्याय विभागाकडे मार्गदर्शन मागितलं आहे. कारण आपल्याला माहिती आहे की बऱ्याच प्रमाणात जेव्हा अपघात होतात तेव्हा पोलीस तिथे इंटरव्ह्यू करत नाही आणि कामगार विभागाला ते अधिकार नाही. त्यामुळेच याच्यामध्ये हे अधिकार कामगार विभागामार्फत आम्ही हे जितक्या लवकरात लवकर आम्हाला मार्गदर्शन येईल तितक्या लवकरात लवकर आम्ही हा कायदा आणू. अध्यक्ष महोदय, पाहिजे तुम्हाला.
हा बोला बोला. अध्यक्ष महोदय, नाशिक जिल्ह्यामध्ये कंपनीमध्ये काम करणारे कर्मचारी 100 मुलं त्यांनी 15 वर्ष काम केलं आणि त्यांना अचानक 1 वर्षापूर्वी काढून टाकलं. त्या मुलांनी उपोषण केलं, आमरण उपोषण केलं त्या ठिकाणी. परंतु ते मुलं न घेता त्यांनी बाहेरचे म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरचे मुलं घेतले आणि कामावरती 100 मुलं घेतले. परंतु त्या संदर्भात वारंवार या ठिकाणी मंत्री महोदयांना, उद्योग मंत्री असेल, रोजगार मंत्री असेल, या ठिकाणी प्रधान सचिवांना मिटिंग लावून आदेश देऊनही सुद्धा अजून ते मुलं घेतले नाही. ते मुलं जर घेतले असेल ते कंपनी काही कारवाई कराल का? आणि ते मुलं जर घेण्यासाठी काही आपल्याकडून सहकार्य होईल का? अध्यक्ष महोदय, याचा खुलासा हो. कंपनी इलेक्ट्रिक लुची कंपनी. अध्यक्ष महोदय, आता तसं पाहिलं तर स्कोपच्या बाहेरचा प्रश्न आहे, पण निश्चित तपासून आम्ही कारवाई करू. सन्मान्य सदस्य जोरगेवारजी. अध्यक्ष महाराज धन्यवाद. या ठिकाणी जो प्रश्न उपस्थित झालेला आहे, धारीवाल इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीमध्ये कर्णधर शेळके या अतिशय तरुण मुलाचा त्या ठिकाणी कंपनीच्या चुकीमुळे दुर्दैवी मृत्यू झालेला, अपघात झालेला. अध्यक्ष महाराज, चंद्रपूर जिल्हा औद्योगिक जिल्हा आहे. महाराष्ट्राची सर्वाधिक वीज उत्पादन करणारा जिल्हा आमचा आहे. स्टील प्लांट आमच्याकडे आहे, सिमेंट प्लांट आमच्याकडे आहे, पेपर प्लांट आमच्याकडे आहे. हे सगळं करत असताना मात्र या ठिकाणी ज्या कामगारांच्या भरोश्यावर हे सगळे उत्पादन होतात त्यांच्या सुरक्षेचा मात्र या ठिकाणी विशेष काळजी घेतल्या जात नाही. आणि यातल्या महत्वाची गोष्ट ही आहे की चंद्रपूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कंत्राटी कामगार आहे. हे जे कंत्राटी कामगार आहे यांच्या सुरक्षेविषयीचं काहीच नसते, कारण की त्यांच्या नोकरीची सिक्युरिटी नसते. जेव्हा केव्हा यांनी आपल्या सुरक्षेचे विषय घेतले की ती कंपनी म्हणतात इसको निकाल दो, इसको निकाल देंगे, आणि त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये एक असुरक्षिततेची भावना असते आणि त्या आपल्या सेफ्टीविषयी, आपल्या सुरक्षेविषयी जास्त काही ते बोलू शकत नाही. म्हणून आता सन्माननीय मंत्री महोदय चांगले उत्तर देत आहेत. आमच्या विदर्भातले आहेत, आमच्यातलेच एक आहे, आमच्या सहकार्यापैकी एक आहे. माझी त्यांना स्पेसिफिक विनंती एवढी असणार आहे की आता मान्य सदस्यांनी एक मागणी केली, त्या मागणीला अनुसरून त्यांनी चंद्रपूरमध्ये बैठक घेण्याचे सुद्धा या ठिकाणी मान्य केलेलं आहे. माझी विनंती एक एवढी या निमित्तानं असणार आहे की एक केवळ धारीवाल कंपनीचा सुरक्षा ऑडिट न करता संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये असलेल्या सगळ्या कंपन्यांचं सुरक्षेविषयीचं ऑडिट करावं आणि त्या ऑडिटचा रिपोर्ट चंद्रपूरच्या सर्व सदस्यांच्या समोर ठेवावा. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे एवढा जिल्हा असताना त्या ठिकाणी एक पूर्ण वेळ कामगार आयुक्त मंत्री महोदय देणार आहात का, ही सुद्धा मला या ठिकाणी मला विचारायचं. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, आदरणीय सदस्य जोरगेवारांनी जे मागणी केली आहे तर निश्चित आम्ही तिथे कायमस्वरूपी अधिकारी देतोय. त्यांना तात्काळ तो अधिकारी मिळेल. आणि असं जर कोणत्या फॅक्टरीमध्ये नियमांचं भंग होत असेल तर आपण मला स्पेसिफिक त्यांची नावं द्यावे, आपण तात्काळ त्यांचे ऑडिट करून घेऊ. आणि चंद्रपूर जिल्ह्याची आपली जी इच्छा आहे, पण आपल्याला सांगू इच्छितो की महाराष्ट्रातील सर्व फॅक्टरीजचे आपण CIS प्रणालीद्वारे इन्स्पेक्शन करत असतो. बाह्य जे लेखापरीक्षक असतात त्यांच्या मार्फतही ऑडिट करत असतो. त्यामुळे आपल्याला जे स्पेसिफिक वाटतात आहे आपण नावं द्यावे, निश्चित त्यांचं ऑडिट आम्ही करू. अध्यक्ष महोदय, लवकर घ्या. एक आणि दोन. अध्यक्ष महोदय, दोघांनाच फक्त आता. अध्यक्ष महोदय, आजचीच आपला घटना आहे भंडारा जिल्ह्यातील आपला तुमसर तालुक्यामध्ये मॅग्रीजची खदान आहे. त्या ठिकाणी आपला 3 कामगार आज दबल्या गेले आणि त्याच्यात दोघांचा मृत्यू झाला. तर या कंपन्यांच्या ऑडिट झाल्या पाहिजे, त्यांना आपला मोबदला मिळाला पाहिजे, त्यांना नोकरी मिळाली. जी दुर्घटना झाली आहे ती भरून निघू शकत नाही. परंतु या सर्व गोष्टी वारंवार आमच्या जिल्ह्यात साहेब अशा घटना घडत आहेत. तर आजची ताजी घटना आहे, याच्यावर आपला मंत्री महोदय साहेब काय म्हणतात सांगा. महोदय, तात्काळ तिथे अधिकाऱ्यांना पाठवून आम्ही याची नोंद घेतो आणि निश्चित आपण जी अपेक्षित कारवाई महोदय, आज खरं तर म्हणजे कामगार विभागाच्या महत्वाची लक्षवेधी या ठिकाणी उपस्थित केली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये स्पेसिफिक मी आवर्जून या ठिकाणी उल्लेख करतो की मोठ्या प्रमाणामध्ये इंडस्ट्री उभी राहते. अनेक राज्यातले परराज्यातले परप्रांतीय कामगार या ठिकाणी येतात, मोलमजुरी करतात. मग त्या कंपनीच्या आतमध्ये इन हाऊस कंपनीमध्ये टेम्पररी कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करतात, काही लेबर वर्क म्हणून कंपनीच्या बाहेर काही वेगळ्या छोट्या मोठ्या उद्योगामध्ये काम करतात. परंतु कुठला अपघात झाला तर तो कामगार कुठला आहे, तो मयत कशामुळे झाला किंवा कसला अपघात झाला
याची देखील नोंद काही ठिकाणी होत नाही. एखादा कामगार मयत झाला तर त्याला ॲम्ब्युलन्समध्ये भरायचा आणि त्याच्या गावाला पाठवून द्यायचा. ह्या देखील घटना आपल्याला पाहायला मिळतात. मगाशी आपण जो उल्लेख केला याबाबत आम्ही वित्त आणि विधी विभागाकडून आम्ही माहिती घेतोय. एक चांगल्या पद्धतीने कायदा करताना यामध्ये आवर्जून परप्रांतीय असतील, राज्यातले असतील, ह्याच्यात एक चांगला धोरणात्मक निर्णय झाला पाहिजे, कायदा आला पाहिजे. दुसरा विषय की एखादी कंपनी बंद होते आणि दुसरी कंपनी पुन्हा त्या ठिकाणी जर टेकओव्हर झाल्यावरती सुरू होते, त्यावेळेला उदाहरणार्थ माझ्या इथल्या जनरल मोटर कंपनीमध्ये ज्यांनी 15-20 वर्ष 25 वर्ष सर्व्हिस केली, त्यांचं वय जर पाहिलं तर आता 40-45 वयाची मर्यादा डावल्यानंतर किंवा झाल्यानंतर त्यांना दुसरी कंपनी फ्रेशर म्हणून घेताना त्यांचे वय पाहिलं जातं, त्यांना घेतलं जात नाही. अशा वेळेला या कामगार बांधवांनी करायचं काय? एकतर त्यांना कॉन्ट्रॅक्टमध्ये घ्यायचं म्हणलं तर जे काय आपले मिनिमम वेजेस आहेत त्या पद्धतीने त्यांना काम करावं लागतं आणि त्यांचं कुटुंब संपूर्ण त्यांच्यावरती जर अवलंबून असेल, त्या कामगारावरती अवलंबून असेल, तर अशा वेळेला आपण काय निर्णय घेणार याबाबत देखील आपण थोडीशी सविस्तर माहिती द्यावी. अध्यक्ष महोदय, आताच आमदार साहेबांनी सांगितले त्याप्रमाणे जेव्हा जेव्हा अपघात होतो तर या अपघाताची सूचना देण्याची कारखाना मालकाची जबाबदारी ही असते. त्या कारखाना मालकाने लगेच ही औद्योगिक सुरक्षा विभागाला माहिती द्यायला पाहिजे असते. पण असं जर कोणत्या फॅक्टरीने केलं नसेल तर निश्चित आपण त्यांच्यावर कारवाई करू. अभिमन्यू पवार, पॉइंट ऑफ ऑर्डर काय आहे तुमचा? आणि सोबतच आपण जो कामगारांचा विषय सांगितलाय की नवीन फॅक्टरी जी टेक ओव्हर करते ती मागच्या कामगारांना घेत नाही, तर निश्चित याबाबत आपण तपासून कारवाई करू. अध्यक्ष महोदय धन्यवाद. अध्यक्ष महोदय, 3 मार्च रोजी आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये एक दुर्घटना घडली आहे. लातूर विभागातील अहमदपूर आगाराची अहमदपूर ते लातूर जात असलेली बस क्रमांक MH20BL 1613 ही दुपारी 1:41 दरम्यान आष्टामोड टोल नाक्याजवळ नांदगाव पाटी येथे मोटरसायकल स्वाराच्या अत्यंत बेजबाबदार चुकीमुळे गाडी चालवताना तो आडवा आला. त्यामुळे बस चालकाचं नियंत्रण सुटलं आणि बस त्यांनी बाजूला घेतली, तर ती बस 150-200 फूट फरफटत पुढे गेली. अध्यक्ष महोदय, त्यामध्ये 48 प्रवासी होते. त्यातले 6 प्रवासी अत्यंत गंभीर आहेत आणि बाकीचे प्रवासी जखमी झालेत. अध्यक्ष महोदय, त्यामुळे माझी मागणी या निमित्तानं अशी आहे की सरकारने याची दखल घ्यावी आणि मोटरसायकल स्वारावर तर गुन्हा दाखल करावाच, पण या जखमींची औषध उपचाराची त्यांची सोय आणि त्यांना काही अनुदान काय त्यांना आपल्याला पैसे देता येतात का याचाही विचार या निमित्तानं करावी. आर्थिक मदत गंभीर जखमींना आणि जखमींनाही करावी अशी माझी मागणी आहे. धन्यवाद. शासनाने याची नोंद घ्यावी. लक्षवेधी एक घेतोय आता मी. पण हे कशावर बोलले? हे कशावर? पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन वर ते बोलले. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी चालू असताना अपघात महत्वाचा आहे, धोकादायक अपघात टळले पाहिजेत या मताची आहे, पण लक्षवेधी चालू असताना पॉइंट ऑफ ऑर्डरला आपण अध्यक्ष महोदय चेअरवर होते माननीय जयंत पाटील साहेब. अध्यक्ष महोदय ज्यावेळेला चेअरवर होते त्यावेळेला त्यांनी परवानगी दिली होती आणि त्याच्यामुळे आता घेतली. आता वेळ न दवडता पुढची घेतो पहिले हे तर होऊ द्या ना. घेतो लक्षवेधी 1. अध्यक्ष महोदय, मगाशी आपण जाहीर केलेलं की मुख्यमंत्री महोदय येण्याची वाट बघू आणि मग आपण ही लक्षवेधी घेऊ. आता तसं काही दिसत नाही, तरी मी प्रश्न विचारतो. अध्यक्ष महोदय, अपघातामध्ये मृत झालेल्या लोकांना मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत देण्यासाठी 23 जानेवारीला प्रस्ताव सादर केलाय. जवळपास 1.5 महिना उलटून गेला तरी अद्याप अध्यक्ष महोदय आपल्या या अपघाताच्या बाबतीत ज्यांची जवळपास 9 जणांचा मृत्यू झाला आणि आळेफाटा ते नारायणगाव या टप्प्यातील सभापती कॉर्नर या ठिकाणी अध्यक्ष म्हणजे नाशिक पुणे महामार्गावरचा हा अपघात आहे. 9 जणांचा मृत्यू झाला. उत्तरात आपण सांगितलेलं आहे मंत्री महोदय की काय काय काळजी घेण्याची आता सूचना दिलेली आहे. पण अध्यक्ष महोदय, ज्यांना मदत देण्याची घोषणा मुख्यमंत्री सहायता निधीतून झालेली आहे, प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे, ते 1.5 महिना झाला तरी अद्याप प्रस्ताव मंजूर झालेला नाही.
तर या नाशिक पुणे महामार्गावरील नारायणगावच्या जवळच्या झालेल्या अपघातात ज्यांचा मृत्यू झालेला आहे त्यांना मदत कधी देणार आणि विलंबाची कारणं काय आहेत आणि कधी हा प्रस्ताव मंजूर होणार? अध्यक्ष महोदय, ज्येष्ठ नेते सन्मान्य जयंत पाटील साहेबांनी सांगितलेली घटना ही खरी आहे. 17 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता नाशिक पुणे महामार्गावर ही घटना घडली होती आणि त्या अनुषंगानं नारायणगाव पोलीस स्टेशन पुणे ग्रामीण येथे 17 जानेवारीला भारतीय न्याय संहिता 105, 281, 285, 125 अ ब यानुसार मोटर वाहन कायदा कलम प्रमाणे 21/2025 दाखल करण्यात आलेला आहे. या संदर्भात त्यांनी जे म्हटलं आहे की 9 लोकांना त्या ठिकाणी मृत्यू झाल्यामुळे अजून मदत दिलेली नाही. दुर्दैवानं 9च्या नंतर एक 10वी देखील मृत्यू त्या ठिकाणी झाला आणि संवेदनशील मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्रजींनी त्याच वेळेस ट्विट केलं होतं आणि त्यावेळेस मदत देखील जाहीर केली होती, परंतु ती देण्यामध्ये त्यावेळेस विलंब झाला आणि कालच त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांकडे संपूर्ण रक्कम वर्ग करण्यात आलेली आहे. काही कागदपत्र घेऊन त्यांच्या खात्यात देखील ते तातडीने देण्यात येईल. देण्यात आले, जिल्हाधिकाऱ्यांकडे सोपविण्यात आली आहे रक्कम. ठीक आहे. पुढची 7 नंबर घेण्यापूर्वी सोनवणेजी, आपण लक्षवेधी 4 वर तुम्हाला अध्यक्ष महोदयांनी परवानगी दिली होती, बोला. अध्यक्ष महोदय, शॉर्ट मध्ये बोला. धन्यवाद. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता धुमाकूळ चालला, एकच फक्त बिबट्या. हा बिबट जो आहे तो खरं तर सुरुवात झाली जुन्नर तालुक्यातून. जुन्नर तालुक्यामध्ये आजच्या मितीला 2000 बिबट्या आहेत आणि मला दुर्दैवाने सांगावं लागेल अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर बाब आहे. उत्तराचा विषय नाहीये, त्यांना फक्त मांडायचंय. त्यांना अध्यक्षांनी परवानगी दिलेली होती 4 नंबर लक्षवेधीवर ते मांडून बैठकीमध्येच त्याचं उत्तर मिळणार आहे, परंतु त्यांना मांडायचंय, त्यांना परवानगी दिली आहे म्हणून त्यांना आपण बोलायची परवानगी दिली आहे. बोला तुम्ही, बोला. अध्यक्ष महोदय, हा अतिशय संवेदनशील विषय आहे. मला आपल्याला फक्त एकच सूचित करायचं आहे, वाघ आणि बिबट्यामध्ये काय फरक आहे. वाघ जो आहे तो समोरून हल्ला करतो आणि वाघ हा जंगलात असतो, पण बिबट हा जन्मालाच येतोय तो ऊसाच्या शेतीमध्ये. आज जिथे आम्ही लोक राहतो, जिथे शेतकरी राहतात, ते अतिशय भययुक्त वातावरणामध्ये राहत आहेत आणि कुठल्याही वेळेला शेतीमध्ये काम करत असताना हा हल्ले करतोय. साहेब, तुम्हाला मी सांगतो, 2024 ते 25 या वर्षी आता 9 लोक आमची मेली. लहान मुलं गेली, शालेय मुलं गेली, काही वृद्ध गेले, काही महिला गेले. 9 लोकांना शासनाने 25-25 लाख रुपये दिले. अध्यक्ष महोदय, आज 2 कोटी रुपये त्यांना आले, आम्हाला मान्य आहे, पण जीविताचं काय. हा जो प्राणी आहे हा आहे तो मांजर प्रजातीचा आहे अध्यक्ष महोदय, आणि हा शेड्यूल 1 मध्ये टाकलं, याला वाघ केलंय. म्हणजे मांजराच्या जातीला तुम्ही वाघ केले साहेब, ही कोणती पद्धत झाली. फॉरेस्टच्या खात्याने आणि वन खात्याने याची दखल घ्यावी. हा शेड्यूल 1 मधला प्राणी जो आहे बिबट्या, याला 2 मध्ये टाकण्यात यावं, त्याची नसबंदी करण्यात यावी. आणि विशेष म्हणजे या बाबतीमध्ये आम्ही वारंवार मागणी केलेली आहे की पशुधनाला सुद्धा तुम्ही आम्हाला जेवढे पशुधन गेले तेवढे जखमी झाले. अध्यक्ष महोदय, 17 कोटी रुपये शासनाने दिलेत. एवढा खर्च कशासाठी करताय. उपाययोजना करणं यापेक्षा माणूस महत्वाचा आहे, पशुधन महत्वाचा आहे आणि पैसा महत्वाचा नाही. उपाययोजना अतिशय गंभीर व्हायला पाहिजे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट आहे, आता तरी तो अतिशय जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आपत म्हणून घोषित केलाय. जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर या 4 तालुक्यांना सकाळची लाईट 3 फेज द्यायचा निर्णय केलाय साहेब. मग आपत जर तुम्ही घोषित करून सुद्धा 3 फेज लाईट सकाळची का देत नाही. रात्रीच्या वेळेला तो आमचा जीव मुठीमध्ये घेऊन हा आमचा शेतकरी ज्या वेळेला पाणी भरायला शेतामध्ये जातो साहेब, या बाबतीमध्ये अजिबात संवेदनशील आपण ठेवली नाही का. माझी विनंती आहे, हा विषय रेकॉर्डवर ठेवत असताना या बाबतीमध्ये गंभीर उपाययोजना करावी अशी हात जोडून शासनाला विनंती आहे. धन्यवाद. जय शिवराय. लक्षवेधी 7 क्रमांक 7. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, आपल्या राज्यामध्ये जानेवारीपासून साधारणतः आढळलेल्या या GBS या रुग्ण प्रकाराच्या विषयी
अत्यंत गंभीर अशा प्रश्नाविषयीची ही एक लक्षवेधी आहे. राज्य सरकारने सकारात्मक उत्तर दिलंय. राज्य सरकारने या संदर्भात या रोगाचा प्रचार प्रसार थांबवण्याकरता आणि रुग्णांवर उपचार होण्याकरता त्यांचे जीव वाचवण्याकरता काय काय केलंय याचं फार विस्तृत उत्तर या ठिकाणी राज्य सरकारने दिलंय. खरं तर पहिला रुग्ण 9 जानेवारीला पुणे जिल्ह्यामध्ये आढळला आणि शासनाने 23 जानेवारीला म्हणजे 15 दिवसानंतर त्या ठिकाणी गाईडलाईन्स या ठिकाणी पुणे जिल्हाधिकाऱ्यांना पाठवल्या आणि मग त्याच्यानंतरच्या पुढच्या आठवड्यामध्ये राज्यभर सगळ्या ठिकाणी दिल्या. खरं तर हे काम राज्य सरकारला अधिक तातडीने करता आलं असतं, परंतु माननीय मुख्यमंत्र्यांनी बैठका या संदर्भात घेतल्या. माझे 2-3 स्पेसिफिक या संदर्भातले प्रश्न आहेत की जीबीएसचे रुग्ण हे प्रथमच सापडले अशातला भाग नाही. यापूर्वी जीबीएसचे रुग्ण जगभरामध्ये काही ठिकाणी आपल्याही राज्यामध्ये हे सापडत असतात, पण आता चिंतेची बाब अशी होती की विशिष्ट कालावधीमध्ये मोठ्या संख्येने रुग्ण अचानक डिटेक्ट व्हायला लागले. त्यातले दुर्दैवाने काही मृत्युमुखी पडले आणि त्यामुळे अचानक विशिष्ट कालावधीमध्ये या रुग्णांची संख्या का वाढली तो पॅटर्न तपासण्याकरता राज्य सरकारने काही समिती स्थापन केली आहे का आणि केली असल्यास त्याचा रिपोर्ट राज्य सरकारकडे कधी येणार आहे, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, राज्य सरकारने महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या अंतर्गत या रुग्णावरचा जो खर्च आहे तो खर्च त्या ठिकाणी देण्यात येईल अशा प्रकारची घोषणा राज्य सरकारने केली आहे. पण हे या जो काही खर्च होईल त्याला कुठलीही लिमिट असणार नाही अशा पद्धतीचा निर्णय घेतलाय का? आणि महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या बाहेरची रुग्णालय असतील आणि त्या ठिकाणी एखादा रुग्ण ऍडमिट झाला असेल तर तोही खर्च राज्य सरकार या योजनेच्या अंतर्गत या विशिष्ट रुग्णांकरता देणार आहे का? असे माझे 2 किंवा 3 स्पेसिफिक प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य भातखळजींनी जो प्रश्न विचारलेला आहे, विशेषतः जीबी सिंड्रोमच्या मुळे गेल्या 2 महिन्यांमध्ये बरीचशी चर्चा राज्यामध्ये होते आणि त्यामुळे साहजिकच अलीकडच्या काळामध्ये विशेषतः कोरोनाच्या जे काय आजार आपल्याकडे आला त्या कोरोनाच्या आजारानंतर सगळ्याच माणसांना भीती वाटते की सगळेच आजार हे संसर्गजन्य होतात आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना धोका होतोय काय. परंतु पुण्यामध्ये जो पहिला पेशंट आढळला तो 9 जानेवारीला आढळला आणि आता 3 मार्चला 222 पेशंट एकूण महाराष्ट्रामध्ये आहेत. जीबी सिंड्रोम ज्या पद्धतीनं पुण्यात वाढला आणि त्याच्यानंतर ज्या पद्धतीनं राज्य शासनानं त्याच्यावरती योग्य अशा पद्धतीचे नियंत्रण राखण्यामध्ये सर्व घटकांना एकत्रित करून अत्यंत चांगल्या पद्धतीने जे काम केलंय त्यामुळे पेशंटची संख्या नियंत्रित आहे. जीबी सिंड्रोम बद्दल योग्य पद्धतीच्या सूचना आणि एसओपी अतिशय चांगल्या पद्धतीने दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे अतिशय चांगल्या पद्धतीने काम चाललेलं आहे. आदरणीय आमदार महोदयांनी विचारलेल्या 2 प्रश्नांची उत्तर अशी आहे की जीबी सिंड्रोम बद्दल ज्या पद्धतीनं एकाच ठिकाणी पेशंट्स वाढले, विशेषतः पुण्याच्या एका परिसरामध्ये ज्या पद्धतीने पेशंटची संख्या वाढली त्यामुळे साहजिकच त्याबद्दलचा तपासणी महानगरपालिकेची यंत्रणा आणि त्याचबरोबर राज्य सरकारच्या वतीने आपण सुरू केलेली आहे. जीबीए सिंड्रोमच्या तिथल्या परिसरातले पेशंट्स आटोक्यात आणण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना महानगरपालिकेनं सुद्धा केलेत आणि भविष्य काळामध्ये या एकूण, कारण हा आजार पूर्वीपासून आपल्याकडे आहे, एकाच वेळेला पेशंट्स वाढल्यामुळे आपल्या सगळ्यांना असं वाटत होतं की या पेशंट म्हणजे ही नवीन साथ आली की काय, पण ही नवीन साथ नाही तर पूर्वी सुद्धा दरवर्षी प्रत्येक हॉस्पिटल्समध्ये अशा पद्धतीचे अनेक पेशंट्स येत आहेत आणि ते दुरुस्त होऊन जात आहेत. फक्त दुर्दैवाने एकाच ठिकाणी वाढलेल्या पेशंट्समुळे साहजिकच भीती वाटली. विशेषतः खडकवासला धरणातलं जे काही पाणी आहे त्या पाण्यानंतर तिथल्या परिसरामध्ये ज्या पद्धतीनं क्लोरिनेशन व्हायला पाहिजे होतं ते न झाल्यामुळे सुद्धा ती पेशंटची संख्या वाढली. आता
तिथल्या सगळ्या यंत्रणांबद्दल योग्य मॉनिटरिंग आणि आवश्यक त्या उपाययोजना महानगरपालिका करते आणि त्या पद्धतीचं काम सुरू आहे. आता दुसरा त्यांनी जो प्रश्न विचारला की महात्मा फुले आरोग्यदायी योजनेमधून किंवा अन्य कुठल्या योजनेमधून या सगळ्यासाठी निधी मिळतोय काय किंवा आर्थिक मदत मिळते काय, तर यापूर्वीच राज्य शासनाने वेळोवेळी मला वाटतं 2020ला आणि त्यानंतर 22ला दुरुस्ती केली आणि महात्मा फुले आरोग्यदायी योजनेमध्ये पेशंटची संख्या वाढल्यानंतर 2 लाखापर्यंतच्या सगळ्या आजारांना उपचारांना या ठिकाणी आपण समावेश केलेला आणि त्याला मदत करतोय. त्याचबरोबर पुण्यामध्ये विशेषतः 1 लाखाची जी काही गरीब शहरी योजना होती, पेशंटची संख्या वाढल्यानंतर 1 लाखाच्या ऐवजी 2 लाखापर्यंतची मदत जाहीर केलेली आहे. तिसरं, आपल्या सगळ्या महात्मा फुले आरोग्यदायी योजनेमध्ये जी कोण पॅनलवरती असणारे सगळे हॉस्पिटल्स असतील, आपली शासकीय आणि वैद्यकीय शासकीय आणि वैद्यकीय विभागाचे जे काही सगळे हॉस्पिटल्स असतील, विशेषतः महानगरपालिकेचे हॉस्पिटल असतील, सगळीकडे याबद्दलची इंजेक्शन्स, याबद्दलच्या सगळ्या आवश्यक त्या उपाययोजनांच्यासाठीची तरतूद आपण केलेली आहे. जगभरात विविध प्रकारचे विषाणू चीनमार्फत पसरवून दहशत पसरवली जात आहे. कोरोनाचा दुसरा प्रकार GBS म्हणजे गुलेनबॅरी सिंड्रोम माणसाच्या मज्जातंतूवर विषाणू हल्ला करतो. त्यामुळे रुग्णांची रोगप्रतिकारक शक्तीच कमी होते. शिवाय मेंदूंकडे इतर अवयवांना मिळणारे संकेत कमी होतात. यामुळे स्नायू देखील कमी होतात. हातापायातील संवेदना कमी होऊ शकतात. घेण्यास किंवा श्वास घेताना त्रास, हातापायांना मुंग्या येणं, दम लागणं अशी लक्षणं यामध्ये दिसतात. अध्यक्ष महोदय, GBS या साथीच्या आजाराचे पुण्यासह नागपूर, कोल्हापूर आणि मुंबईत देखील रुग्ण सापडलेले आहेत. अध्यक्ष महोदय, GBSच्या प्रसारावर प्रतिक्रिया देताना डॉक्टर अविनाश बोंडवे म्हणाले की GBS हा रोग कुठल्याही जंतू, बॅक्टेरिया आणि व्हायरस पासून होत नाही, पण नोरो व्हायरस सारखे काही विषाणू आहेत. अध्यक्ष महोदय, दूषित पाणी, दूषित अन्न, दूषित मांसाहार केल्याने ज्यांना उलटी किंवा जुलाबाचा त्रास होतोय त्यातील काही जणांना GBS आजार होतो हे निष्पन्न झाले आहेत. पण केवळ मांसाहार खाल्ल्याने GBS होतो असे थेटपणे म्हणता येत नाही. पण दूषित मांस किंवा उघड्यावरचे अन्न खाल्ल्याने काही अंश हा आजार पसरतोय हे तितकेच खरे आहे, अशी प्रतिक्रिया देखील डॉक्टर बोंडवेंनी दिलेली आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात आतापर्यंत GBSचे एकूण 210 संशयित रुग्ण आढळले आहेत. त्यापैकी 182 रुग्णांमध्ये या आजाराची पुष्टी झाली आहे, तर जवळजवळ 28 संशयित रुग्ण तसेच 8 संशयित रुग्णांचा मृत्यू झालेला आहे. यावर माझा उपप्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय की भविष्यात सदर आजार पसरू नये म्हणून कोविड सारखी स्थिती निर्माण होऊ नये यासाठी शासनाकडून कोणती खबरदारी घेतली आहे व त्या खबरदारीची खरोखरच अंमलबजावणी खालच्या स्तरावर होते का व त्याचा फायदा जनतेला किंवा रुग्णांना होतोय का, तसेच उपाययोजना करण्यात आल्या असतील तर त्याचा खुलासा व्हावा अथवा येणार असेल तर ते कळण्यात यावं. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, GB सिंड्रोम हा कोरोनासारखा पसरणारा आजार नाही आहे. प्रतिकार शक्ती कमी झाल्यानंतर या आजाराची लागण होते आणि याबद्दलचं आवश्यक ते प्रबोधन, ज्या पद्धतीची माहिती पाहिजे ते अतिशय चांगल्या पद्धतीने आपण देतोय. दुसऱ्या बाजूला एक SOP जाहीर केलेली आहे की ज्या SOPच्या माध्यमातून काय करावं आणि कशा पद्धतीने लोकांना याच्याबद्दलची माहिती द्यावी याच्याबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीने सूचना दिलेल्या आहेत. विशेषतः मांस खाल्यानं किंवा मांसाहार केल्यानं तो होतोय असं काहीच नाही आहे. फक्त प्रतिकार शक्ती कमी असेल तर आणि आपल्या ह्या सगळ्या गोष्टींची निश्चितपणानं आपल्या सगळ्यांना अडचण होऊ शकते. याच्याबद्दलची स्पष्टता वारंवार आमच्या आरोग्य विभागाच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने करण्यात येत आहे. तापकीर सर, या ठिकाणी लक्षवेधीच्या उत्तरामध्ये मंत्री महोदयांनी सांगितलेलं की जो पहिला GBSचा रुग्ण आहे तो पुणे शहरामध्ये या ठिकाणी आढळून आलेला आहे. ज्या ठिकाणी तो रुग्ण आढळून आला तो माझ्या मतदारसंघातलाच एक भाग आहे. मला आपल्याला सांगायचं आहे की ज्या ठिकाणी जो रुग्ण आढळून आला त्याच परिसरामध्ये GBSच्या रुग्णांची संख्या ही जास्त होती. याचं खरं तर आपल्या माध्यमातून मला एकच उत्तर असं हवं आहे की याचं ठोस कारण काय की जेणेकरून याच परिसरामध्ये GBSचे रुग्ण मोठ्या प्रमाणात आढळून आलेले आहेत. दुसरा प्रश्न माझा असा आहे की आपण या ठिकाणी उत्तरामध्ये सांगितलेलं आहे की पुणे येथील सर्वेक्षण चालू आहे. त्याचप्रमाणे पुणेच्या पाण्याचे स्रोताचे संरक्षण करून पाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठवलेले आहे. ज्या ठिकाणी आपण हे नमुने पाण्याचे पाठवलेले आहे त्याचा अहवाल आपल्याला प्राप्त झालेला आहे का, हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि जे रुग्ण या ठिकाणी या GBS मुळे दगवलेले आहे, खरं तर
ज्या ठिकाणी रुग्ण दगवलेले आहे त्या ठिकाणी पुणे महानगरपालिकेच्या काही त्रुटी आढळून आलेल्या आहेत का, की जेणेकरून हे जीबीएचचे रुग्ण आहेत त्याच भागामध्ये आढळून आलेले आहेत. तर माझा असा प्रश्न आहे की पुणे महानगरपालिकेने त्या ठिकाणी कोणत्या त्रुटी आपल्याला आढळल्या, आपण त्या ठिकाणी प्रत्यक्ष त्या भागाला भेट दिलेली होती, तर आपण महानगरपालिका आयुक्तांच्या बरोबर त्या परिसराला भेट दिल्याच्या नंतर आपल्या निदर्शनामध्ये त्या ठिकाणी काय आढळून आलं की जेणेकरून एकाच परिसरामध्ये हे रुग्ण वाढवून आलेले आहे, त्यावर आपण उपाययोजना काय करणार? अध्यक्ष महोदय, जीबी सिंड्रोमचे पेशंट्स यापूर्वी सर्वत्र महाराष्ट्रात देशात सगळीकडे आढळतात, पण त्याची चर्चा होत नव्हती. विशेषतः आता आदरणीय आमदार महोदयांनी ज्या पद्धतीने सांगितलं, एकाच वेळेला त्यांच्या मतदारसंघात ज्या पद्धतीचे पेशंटची संख्या वाढली, त्यामुळे राज्यभरामध्ये आणि देशभरामध्ये सगळीकडेच मीडियामध्ये सुद्धा खूपच काळजीचं वातावरण तयार झालं. या सगळ्याचा मूळ स्तोत्र जो होता तो खडकवासलाचं धरण आणि त्या धरणाच्या एकूण पाण्याचं क्लोरिनेशन ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे होतं ते होत नव्हतं. आपण म्हटलं ते खरं आहे की मी स्वतः सुद्धा तिथे भेट दिली. ती भेट दिल्यानंतर आमच्या लक्षात आलं की महानगरपालिकेच्या वतीनं ज्या पद्धतीनं क्लोरिनेशन बद्दल अधिक चांगली काम करायला पाहिजे होतं ते झालं नाही. आणि दुर्दैवानं वरच्या बाजूला येणारं पाणी जर का आपण त्याच्यावरती ट्रीटमेंट न करता, वॉटर ट्रीटमेंट प्लांट तिथं नसल्यामुळे सुद्धा त्याचा निश्चितपणाने इथं तोटा झालेला आहे. महानगरपालिकेनं त्यानंतर आवश्यक त्या उपाययोजना करण्याबद्दल आम्ही सक्तीनं सूचना दिलेल्या आहेत आणि त्या पद्धतीचं काम महानगरपालिका सुद्धा करते. चला तुपे साहेब. महोदय, या जीबीएस बद्दल सरकार अतिशय संवेदनशील पण आहे आणि सकारात्मक पण आहे. मंत्री महोदय अतिशय सकारात्मक अशी उत्तरं देत आहेत, पण मूळ कारण समजलं पाहिजे. आणि मंत्री महोदयांनी, अध्यक्ष महोदय सांगितलंय की हा काही साथीचा रोग नाहीये किंवा हा काही कोरोनासारखा पसरणाराही रोग नाहीये, सांसर्गिक रोग नाहीये. याचे रुग्ण पूर्वी सापडायचे आणि दूषित पाणी आणि दूषित अन्न हे याचे मुख्य स्रोत आहेत. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट की हे जे महाराष्ट्रात रुग्ण सापडले यापैकी 80% रुग्ण हे पुणे शहरात आहेत, जिल्ह्यात पण नाही, शहरात आहेत. आणि ते सुद्धा आमचे सन्माननीय मित्र आमदार भीमराव तापकीर यांच्या मतदारसंघात आहेत. सगळ्यांनी सांगितलं, मंत्री दोघांनी अतिशय सकारात्मक पद्धतीने सांगितलं की पाणी पुरवठा दूषित झाला होता, क्लोरिनेशन नव्हतं. महानगरपालिका आता त्याच्यावरती हे घेत आहेत, त्याच्यामुळं रुग्णसंख्या पण कमी झाली. पण अध्यक्ष महोदय, मला असं विचारायचंय की एकटी आरोग्य खात्याची जबाबदारी नाहीये. हा जो प्रश्न निर्माण झालाय हा मुळात प्रश्न दूषित पाणी का होतंय, तर बेसुमार होणारी शहराची वाढ आणि कुठलीही परमिशन न घेताना जी घरं बांधली जात आहेत त्याचा हा प्रश्न निर्माण झाला. तिथं अनेक लोकांनी बेकायदेशीर घरं बांधलीत, त्या ग्रामपंचायतीमध्ये परमिशन घेत नाही आणि त्याचं सगळं ड्रेनेज हे खडकवासल्याच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सोडलं जातंय. आणि मग पुणे शहरामध्ये ही जी नवीन गावं आली आहेत या नवीन गावात महानगरपालिकेचा पाणी पुरवठा नीट होत नाही, टँकर मधून पाणी येतं. अध्यक्ष महोदय, बाकीच्या सदस्यांना विचारायचं नाही 2च मिनिटात संपवतो. टँकर मधून पाणी येतं आणि त्याला क्लोरिनेशनच नाहीये. त्यामुळे महानगरपालिकेची 100% चूक नाही, सरकारची नाही, पण अनिर्बंध जे बांधकामं चाललेत त्याला काही नियमावली करून जिथे धरणं आहेत ते बंद करणार आहे का सरकार, हा माझा पहिला प्रश्न आहे. कदाचित तो मंत्री महोदयाच्या मंत्रालयाशी संबंधित नाहीये. दुसरा जो प्रश्न आहे की महानगरपालिकेत जे ग्रामपंचायती आलेल्या आहेत त्यांची आरोग्य केंद्र अजूनही महानगरपालिकेला हस्तांतरित झालेली नाहीयेत. त्याच्यामुळे त्या गावांना आरोग्य सुविधा नाहीत त्या महानगरपालिकेच्या एरियातला. तर ही जी आरोग्य केंद्र झेडपीच्या ताब्यातली होती, जी गावं महानगरपालिकेत समाविष्ट झाल्याने महानगरपालिका हद्दीत आली, त्या आरोग्य केंद्रांचं हस्तांतरण किती दिवसात होणार याचं एक उत्तर आपल्याकडून अपेक्षित आहे. आणि महानगरपालिकेने त्या क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीचा पाणी पुरवठा करण्यासाठी सरकार महानगरपालिकेला काय सूचना देणार आणि काय उपाययोजना करणार, हे माझे 3 स्पेसिफिक प्रश्न आहेत. चला मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य म्हणतात ती वस्तुस्थिती आहे की सकाळी सुद्धा सन्मान्य पाणी पुरवठा मंत्र्यांसमोर एका प्रश्नाच्या निमित्तानं जी चर्चा झाली होती, बरेचसे आजार हे पाण्यामुळे होत आहेत आणि पाण्याबद्दल खरोखरच खूप गंभीरपणानं सरकारला विचार करणं आणि सर्वच सेक्टर्सना विचार करणं अत्यंत आवश्यक आहे.
आताच्या एकूण कामकाजामध्ये आपण सांगितलेल्या दोन्ही सूचना, मग महानगरपालिकेशी काही संबंधित विषय येतात, अनियमित बांधकामं जे होतात त्यांच्याशी विषय येतात, सगळेच विषय माझ्या खात्याशी नाही संबंधित, हे खरं आहे. परंतु याच्याबद्दल धोरणात्मक निर्णय घेण्याबद्दल सरकारकडे आणि सन्माननीय मुख्यमंत्र्यांकडे निश्चितपणे आपणही आणि आपण सगळेजण सभागृहाच्या वतीने आग्रह धरूया. दुसरा आपण जो मुद्दा सांगितलात की जी शहरामध्ये ज्या वेळेला ह्या सगळ्या गावांचा समावेश झाला त्यानंतरची तिथली आरोग्य केंद्र असतील, तिथली उपकेंद्र असतील, ती सुद्धा तिकडं शहरामध्ये वर्ग व्हायला पाहिजेत. याच्याबद्दल तात्काळ म्हणजे अधिवेशन संपण्यापूर्वी याच्याबद्दलची कारवाई आम्ही करू. सिद्धार्थ शिरोळे. रुग्णांची जी सर्वाधिक संख्या पुणे शहर आणि पुणे जिल्ह्यात आहे. माझे मंत्री महोदयांना 3 स्पेसिफिक प्रश्न आहेत की जीबीएस आजारावरती औषध कुठे उपलब्ध आहेत आणि ते कमी दरात पीडित व्यक्तीला कसे देता येईल याचा काय विचार झालाय. दुसरा प्रश्न, उपचार हा खूप महाग असल्यामुळे आपण शहरी गरीब योजनेमध्ये जरी वाढ केली असेल तरी शासकीय योजनांमध्ये म्हणजे जसं महात्मा फुले जन आरोग्य योजनामध्ये मिळणाऱ्या अनुदानामध्ये वाढ करता येईल का. आणि तिसरा म्हणजे ह्याचा जो प्रोपगंडा आहे म्हणजे हा आजार जास्तीत जास्त पसरू नये ह्याच्यामध्ये प्रोपगंडा वर्तमानपत्रातनं, होर्डिंग्समधनं, सोशल मीडियामधनं हा करण्यात जास्तीत जास्त ह्याच्यात अजून वाढ करता येईल का. अध्यक्ष महोदय, 2014 ते 19च्या दरम्यान ज्यावेळेला जीबी सिंड्रोमचे पेशंट्स आढळायचे त्यावेळेला महात्मा फुले आरोग्यदायी योजनेमध्ये सुद्धा याचा समावेश नव्हता. आम्ही त्यावेळेला मुख्यमंत्री सहायता निधीमधून मदत मागायचो, त्यावेळेला सुद्धा हा आजार नवीन वाटत होता लोकांना. आता बऱ्याच ठिकाणी जे आमदार त्यासाठी प्रयत्न करत होते त्या सगळ्या लोकांना याची कल्पना आहे. नंतरच्या काळामध्ये 60,000, 80,000 आणि 2 लाख अशा पद्धतीची तरतूद सुद्धा आपण केली. परंतु आता आपण आयुष्यमान भारतकडे निघालोय. खूप चांगल्या पद्धतीनं 5 लाखापर्यंतच्या पॅकेजला एका बाजूला आयुष्यमान भारतमध्ये सुद्धा किंवा महात्मा फुले आरोग्यदायी योजनेबद्दल सुद्धा आपण लाभ देऊ शकतोय. त्यामुळे हे पॅकेज 2 लाखाचं जे आहे ते सुद्धा वाढवून जास्तीत जास्त, कारण बऱ्याचशा लोकांना आर्थिक त्रास म्हणजे एका बाजूला पेशंट, त्या पेशंटला होणारा त्रास आणि त्याचबरोबर त्या कुटुंबाला होणारा त्रास जर काही थोडासा हलका करायचा असेल तर आयुष्यमान भारत योजना आणि महात्मा फुले आरोग्यदायी योजनेमध्ये याचं पॅकेज वाढवून 2 लाखाच्या ऐवजी पुढे सुद्धा जास्तीत जास्त नेण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणे करू. अध्यक्ष महाराज, आपण यांचं उत्तर आपण वाचलं असेल तर जीबीएस हा नवीन आजार नाही. यामध्ये जंतू संसर्ग झाल्यानंतर शरीराची रोग प्रतिबंधक प्रणाली मज्जा संस्थेवर हल्ला करते, स्नायूमध्ये कमकुवतपणा येतो व गंभीर आजारामध्ये अर्धांगवायू होतो. हा आजार संक्रमक नाही. पण अध्यक्ष महाराज, यांचा 15वा जो आहे या सर्व प्रतिबंधक उपाययोजनेमुळे रुग्णाचे प्रमाण कमी होत गेले. तसेच पाणी नमुने पाठवल्यानंतर ते निगेटिव्ह आले. नियमितपणे सकाळ संध्याकाळ आढावा घेऊन प्रतिबंधक उपाययोजनेची अंमलबजावणी केलेली आहे. अध्यक्ष महाराज, खरं तर हा दूषित पाण्यामुळे हा आजार होतो याचं तज्ज्ञांनी पण त्या पद्धतीची माहिती दिलेली आहे. अध्यक्ष महाराज, सकाळी हा मुद्दा आपण सभागृहात उपस्थित केला होता पिण्याच्या पाण्यावर, आणि आपण मान्य पण केलं की पिण्याच्या पाण्यामुळे या पद्धतीच्या आजाराचं मोठ्या प्रमाणात आमंत्रण होत आहे. अध्यक्ष महाराज, हे सगळं शहरी भागामध्ये होत आहे. हे सगळ्या सन्मान्य सदस्यांनी जी आपली भूमिका मांडलेली आहे ते शहरी भागामध्ये या जीबीएस आजाराचा प्रादुर्भाव होत आहे. अलीकडे अध्यक्ष महाराज, महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नाहीत, प्रशासक बसलेला आहे, कारभार आता काय चाललेला आहे तुम्हाला आम्हाला माहिती आहे. क्लोरीन त्या ठिकाणी वापरलं जात नाही, पाण्यामध्ये पाणी शुद्धीकरण केलं जात नाही आणि त्यामुळे या आजाराचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढतोय. आणि म्हणून माझं मंत्री महोदयाला स्पेसिफिक प्रश्न या ठिकाणी असा आहे की पाण्याच्या शुद्धीकरणाच्या बाबतचं, आता मी नद्या वगैरे याच्यावर जाणार नाही कारण की ते मग त्याला वेगळा विषय जाणार आहे, चर्चेमध्ये आपण त्या विषयावर चर्चा करू. पण आता ज्या पद्धतीनं हे दूषित पाण्याच्या बाबतचं, त्याला शुद्ध पाणी देण्याच्या बाबतची भूमिका, सरकारचं धोरण नेमकं काय ठरणार, कारण की या आजाराचं मूळ कारणच दूषित पाणी आहे. त्यामुळे सरकारचं नेमकं धोरण काय याच्यावरचं, आणि त्या पद्धतीचं याच्यामध्ये हे आजारच होऊ नये महाराष्ट्रामध्ये, या पद्धतीचा जीबीएस आजार, यासाठी सरकारच्या उपाययोजना ज्या दाखवलेल्या आहेत आपण, या प्रतिबंधक कारवाई आम्ही करतो आहे, पण ते फायनल नाही आहे. पाणी दूषित मोठ्या प्रमाणात होतच आहे. त्यासाठी उपाययोजना राज्य सरकारच्या काय राहणार आणि काय धोरण सरकार या अधिवेशनात आणणार आहे त्याबद्दलची भूमिका सरकारने स्पष्ट करा.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय पटोले साहेबांनी जी सूचना मांडली ती सूचना ही निश्चितपणाने बरोबर आहे, परंतु हा खूपच व्यापक विषय आहे आणि त्या व्यापक विषयासाठी अजून सुद्धा सगळ्यांनीच गंभीरपूर्ण काम करणं गरजेचं आहे. केवळ जीबी सिंड्रोमच पाण्यामुळे दूषित पाण्यामुळे होते अशातला भाग नाही. सगळ्याच आजारांचं मूळ कारण हे पाणी आहे आणि साहजिकच त्याच्यावरती खूप गंभीरपणाने काम करणं गरजेचं आहे. विशेषतः जीबी सिंड्रोम झाल्यानंतर पुण्यात स्वतः मी त्या विहिरीवर गेलो. विहिरीवरती गेल्यानंतर आमच्या त्या विषयाचं गांभीर्य लक्षात आलं. त्यानंतर 7 रोग नियंत्रण कायदा जो आहे तो अजून प्रबळ करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काय करू शकतो याच्यासाठी सुद्धा आम्ही बैठक घेतली. लॉ अँड ज्युडिशरीच्या सगळ्या लोकांबरोबरचं काम केलं. मगाशी जशी चर्चा सभागृहात झाली तसं अजून सुद्धा त्याच्यावरती खूप चांगल्या एक्सपर्टचं ओपिनियन सुद्धा आलं आणि आपण काही चांगल्या गोष्टी केल्या तर खूप बरं होणार आहे. कारण आरोग्य विभागाची जबाबदारी कशी आहे की ग्रामपंचायत असेल ना किंवा महानगरपालिका असेल, आम्ही सगळेजण पाण्याच्या दूषित पाण्याचे किंवा क्लोरिनेशन केलंय की नाही याचे तपासणी करतो, नमुने घेतो, पण त्याच्या पलीकडे काही गोष्टी अशा आहेत की अधिकारवाणीने जसं पोल्युशन कंट्रोल बोर्ड सुद्धा नोटीस देतोय तसं कोणीतरी नोटीस दिली पाहिजे. पाण्याच्या प्युरिफिकेशनसाठी खूप चांगल्या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी व्यापक धोरण आणण्यासाठी निश्चितपणे सरकार काम करेल. चला शेवटचा प्रश्न. अध्यक्ष महोदय, जीबीएस ह्या रुग्णाबद्दल या सदनाला चुकीची माहिती सुरुवातीपासून मला असं वाटतं देण्यात आलेली आहे. माननीय अध्यक्ष महोदय, जोगेश्वरी मुंबई उपनगरात जीबीएसचा पहिला रुग्ण ऑगस्ट 2024 मध्ये सापडला. या रुग्णाचे नाव दिलीप कानू काणेकर असून त्यांच्यावर उपचार करण्याकरिता मुंबई महानगरपालिका व शासकीय रुग्णालयात आवश्यक ती औषधे व इंजेक्शन उपलब्ध नसल्यामुळे त्यांना मल्लिका हॉस्पिटल या खाजगी रुग्णालयात उपचारासाठी घ्यावे लागले. त्या उपचाराकरिता त्यास 1 लाखाचे इंजेक्शन द्यावे लागले. आज 6 महिने झाले असून त्यांच्या तब्येतीत थोडी सुधारणा झालेली आहे, पण उपचाराच्या काळात त्यांना त्यांच्या नोकरीवर ते भवन्स कॉलेजमध्ये नोकरीला होते म्हणून त्यांना नोकरीवरून काढून टाकण्यात आले. सदर आजारामुळे श्री काणेकर यांना शारीरिक व आर्थिक अडचणीचा सामना करावा लागलेला आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कोविड काळात उत्तम कामगिरी करूनही फक्त टीका करण्यात आली, परंतु जीबीएस रुग्णालय पुण्यापासून इतर जिल्ह्यात वाढून राज्यात आतापर्यंत 8 जणांना आपले प्राण गमावे लागले आहेत. तरी शासन या प्रश्नाची गंभीर नसून अशी निष्क्रियता दिसून येत आहे. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न आहे, श्री काणेकर सारखे रुग्ण व मृत पावलेल्या रुग्णांना लोकांना कोरोना काळात ज्या प्रकारे आर्थिक व तत्सम मदत करण्यात आली तशी मदत शासन आता करणार का? धन्यवाद. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी मांडलेले जे 2 प्रश्न आहेत ते दोन्ही प्रश्न महत्वाचे आहेत. एक तर त्यांनी असं विचारलं की या सगळ्या आजारांमध्ये ज्या पद्धतीनं वैद्यकीय मदत त्यांना वेळेवरती मिळायला पाहिजे होती त्या पेशंटला, त्याच्याबद्दल सुद्धा सरकारनं कोणती भूमिका घेतली. खरं तर माझी आपल्या मार्फत सर्वांनाच विनंती अशी आहे की बऱ्याच वेळा असं होतं की पेशंटसाठी खूप चांगल्या पद्धतीच्या सुविधा राज्य शासनाच्या वतीने केलेल्या आहेत. एका बाजूला महात्मा फुले आरोग्य योजना, आयुष्यमान भारत योजना की ज्याच्यावरती खूप चांगल्या पद्धतीनं राज्यातली सगळी शासकीय हॉस्पिटल आणि खासगी हॉस्पिटल सुद्धा आपण समाविष्ट केले. पहिल्यांदा प्राधान्यानं आपल्या पेशंटला जर तिथं जर का ऍडमिट केलं तर खूप बरं होतं, कारण खाजगी विशेषतः जी मोठमोठाली हॉस्पिटल आहेत तिथला दर बघितला तर निश्चितपणे पेशंटला आर्थिक खूप त्रास होतोय. आपल्याकडे सगळ्या सुविधा उपलब्ध असल्यामुळं या सगळ्या सुविधांचा वापर करण्यासाठी पहिल्या टप्प्यामध्ये किमान सर्वांनी जिथं जिथं आपली पॅनलाइज्ड हॉस्पिटल आहेत किंवा आपली शासकीय हॉस्पिटल आहे तिथं जर का या सगळ्या उपचारांसाठी जर आपण पेशंटला सबमिट केलं तर खूप बरं होणार आहे. त्याच दृष्टिकोनातून प्रयत्न करावेत. आपण दुसरा प्रश्न विचारला की इंजेक्शन्स काही आणखीन खर्चिक झाले, तर कुठलंही इंजेक्शन्स सगळे इंजेक्शन्स उपलब्ध आहेत, कुठेही ब्लॅक मार्केटिंग झालेलं नाही आणि असं जर कोणी केलं असेल, आपण जर आमच्या निदर्शनास आणून दिलं तर तात्काळ त्याच्यावरती गंभीर कारवाई आपण करू. फुले मध्ये जवळपास 1,0356 आपण सगळे आजार कव्हर करतो. त्यामध्ये 119 गव्हर्नमेंट रिझॉर्ट आहेत. त्यामध्ये टॉन्सिल्स असेल, त्यामध्ये अपेंडिक्स असेल, ह्या आजारावर सुद्धा शस्त्रक्रिया प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये झाल्या पाहिजे, कारण गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलमध्ये तशा सुखसुविधा नाहीत. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आपण ते 500 बेडचे वरचे हॉस्पिटल्स असतील किंवा जे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस असतील अशाला ही योजना आपण देणार का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. जे रिझॉर्ट 119 आजार आहेत त्याला तुम्ही गव्हर्नमेंटला पैसे देता, पण तशाच प्रकारचे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जर सेवा देत असतील जे एम्पॅनल झालेले आहेत अशा हॉस्पिटलला आपण ही योजनेचे हे जे रिझॉर्ट आजार आहेत ह्या रिझॉर्टला आपण कव्हर देणार का?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी विचारलेल्या प्रश्नाला निश्चितपणाने मी एवढंच सांगेन की पेशंटला राईट अशा पद्धतीच्या सर्व्हिस मिळण्यासाठीच आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. त्यामुळे अशाही हॉस्पिटलचा त्याच्यामध्ये समावेश करणं आवश्यक आहे. कारण का की बऱ्याच वेळा असं होतं की शासकीय हॉस्पिटलमध्ये त्या सगळ्या गोष्टींचा समावेश नसतोय. त्यामुळे एका बाजूला पेशंट आपल्याला त्याला दुरुस्त करण्यासाठी योजना आहे, पण ती खाजगीला नाही किंवा विशेषतः आपण जसं म्हणताय तसं वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये नाही. तिथं चांगल्या सुविधा असतील तर तशा पद्धतीनं सुद्धा शासन सकारात्मक निर्णय घेईल. चला अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सुनील प्रभूजी. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी विविध आजार व त्याच्या उपाययोजनांवर चर्चा सुरू आहे. दोन अत्यंत नवीन आजाराबद्दल मी या ठिकाणी विषय मांडू इच्छितो. आपल्याला माहित असेल की आम्ही एक हर्पीज फक्त घ्या पटकन. फक्त प्रश्न आपण अत्यंत महत्त्वाचा म्हणजे कृपा करून प्रश्न घ्या. फक्त प्रश्न सर. हर्पीज झोस्टर नावाचा आजार, ज्याला ग्रामीण भागामध्ये आम्ही नागिन म्हणतो, हा आजार मोठ्या प्रमाणात होत आहे. पण या आजाराची लस मात्र आपल्या ग्रामीण रुग्णात उपलब्ध नसते. माझी आपल्याला विनंती आहे की ही लस उपलब्ध करून द्यावी. आणि दुसरा विषय, ज्या गायनोकॉलॉजिस्ट आहे यांचं असं म्हणणं आहे की IMR, NMR आणि MMR सुधारण्यासाठी ज्या प्रीटर्म डिलिव्हरी असतात ते प्रमाण कमी करण्यासाठी फ्लोरा चेक टेस्ट ग्लोब एक नवीन साधन आलं आहे. तर या संदर्भात सुद्धा माननीय मंत्री महोदयांना विनंती आहे की याची मोठ्या प्रमाणात मागणी आहे. या दोन्ही वस्तू जर आम्ही उपलब्ध करून दिल्या तर ग्रामीण रुग्णालय आणि जे प्राथमिक स्वास्थ्य केंद्र आहे त्या ठिकाणी जे ग्रामीण भागातील रुग्ण येतात त्यांना मदत होईल, एवढी माझी विनंती आहे. मंत्री महोदय द्या. अध्यक्ष महोदय, विषय स्कोपच्या बाहेरचा आहे, तरी पण सन्माननीय सदस्यांच्या सूचना विचारात घेऊन आवश्यक ती कारवाई करण्याची सूचना आम्ही देतो. सुनील प्रभू, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. आरोग्यमंत्री या सभागृहामध्ये आहेत. अध्यक्ष महोदय, मुंबई जोगेश्वरी येथील महानगरपालिकेच्या ट्रॉमा केअर रुग्णालयामध्ये कंत्राटदाराने 1 तास अगोदर ICU बंद करून डॉक्टर, नर्सेस, कर्मचाऱ्यांसमवेत पलायन केलं. अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिकेच्या जोगेश्वरी ट्रॉमा हॉस्पिटलमध्ये ही घटना 13 रुग्ण अडकल्याने 3/3/25 रोजी ही घटना घडली. ICU मध्ये अडकलेले 13 पैकी 5 रुग्ण अस्ताव्यस्त होते. सदर ICU मध्ये काम करणारे डॉक्टर, नर्सेस, कर्मचारी कंत्राटी पद्धतीने काम करत होते आणि पाल या कॉन्ट्रॅक्टरने पूर्वसूचना न देता हे कॉन्ट्रॅक्ट बंद केले. अध्यक्ष महोदय, आज ICU बंद आहे. स्थानिक आमदार बाळा नर यांनी तात्काळ त्या ठिकाणी असणाऱ्या वैद्यकीय अधिकारी संपर्क साधला, परंतु ते निरुत्तरित होते. मी काल मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांशी बोललो. मालाड, गोरेगाव, जोगेश्वरी, अंधेरी या सगळ्या परिसरातील नागरिक या इस्पितळामध्ये येतात. आज जर कोणाला हार्ट अटॅक आला किंवा अस्ताव्यस्त कोण असेल तर या रुग्णालयामध्ये त्याला ऍडमिट केलं जातं. ICU बंद झाल्यामुळे जनतेचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. आरोग्यमंत्री, आपण आजच घोषणा करा की येणाऱ्या 12 तासामध्ये हे ICU मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांनी सुरू करायला पाहिजे. कारण जवळजवळ 20 ते 25 लाख लोकांचं हाल तात्काळ अचानक ICU बंद झाल्यामुळे होत आहेत. याबाबत तात्काळ निर्णय द्या आणि घोषणा करा. शासनाने कार्यवाही करावी. हा दटकेजी, हा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन घ्या. माननीय अध्यक्ष महोदय, नागपुरात गेल्या 15 दिवसात काय नागपूरला गेल्या 15 दिवसात 3 ठिकाणी गोमांस सापडला आहे. एकदा मध्य नागपुरात सापडलं, 2दा दक्षिण नागपुरात सापडलं आणि 20-20, 30-30 गायी कापून ते गोमांस रस्त्यावर टाकलेलं सापडलं आहे. माझी आपल्या मार्फत अशा वारंवार घटना घडतायत. याच आठवड्यामध्ये आशीर्वाद नगर, दिघोरी, नंतर तिकडे भारत माता चौक अशा मोठ्या प्रमाणात गोमांस पकडण्यात आले आहे. स्थानिक नागरिक, बजरंग दल कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे गोमांस वाहतूक, गोमांस साठवणं प्रकार उघड झाला आहे. गोमांस विक्री व गायीची कत्तल हे दोन्ही प्रकार थांबवण्याकरता अधिक कठोर कारवाई करणाऱ्या कायद्याची गरज आहे. त्याची अंमलबजावणी करावी अशी सूचना किंवा असा आदेश आपण संबंधित खात्याला मंत्र्याला द्यावा अशी माझी विनंती आहे. शासनाने दखल घ्यावी. चला आता राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चा आपण सुरू करतोय. राज्यपालांच्या अभिभाषणावरील आभार प्रदर्शनाच्या प्रस्तावावरील चर्चेचा आज शेवटचा दिवस आहे. आजच्या दिवसाचे कामकाज लक्षात घेता चर्चेसाठी सर्वसाधारणपणे एकूण 4 तास उपलब्ध आहेत.
प्रस्तावकांच्या भाषणासाठी 15 मिनिटे देण्यात येतील व प्रस्तावाला पाठिंबा देणाऱ्या अनुमोदक यांना प्रत्येकी 10 मिनिटे देण्यात येतील. ज्या सन्माननीय सदस्यांना चर्चेत भाग घ्यायचा आहे त्यांनी आपली नावे आपल्या पक्षाच्या प्रतोदामार्फत 10 मिनिटात पाठवावी. नावे प्राप्त झाल्यानंतर भाषणावर वेळेचे बंधन घालावे काय याचा विचार करता येईल. या आभार प्रदर्शनाच्या प्रस्तावात सदस्यांकडून काही सुधारणा सुचविण्यात आल्या आहेत. सुधारणांची एकत्रित यादी माननीय सदस्यांना वितरित करण्यात येईल. आता अर्जुन खोतकर. आता हे सुरू पुढे गेलं राहणार. पुढे आता राज्यपालाचा फार वेळ नाहीये. घ्या खोतकरजी. एक अध्यक्ष महाराज राज्यात 2008 संस्थाची पत कष्टाचे कोट्यावधी रुपये अडकलेत. अध्यक्ष महाराज गंभीर प्रश्न. अध्यक्ष महाराज आपण थोडं गांभीर्यानंच घ्या. अध्यक्ष महाराज लाखो ठेवीदाराचा जीव टांगणीला किती रक्कम अडकली याचे मोजदाद अजून सुरूच. किती पैसे परत मिळतील की नाही या चिंतेने काळीच ग्रासलेले आहेत. अध्यक्ष महाराज महाराष्ट्रामध्ये अनेक पतसंस्था आपण निर्माण केल्यात. अध्यक्ष महाराज आणि या पतसंस्थेमध्ये कामगार असतील, छोटे नोकरदार असतील, शेतकरी असतील यांचे घामाचे पैसे त्याच्यामध्ये टाकले गेले आहेत. अध्यक्ष महाराज आणि महाराष्ट्रामध्ये 2008 संस्थांची पतच गेली, अवसानात गेले. अध्यक्ष महाराज या गंभीर प्रश्नाकडे राजे महाराज हे राज्याच्या जनतेच्या घामाचे पैसे राज्याच्या पतसंस्थेमध्ये ज्या ठेवी ठेवल्या गेलेल्या होत्या त्या पतसंस्थाच अवसानात गेलेल्या आहेत. आपण त्याच्यातले आपल्याला माहिती आहे 2008 संस्था 2008 1-2 नाही. राज्यामध्ये धुळेमध्ये 79, पालघरमध्ये 27, मुंबईमध्ये 29, मुंबई 2 मध्ये 92, मुंबई 3 मध्ये मुंबई 4 मध्ये 68, पुणे 23, ग्रामीणमध्ये 47, रायगडमध्ये 47. असं करता करता हा आकडा 2000च्या वर गेलेला. अध्यक्ष महाराज 2008 लोकमतमध्ये अध्यक्ष महाराज याची एक मोठी बातमी याच्यामध्ये टाकली गेलेली आहे. सरकारने, मी अध्यक्ष महाराज उत्तर आज कोण देणार की नाही मला माहिती नाही, पण सरकारने या अधिवेशनामध्ये याच आठवड्यामध्ये या सगळ्यांची माहिती देऊन राज्यातील जनतेचा जीव त्यांच्या त्या आर्थिक याच्यामध्ये अडकलेला आहे त्याबद्दलची सरकारची हे पैसे परत करून देण्याच्या बद्दलची काय उपाययोजना राहणार आहे त्या पद्धतीचं सरकारने निवेदन करावं. शासनाने नोंद घ्यावी. चला पुढे. नाही निवेदन करावं. अध्यक्ष शासनाने नोंद घेतलेली आहे. निवेदन योग्य वेळेला होईल. चला प्रकाश सुर्वेजी. सुर्वे लवकर घ्या नाही तर बोला. लवकर सुरू करा तुमचं. खोतकरजींना बोलायचं अभिभाषणावर. अध्यक्ष महोदय महात्मा फुले नोंद घेतली ना सांगितलं आपलं वेळ नाही. अध्यक्ष महोदय अभिभाषणावर सुरुवात करायची. अध्यक्ष महोदय घेतली आहे ना नोंद त्यांनी आता सांगितलेलं आहे. साहेब तुम्हाला सूचना आहेत आमच्या. अध्यक्ष महोदय महात्मा फुले योजनेमध्ये टीबी आजार अजून घेण्यात आलेला नाही. आपल्या इथे टीबी आजार फार मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये पसरत आहे. तर मी मंत्री महोदयांना विनंती करतो टीबी आणि एड्स सारखे आजार सुद्धा महात्मा फुले योजनेमध्ये समाविष्ट करून घ्यावेत म्हणजे गरीब रुग्णांना त्याचा फायदा मिळेल. त्याचप्रमाणे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये 20% बेडे राखीव असतात पण गरीब रुग्णाला तिथे अजिबात कोणी दाद देत नाही. एकतर मान्य मुख्यमंत्री महोदयाच्या पत्र आणलं तर त्याच्यानंतर सुद्धा 10 दिवसांनी ते ऍडमिट करतात. त्याच्यामध्ये ते जाऊन चेकिंग करतात या संबंधामधली. तर अध्यक्ष महोदय ही फार चुकीची बाब आहे. हे सरकारचं सर्व पाणी फुकट घेतात, पाणी स्वस्त दरात घेतात, जमीन स्वस्त दरात घेतात आणि 20% बेड राखीव असताना सुद्धा गरिबांना तिथे ऍडमिशन त्वरित दिलं जात नाही. 15 दिवस ऑपरेशन शिवाय रखडावं लागतं. तर मी माननीय मंत्री महोदयांना विनंती करतो ह्याच्या बाबतीत तर गंभीर ऍक्शन घेण्यात यावी आणि महात्मा फुले योजनेचे पैसे अजून बऱ्याच हॉस्पिटलचे देण्यात आलेले नाही आहेत.
काल झाली का? चांगली गोष्ट आहे, त्याबद्दल तुमचं हार्दिक अभिनंदन. सुर्वेजी, हा झाली, शासनाने नोंद घ्यावी. चला, राज्यपालांच्या अभिभाषणावर सुरुवात करा. खोतकरजी. सन्माननीय माजी विधानसभा अध्यक्ष नाना पटोले साहेब सदनाचे ज्येष्ठ नेते आहेत, ज्येष्ठ सदस्य आहेत, माजी अध्यक्ष राहिलेले आहेत. ज्या वर्तमानपत्रातल्या बातमीच्या आधारे त्यांनी जो काही पतसंस्थांमध्ये गुंतलेल्या पैशासंदर्भातला विषय उपस्थित केलेला आहे, त्याचं लेखी निवेदन जर त्यांनी शासनाकडे आज दिलं तर त्या निवेदनावरनं विस्तृत अहवाल विभागाकडनं माहिती करून घेऊन तो सन्मान्य सदस्यांना अवगत केला जाईल. चला, खोतकरजी सुरू करा. माननीय अध्यक्ष महोदय, महामहिम राज्यपाल यांच्या अभिभाषणाबद्दल मी या ठिकाणी आभार व्यक्त करण्यासाठी आणि माझं मत व्यक्त करण्यासाठी उभा आहे. महाराष्ट्रातल्या चांद्यापासून तर बांद्यापर्यंत जनमानसाच्या मनामध्ये विश्वास निर्माण करणारं महामहिम राज्यपाल महोदयांचं भाषण निश्चितपणे राज्याला प्रगतीच्या दिशेने घेऊन जाणारं ठरणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामधलं सरकार हे निश्चितपणे जनमानसांच्या भावना, जनमानसाच्या कामाला प्राधान्य, लोकोपयोगी प्रकल्प, शेतकरी, शेतमजूर या सर्व घटकाला न्याय देण्याचा संकल्प महामहिम राज्यपालांच्या भाषणातून या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. अध्यक्ष महोदय, आपल्या देशावरती इंग्रजांनी 150 वर्षे राज्य केलं. पारतंत्र्य आपल्या अंगावळणी पडलं होतं अध्यक्ष महाराज, पण चले जाओचा नारा या देशामध्ये गुंजला आणि 150 वर्षाची सत्ता इंग्रजाची या ठिकाणी उलथून टाकली. इंग्रजाचं राज्य गेलं अध्यक्ष महोदय. महाराष्ट्रामध्ये मागच्या ज्या निवडणुका पार पडल्या, तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये त्या निवडणुका पार पडल्या आणि आमचे मित्र पक्ष भुईसपाट या ठिकाणी झाले. एक मोठं नेतृत्व, विरोधी पक्ष, सॉरी, बस समजून घ्या. हा, मान्य मान्य, हो, अगदी अगदी. त्यामुळे अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सांगत होतो की महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी निश्चितपणे शासन करतंय. हेच माननीय राज्यपालांच्या अभिभाषणातून आपल्याला दिसून आलं. मला हे सांगितलं पाहिजे अध्यक्ष महोदय, या राज्यामध्ये पुन्हा एकदा अशोकाची वृक्ष, आम्रपालीची वृक्ष बहरली पाहिजेत. हा हेतू निश्चितपणे विकास कामाच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. पुन्हा एकदा कृष्णाच्या गायी, पुन्हा एकदा तेच विकासाचं वातावरण या राज्यामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न निश्चितपणे माननीय
डीसीपींची ट्रान्सफर होतर त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे नाराज होऊन रुसून मातोश्रीवर बसतात. सन्माननीय शरद पवार साहेबांना तिथून उठून सिल्वर ओ करून मातोश्रीवर त्यांना समजायला जावं लागतं. 2 जुलैला ट्रान्सफर होते, 4 जुलैला त्याच्यावर स्टे होतो. माननीय शरद पवार गेल्यावर पुन्हा त्या बदल्या रुजू होतात. काय भानगड होती हो? काय वसुली होती तुमची? काय वसुली होती? मला एक सांगा. मला नाही अध्यक्ष महोदय, मी छोटा माणूस आहे, 4थ्या टर्मला निवडून आलोय. 2 जुलैला बदल्या होतात, 4 जुलैला त्याला स्टे मुख्यमंत्री देतात आणि पुन्हा माननीय शरद पवार साहेब गेल्याच्या नंतर पुन्हा मग त्यातली 1-2 नावं बदलून पुन्हा रुजू होतात. काय होतो? अरे शाळेतल्या मुळाला पण कळतं की काय भानगड होती. वसुलीमध्ये गुंग होतात म्हणून तुम्हाला डाओसला जाऊन सुद्धा आलेल्या कंपन्यांच्या पाठी फॉलोअप करता आलं नाही. जर ते तुमचे 80,000 त्यातले 50,000 काढा, फक्त 30,000 कोटीचे तुमचे एमओयू आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या काळात 15,72,000 कोटीचे एमओयू किती पट आहे तुम्ही स्वतः विचार करा. आणि याच्यातून रोजगार किती निर्माण होणार माहितीये? याच्यातून अध्यक्ष महोदय रोजगार जो निर्माण होणार आहे तो साधारणतः 15,95,960 एवढा मोठा रोजगार निर्माण होणार आहे. आता माझ्याकडे ते सगळे आकडे आहेत, मी फार वेळ घेणार नाही की कुठल्या कंपनीनी, रिलायन्स, अमेझॉननी काय करार केला, त्याच्यानंतर रिलायन्स समोरचा 3,05,000 कोटीचा आहे, अमेझॉनचा 71,795 कोटीचा आहे. हे सगळं पब्लिक डोमेनमध्ये आहे, त्याच्यामुळे याच्यावर मी वेळ घेणार नाही. आता मूळ मुद्दा असा येतो, मी त्या उद्योग विभागाच्या काही अधिकाऱ्यांशी बोललो. म्हटलं मला फरक समजून सांगावं, मला खरंच समजून घ्यायचंय, एक विद्यार्थी म्हणून समजून घ्यायचंय की आताच आमचं देवेंद्र फडणवीस सरकार कसं काम करतं आणि अगोदरचं सरकार कसं काम करायचं. तर त्या अधिकाऱ्यांनी जी काही जुजबी कागदावरची माहिती आहे ती दिली. त्या माहितीमध्ये असं आलं, जे वेगवेगळ्या उद्योगांना इन्सेंटिव्हच्या ज्या फाईल्स असतात त्याची जी बैठक होते, ती बैठक 18 महिन्यातून एकदा व्हायची आणि आमचं सरकार दर 1.5 महिन्यातून एकदा करतं. म्हणजे योगेश भाई, उस सरकार को केवल वसूली के लिए समय था, उद्योगों को बढ़ावा देने के लिए नहीं था. असं जर मी म्हटलं तर माझं काय चुकीचं आहे समजून सांगा. सगळ्या ठिकाणची हीच परिस्थिती आहे. आता मी रस्त्यांची माहिती घेत होतो आणि मी सहज माझ्या इथल्या एका आमदार मित्राला विचारलं की साधारणतः 1 किलोमीटर रस्ता आपल्याला बनवायचा असेल, सीसी रोड, बरं का पाटील साहेब, हा गंभीर मुद्दा आहे. 1 किलोमीटर सीसी रोड जर बनवायचा असेल तर काय खर्च येईल? तर तुम्ही पण माहिती घ्या अध्यक्ष महोदय, साधारणतः 6 कोटी रुपये लागतात. 60 फुटाचा असेल तर, आणि 90 फुटाचा असेल तर साधारणतः 8 ते 9 कोटी रुपये लागतात. आणि मुंबईची मी माहिती घेतली, मुंबईमध्ये फक्त 2,050 किलोमीटरच रस्ते आहेत. मग त्याच्यात PWD धरा, नॅशनल हायवे धरा, सगळे धरून किती? 2,050 किलोमीटर. आता या 2,050 किलोमीटर रस्त्यांना आपण सगळेच्या सगळे सीसी केले, काय खर्च येईल काढा. आणि सन्माननीय उबाटाच्या नेतृत्वात महापालिका एवढे दिवस आहे रणधीर साहेब, मी तुम्हाला सांगू, खड्डे बुजवायचं टेंडर यांनी 3200 कोटी रुपयाचं काढलं. डांबराचे रस्ते काय करत होतात? कारण खड्डे पडले पाहिजे. खड्डे पडले, त्याचं टेंडर निघेल, त्याच्यात पैसे खाता येतील, पुन्हा तो रस्ता खराब झाला, पुन्हा नवीन डांबराचा रस्ता, त्याचं टेंडर काढलं जाईल, त्याचे 20% कुठे पोहोचतील हे काय मुंबईकरांना कळत नाही. म्हणून ज्या वेळेस मुख्यमंत्री आमच्या नवीन सरकारने ठरवलं मुंबई महापालिकेमध्ये कोणताही रस्ता हा डांबरी करायचा नाही, तो सीसी रोडच करायचा, तो 10 वर्ष 20 वर्ष नाही 100 वर्ष टिकला पाहिजे, हा निर्णय ह्या सरकारचा आहे. फरक स्पष्ट आहे. चौधरी साहेब प्रश्न उत्तराच्या तासात जेव्हा माझा पक्ष मला मंत्री करेल, माननीय मुख्यमंत्री मंत्री करतील, तेव्हा जरूर उत्तर देईन. मुंबईमध्ये अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये ऐकून घ्या अध्यक्ष महोदय, बर
आमचे मित्र सुनील प्रभू साहेब यांचा चांगला अभ्यास आहे. आता आपण आणखी एका विषयावर येऊ. प्रभू साहेब, मुंबईमध्ये साधारणतः 48 लाख वाहनं आहेत आणि त्यातली 14 लाख वाहनं प्रायव्हेट आहेत आणि मोटरसायकलची संख्या जी 10 वर्षापूर्वी 16 लाख होती ती आता 29 लाख झाली आहे. आणि आरटीओ कडून माहिती घेतली तर 721 गाड्या पर डे रजिस्ट्रेशन होतात. आता मला सांगा की काँग्रेसचं अनेक काळ सरकार होतं, 1999 ते 2014. एवढ्या काळामध्ये माहिती आहे किती मेट्रो बनवली? फक्त ती एकच, अनिल अंबानीवाली, घाटकोपर ते अंधेरी, एकच. 14 ते 19 मध्ये 9 मेट्रो दिल्यात फडणवीस सरकारने. किती फरक आहे? तुम्हाला का देता आले नाही? तो इच्छा नव्हती, इच्छा. वाजे सारखे प्यादे जवळ ठेवायचे आणि त्याचा भुर्दंड जनतेनं सहन करायचा, म्हणून तुम्हाला मेट्रो उभी करता आली नाही. आज मेट्रो जी कंप्लीट झाली आहे ती 59.1 किलोमीटर आहे. जी अंडर कन्स्ट्रक्शन आहे ती 140 किलोमीटर.1 आहे आणि ज्याचं टेंडर निघतंय ती 34.1 आहे आणि ज्याचा डीपीआर होतोय ती 103 किलोमीटरची आहे. जवळपास 337.1 किलोमीटरची मेट्रो या सरकारच्या कालखंडात उभी राहते. त्याचा फायदा कुणाला होणार आहे? कोस्टल रोड कुणीही काहीही म्हणो, कोस्टल रोड कुणीही काहीही म्हणो, दमदारपणे हक्कानं आणि अधिकारानं सांगतो. जाधव साहेब ऐकून जा, भविष्यातले विरोधी पक्ष नेते आहात तुम्ही. हो जाधव साहेब ऐकून जा. हो भास्कर जाधव साहेब, त्याला ऐकायचं नाही खरं. कोस्टल रोड, राम कदम साहेब, कोस्टल रोड, तुमचा वेळ संपला आहे. मंगल जी, पॉइंटेड प्रश्न घ्या. आपको मुझसे अधिक पता है. कोस्टल रोड ही संकल्पना आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची आणि ती पूर्ण देखील केली माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्यामुळेच. यांनी काय केलं माहितीये अध्यक्ष महोदय? अहो कागदावर सांगतोय, मला कागदावर खोडून दाखवा ना. तिथे केंद्र सरकारचे एक प्रोव्हिजन असते, कोस्टल रोड करताना जी रिकामी जागा तयार होते ना त्या जागेमध्ये तुम्ही काही करणार नाही, बिल्डिंग बांधणार नाही, अमुक नाही, तर मोकळी ठेवाल असं एक तुम्ही प्रतिज्ञापत्रक द्या. 2.5 वर्षात त्यांनी दिलंच नाही, प्रतिज्ञापत्रकच दिलं नाही. का नाही दिलं? ती 450 एकर पेक्षा जास्त जागा तुमच्या कोणत्या लाडक्या बिल्डरला द्यायची होती हे सांगावं लागेल. का उत्तर देणार आहात? पहिल्या बाकाला माझी विनंती आहे, वडेट्टीवार साहेब आपल्यालाही विनंती आहे, आपल्याला याचं उत्तर द्यावं लागेल. केंद्र सरकार वारंवार म्हणत होतं तिथे गार्डन करा, मैदान करा, मोकळी जागा ठेवा कोस्टल रोडच्या बाजूला. तुम्ही का प्रतिज्ञापत्र देत नव्हतात? तुमच्या मनात काय काळबेरं होतं सांगावं लागेल. आणि हे सरकार आलं, या सरकारनं प्रतिज्ञापत्रक दिलं मोकळी जागा फक्त मुंबईकरांची. हा फरक आहे ते सरकार आणि आमचं सरकार. आता हे कसं खोडणार आहात तुम्ही? आता तुम्हाला सिंपल सांगतो, महापालिकेत कुणाची सत्ता आहे? लगेच म्हणतील राजकारण करता. काय राजकारण करतोय राव? लोकांच्या काय गरजा असतात? आपण आमदारच सगळे. अन्न, वस्त्र, निवारा, पाणी एवढंच असतं ना, बाकी काय असतं का? मुंबई इंटरनॅशनल सिटी, पण मुंबईत पाणी नाही. मुंबईची गरज आहे 4600 MLD पर डे पाण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, माझा पक्ष वेळ वागून घेईल, बोलू द्या मला. 4600 MLD पाण्याची आवश्यकता आहे आणि आंतरराष्ट्रीय शहर, टोले जंग इमारती उभ्या राहतात. अंबानींपासून अडाणीपर्यंत सगळे बिल्डर, सगळे मोठे मोठे उद्योगपती या शहरात आहेत. पूर्ण जग या शहराकडे आंतरराष्ट्रीय शहर म्हणून बघतं, पण या शहराला 600 MLD पाणी नाही. गारगाई आणि पिंजाळ. आता 600 MLD पाणी उपलब्ध करून देणं कठीण आहे का? भास्कर जाधव साहेब, तुम्ही पण नगरसेवक होतात, अमित तुम्ही पण नगरसेवक. फिक्सिंग आहे का? काय केलंय? गारगाई आणि पिंजाळ मागच्या 20 वर्षापासून ऐकतो, 20 वर्षापासून या गारगाई आणि पिंजाळ मध्ये 840 हेक्टर जागेवर हा प्रकल्प उभा राहणार आहे. या प्रकल्पामुळे मुंबईला 400 MLD पाणी मिळणार आहे. माझ्या पार्क साईडलाही मिळेल, माझ्या भटवाडीलाही मिळेल.
मलबार हिललाही मिळेल आणि धारावीला पण मिळेल, एवढं पाणी या गारगाई पिंजारमुळे उभं राहत आहे. पण गेली 20 वर्ष हा प्रोजेक्ट पुढे जाऊ शकला नाही. माननीय उद्धव ठाकरे साहेब, तुमचे महापौर एवढे दिवस होते, मला खरं मोकळेपणानं सांगा आणि मुंबईकरांना उत्तर द्या, याची तरी जबाबदारी घेणार का नाही घेणार? कशाची जबाबदारी घ्यायची नाही, फक्त फेसबुकला येऊ आणि तेच शब्द किंबहुना मर्द किंबहुना मर्द. मला व्यंग्य नाही करायचं अध्यक्ष महोदय. मुंबईला पाणी न मिळण्यासाठी जर कोणी जबाबदार असेल तर उभाट आहे, केवळ उभाट आहे. आता त्याच्यामध्ये फॉरेस्टची जागा अजूनही त्यांना 658 हेक्टर एवढं तिथे गारगाई पिंजारला फॉरेस्ट आहे. त्याला आपल्याला पर्यायी जागा द्यावी लागणार आहे. त्यातली फक्त चंद्रपूरला तिथल्या अधिकाऱ्यांनी माहिती दिली की 250 हेक्टर चंद्रपूरला मिळते, बाकीच्या जागेच्या संदर्भात अजूनही काही नाही. माझी या माननीय सरकारला विनंती आहे की मुंबई शहराला जर पाणी मिळेल तर गारगाई पिंजार प्रकल्प उभा राहिला तर मिळेल. आपण मध्यंतरी खारं पाणी गोडं करायचं टेंडर मागवलं महापालिकेचं, त्या टेंडरला त्याच्यामध्ये आपण 200 MLD पाणी आपण गोडं करणार होतो. तुमचा टाइम संपला आहे. 26 मिनिटं बोलले तुम्ही. अध्यक्ष महोदय, मी आपल्या राज्याचे राज्यपाल अध्यक्ष महोदय, मी राज्यपाल महोदय श्रीयुत CP राधाकृष्णन यांनी ज्या नेहमीच्या आपल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पूर्वी जी प्रथा आहे, परंपरा आहे, या अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी राज्यपाल महोदयांनी संपूर्ण सभागृहाला एकत्रितपणे उद्देशून अशा पद्धतीचं भाषण करायची एक प्रथा आहे. त्यांचा एक मिनिटाचा मुद्दा पूर्ण करू द्या. चला घ्या, 1 मिनिटात घ्या. मनापासून आभारी आहे, पण आता फार लांबण लावत नाही. मुद्द्याचे 2-3 मुद्दे मांडतो अध्यक्ष महोदय, मध्येच थांबवू नका मला. अध्यक्ष महोदय, अण्णाभाऊ साठेंचं स्मारक व्हावं या सभागृहात मी गेली अनेक वर्ष ऐकतोय. तुम्हाला माहिती आहे सरकारनं काय केलं? यांच्या सरकारनं गाजावाजा करत 80 कोटी रुपयाचं अण्णाभाऊ साठे स्मारक उभा करणार. आता अण्णाभाऊंचं घर, अध्यक्ष बोलू द्या, मी वाइंड अप करतोय. अण्णाभाऊंचं घर तिकडे 2 किलोमीटर लांब आणि ह्यांनी सगळं DPR प्लॅनिंग केलं 2 किलोमीटर लांब. हे काय स्मारक होतं का? या आमच्या सरकारनं त्याला 310 कोटी मंजूर केले आणि मी मागणी केली की माझ्या घाटकोपरचे लोक घाटकोपरमध्येच राहतील, ते देखील मान्य केलं. येणाऱ्या 2 महिन्याच्या आत अण्णाभाऊ साठे स्मारकाचं भूमिपूजन आमचं सरकार करतंय. इफ देर इज अ वेल देर इज अ वे. 310 कोटी कमी नाही आहेत, अकाउंटला पण आले. अध्यक्ष महोदय, माझी एकच विनंती आहे शासनाला. केंद्र शासनाचं धोरण आहे की प्रत्येक जिल्ह्यात एक हॉस्पिटल करा आणि मेडिकल कॉलेज करा आणि प्रत्येक जिल्ह्यात एक कॅन्सरचं हॉस्पिटल करा. माझ्या पार्क साईडमध्ये 27 लाख मीटर विक्रोळी पार्क साईडला 30 बिल्डिंगचं रिडेव्हलपमेंट होतंय. त्याच्यामध्ये 15 बिल्डिंग तोडल्यात, बाकीच्या बिल्डिंग ज्या आहेत त्या ठिकाणी जवळपास 20 लाख स्क्वेअर फीट उरते जागा. माझं एकच म्हणणं आहे, माझ्या भारतातले सगळे टुरिस्ट माझ्या त्या घाटकोपरमध्ये येतील, असं काहीतरी भव्य दिव्य त्या पार्कसाईडची किंमत वाढेल अशी वास्तू सरकारनं त्या ठिकाणी तयार करावी आणि त्याच्या बाजूला एक कॅन्सरचं हॉस्पिटल तयार करावं. आणि माझ्या प्रयत्नातून या सरकारच्या माध्यमातून राजावाडी सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी माझ्या भाषणाला सुरुवात करण्यापूर्वी एक बाब आपल्या आणि संपूर्ण सभागृहाच्या लक्षात आणून देऊ इच्छितो की ज्या वेळेला या प्रस्तावावर चर्चा सुरू झाली त्यावेळेला त्या ठिकाणी असलेले पीठासीन अधिकारी, त्या पीठासीन अधिकाऱ्यांनी असं सांगितलं होतं की अभिनंदनाचा प्रस्ताव मांडणारा जो प्रस्तावक आहे तो 15 मिनिटं भाषण करेल. त्या प्रस्तावाला पाठिंबा देणारे सन्मान्य सदस्य आहेत ते 10-10 मिनिटं भाषण करतील. हे रेकॉर्ड आहे.
अनुमोदन रेकॉर्ड आहे. मी सभागृहाच्या आणि आपल्या निदर्शनाला देऊ इच्छितो. आपणही आपलं रेकॉर्ड तपासून बघा. 2:16 प्रस्तावकांना आपल्या भाषणाला सुरुवात केली आणि शेवटचे वक्ते राम कदम हे 3:28 खाली बसलेले आहेत. 28 मिनिटांनी 30 सेकंदांनी. माझं गणित कच्चं आहे. ही 25 मिनिटं झाली की किती तास झाले आणि त्याप्रमाणे आपण मला बोलायला द्या. एक. दुसरं, आपण मला हमी दिलेली आहात अध्यक्ष महोदय की ज्या वेळेला सन्मान्य सदस्य राम कदम यांनी काही आक्षेपार्ह विधान केली त्यावेळेला मी आपल्याला आपला ऑर्डर ऑफ डे, पॉइंट ऑफ ऑर्डर उपस्थित केला. ऑर्डर ऑफ डे ने पॉइंट ऑफ ऑर्डर उपस्थित केला होता. आपण मला पॉइंट ऑफ ऑर्डर उपस्थित करण्याची संधी दिली. त्याच वेळेला मी आपल्याकडून हमी घेतली की ज्या वेळेला मी भाषण करेन त्यावेळेला आपण मला पूर्णपणे संरक्षण द्याल. यांचं भाषण जसं आम्ही ऐकलं तसं आमचं देखील भाषण ऐकलं जावं. आणि तिसरी गोष्ट अध्यक्ष महोदय, आपण खूप महाराष्ट्राचे गुणगान गातो. महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं कौतुक अख्ख्या देशामध्ये होतं म्हणून सांगतो आणि ते सांगण्यासारखंच कौतुक आहे. त्याचे अनेक रेफरन्स आहेत. आपण जितके वेळ सभागृहात, कदाचित एखादी टर्म माझी जास्त असेल पण तितके वेळ तुम्ही सुद्धा आहात. अध्यक्ष महोदय, आपल्यासारखा सिनियर माणूस सभागृहामध्ये जेव्हा चेअरवर बसतो आणि माझ्यासारखा माणूस घसा फोडून सांगतोय की अध्यक्ष महोदय मला पॉइंट ऑफ ऑर्डर उपस्थित करायला द्या. पॉइंट ऑफ ऑर्डर उपस्थित करायला दिल्यानंतर तो स्वीकारायचा की फेटाळायचा हा आपला अधिकार आहे. काय करावं काय विरोधी पक्षानं? विरोधी पक्ष संख्येनं कमी आहे. जर आम्ही लोकशाही मानणार असू तर शेवटी संख्येनं कमी की जास्त याचा विचार न करता लोकशाहीचं संवर्धन म्हणून, लोकशाहीची शान म्हणून आणि लोकशाहीचा अधिकार म्हणून आम्हाला आमचे विषय मांडायला दिले पाहिजे. अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये सन्मान्य सदस्य राम कदम यांनी माजी मुख्यमंत्री सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे यांचं वारंवार नाव घेतलं. वारंवार वाटेल ते आरोप केले. काय करावं काय? मी तुमच्यासमोर डोकं फोडावं? मी सांगत होतो पॉइंट ऑफ ऑर्डर. सभागृहामध्ये माजी अध्यक्ष इथं दिलीपराव वळसे पाटील बसलेत, आज तुमच्या सरकारच्या बाजूला असतील, पण संसदीय कार्याची बूज म्हणून त्यांनी कबूल केलं पाहिजे खरं की खोटं. ज्या माणसाला, ज्या सदस्याला, ज्या व्यक्तीला, ज्या प्रतिष्ठित व्यक्तीला या सभागृहामध्ये येऊन आपल्यावर झालेल्या आरोपाचा खुलासा करता येत नाही त्याचा नामोल्लेख या सभागृहामध्ये होता कामा नये. हा नियम आहे की नाही? ही प्रथा आहे की नाही? आणि हे पावित्र्य पाळलं गेलंय की नाही? काय करावं आम्ही? आम्ही काय करायला पाहिजे? अध्यक्ष महोदयांना आता गप्प राहायला सांगा. त्यांना गप्प राहायला सांगा अध्यक्ष महोदय. आता राम कदम साहेब बसा. आपण बसा. भास्करराव जाधव साहेब, मी आपल्याला सांगितलं की काही चुकीचं बोललं गेलं असेल तर रेकॉर्ड तपासून रेकॉर्डवरून काढलं जाईल. नाही अध्यक्ष महोदय ऐका जरा. आपण आता दोघांनी बोलूया. त्यांना जरा गप्प राहायला सांगा. अध्यक्ष महोदय बसा कदम साहेब बसा. तुमचं भाषण चालू असताना त्यांना 3दा बसवलं मी. हे काय अध्यक्ष महोदय तुम्हाला तुमचं भाषण चालू असताना त्यांना मी 3 वेळा खाली बसवलं. आणि म्हणून अध्यक्ष महोदय बघतोस तुला आता. अध्यक्ष महोदय, मी या निमित्तानं माझे सर्व नवीन सहकारी आपण बसा ना. तुम्ही बोलत असताना त्यांना 3दा भास्कररावला खाली बसवलं. आपण बसा. मी बसतो काय? तुम्ही मला बसवल्यानंतर मी पुन्हा बसले. तुम्ही 3दा बसले. करा कंटिन्यू. मी पुन्हा उठलो नाही. कंटिन्यू करा. एवढे आरोप करतो मी गप्प होतो. अध्यक्ष महोदय, मला सन्मान्य नवीन सदस्यांना सुद्धा काही या ठिकाणी विनंती वजा सूचना करायची आहे. कधी कधी आपण आपल्या नेत्यांना कधी आपण इतकी चापलुशी करतो, इतका त्या ठिकाणी हंजी करतो आणि इतकं टोकाला बोलतो. कदाचित आपल्याला असं वाटत असेल की अशा वक्तव्यानं आपले नेते खुश होतील, पण आपण कळत नकळतपणे त्या पक्षाची प्रतिमा खराब करतो. पक्षांतरचा विषय माझ्या नशिबात सुद्धा आला होता.
पण अध्यक्ष महोदय, पूर्वीच्या पक्षाबद्दल एक गैरशब्द काढल्याचा सभागृहामध्ये कुणीही सांगा. आहे तिथे जुनी जाणती म्हणजे सुधीर भाऊ गेले कदाचित, माझ्या बरोबरचे सुधीर भाऊ आहेत, त्याच्या अगोदरचे जयंतराव पाटील, भुजबळ साहेब, दिलीप वळसे पाटील आणि अजितदादा एवढेच आता जुने सदस्य राहिले. त्याच्यानंतर बाकी सगळे आमच्यापेक्षा जुने आहेत, नवीन आहेत. मी आणि सुधीर भाऊ आहेत, बाकी तुम्ही एक आहात. पण तुमच्याबद्दल मला तर वाईट वाटलं मंत्री महोदय. तुम्ही अध्यक्षांना गप्प सांगत होता आणि त्यांना बोलू द्या म्हणून सांगत होतात. हे बरोबर नाही मंत्री महोदय, हे बरोबर नाही. आणि मला तुम्हाला विनंती करायची आहे की कुणीतरी म्हणायला पाहिजे होतं की हे योग्य नाही, पण तुम्ही त्यांना प्रोत्साहन देत होतात. तुम्हाला असं वाटत असेल जाधव साहेब, माझ्याकडे पाहून बोला आणि राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला. हे त्यांना काय सांगितलं? माझ्याकडे पाहून बोला. हे मगाशी त्यांना काय सांगितलं? त्यांनाही थांबवलं ना मी. काय थांबवलं? त्यांनाही थांबवलं. मी टायमिंग वाचून दाखवलं. बोला, राज्यपालाच्या भाषणावर बोला. बोला बोला. कशाला बोलायचं मग? बोला, तुम्हीच बोला, आम्ही जातो. आणि म्हणून आपल्याला असं वाटत असेल की हे आपण भूषणावं करतोय, असं होत नाही अध्यक्ष महोदय. समाज फार डोळस आहे, समाजाचे डोळे उघडे आहेत. काय करतोय काय करत नाही आपण हे बाहेर समाज त्याचा लेखाजोखा मांडत असतो, याचं भान ठेवा. अरे सत्ता येतात आणि जातात, आल्या आणि गेल्या. कैक सत्ता आल्या आणि कैक सत्ता गेल्या. ही पहिली आणि शेवटची नाहीये. याच्या पुढे सुद्धा ही लोकशाही जिवंत ठेवायची आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीने एका नेत्याचं नाव घेणं हे आजपर्यंत या सभागृहामध्ये कधी झालं नाही. आणि चुकून जर कुणी नाव घेतलं तर तात्काळ तालिका त्या असलेले चेअरपर्सननी त्यांना सांगितलं हे नाव बंद करा, घ्यायचं नाही. मी तुम्हाला विनंती करतो की माझ्या नेत्यावर जे आरोप झाले ते तुम्ही काढू नका. माझ्या नंतरची पिढी आपल्या वाचनालयामध्ये हे वाचायला येईल आणि आपण किती आदर्श इथं निर्माण केलेत ते लोकांना कळतील. असं समजू नका तुम्ही, लोकांना कळतील. अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी राज्यपालांच्या भाषणावर बोलण्याकरता मी सुरुवात करतो. पहिली गोष्ट अध्यक्ष महोदय, एक गोष्ट मला आपल्या लक्षात आणून द्यायची आहे, सन्मान्य सदस्यांच्या लक्षात देखील आली असेल. ज्या वेळेला राज्यपाल महोदयांच्या भाषणाकरता आपण गेलो त्यावेळेला तिथं राष्ट्रगीत झालं आणि राज्यगान झालं. ते राज्यगान अतिशय खणखणीत आवाजात झालं होतं. इथं ज्या वेळेला राष्ट्रगीत आणि राज्यगान सुरू झालं त्यावेळेला मी सांगितलं होतं की स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सांगितलेलं आहे की राष्ट्रगीत किंवा राज्यगीत हे रणगान असलं पाहिजे, रणगान असलं पाहिजे. गान गाताना, ते राष्ट्रगीत गाताना, राज्यगान गाताना अंगातून असे शहारे राहिले पाहिजेत, अंगामध्ये असे एक प्रकारचा रक्त उसळून आलं पाहिजे. आणि आपण आपलं जे जाऊ द्या हो, कशाला उगाच एवढं ऐकल्यानंतर पण पुन्हा रामकदम रामकदम करता काय? काय ऐकतात ते? त्यांना ऐकवायचं, त्यांना दुसऱ्यांना ऐकवायचं होतं, पण ते काय एवढे तर कमी बुद्धीचे नाहीयेत. आणि म्हणून स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सांगितल्याप्रमाणे वरच्या सभागृहातलं राष्ट्रीय गीत आणि राज्यगान हे एकदम खणखणीत आवाजात झालं, जोशात झालं. पण त्यानंतर माझं चुकत असेल तर मला करेक्ट करा, मी काय आरोप करत नाहीये. परंतु दोन्ही गाणी तुम्ही एकदा एकत्र ऐका, अध्यक्षांना सांगा. मला असं वाटतं की या खालच्या सभागृहातल्या त्या गाण्याच्या रेकॉर्डमध्ये सुधारणा झालेली नाही. जय जय महाराष्ट्र माझा हे जेव्हा गाणं सुरू होतं, भीती ना आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नाभा, गडगडाट झाला पाहिजे. अस्मानीच्या म्हणजे अस्मानीच्या नव्हे, अस्मानीच्या सुलतानीला जवाब देतील जिबा. म्हणजे समोरच्या माणसाच्या हातामध्ये शस्त्र असेल, तलवार असेल, तर त्या तलवारीला सामना करण्याची जीभ माझी, हा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून ती गाणी जरा क्रॉस चेक करा आणि जर सुधारणा करावीशी वाटली, तुम्हाला वाटलं दोन्ही सारखे आहेत, तर माझा काही आग्रह नाही. पण माझं म्हणणं आहे की दोन्ही गाणी सारखी नाही. अध्यक्ष महोदय, राज्यपाल महोदयांचं या ठिकाणी भाषण झालं. हे राज्यपाल महोदयांचं भाषण करत असताना या राज्यपालांच्या भाषणामधला कुठला मुद्दा मी या ठिकाणी चांगला घेऊ हेच मला खरं सांगायला तर सांगता येत नाही. कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत काय बोलले राज्यपाल महोदय? थोडं एका मुद्द्यावर बोलणार होतो, पण भाषणच राजकीय झालंय आणि म्हणून आता मला सुद्धा राजकीय भाषण करावंच लागणार आहे. काय झालं काल या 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 मंत्रालयामधल्या, या सभागृहामधल्या आणि या मंत्रिमंडळामधल्या एका मंत्र्याला राजीनामा द्यावा लागला. कालपर्यंत 9 डिसेंबर
ती कालची तारीख आपण पण मराठवाड्यातल्या शेजारच्या जिल्ह्यातल्या शेजारच्या गावातल्या आहेत. 9 डिसेंबर ते कालच्या तारखेपर्यंत नाना तऱ्हेचे आरोप झाले. अनेकांनी त्या ठिकाणी सांगितलं. मी लांबचे त्या ठिकाणी सांगत नाही, पण याच सभागृहामधले सन्माननीय सदस्य सुरेश धस यांनी पहिल्या दिवशी सांगितलं. आणि नागपूरला डिबेटला आम्ही जेव्हा बसलो होतो त्यांनी आम्हाला फोटो दाखवले. ते सातत्यानं सांगत होते की ज्याला मारला त्याला इतक्या निर्दयपणे मारला, इतक्या निर्घुणपणे मारला, आणि तो पाणी पाणी मागत होता. त्याला पाण्याच्या ऐवजी त्याच्या तोंडामध्ये त्या ठिकाणी लघवी करण्यात आली. ही शुद्ध मराठी शब्द वापरतोय. हे लघवी बिगवीचे फोटो, त्याला मारतानाचे फोटो, त्याची हालाल करणाऱ्याचे फोटो, ज्याचं वर्णन सुरेश धस सातत्यानं करत होते, ज्याचं वर्णन संदीप क्षीरसागर सातत्यानं करत होते, ज्याचं वर्णन बाकीचे सगळे सातत्यानं करत होते, ते फोटो काल आले, व्हायरल झाले परवांच्या दिवशी. आणि काल धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा लागला. अध्यक्ष महोदय, याचा अर्थ जे सुरेश धस सांगत होते, जे सुरेश धसना फोटो माहिती होते, ते सरकारकडे फोटो नव्हते काय? ते पोलीस खात्याकडे फोटो नव्हते काय? मग जर नव्हते तर सुरेश धस सांगत होते की त्याच्या तोंडामध्ये लघवी केली, ती वस्तुस्थिती कशी निघाली? याचा अर्थ या सरकारने संतोष देशमुखची ज्या पद्धतीनं हत्या झाली, त्याचा ज्या पद्धतीनं खून झाला, त्याच्या बायको पांढरं कपाळ घेऊन, त्याची पत्नी, बायको म्हणजे पत्नी पांढरं कपाळ घेऊन प्रत्येकाच्या दारोदार फिरत होती. परंतु सत्ता पिपासू लोकांना सत्ते पुढे कोणाची दयामाया आली नाही. त्या माऊलीचं पांढरं कपाळ दिसलं नाही. ती छोटी त्याची मुलगी सातत्यानं लोकांच्या घरामध्ये जाऊन मला न्याय द्या, न्याय द्या म्हणून सांगत होती. ते कोणाला कळलं नाही. ते सरकार कुठल्या कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल बोलतं? कुठल्या कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल बोलता तुम्ही? काय झालं तुमचे? काय म्हणतात राज्यमंत्री? पुण्याच्या बसमध्ये एखाद्या महिलेवर बलात्कार झाला, संवेदनाहीन तुम्ही सांगता हे सगळं चुपचापपणे झालं, कुठल्या प्रकारचा विरोध न करताना झालं, कुठल्या प्रकारचा आरडाओरडा न करताना झालं. अरे तुमच्या जीवा वळतात कशा? तुमच्या जीवा वळतात कशा? साहेब, सत्ता येईल नाही जाईल. पुन्हा एकदा मी सांगतो, सत्तेत तुम्ही पण होतात, काही वर्ष मी सुद्धा होतो. परंतु इतक्या पद्धतीनं, अशा पद्धतीनं मंत्री मुजोरपणे बोलण्याचं त्यांचं धाडस कसं होतं? त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव का नाही? अध्यक्ष महोदय, जबाबदारीची जाणीव झाली पाहिजे. दुसरे मंत्री, त्यांना कोर्टानं आता शिक्षा, आज काय ते मला वाटतं स्टे दिलाय त्यांच्या कोर्टानं, त्यांच्या शिक्षेला. आमचं काही त्याबद्दल म्हणणं नाही. पण या सभागृहातले सदस्य सुनील केदार यांना कोर्टाने निर्णय दिल्याबरोबर 24 तासाच्या आतमध्ये तुम्ही त्यांचं सभासत्व काढून टाकलं. 24 तासाच्या आतमध्ये राहुल गांधींचं सभासत्व गेल्याबरोबर त्यांचं सभासत्व काढून टाकलं. त्यांचं राहतं घर तुम्ही काढून टाकलं. कोर्टानं नंतर चपराक दिली, हा भाग वेगळा. अहो, न्याय जर करायचा असेल तर एकाला एक न्याय नाही एकाला एक न्याय असं राज्य करते म्हणून तुम्ही सर्वांना समान न्यायानं वागवता म्हणून या ठिकाणी वाक्य प्रयोग करता. काय त्याला अर्थ आहे अध्यक्ष महोदय? कोण सुरक्षित आहे अध्यक्ष महोदय? कोणी सुरक्षित नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून मला तुम्हाला विनंती करायची आहे अध्यक्ष महोदय की या ठिकाणी अशा पद्धतीनं कामकाज चालून सर्वांना समानता न्याय देता येणार नाही. मंत्री महोदय, मगाचे सन्मान्य सदस्य इथं मगापासून सारखे सगळे आकडे सांगत होते, नगरपालिकेचे सांगत होते. मला तुमचं दुःख मला माहिती आहे, तुमच्या मनातल्या वेदनात मला माहिती आहे, तुम्हाला काय खुपतंय ते मला माहिती आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा 2.5 वर्षाचा मुख्यमंत्री पदाचा कालावधी होता. त्यातले 2 महिने सुद्धा त्यांना काम करावा मिळालं नाही. उरलेले सगळेच्या सगळे 22 महिने कोरोनाच्या संकटाचा सामना त्यांना करावा लागला आणि त्यांच्या सरकारला करावा लागला. सगळे नियम, सगळे अध्यादेश, सगळ्या मार्गदर्शक सूचना हे केंद्र सरकारकडून येत होत्या, राज्य सरकारकडून येत नव्हत्या. काय झालं त्या दिवशी? डोनाल्ड ट्रम्प बरोबर, अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांबरोबर त्या ठिकाणी झोपाळ्यावर ढोकळा खाईपर्यंत आपण देश लॉकडाऊन का नाही केला? ते गेल्यानंतर लॉकडाऊन आपण देश केला, हे पद्धतशीरपणे आपण विसरायला माझी काही हरकत नाही. पण त्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्यावर तक्रार करत असताना आजही या इतिहास आहे की देशाच्या राष्ट्रपतींनी कौतुक केलं, देशाच्या पंतप्रधानांनी कौतुक केलं, सर्वोच्च न्यायालयानं कौतुक केलं आणि WHO सारख्या जागतिक संघटनेनं सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या कामाचं कौतुक केलं.
11,000 प्रेत मुंबईमध्ये असं सांगितलं गेलं. कदाचित माझे मित्र सन्मान्य सदस्य, मला वाटतं उत्तर प्रदेशातली गंगेतली प्रेत त्यांनी मोजलेली असावी, त्यांनी मध्य प्रदेशच्या रस्त्यावरची प्रेत मोजलेली असावी, त्यांनी गुजरातच्या रस्त्यावरची प्रेत मोजलेली असती. खरं तर हा विषयच आता नव्हता, पण माझ्या मित्राला मी धन्यवाद देतो की त्यांनी मला याचा खुलासा करायची संधी दिली. ती प्रेत त्यांनी तिथली मोजलेली असावी. अध्यक्ष महोदय, आज हे माझं आव्हान आहे की केवळ मुंबईमध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये कोरोनामुळे जर 11,000 लोक मृत पावले असतील तर त्याचा अधिकृत आकडा हा सरकारनं जाहीर करावा. माझं काही म्हणणं नाही, करा जाहीर, काही हरकत नाही. अध्यक्ष महोदय, चुका झाल्या असतील तर त्या ठिकाणी सर्वांनी मिळून त्याची जबाबदारी घेतली पाहिजे. कोणावर आरोप करता तुम्ही? अरे आरोप जे करत असता नगर विकास खात्या संदर्भात तुम्ही आरोप करता, गेली 8 वर्ष ते खातं कोणाकडे आहे? कोणाकडे आहे? तुमच्या सत्तेमध्ये असलेल्या एकनाथराव शिंदेच्याकडे आहे. एकनाथराव पळाले तुमचं भाषण ऐकून. एकनाथरावला कळून चुकलं की त्या ठिकाणी बर बसा, खाली बसा. भास्करराव, आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला. अध्यक्ष महोदय, तुम्ही खाली बसा. एकनाथराव भाषण राम कदमचं तुम्ही राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला. राज्यपालाच्या भाषणावर बोला आणि तपासून पटलावरलं काढलं जाईल. तपासून पटलावरचं काढलं जाईल. अध्यक्ष महोदय, राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला. तपासून काढलं जाईल. रेकॉर्ड तपासून काढलं जाईल. सन्मान्य सदस्य राम कदम भाषण करत होते, त्यांचा हे भान राहिलं लक्षात नाही की एकनाथराव शिंदे नगर विकास मंत्री आहेत. हे तुमच्या मंत्रिमंडळात होते, हे तुमच्या मंत्रिमंडळात होते, हे सुद्धा तुमच्या मंत्रिमंडळात होते. माननीय भास्कररावजी, आपण सिनियर सदस्य आहात, समोर पाहून बोला आणि समोर पाहून बोला. आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर या. अध्यक्ष महोदय, आपण जो एक वोट तुमचा टाइम संपत आलेला आहे. राज्यपालाच्या भाषणावर बोला. माननीय राज्यपाल महोदयांच्या भाषणावर सुरुवात करा. राज्यपालाच्या भाषणावर बोला. अध्यक्ष महोदय, आपण आता याच्यामध्ये असं म्हटलंय, रेकॉर्ड तपासून काढलं जाईल. रेकॉर्ड तपासून काढलं जाईल. बसून घ्या. माननीय विधानसभेचे अध्यक्ष रेकॉर्ड तपासून पटलावरचं काढतील. माननीय विधानसभेचे अध्यक्ष रेकॉर्डवर तपासून पटलावरून काढतील. मी आपल्याला वारंवार सांगतो की विधानसभेचे अध्यक्ष रेकॉर्ड तपासून पटलावरचं काढतील. रेकॉर्ड तपासून ते काढलं जाईल. बसा. माननीय विधानसभेचे अध्यक्ष रेकॉर्ड तपासून हे काढतील. आपण बसून घ्या. आपण बसून घ्या. बोला. आपण बोला. तुम्ही बोला. अध्यक्ष महोदय, पळाले हा शब्द संसदीय नाही, तरी मी माझा शब्द मागे घेतो. बस मागे घेतो. या पळाले हा शब्द संसदीय नाही, तरी मी मागे घेतो. शब्द त्यांनी शब्द मागे घेतले आहेत. बसा. शब्द मागे घेतले आहेत. बसून घ्या. आता सुरू करा. आणि म्हणून अध्यक्ष महोदय,
अध्यक्ष महोदय, बरं ठीक आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय एक लक्षात घ्या, सन्मान्य सदस्य राम कदम अध्यक्ष महोदय काय चाललंय? बोला भास्कररावजी. चला राज्यपालाच्या अभिभाषणावर सुरू करा. राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला. तुमचा वेळ संपत आलेला आहे. राम कदम हे आरोप करत असताना भाजपची चाल काय ती मला चांगली माहिती आहे. आपल्या बरोबर ठेवायचं आपल्या मित्राला. आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर आलेच नाही अजून. माननीय भास्कररावजी, आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर सुरुवातच केलेली नाहीये. तुमचा टाइम संपत आला. मूळ मुद्दा आहे राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर बोला. हे राम कदमनं नाही सांगितलं, आपण सांगितलं, त्यांनाही थांबवलं. बर ठीक आहे, आपण तर बोला. अध्यक्ष महोदय, आपला राज्यपाल महोदयांनी या ठिकाणी सांगितलंय की अंगणवाडीच्या मुलांच्या समोर आम्ही शिवजयंतीचा कार्यक्रम जाहीर करणार आहोत का, तर त्यांच्यावर सुद्धा त्या पद्धतीचे चांगले संस्कार व्हावे अशा पद्धतीचं त्यांनी सांगितलं. अध्यक्ष महोदय, 2 दिवस या सभागृहामध्ये जो काही प्रकार झाला, अबू आझमी इथल्या सदनाचे सदस्य जे काही बोलले, त्या संदर्भामध्ये संपूर्ण सभागृहानं सरकारला समर्थनच दिलेलं आहे. सरकारनं समर्थन दिलेलं आहे. काल एका बाजूने हा विषय मांडण्याचा प्रयत्न आला. अशा सर्वसाधारणपणे अतिशय सेन्सिटिव्ह विषय जो असतो, जो विषय अशा प्रकारचा सेन्सिटिव्ह असतो, त्याच्या वेळेला सर्वसाधारणपणे प्रथा अशी आहे की दोन्ही बाजूच्या सदस्यांचं मत काय ते ऐकून घ्यावं. काल या बाजूच्या सदस्यांनी विषय मांडला, त्यांना त्यांच्या भावना व्यक्त करायची संधी मिळाली. आम्ही सातत्यानं उभा राहिलो होतो, आम्हाला संधी मिळाली नाही. पण अध्यक्ष महोदय, तुम्ही बघा, रेकॉर्ड काढून बघा. जे काय रामभाऊ आरोप करत होते तिथं माझं रेकॉर्ड काढून बघा. मी इथनं मला मोडक्या तोडक्या म्हणजे भाषेमध्ये इथं गोंधळ सभागृहामध्ये असताना मी स्वतःहून सांगितलंय की अशा पद्धतीनं कोण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वक्तव्य करत असेल तर तो कोणी असू दे, छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, आणखीन कोण राष्ट्रीय पुरुष असतील, त्यांच्याबद्दल असं वक्तव्य करणाऱ्याला शिक्षा जे काही सरकार देईल त्याच्या पाठीशी आम्ही उभे राहू. आज सुद्धा सरकारनं या ठिकाणी प्रस्ताव आणला. भास्करराव, माननीय भास्करराव साहेब, इकडे पाहून बोला आणि राज्यपालाच्या अभिभाषणावर बोलतोय ना मी. तुम्ही राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला, मागे पाहू नका, समोर पाहून बोला. कंटिन्यू करा, तुम्ही कंटिन्यू करा. आज सुद्धा सरकारने हा प्रस्ताव आणला, त्याला आमचा पाठिंबा आहे, त्याला आमचा पाठिंबा आहे. आम्ही जाहीर केलं आणि तरी सुद्धा आमच्यावर आरोप. पण अध्यक्ष महोदय, त्याच वेळेला नियम 97 अन्वये छत्रपती शिवाजी महाराज प्रशांत कोरटकरने अपमान केला, राहुल सोलापूरकरने अपमान केला. याबद्दल मात्र सरकार काही बोलायला तयार नाही. आमची भूमिका ही आहे की कोण हिंदू आहे, कोण मुसलमान आहे, कोण ईसाई आहे, कोण शीख आहे, कोणी कुठल्याही धर्माचा असू द्या, जो म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करेल त्याला म्हणून सरकारनं शिक्षा करावी. आम्ही सरकारच्या पाठीमागे उभे आहोत. ही आमची अध्यक्ष महोदय भू आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी ग्रीनफील्ड सरकारनं शक्तीपीठ रस्ता करण्यासंदर्भामध्ये या ठिकाणी बघा, ऐका, रामदास कदम साहेबांचं भाषण चालू असताना भास्करराव 3 वेळा उठले आणि पॉइंट ऑफ ऑर्डर म्हणले. त्यांना बोलायला संधी दिली नाही. त्यांचं भाषण संपू दे ना. तुमचा काही पॉइंट ऑफ ऑर्डर तुम्हाला बोलू देऊ ना. बोला. भास्कररावजी, आपण बोला. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, सरकारने शक्तीपीठ रस्ता तयार करायचा निर्णय घेतलाय नागपूर ते गोवा. अध्यक्ष महोदय, त्यानिमित्त त्याला समर्थन मी देतोच.
पण त्याचबरोबर गेले 14 वर्ष माझा मुंबई गोवा जो रखडलेला आहे. आपसात बोलू नका, बसा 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 बसा. मुंबई गोवा त्याचाही विचार व्हावा. दुसरी गोष्ट MMRDA मिनिस्टर म्हणून सन्मान्य एकनाथराव शिंदेनी त्यावेळेला ग्रीनफील्ड रस्ता हा कोकणाकरता देतो असं सांगितलं होतं आणि म्हणून त्या शक्तीपीठ रस्त्याबरोबर त्याला सुद्धा सरकारनं प्राधान्य द्यावं अशा पद्धतीचे अध्यक्ष महोदय मी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, सरकारनं वेगवेगळ्या समाजाच्या नावानं 18 महामंडळं काढलेली आहेत. प्रत्येकाला त्या ठिकाणी 50-50 कोटी निधी दिलेला आहे. माझी विनंती आहे की प्रत्येक महामंडळाला किमान त्या ठिकाणी त्यांनी 250 कोटी निधी द्यावा. आता मी फक्त मुद्दे सुचवतो, मी विषय संपवतो. दुसरा अध्यक्ष महोदय, सरकारने या ठिकाणी तिथं आयुर्वेदाला प्राधान्य देण्याचा निर्णय पॉईंट नंबर 56 मध्ये केलेला आहे. माझी विनंती अशी अध्यक्ष महोदय की कोकणामध्ये मोठ्या प्रमाणे जैवविविधता भरपूर आहे आणि कोकणामध्ये निसर्गता औषधी वनस्पती मोठ्या प्रमाणात आहेत आणि म्हणून त्याचं संशोधन सुद्धा करण्याकरता सरकारने जे इतर जिल्हे घेतलेले आहेत त्याच्यामध्ये कोकणामध्ये देखील आमचे 4 जिल्हे घ्यावेत. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि ठाणे. मुंबई थोडा बाजूला ठेवा किंवा पालघर पण घ्यावा लागेल कारण आता नवीन पालघर झालाय, त्याचाही विचार करावा. अध्यक्ष महोदय, सरकारनं या ठिकाणी बालेवाडीच्या धर्तीवर नागपूरला सुद्धा एक क्रीडा संकुल उभं करायचा निर्णय केलाय. त्यांना डिस्टर्ब करू नका, बसून घ्या, बसा, खाली बसा. डॉक्टर साहेब बसा. आणि म्हणून सरकारनं बालेवाडीच्या धर्तीवर एक नागपूरला खूप मोठं अशा पद्धतीचं क्रीडा संकुल उभं करायचं म्हटलंय. पण अध्यक्ष महोदय, आपल्याला आठवत असेल 2009 साली सरकारने एक निर्णय घेतला. ताडुका क्रीडा संकुल, जिल्हा क्रीडा संकुल, विभागीय क्रीडा संकुल आणि त्याचा फार मोठा अतिशय वाईट अशा प्रकारचा परिणाम झालेला आहे. अध्यक्ष महोदय, सरकारनं नुकतंच दावोसला जाऊन पॉइंटेड प्रश्न घ्या. 26 मिनिटं झाले. आपण त्यांना दिलेली वेळ वाचून दाखवली मी. घ्या. ठीक आहे, एक 2-4 मिनिटात मी आठवतो माझं 5 मिनिटं. आणि म्हणून सरकारनं दावोसला गेलं. सरकारनं सांगितलं त्या ठिकाणी 15,72,000 कोटी रुपयाची गुंतवणूक. हे राज्यपालांच्या भाषणात आहे. हा, ज्यांनी वाचलं नसेल त्यांना कळणार नाही ते मी सांगतो. मुद्दा नंबर तो आहे 4. वाचलंय नाही, आपल्याला नाही म्हणा, आपल्याला कसं म्हणा, आपण चेअरपर्सन आहात. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की 15,72,000 कोटी रुपयाची गुंतवणूक झाली. अध्यक्ष महोदय, त्यांनी सांगितलं 15 लाख लोकांना नोकऱ्या आम्ही देणार आहोत. मी थोडंसं गणित केलं अध्यक्ष महोदय. 15,72,000 कोटी गुंतवणूक, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्या किती 63. मग मी त्याला विचार केला की प्रत्येक कंपनीला खर्च किती येणार, तर 24,952 कोटी. आणि 24,952 कोटीच्या कंपनीमध्ये प्रत्येक कंपनीला 23,809 कामगार लागणार. वा रे वा, सरकार खरोखर जादूगार आहे सरकार, आणि सरकारने जादूगिरी करावी अशी त्यांना मी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, 28 जिल्हा आणि 77 गट हे आपण डोंगरी विकासमध्ये घेतले. मला वाटतं आपला पण जिल्हा आता आलाय. हल्ली माझा मतदारसंघातला ग्वाघर आलाय. याला बरेच वर्षापासून 1 कोटी रुपये निधी होता. या प्रत्येक गटामागे 250 कोटी आणि अर्ध गटामध्ये 125 कोटी रुपये निधी द्यावा अशा प्रकारची अध्यक्ष महोदय विनंती करतो. अध्यक्ष महोदय, आपण इथं सांगितलंय की 24 ते 25 या वर्षामध्ये 10 लाख आम्ही प्रशिक्षित अशा प्रकारचे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षक आम्ही तयार करणार आहोत. अध्यक्ष महोदय, निवडणुकीच्या पूर्वी सप्टेंबर मध्ये हा GR निघाला, सप्टेंबर मध्ये. आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे तुम्ही दिलेला आकडा 1,32,000 युवकांना तुम्ही प्रशिक्षण दिलं. मला उत्तर द्या या सभागृहामध्ये की आता एप्रिल महिन्यानंतर या युवकांचं काय होणार आहे. या युवकांना घरी पाठवलं जाणार आहे निवडणुकीकरता, म्हणून त्यांना अशा पद्धतीने नेमलं गेलं. जर सरकार हे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षक कार्य, तुम्ही युवकांचे युवक आहात, तुम्ही काय कमी युवक आहात काय. आणि म्हणून या ठिकाणी त्याला, आणि म्हणून आता 1,32,000 दिलीप लांडे साहेब लोकांना एक मिनिट तुम्ही नोकरी करता फसवलं, आता 10 लोकांना फसवणार आहात. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीने फसवेचे धंदे बंद करण्याच्या ऐवजी अध्यक्ष महोदय, सरकारला आता थम्पिंग मेजॉरिटी मिळालेली आहे. थम्पिंग मेजॉरिटी मिळालेली आहे.
गेल्या अनेक वर्षामध्ये इतकं मजबूतीचं सरकार कधीच आलेलं नव्हतं. माझी विनंती आहे सरकारला की सरकारनं कायद्याच्या दृष्टीत काही कणखर भूमिका घ्यावी. आर्थिक शिस्त लाभवण्याच्या बाबतीत सरकारनं काही ना काहीतरी कठोर निर्णय घ्यावे. आणि दिलीप लांडे साहेब आहेत का सभागृहामध्ये? या देशामध्ये आणि या राज्यामध्ये सर्वांना समान न्याय मिळण्याकरता म्हणून फक्त बोलून चालणार नाही. बोरणारे साहेब, आमदार बोरणारे, कृती करा. आणि केवळ मतांकरता छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि संभाजी महाराजांचा उल्लेख करू नका. कुठल्याही जाती धर्मातला माणूस असेल जो छत्रपती संभाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करेल त्याच्यावर कारवाई करण्याचं धाडस दाखवा. नाही तर प्रशांत कोरटकर आमचा, राहुल तो कोणतो काय त्याचा कोल्हापूरकर आमचा, आणि दुसऱ्या धर्मातला माणूस कोणतरी बोलला, कुठल्याही धर्मातला असू द्या, तर शिवाजी महाराजांच्यावर तुमचं प्रेम आहे. नाही तर तुमचं प्रेम निवडणुकी करता निवडणुकीला होणार नाही. आणि म्हणून राज्यपालांचं भाषण, हे राज्यपालांच्या भाषणामध्ये राज्यपालांनी पुऱ्या भाषणामध्ये माय गव्हर्नमेंट बोललेले नाहीत. मराठीमध्ये माझं सरकार लिहिलंय, पण मी पुन्हा पुन्हा ऐकत होतो सरकार माय गव्हर्नमेंट बोललेले नाहीत तर अवर गव्हर्नमेंट बोलले. याचा अर्थ सरकारने सुद्धा हे यांचं गव्हर्नमेंट स्वीकारलेलं नाही. म्हणून मी या ठिकाणी सरकारचा निषेध करतो आणि राज्यपालांचं अभिनंदन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नाही होऊ देते. चला सुरू करा. अध्यक्ष महोदय, वेळ कमी आहे, पॉइंट ऑफ प्रोसिजर मध्ये वेळ घालू नका. बोलणारे साहेब अध्यक्ष सुरू करा. महोदय, राज्यपालाच्या चला सुरू करा. तुमचा टाइम कमी होतोय. बोलणारे साहेब तुमचा टाइम वाया जातो, तुम्ही बोलत राहा. समर्थन करण्यासाठी या ठिकाणी प्रामुख्याने मला संधी दिली. अध्यक्ष महोदय, भुजबळ साहेब हे झालं की तुमचं नाव आहे. बस सिनियरिटी प्रमाणे अध्यक्ष महोदय, मी आपलं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो गटनेत्याकडून. अध्यक्ष महोदय, राज्यपालाच्या अभिभाषणामध्ये महाराष्ट्राच्या तमाम घटकावरती 62 मुद्द्यांनी त्या ठिकाणी प्रकाश टाकण्याचं काम माननीय राज्यपालाच्या अभिभाषणामध्ये त्या ठिकाणी नमूद झालं. या ठिकाणी प्रामुख्याने मला एक गोष्ट नमूद करायची आहे. काय महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या या युतीच्या सरकारने संपूर्ण घटकावरती प्रकाश टाकण्याचं काम केलं. त्यापैकी मी एक 4-5 घटकाच्या बद्दल या ठिकाणी माझं मनोगत आणि राज्यपालाच्या अभिभाषणावरती समर्थन या ठिकाणी करणार आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सर्वात महत्वाची गोष्ट, नानाजी देशमुख कृषी संजीवनी म्हणजे पोखरा टप्पा क्रमांक 2 ची सुरुवात या ठिकाणी करण्याचं धोरण या सरकारने त्या ठिकाणी घेतलं. मी संपूर्ण शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी सरकारचं अभिनंदन करणार आहे. अध्यक्ष महोदय, ही पोखरा योजना अशी योजना आहे का शेतकऱ्यांचं वेगवेगळ्या भागावरती त्या ठिकाणी विकास साधण्याचं काम या पोखरा योजनेमधून त्या ठिकाणी करण्याचं धोरण या ठिकाणी सरकार घेत आहे. आणि म्हणून या पोखरामध्ये अवजार बँक असू द्या, शेततळे असू द्या, शेत नेट असू द्या, अशा वेगवेगळ्या मार्गाने शेतीचा विकास कशा पद्धतीने साधला जाईल हे काम हे सरकार त्या ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून मी शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी खऱ्या अर्थाने अभिनंदन करील. अध्यक्ष महोदय, मागेल त्याला सौर पंप योजनेअंतर्गत 3,12,000 शेतकऱ्यांना कृषी पंप देण्याचं काम या सरकारने त्या ठिकाणी केलं. खरं तर मी सांगेल का जर शेतकरी म्हणून जर आपण जर पाहिलं तर रात्रीच्या वेळेस त्या ठिकाणी पाणी भरण्याची वेळ आमच्या तमाम शेतकऱ्यावरती त्या ठिकाणी येत होती. परंतु या सौर पंपमुळे त्या ठिकाणी आम्हाला दिवसा लाईट मिळणार आहे. आणि खऱ्या अर्थाने मी शेतकऱ्यांच्या वतीने अभिनंदन करणार आहे. या ठिकाणी अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासन, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण त्या ठिकाणी हाती घेतलं.
1,32,000 युवकांना प्रशिक्षणाची सोय त्या ठिकाणी मिळाली. अध्यक्ष महोदय, आज जर युवकांमध्ये जर पाहिलं तर अत्यंत आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी झालं. 6 महिन्यामध्ये या लोकांना प्रशिक्षण मिळतंय, युवकांना प्रशिक्षण मिळतंय आणि त्या प्रशिक्षणाच्या जोरावरती नवीन नवीन कंपनीमध्ये जाण्याचं काम आमचा युवक त्या ठिकाणी करतोय. आणि म्हणून त्या बाबतीमध्ये सुद्धा मी या सरकारचं अभिनंदन करणार आहे. अध्यक्ष महोदय, गेल्या अनेक वर्षापासून अंगणवाडीमध्ये त्या ठिकाणी खूप रिक्त पद होते, परंतु शासन आलं आणि या शासनाने पहिलं जर काम जर अंगणवाडीचं जर केलं असेल तर जवळजवळ 18,000 अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असेल, यांचे पद भरण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून मी तमाम ग्रामीण भागाच्या वतीने अंगणवाडीचे 18,000 पद भरले. मी या सरकारचं त्या ठिकाणी अभिनंदन करणार आहे. अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री आवास योजनेच्या बाबतीमध्ये या ठिकाणी आपण गेल्या महिन्यामध्ये कार्यक्रम घेतला आणि त्या कार्यक्रमाअंतर्गत दुसऱ्या टप्प्यामध्ये 16,81,000 प्रधानमंत्री आवास योजनेची घोषणा जाहीर केली. आणि ज्या दिवशी या भारत देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहा साहेबांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी प्रत्येक घरकुलाला 15,000 रुपये ऑनलाईन पद्धतीने RTGS केलं. आणि म्हणून त्या बाबतीमध्ये सुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन करणार आहे. अध्यक्ष महोदय, बोलण्यासारखं खूप आहे, परंतु माझी दुसरी टर्म आहे म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे अध्यक्ष महोदय, का जुने लोक, जुने सन्माननीय सदस्य अर्धा तास त्या ठिकाणी वेळ घेतात. आमच्या नवीन लोकांना त्या ठिकाणी संधी मिळत नाही. आणि मग जेव्हा जेव्हा गॅलरीमध्ये मी पाहतो तेव्हा नवीन सदस्य, नवीन आमदार नेहमी करता एकच विचार प्रामुख्याने त्या ठिकाणी करता अध्यक्ष महोदय, का मी 3-3.5 लाख पब्लिक मधून निवडून आलो, मला जनतेने निवडून दिलं आणि म्हणून 5 मिनिटं होईना मला या विधान भवनामध्ये त्या ठिकाणी बोलण्याची संधी मिळाली पाहिजे. आणि म्हणून मी बोलण्यासारखे 62 मुद्द्यावरती खूप पूर्णपणे अभ्यास करून ठेवला. परंतु खऱ्या अर्थाने मी या ठिकाणी आपल्याला अध्यक्ष महोदय एक शिवसेनेचा मुख्य प्रतज्ञ या नात्याने आपल्याला विनंती करणार आहे अध्यक्ष महोदय, अर्धा 1-1 तास सदस्य बोलतात आणि आमच्या नवीन सदस्याला बोलण्याची संधी मिळत नाही. आणि म्हणून 5-5 मिनिटं का होईना नवीन सदस्याला त्या ठिकाणी संधी द्यावी. आणि म्हणून मी या ठिकाणी पाठीमागं पाहत होतो. मी त्यांना सांगितलं मी माझा वेळ कमी करतो कारण माझी सेकंड टर्म आहे, परंतु नवीन सदस्याला 5-5 मिनिटं वेळ द्यावी. आणि म्हणून अधिक वेळ या ठिकाणी घेणार नाही, परंतु प्रामुख्याने या ठिकाणी विनंती करणार आहे का आदरणीय आमचे नेते एकनाथरावजी शिंदे साहेब असू द्या, फडणवीस साहेब असू द्या, अजितदादा असू द्या, यांच्या कार्यकाळामध्ये मागील 2.5 वर्ष अत्यंत चांगलं काम झालं. प्रत्येक घटकाचा विकास व्हावं, प्रत्येक घटकाला लाभ मिळावं आणि तळागाळातल्या तमाम लोकांना त्या ठिकाणी लाभ मिळावं हे धोरण त्यांनी त्या ठिकाणी हाती घेतलं. आणि हे संपूर्ण 61 पॉइंटने राज्यपालाच्या अभिभाषणामध्ये ते नमूद केलेलं आहे. आणि म्हणून मी अधिक वेळ या ठिकाणी घेणार नाही. मी खऱ्या अर्थाने या ठिकाणी राज्यपालाचं जे अभिभाषण आहे त्यावरती अभिनंदनाचा ठराव या ठिकाणी मांडतो आणि माझे विचार या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी. माननीय भुजबळ साहेब. अध्यक्ष महोदय, मी आदरणीय राज्यपाल राधाकृष्णनजी यांचं जे अभिभाषण आहे त्यांचा जो अभिनंदनाचा ठराव मांडलेला आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, मी सगळ्याच विषयावर नाही बोलणार, काही विषयावर बोलणार. पहिलं म्हणजे की याच्यामध्ये महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नाचा जो आहे उल्लेख आहे. अध्यक्ष महोदय, मला एवढंच सांगायचं आहे की संपूर्ण महाराष्ट्राची या दृष्टीनं ही आपली सगळ्यांची एक दुखरी नस आहे की आज 60-65 वर्षापासून चाललेला लढा याच्यामध्ये आपल्याला न्याय मिळू शकला नाही. ही अतिशय दुःखदायक, त्रासदायक अशी घटना आहे. माझी विनंती राहणार आहे की मुख्यमंत्र्यांनी या बाबतीमध्ये अधिक लक्ष देऊन काय करता येईल ते पाहायला पाहिजे. या देशामध्ये 14% जास्त आपलं योगदान आहे.
15 लाख कोटीपेक्षा जास्त गुंतवणुकीचे सामंजस्य करार झालेले आहेत. चांगलं काम चाललं आहे. 3,500 एकर औद्योगिक भूखंड वितरित करण्यात येणार आहे आणि 10,000 एकर जमीन अधिसूचित करण्यात येणार आहे. ही चांगली गोष्ट आहे. उद्योगधंदे वाढले पाहिजे. माझं एकच म्हणणं आहे, हे स्पेशल प्रोजेक्ट्स 1000 कोटी असतील तर 1000 कोटी रुपये त्यांना परत परतावा मिळतो. चांगली गोष्ट आहे. राज्यामध्ये हे आले पाहिजे. पण ग्रामीण भागामध्ये सुद्धा जी लहान लहान उद्योग यायला पाहिजे त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आपण हे जमिनी अधिग्रहित करता, त्याच्यावर खर्च करता, त्याचा एकूण खर्च किती आणि आपण ज्या वेळेला लहान लहान लोकांना आपण ज्या वेळेला ते भूखंड देता त्याची किंमत किती याचा कधीतरी विचार करणार पाहिजे. जर आपण फक्त स्पेशल प्रोजेक्टच्या बाबतीमध्ये आपण एवढा विशाल दृष्टिकोन जर ठेवला तर मग लहान लहान गावांमध्ये ज्या राज्याच्या हे जे लहान लहान भूखंड आहेत याच्या बाबतीमध्ये स्पेशल मीटिंग घेऊन हे स्वस्तात कसे मिळतील, त्वरित कसे मिळतील हे पाहण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, रेशीम खरेदी आणि बाजारपेठेच्या संदर्भामध्ये आणि रेशीम कसं वाढवावं याबद्दल जे आहे हा एक पॅराग्राफ आहे. माझ्या येवला मतदारसंघामध्ये हे पैठणीचं काम चालतंय. रेशीम लागतोच आहे. बंगलोरहून आणावं लागतं, इकडून तिकडून आणावं लागतं. त्या रेशीम उद्योगाचं रेशीम शेतामध्ये रेशीम निर्माण करण्याचं काम पूर्वी सुद्धा सुरू झालं, पण त्यांना अनुदान मिळालं नाही म्हणून ते काम तिथल्या शेतकऱ्यांनी बंद केलं. ते काम असं बंद करणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, आता नागपूर गोवा शक्तीपीठ मार्ग होणारा 83,000 कोटी रुपये खर्च करणार. उत्तम. त्याचबरोबर 7,480 किलोमीटरचे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करणार आहोत. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून सरकारला सांगायचं आहे, PWDचे मागचे पैसे दिले नाहीत म्हणून कामं बंद आहेत. त्या आमदारांना विचारा, त्यांचे थोडे थोडे पैसे द्या ना. पण हे सगळे मोठे मोठे रस्ते तुम्ही करणार, पण ग्रामीण रस्त्यांचं काय करणार तुम्ही? जिल्ह्यातल्या काही रस्त्यांचं तुम्ही काय करणार? त्यांना थोडे पैसे देणार की नाही? मला तर असं कळलंय की फक्त नवीन जे आमदार आहेत त्यांना काही फंड्स मिळतील. मी फक्त ऐकलं म्हणून सांगतोय, मला नक्की माहिती नाही. आणि आमचे जुने जे आहेत कदाचित फार मोठा आकडा आहे, परंतु त्यांना पैसे जर नाही मिळाले तर काय सांगायचं आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये. अध्यक्ष महोदय, या राज्यानं चांगलं काम केलंय म्हणून तर हे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सगळे आमदार निवडून आले. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भक्कम सरकार महाराष्ट्राला मिळालं. परंतु आता ह्या आमदारांना जर आहे हे थोडं द्या, पण प्रत्येकाला आपण कसे मदत करणार आहोत रस्त्यांच्या कामासाठी त्याचा विचार करा. अध्यक्ष महोदय, इथे बसच्या बाबतीमध्ये बोलण्यात आलं. मी बोललो ना, पेंडिंग बिल कॉन्ट्रॅक्टरांनी कामं बंद केलेली आहेत, हे बोललो मी. अध्यक्ष महोदय, एक बसचा विषय इथे आहे 11 नंबरला 19 नंबरला म्हणून बोलतोय. मुंबईतली BSTची सेवा किती वाईट झालेली आहे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. पूर्वी ही BSTची सेवा ही म्हणजे बॉम्बे इलेक्ट्रिक सप्लाय अँड ट्रान्सपोर्ट कंपनी, बरोबर? म्हणजे इलेक्ट्रिक सप्लाय आणि ट्रान्सपोर्ट हा एकत्रित ठेवल्यामुळे इलेक्ट्रिक मध्ये जेवढे काही आपल्याला जास्त पैसे मिळायचे ते आपण ट्रान्सपोर्टकडे वळवायचं, म्हणून ते ट्रान्सपोर्ट चालवायचं. अख्ख्या जगात कुठलंही पब्लिक ट्रान्सपोर्ट हे फायद्यात नाही. त्याला सरकारनं पैसे द्यावेच लागतात, मदत करावीच लागते. आणि म्हणून आता मध्यंतरी असं झालं की ती इलेक्ट्रिक कंपनी बाजूला काढली, त्याचे पैसे काही त्या ट्रान्सपोर्टला द्यायचे नाही BSTच्या, आणि त्यामुळे ही BSTची जी आहे अतिशय डबघाईला आलेली आहे. एवढंच मला सांगायचं, याचा विचार करायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, नगरोत्थान अभियान जो आहे त्याच्यामध्ये सुद्धा तातडीनं जे आहे काम करणं आवश्यक आहे.
चांगलं आमचे एक पाण्याचा प्रश्न आहे. माजी मुख्यमंत्री एकनाथराव, आजी मुख्यमंत्री फडणवीस साहेब, परत एकनाथराव, सगळ्यांची पत्र पाठवली, पण तिथले ते आमचे जे काही काय म्हणतात ते सचिव, प्रधान सचिव, ते काहीतरी SLTC मीटिंग घ्यायला वेळ नाही आहे त्यांना. किती वेळ लागतो मीटिंग घ्यायला? लोकांच्या प्यायच्या पाण्याचा प्रश्न आहे हो, त्यांना आपल्याला सांगायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, मागेल त्याला सौर पंप, पण सप्लाय होत नाहीचं कारण फक्त एखाद दुसरी कंपनी मला असं वाटतं आहे, आणि त्यांच्याकडे तेवढा जो आहे पंप तयार होत नाही, म्हणून मागणी असून सुद्धा हे सौर पंप जे आहेत आपल्याला मिळत नाही. त्या कंपन्या वाढवल्या पाहिजेत, अधिक लोकांकडून जे आहेत त्याची खरेदी केली गेली पाहिजे. अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अतिशय उत्तम काम. मला असं वाटतं आपल्या या राज्यात यापूर्वी एवढ्या मोठ्या प्रमाणावर गरिबांसाठी घरं बांधण्यात आलेली नाही. अध्यक्ष महोदय, पाणलोट क्षेत्राच्या बाबतीमध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय आपल्याला मला सांगायचं आहे की त्यांचं सुद्धा अनुदान जे आहे हे रखडलेलं आहे. म्हणजे 120 शेतकऱ्यांसाठी एका जिल्ह्यामध्ये आमच्या पैसे पाहिजे आहेत, परंतु पैसे मिळत नाही. ते अनुदान जर दिलं नाही आपण, तर ही शेततळ्याचं काम सुद्धा आपल्याला जे आहे पूर्ण करता येणार नाही. इथेनॉलच्या बाबतीमध्ये तुम्ही म्हटलेलं आहे, चांगली गोष्ट आहे, परंतु धरसोडपणा करता कामा नये. मध्ये जे इथेनॉल सुरुवात केला साखर कारखान्यांनी आणि सांगितलं आता साखर कमी पडते, इथेनॉल बंद करा. सगळ्यांच्या गळ्याला फास लागला होता. माझं एवढंच म्हणणं आहे की इथेनॉल निर्माण करायलाच पाहिजे, धरसोडपणा करता कामा नये, एवढंच मला सांगायचं आहे. अध्यक्ष महोदय, याचबरोबर 35 मध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीत म्हटलंय, कांद्यांचा आमचा या कांद्याचा भाव आमचा पूर्णपणे घसरलेला आहे. मी मुख्यमंत्र्यांना सांगितलेलं आहे की बाबा हे जे काही त्याच्यावरचं जे आहे निर्यात शुल्क जे आहे हे माफ जर केलं तर आमचा हा प्रश्न जो आहे हा सुटू शकतो. त्याच्यामध्ये त्यांनी लक्ष द्यावं अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, चांगली गोष्ट आहे की अंगणवाडीमध्ये त्या मुलांना छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र, योगदान, शिक्षण द्यायचं आहे. अतिशय उत्तम. पण त्याचबरोबर सगळे महापुरुष, मग महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्याबाई होळकर, बिरसा मुंडा असतील, अशा सुद्धा थोडं तरी माहिती हे आमच्या मुलांना लहानपणापासून आपण दिली तरी मला असं वाटतं अधिक ते योग्य होणार आहे. आता इथे नाशिकमध्ये जे कालपात जो आहे हा प्रकल्प चांगला प्रकल्प आहे, लवकर तयार करा. पण सिंहस्थाच्या कामामध्ये सुद्धा मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलेलं आहे, चांगली गोष्ट आहे आणि उत्तम प्रकारे ते काम पूर्ण करावं. अध्यक्ष महोदय, अशी अतिशय चांगली कामं जे आहेत केलेलं आहे. संविधानाच्या बाबतीमध्ये एक पॅराग्राफ आहे, घर घर संविधान. अध्यक्ष महोदय, आपण संविधान याच्यावर चर्चा सुद्धा इथे करणार आहोत, ही चांगली गोष्ट आहे. त्याचबरोबर या मराठी भाषेला आपण अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणून आपण आनंदित आहोत. आनंद आपण प्रदर्शित करतोय, उत्तम आहे. परंतु त्याच आणि ते अतिशय योग्य आहे, भारत सरकारचं सुद्धा मी अभिनंदन करतो. परंतु यासाठी प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखालील कमिटीनं फार चांगलं काम केलं. त्याचे हरी नरके आणि इतर अनेक लोक चांगले होते. चक्रधर स्वामींचा जो आहे लीळा चरित्र ते सुद्धा आपण ही भाषा जुनी कशी आहे, प्राचीन आहे हे दाखवण्यासाठी उपयोग केला. मला असं वाटतं की त्यांचा सुद्धा या सगळ्या गोष्टीचा कुठेतरी उल्लेख झाला पाहिजे. आणि नंतर एक शेवटचा मुद्दा जो आहे त्याच्याकडे मी येतो आहे आणि आपण महाराष्ट्राला अधिक समृद्धीकडे नेण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. अध्यक्ष महोदय, मागच्या काही महिन्यातील या राज्यातील काही घटनांनी जे आहे खरं तर हा अख्खा संपूर्ण महाराष्ट्र हादरवून गेलेला आहे. यंत्रांचा, तंत्राचा, मंत्राचा हा महाराष्ट्र आपण म्हणतो. संतांचा हा महाराष्ट्र, ज्ञानेश्वरापासून तुकारामापर्यंत सगळे, छत्रपती पासून तर संभाजी महाराजांचे आपण गोडवे गातो आणि
त्यांनी कसं राज्य केलं आपण सांगतो, तो आपला हा महाराष्ट्र. महात्मा फुल्यांपासून तर महर्षी कर्वे असतील, भाऊराव पाटलांपर्यंत सगळे अनेक जे आहेत, किती अहिल्याबाई होळकर वगैरे, त्यांचा हा महाराष्ट्र. संत तुकाराम म्हणतात, विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदा भेद भ्रमा मंगळ, भेदा भेद असू नये. ज्ञानेश्वर म्हणतात, अबघे विश्वची माझे घर. पण या महाराष्ट्राला अध्यक्ष महोदय कुणाची तरी द्रष्ट लागले. गेल्या काही महिन्यातले काही जी प्रकरणे आहेत, ते बीडचं प्रकरण, देशमुख चित्र पाहवत नाही, खरंच आहे, त्याचा आपण सगळ्यांनी निषेध केला. ही काही कडक शिक्षा व्हायला पाहिजे, ती झालीच पाहिजे. असं ऐकत नाही की त्यांनी कुणी त्याचा निषेध केला नाही, असं झालं नाही, करायलाच पाहिजे. पण अध्यक्ष महोदय, परभणीमध्ये जे आहे बाबासाहेब आंबेडकरांचं जे आहे तिथे असलेलं संविधान, आपण संविधानावर चर्चा करणार, ते एक संविधानाची मोडतोड केली, कोणीतरी केली म्हणून आंदोलन झालं. त्याच्यामध्ये ज्याला पकडण्यात आलं, सूर्यवंशी नावाचा आपला ग्रस्त जो आहे, सोमनाथ सूर्यवंशी, त्याला पोलीस कस्टडीमध्ये तो मृत्यू पावला. त्याची आपण चौकशी करणार नाही का? आणि मला आश्चर्य तेव्हा वाटलं की ज्या वेळेला बीडच्या प्रकरणामध्ये आवाज उठवणारे आपली सगळी माणसं म्हणतात की जाऊ द्या, त्या प्रकरणामध्ये त्यांना आपण दुर्लक्ष करायला पाहिजे, माफ करायला पाहिजे. का? ती माणसं नाहीत, तो मागासवर्गीय आहे म्हणून, दलित समाजाचा आहे म्हणून, माणूस आहे ना, संविधान सगळ्यांसारखी सारखं आहे ना. महाराष्ट्र गरजा महाराष्ट्र माझा, माझा महाराष्ट्र नाही. मग दलित समाजाचा जर कुणाला जर अत्याचार झाला असेल तर आपण त्याच्यावर कारवाई नाही करणार. अध्यक्ष महोदय, पुढची गोष्ट, लातूरला असंच काहीतरी मुला मुलींचं प्रेम प्रकरण असेल. माऊली सोट नाव त्याचा एक धनगर समाजाचा मुलगा, अध्यक्ष महोदय, त्याची नखं काढण्यात आली, मृत्यू झाला. आपण कोणी बोलणार नाही, मागासवर्गीयाचा आहे, दलित समाजाचा म्हणून. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात चाललाय कुठे? अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आणखीन एक प्रकरण परवाच्या दिवशी आणखी जालनामध्ये, अध्यक्ष महोदय, हा कैलास बोराडे, हा अनवा भोकरदांचा, तो असं म्हणतात की तो शिवमंदिरात गेला. तू का गेला म्हणून कोण म्हणतात त्याची जमिनीवरून काय होतं, काही असेल. अरे शिवमंदिर, धनगराचा तो माणूस, प्रत्यक्ष अहिल्याबाई होळकर शिवपिंड हातात घेऊन आपण दाखवतो आहोत. त्या अहिल्याबाई होळकरांनी अख्ख्या देशामध्ये सगळीकडे घाट बांधले, मंदिरं बांधली. त्या समाजाचा, धनगर समाजाचा हा माणूस, त्याला ज्या पद्धतीनं अध्यक्ष महोदय, आपण मी पाहिला चित्रपट, माझ्याबरोबर संपूर्ण कुटुंब होतं, पाहू शकलो नाही. अनेक लोक जे आहेत आमचे रडत सगळे बाहेर पडले. अध्यक्ष, अक्षित त्याप्रमाणेच कोळशे पेटवून, कोळशाची धग, त्याच्यामध्ये पलिते, आणि त्या पलित्याने जे आहे अध्यक्ष महोदय, ह्या बोराडे काय याला एवढे चटके दिले, त्याचे मांस बाहेर, त्याच्या गुदद्वारामध्ये त्या गरमची सळई जी आहे ती घुसवण्यात आली. धनगराचा माणूस आहे, आपण बोलायचं नाही. कोण करणार याचा निषेध? कुठे चाललो आम्ही? अध्यक्ष महोदय, हे सगळे फोटो पहा, सगळे फोटो पहा. अध्यक्ष महोदय, हे सगळे मी अध्यक्ष महोदयांना कळवलं, मी मुख्यमंत्र्यांना कळवलं. मला पोलिसांना दोष द्यायचा नाही, मला सरकारला दोष द्यायचा नाही. मला फक्त एवढंच म्हणायचं की महाराष्ट्र कुठे चालला हा फक्त त्या पोलिसांचा प्रश्न नाही, सरकारचा नाही. सगळ्या महाराष्ट्रातील सर्व समाजाचं, सर्व जनतेचं हे सार्वभौम सभागृह आहे. अध्यक्ष महोदय, सभागृहाच्या अध्यक्षाचा आपल्या सगळ्यांचा हा प्रश्न आहे. या महाराष्ट्रामध्ये एवढं क्रौर्य कुठून आलाय? काय याच्या पाठीमागे कुठल्या शक्ती आहेत? याचा कधी विचार करणार आहात की नाही?
आम्ही एकमेकावर आरोप करणार, आम्ही प्रश्नाची उत्तर देणार, बस निघून जाणार. आमचं एवढंच काम आहे. संपूर्ण महाराष्ट्राचा गोरगरीब प्रत्येक जण ह्या सभागृहाकडे डोळे लावून पाहतो की आम्हाला पण न्याय मिळेल. पण प्रश्न न्यायाचा तोही नंतर पाहू. पोलीस नंतर काय करतील, कोर्ट नंतर काय करतील नंतर, पण हे का होतं हे आपण थांबवणार नाही. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, या सभागृहाचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी पुढाकार घ्यावा. या समाजातील जे प्रमुख जे आहेत, काही नेते असतील, सर्व पक्षाचे नेते असतील, अध्यक्ष महोदय, काही पत्रकार असतील, काही लेखक असतील, काही विद्वान मंडळी असतील, यांना बोलवा, सगळ्यांनी एकत्र बसा. अध्यक्ष महोदय, हा राजकारणाचा विषय नाही, हा एकमेकावर टीका करण्याचा विषय नाही. हा विषय या महाराष्ट्रातलं क्रौर्य जे आहे कशा अर्थीनं आपण थांबवणार आहोत, हे का निर्माण झालं, कधीपासून निर्माण झालं, कुठल्या भागामध्ये हे विषय वाढीला लागले. अध्यक्ष महोदय, आपण औरंगजेबाचा निषेध केला, करायलाच पाहिजे का ज्या पद्धतीनं त्यांनी त्या गरम सळ्यांनी जे आहे महाराजांचे, संभाजी महाराजांचे डोळे फोडले, अंगावर चटके दिले. पण हा औरंगजेबीपणा या महाराष्ट्रात परत कसा काय आला? बरं, हा एकच माणूस असेल का? कोळसे जमवणारे, ते कोळसे पेटवणारे, त्या माणसाला मारणारे, त्याला पालतो पाडणारे, त्याला परत चटके देणारे किती लोक असतील, ते सगळे बघत बसले. ही जी प्रवृत्ती जी आहे ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. अध्यक्ष महोदय, म्हणून माझी विनंती आहे, केवळ सरकार, केवळ पोलीस, केवळ SP यांना दोष देऊन नाही चालणार. महाराष्ट्रातली आपली संस्कृती संतांची भूमी आहे, त्याला पुन्हा एकदा ज्या विकास तर करायलाच पाहिजे. अमर्त्य सेन यांनी सुद्धा सांगितलं, ह्या विकासाला मानवी चेहरा पाहिजे. पण तो माणूस आज जर जनावरासारखा मारला जात असेल तर विकास कोणासाठी करायचा आहे? आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे, प्रत्यक्ष अध्यक्ष महोदयाने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. या राज्यातील काही ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्यांना, काही वर्तमानपत्रातील काय असतील उत्तम विचार करणारे, त्यांना आता आपलं जे आहे साहित्य संमेलन झालं, अतिशय ताराबाई, त्या गवाळकर काय सुंदर बोललं. टाइम संपला आहे. मागची खूप ओरड होते. 25 मिनिटं झाले, थोडक्यात पॉइंटेड घ्या ना. काय झालं? आपले 25 मिनिटं झालेले आहेत. धन्यवाद. पाठीमागच्या लोकांना थोडी संधी मिळाली पाहिजे. सांगायचंय हे सगळं आपण बोलत राहू, परंतु अध्यक्ष महोदयाने महाराष्ट्रातल्या तमाम ह्या लोकांना एकत्र घेऊन हे क्रौर्य कसं संपुष्टात येईल आणि हे जे चटके देणं काय आणि काय करणं, आणि त्या देशमुख असेल, तो माऊली सोट असेल, हा बोराडे असेल, आणखीन कोणी असेल, तो सोमोज काय सूर्यवंशी असेल, हे प्रकार जे आहेत या राज्याला बिलकुल शोभत नाहीत. एवढंच मला सांगायचं आहे. आणि त्यासाठी या सभागृहाच्या अध्यक्षाने पुढाकार घ्यावा ही विनंती करण्यासाठी मी उभा होतो. पुन्हा एकदा राज्यपालांच्या अभिभाषणाबद्दल मी अभिनंदन करतो. अमित जनक साहेब, काँग्रेस. धन्यवाद अध्यक्ष महोदय. माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावर जी चर्चा सुरू आहे त्यामध्ये सहभागी होण्यासाठी मी उभा आहे. आदरणीय राज्यपालांनी आपल्या अभिभाषणामध्ये आपल्या राज्याच्या विविध मुख्यमंत्री महोदय काल त्या संदर्भामध्ये स्वतः लक्ष ठेवून होते. त्यांनी कारवाईचे आदेश, मान्य साहेब बोलतात. भुजबळ साहेबांचं मी तिकडे भाषण ऐकत होतो आणि त्यांनी ते फोटो दाखवले म्हणून मी सभागृहात धावत आलोय. खरं म्हणजे अतिशय अमानुषपणे त्या बोराडेचा
जो काही घटना झाली ती एक असा भट्टी लावली होती गरम आणि त्याच्यामध्ये सळ्या टाकून गरम करून त्याला चटके दिले जात होते पोटामध्ये सगळीकडे. त्याचे फोटो मी बघितले मगाशी. आणि अतिशय दुर्दैवी आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. मी काल एसपीला स्वतः बोललो जालनाच्या. त्याला सांगितलं याच्यावर 307 नाही, याच्यावर तर मोकाची कारवाई झाली पाहिजे. याच्यावर अतिशयपणे दुर्दैवी घटना आहे. आणि असे लोक बघत होते, व्हिडिओ काढत होते आणि ते व्हिडिओ व्हायरल झाले. आणि नंतर त्या जो बोराडे होता तो घाटी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होता. नंतर मी तिथे भुजबळ साहेब आपला जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ याला पाठवला. त्याला नंतर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये त्याला ऍडमिट केला. मी तिथे त्या जंजाळला पाठवून त्या बोराडेशी फोनवर बोललो आणि त्याची बिचारा त्या फोनमध्ये बोलताना म्हणजे त्याला बोलायलाच येत नव्हतं, रडतच होता. पण त्याला सांगितलं आम्ही शासन तुमच्या पाठीशी उभा आहे, शासन पूर्णपणे आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. त्यांचं जे काही हॉस्पिटलचं गरीब माणूस आहे तो त्या प्रायव्हेट हॉस्पिटलचा पैसे पण नाही भरू शकत. तर म्हणाल त्याचे ते काळजी करू नको, सर्व तुझ्या बऱ्या होण्यापर्यंतचा सर्व खर्च आपण करू. आणि त्याचं एवढंच म्हणणं होतं की गुन्हेगार जे आहेत हे गुन्हेगार सुटता कामा नये. त्यामध्ये एकाला अटक केलेली आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय तो विषय आपण फार गांभीर्याने घेतलेला आहे. आपणही गांभीर्याने घेतलाय. आपल्या जालन्यातला विषय आहे तो. आणि त्याला वरच्या सभागृहात देखील मी उत्तर दिलं की नुसतं 307 नाही तर याच्यावर अशा लोकांवर संघटित गुन्हेगारी म्हणजे मोकासारखी कारवाई आपण करूया. त्यामुळे भुजबळ साहेबांनी ज्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत, मग तो कोणी असू द्या, सोमनाथ असू द्या, सूर्यवंशी असू द्या, त्याचबरोबर आपला सरपंच संतोष देशमुख आहे, अशा प्रकारच्या दुर्दैवी घटना ज्या झालेल्या आहेत याच्या मुळापर्यंत आपण जातोय. आणि त्यांना अगदी असे म्हणजे पुन्हा अशा प्रकारचं कुणी कृत्य करण्याचं धाडस करू नये अशा प्रकारची कारवाई, कठोर कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे. या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदय, गृहमंत्री महोदयांनी देखील गांभीर्याने घेतलेलं आहे आणि शासनाने देखील गांभीर्याने घेतलंय. भुजबळ साहेब आपल्या भावना ज्या आहेत अतिशय भावनांच्या बरोबर आम्ही सहमत आहोत. आणि त्यामुळे या सर्व गुन्हेगारांवर कठोरात कठोर कारवाई आपण करूया. उपमुख्यमंत्री यांनी जे भाष्य केलं त्याचं मी स्वागत करतो. तुम्ही जे करता ते बरोबर करतो, त्याच्याबद्दल माझं मत, मी सुरुवातीला तुम्ही ऐकलं नाही, माझं सरकारवर नाही, माझं पोलिसांवर नाही, माझं कुणावरही नाही. माझं म्हणणं आहे की हे जे क्रौर्य जे आलेले आहेत महाराष्ट्रामध्ये सुरू झालं आहे ते का आलंय, कशासाठी आलं या महाराष्ट्रामध्ये ते आपल्याला संपवायला पाहिजे. त्यामुळे हे आपण नंतर आपण त्याला पकडणार, आपण त्याला औषध पाणी करणार सगळं, पण एका पाठोपाठ एवढा हे औरंगजेबीपणा. म्हणून मी काय सांगितलं की स्वतः अध्यक्षांनी जे आहे ह्या राज्यातील काही प्रमुखांना बोलून चर्चा करावी की म्हणजे आपल्याला शांत करावं लागणार. हे केवळ पोलिसांवर ढकलून चालणार नाही, कायद्यावर ढकलून चालणार नाही, हे मुळातच शांत कसं होईल हे पाहिलं पाहिजे. ही माझी सूचना आहे. त्यासाठी जे आहे कधी वेळ मिळेल त्यावेळेला अध्यक्षांनी जे पुढाकार घ्यावा आणि महाराष्ट्रातील काही प्रमुखांना बोलवावं. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जर असतील, नुसतं राजकीय नाही, सामाजिक जे काही प्रमुख आहेत त्यांना सुद्धा बोलवा, धार्मिक असतील त्यांना सुद्धा बोलवून हे शांत करावं. हा महाराष्ट्र हे क्रौर्य संपावं, कारण ही आपली संस्कृती नाही हे मला सांगायचं आहे. पुन्हा एकदा एकनाथराव आपल्या भाषणाबद्दल मी स्वागत करतोय. अध्यक्ष महोदय, आदरणीय राज्यपाल महोदयांनी आपलं मनोगत व्यक्त करताना अख्ख्या राज्यावर प्रकाश टाकलेला आहे. अध्यक्ष महोदय, आमचा वाशिम जिल्हा हा आकांक्षित जिल्हा आहे. आज सकाळी टीव्हीवर बातमी बघितली की आमचे जे पालकमंत्री शासनाने ज्यांच्यावर जबाबदारी टाकली होती त्यांनी आमच्या जिल्ह्याचं पालकत्व सोडलं. अध्यक्ष महोदय, विदर्भातील सगळ्यात छोटा जिल्हा, सगळ्यात तरुण जिल्हा म्हणायला काही हरकत नाही. आमच्या जिल्ह्याचं वय 21 वर्ष अध्यक्ष महोदय. आणि सरकार स्थापन होऊन 2-2.5 महिन्यात जर आमच्या जिल्ह्याचं पालकत्व कोणी सोडत असेल, मी आवर्जून आपल्या माध्यमातून विनंती करेल. एकनाथ शिंदे साहेब इथे बसलेले आहेत. साहेब आपण असाल, आदरणीय मुख्यमंत्री महोदय असतील किंवा अजितदादा असतील, या तिघांनी कोणीही आमच्या जिल्ह्याचं पालकत्व घ्यावं. कारण की अध्यक्ष महोदय, या जिल्ह्याचा जन्म हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब यांनी एका शब्दाने केला होता. आमच्या इथे त्यांनी शब्द दिला होता की तालुका, वाशिम तालुका खोडा आणि जिल्हा लिहा, असा 21 वर्षापूर्वी त्यांनी जो शब्द जिल्हावासियांना दिला होता तो पूर्ण सुद्धा त्यांनी करून दाखवला.
पण आज 6 तालुक्यांचा जिल्हा हा याचं पालकत्व घ्यायला जर कोणी तयार नसेल तर नक्कीच आपण पुढाकार घेतला पाहिजे. राज्यपाल महोदयांनी बेरोजगारांच्या विषयावर सुद्धा प्रकाश टाकला. माझ्या आधीच्या वक्त्यांनी 1,32,000 युवकांना मुख्यमंत्री कौशल्य विकास माध्यमातून 6 महिन्याचं त्यांना जे नियुक्त्या दिल्या होत्या त्या मागच्या महिन्यात संपल्या. आज ते मोठ्या प्रमाणात युवक आझाद मैदानावर आंदोलन करत आहेत. त्यांच्या बाबतीत सुद्धा निर्णय आपल्या शासनाने घेतला पाहिजे. त्यांच्या भविष्यात त्यांना एक्सटेन्शन देणं असावे किंवा कुठेतरी याच्यात 11 महिन्याची त्यांना पुन्हा 6 महिने आणि 5 महिने अशी वाढ देऊन त्यांना कसं सेवेत घेता येईल. कारण एक ग्रामीण भागातून खेडोपाड्यातून हे लोक 6 महिने आपल्या शासनाला त्यांनी मदत केली. त्यांनी आपल्या आयुष्यातले 6 महिने दिले. आपण सुद्धा मानधन त्यांना देतोय. पण नक्कीच त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी आपल्याला काहीतरी निर्णय घ्यावा लागेल असं अध्यक्ष महोदय मी विनंती करतो. मागेल त्याला सौरपंप आपण देण्याचं राज्यपालांच्या महोदयांच्या अभिभाषणात विषय आलेला आहे अध्यक्ष महोदय. पण महत्वाचा विषय आहे की 2-2, 3-3 वर्षापूर्वी ज्या लोकांनी कोटेशन शेतकऱ्यांनी भरलेलं आहे त्या लोकांना आपण का जबरदस्ती करतोय की तुम्ही सोलर पंप घ्या. आज धरणातून 3-3, 4-4 किलोमीटर पाईपलाईन त्या शेतकऱ्यांच्या आहेत. त्यांना पाईपलाईनच्या द्वारे जर आपल्याला त्यांना पाणी आणायचं आहे अध्यक्ष महोदय, आपला जालना जिल्हा असेल, आमचा वाशिम जिल्हा असेल, जिथे पाण्याची व्यवस्था धरणातून लोकांनी 3-3 किलोमीटर पाईपलाईन केलेल्या आहेत, तिथे तुमचा 5चा आणि 7चा सोलर पंप टिकत नाही अध्यक्ष महोदय. त्यांना विजेचीच गरज लागते. आज मोठ्या प्रमाणात विद्युत महामंडळातर्फे त्यांना निरोप जात आहेत, त्यांना फोन कॉल जात आहेत की तुम्ही तुमचे कोटेशन रद्द करण्यात येतील, तुम्ही भरलेले पैसे वापस न्या आणि सोलार पंप घ्या. योग्यतः ते सोलार पंप सक्सेसफुल नाही होत. त्यांना इलेक्ट्रिसिटीचीच गरज लागणार आहे. त्यामुळे असं त्यांच्यावर बंधन न करता ज्या लोकांनी 3-3, 4-4 वर्षापूर्वी लाईनीसाठी अर्ज केलेले आहेत त्यांना कनेक्शन भेटले पाहिजे अशी विनंती करतो. दुसरा महत्वाचा विषय अध्यक्ष महोदय, 8 तारखेला जागतिक महिला दिन आपण साजरा करणार. आपल्या सभागृहाने मागच्या वेळेस शक्ती कायदा महिलांसाठी आपण सगळ्यांना विश्वासात घेऊन तयार झालेला मसुदा केला होता. तो अजूनही आपल्या सभागृहात त्या कायद्याचं रूपांतर झालं नाही. त्याला सुद्धा लवकरात लवकर मान्यता द्यावी, सभागृहाची मान्यता द्यावी आणि राज्याच्या सेवेत तो कायदा गेला पाहिजे अशी विनंती मी आपल्या माध्यमातून करतो. महापुरुषांचे आपण सर्वांनी सन्मान करतो, मान सन्मान करतो. पण आपल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन देशाच्या पंतप्रधानांच्या हस्ते झालेलं आहे अध्यक्ष महोदय. त्याला सुद्धा लवकरात लवकर मूर्ती तिथे स्थापन झाली पाहिजे. लोकांच्या सेवेत ते स्मारक गेलं पाहिजे. येणाऱ्या पिढीला शिवाजी महाराजांचं कार्य हे पिक्चरच्या माध्यमातून तर आपण वेळोवेळी दाखवलेलं आहेच, पण अशा स्मारकातून जी त्या लोकांना माहिती मिळेल त्या दृष्टीने सुद्धा प्रयत्न शासनाने केले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं सुद्धा काम खूप वर्षापासून चालू आहे. ते सुद्धा लवकर पूर्ण झालं पाहिजे. आपल्या माध्यमातून ती विनंती अध्यक्ष महोदय करतो. आज शक्तीपीठ महामार्गावर चर्चा अख्खं राज्य करते. हा नागपूर ते कोल्हापूर गोवा हा महामार्ग जाणार आहे अध्यक्ष महोदय. पण आम्ही आमच्या ज्या जिल्ह्यामधून आपला समृद्धी महामार्ग गेला त्या जिल्ह्याच्या वेदना आणि त्या ग्रामीण रस्त्याची चाळणी याबद्दल वेळोवेळी आम्ही सभागृहात विषय मांडलेला आहे अध्यक्ष महोदय. आज समृद्धी मार्ग तयार करताना जे काही गौण खनिज आमच्या भागातलं वापरलं गेलं ते गौण खनिज नेत्यांनी जे रस्त्यांची चाळण आमच्या ग्रामीण भागातली झालेली आहे त्या रस्त्यांची दुरुस्ती अजूनही झालेली नाही अध्यक्ष महोदय. त्या रस्त्यांची दुरुस्ती सुद्धा झाली पाहिजे अशी मागणी आपल्या माध्यमातून मी करतो. राज्यपाल महोदयांना ग्रामीण भागातल्या रस्त्याबद्दल माहिती कदाचित शासनाने दिली नसेल, पण नक्कीच आकांक्षित जिल्हा आमचा आहे. आकांक्षित जिल्ह्यातले 6 तालुके आमचे आहेत. त्या 6 तालुक्यांना न्याय देण्याचं काम अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून झालं पाहिजे अशी विनंती करतो. राज्यपालांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सुधीर भाऊ मुनगंटीवार. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्राचे राज्यपाल महामहिम श्री CP राधाकृष्णन यांच्या अभिभाषणाच्या प्रस्तावाला पाठिंबा देण्यासाठी व या अभिभाषणामध्ये ज्या महत्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झाली नाही ते मुद्दे राज्यपालांच्या अभिभाषणाच्या माध्यमातून लक्षात आणून देण्यासाठी अध्यक्ष महाराज मी उभा आहे. अध्यक्ष महाराज, साधारणतः महाराष्ट्र राज्याची निर्मिती ही 1 मे 1960 होताना या राज्याचा समतोल विकास हे सूत्र स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांनी 12 ऑगस्ट 1960 आपली भूमिका व्यक्त करताना या सभागृहात मांडलं. पण गेले 5 वर्ष अध्यक्ष महाराज
2020 पासून वैधानिक विकास मंडळाचा प्रस्ताव जागा केंद्राकडे जाऊन मंजुरी घ्यायला हवी होती. अधिकाऱ्यांच्या उदासीनतेमुळे ही मंजुरी अप्राप्त असल्याने विभागनिहाय खर्च हा आमच्यापर्यंत माहिती सादर होत नाही. अध्यक्ष महाराज, राज्यपालाच्या अभिभाषणाच्या माध्यमातून सरकारला वैधानिक विकास मंडळ निर्माण करतील तेव्हा करतील, पण अर्थसंकल्पाच्या अगोदर जो 1920 पर्यंतचा परिपाठ होता तो पुन्हा एकदा सुरू करण्याची मागणी मी या निमित्ताने करतोय की मराठवाडा वैधानिक विकास मंडळ असेल, विदर्भ वैधानिक विकास महामंडळ असेल किंवा उर्वरित महाराष्ट्र वैधानिक विकास महामंडळ असेल, अविभाजित खर्च सोडून बाकी 3 विभागाचा लोकसंख्येच्या अनुपातामध्ये विकास होतो की नाही यामध्ये सरकारला भविष्यात प्रवास करताना पारदर्शकता ठेवण्याची आवश्यकता आहे. अन्यथा MMRDA रिजनवर 11 लक्ष कोटी खर्च होतील आणि आपल्या अध्यक्ष महाराज मराठवाड्याच्या संदर्भात केलेल्या घोषणांपैकी एकही दुर्दैवानी घोषणा पूर्ण होणार नाही. निजामाच्या तावडीतून तर सुटलो पण अधिकाऱ्यांच्या तावडीत सापडलो असं दुःख कोणाच्याही वाट्याला येता कामा नये. या दृष्टीने आपल्याला हा खर्च हा अध्यक्ष महाराज वैधानिक विकास मंडळ निहाय अपेक्षित आहे. यामध्ये आपण शेतकऱ्यांच्या दृष्टीने अभिभाषणामध्ये महामहिम राज्यपाल महोदयांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी केलेल्या काही योजनांना स्पर्श केला. पण अध्यक्ष महाराज, आज महाराष्ट्रामध्ये आपल्या एकूण ग्रॉस स्टेट डोमेस्टिक प्रॉडक्ट मध्ये कृषी क्षेत्राचं योगदान कमी आहे आणि 2011च्या लोकसंख्येनुसार विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा रोजगार देणारा म्हणजे साधारणतः 4,55,00,000 रोजगार 2011च्या लोकसंख्येमध्ये आपण दाखवला. त्यापैकी 2,60,00,000 शेतकऱ्यांच्या शेतीवर अवलंबून आहे. आज दुर्दैवानी शेतीचं भौगोलिक क्षेत्र 1.34 हेक्टर पर्यंत मर्यादित आलंय. शेतकऱ्यांना सर्वात मोठी मदत ही शासनाच्या वतीने करावयाची असेल तर ती कर्जमुक्तीची आहे. त्याला पुन्हा एकदा या बोझ्यातून मुक्त केलं पाहिजे, या ओझ्यातून मुक्त केलं पाहिजे. आणि खरं तर आपण राज्य सरकारचा मॅनिफेस्टो देतानाच या संदर्भामध्ये आपली भूमिका स्पष्ट केली की आपण कर्जमुक्ती देणार. आणि मला विश्वास आहे की आपण रघुकुल रीत सदा चली आई प्राण जाय पर वचन न जाय. निवडणुकीच्या अगोदर जे आश्वासन आपण दिलं, हा प्रभू रामाचा जर देश आहे तर निश्चितपणे राजा हरिश्चंद्राच्या मार्गाने काहीही त्रास झाला तर चालेल, आपल्या अंगावरचे कपडे उतरले तरी चालेल, पण आपल्याला कर्जमुक्ती ही गरजेची आहे. आणि 10 तारखेच्या अधिवेशनामध्ये ती कर्जमुक्तीची घोषणा निश्चितपणे होईल, हा माझी अपेक्षा आहे. माननीय विश्वगौरव देशगौरव गरीबों के मसीहा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी मिशन ऑलिम्पिक बद्दल एकदा नव्हे अनेकदा चर्चा केली. पण अध्यक्ष महाराज, इथं आमचे मित्र आता मंत्री नाही संजय बनसोडेजी आहेत. खरं तर त्यांनी चांगली योजना केली होती आणि आत्ताच्या मंत्र्यांनी सुद्धा मागणी केली की क्रीडा क्षेत्रामध्ये विशेष लक्ष दिलं पाहिजे. जो खेळेगा वही आगे बढ़ेगा. त्याचंच मन, त्याच्या रक्ताच्या थेंबाथेंबामध्ये चैतन्य निर्माण होईल. पण दुर्दैवाने जी माहिती, ज्याला बजेट फुटलं असं मग म्हणता येणार नाही, जी माहिती मात्र माझ्यापर्यंत उपलब्ध आहे, अजूनही छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या या महाराष्ट्रात खरं आमच्या देशाने चिंता केली पाहिजे. 1919 पासून तर 2020 पर्यंत 120 वर्षात फक्त आपल्या देशाला 28 मेडल ऑलिम्पिक मध्ये प्राप्त झाले. अमेरिकेने तेवढ्या वर्षात 2520 मेडल प्राप्त केले. रशियाने 1222. तर अपेक्षा अशी आहे की महाराष्ट्राच्या सर्वंकष सर्वांगीण विकासामध्ये क्रीडा क्षेत्राला दरवर्षी 1500 कोटी रुपये देऊन
प्रत्येक तालुक्याचं क्रीडा संकुल हे उत्तमात्र उत्तम व्हावं. जय भवानी जय शिवाजीचा जयघोष तिथं युवकांच्या युवतींच्या ओठातून सहजपणे व्हावा, यासाठी सुद्धा या राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये ही त्रुटी आपल्याला आढळते. सन्माननीय छगन भुजबळ साहेबांनी अतिशय संवेदनशीलतेने मांडलं. कुठे आहे आमचा महाराष्ट्र जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मामाला सोडलं नाही. महिलांकडे स्त्रीकडे काय दृष्टिकोन असावा. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं की आमच्या राज्यामध्ये, मराठ्यांच्या राज्यामध्ये स्त्रीचं स्थान हे आमच्या घरच्या देवाऱ्यात आहे. पण दुर्दैवाने आज काही लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या या म्हणण्याला खोटं ठरवू पाहत आहे. अशा प्रसंगात आपल्या राज्यामध्ये 45,000 होमगार्ड्स आहे, यांनाही काम नाही आहे, तेही 180 दिवसाचं काम मागताय. मला असं व्यक्तिगत सूचना करायची आहे की या होमगार्डला काम देत बस स्टँड असेल किंवा अशा सार्वजनिक स्थानी जिथं पोलीस बंदोबस्त देता येत नाही, पोलिसांची व्यवस्था करता येत नाही, इथं होमगार्ड देण्याची आवश्यकता निश्चितपणे आहे. केंद्राचं बजेट आपण ऐकतो, केंद्राच्या बजेटमध्ये आपण प्रतिक्रिया देतो, पण तो फक्त काही क्षणाचा, काही तासाचा तो एक आमचा दरवर्षीचा एक कार्यक्रम असतो. जेव्हाही मी प्रशासनाला याची विचारणा करतो की याचं काही विश्लेषण केलं आहे का, याचा काही अभ्यास केला आहे का, आपल्या राज्याच्या वतीने त्या घोषणेमध्ये आपल्या राज्याचा कोणता जिल्हा दिसतो का, उद्या कापसाच्या संदर्भातल्या घोषणेत आम्ही आहोत का, आमच्याकडे कापूस तयार होतो, दुर्दैवाने तामिळनाडूमध्ये 5% कापूस होतो, 80% प्रोसेसिंग होतं, मग केंद्राच्या अर्थसंकल्पात आम्ही आहोत का. तर कमीत कमी बाकी काय व्हायचं ते होईल, पण 50 पर्यटन क्षेत्र हे जे केंद्राने घोषित केले आहे, यामध्ये चंद्रपूर जिल्ह्याचं ताडोबा, जगातल्या 193 देशापैकी सर्वात जास्त वाघ असणारा ताडोबा, याला मात्र केंद्र स्तरावर सरकारने आंतरराष्ट्रीय पर्यटनासाठी हा प्रस्ताव निश्चितपणे पाठवावा. जो अधिकारी आडवा येईल त्याला झाडाला बांधा, वाघ सोडा, पण हा प्रस्ताव पाठवला नाही तर याद राखा, हे मात्र मी निश्चितपणे सांगतोय. आम्ही आमदार म्हणून जेव्हा काम करतो, हे GR आहे अध्यक्ष महाराज, या GR नुसार अध्यक्ष महाराज खरं तर आम्हाला 8 दिवसामध्ये अंतरिम उत्तर आणि 30 दिवसामध्ये अंतिम उत्तर दिलं पाहिजे असा नियम या सभागृहाने एकदा नव्हे 14 GR काढून केले. पण दुर्दैवाने आम्ही जेव्हा पत्र देतो की या अधिकाऱ्यांनी आम्हाला अंतरिम उत्तरच पाठवलं नाही, त्या पत्रावर सुद्धा कारवाई होत नाही. आणि साधारणतः असं जर कोणी म्हणत असेल की अधिकाऱ्यांची संख्या कमी आहे, तर मी आता खर्च पाहत होतो. अरे जो आमच्या लाडक्या बहिणीवर खर्च होत नाही, तो आमच्या लाडक्या कर्मचारी बांधवावर आम्ही खर्च करतो. या वर्षीचा खर्च हा वेतनावर 1,59,034 कोटी आहे, निवृत्ती वेतनावर खर्च 74,011 कोटी आहे आणि व्याजावरचा खर्च 56,727 कोटी आहे. असा 2,89,772 कोटीचा खर्च करायचा आणि आमच्या पत्राला साधं अंतरिम उत्तरही नव्हे आणि अंतिमही उत्तर द्यायचं नाही. अशी लोकशाही अपेक्षित आहे आपल्याला. आम्ही जर एखादं पत्र पाठवतो तर आम्हाला अंतिम उत्तर हे अपेक्षित आहे. अध्यक्ष महाराज, आपण याच आजच प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं की अध्यक्ष महाराज अंगणवाडी, खरं तर आम्ही इतर देशाची तुलना करतो अध्यक्ष महाराज, आम्ही आपला संकल्प केलाय $1 ट्रिलियन इकॉनॉमीचा, पण $1 ट्रिलियन इकॉनॉमी जर गाडी स्टार्टच केली नाही, पुढेच नेली नाही, तर $1 ट्रिलियन इकॉनॉमी कशी होईल. या राज्यामध्ये आमचा सौभाग्याचा विषय आहे की जगातल्या 193 देशात अध्यक्ष महाराज आमचा जन्म भारतात झाला, पण आमचा जन्म छत्रपतींच्या महाराष्ट्रात. बोलू नका पाठीमागे. सुधीर भाऊंना डिस्टर्ब काय करताय? नाही, मी डिस्टर्ब होत नाही. मागे बोलताय नाही, बोलू दे, काय डिस्टर्ब होत नाही. राणे जयंतराव उभे नको करू, नाही बसा बसा. ऐशाबाज अध्यक्ष महाराज, खरं तर आपण इतर देशाची तुलना करतो. आपण सांगतो अध्यक्ष महाराज की आज अमेरिका पुढे आहे, चीन पुढे आहे, पण असं म्हणून आपलं राज्य किंवा देश पुढे होणार नाही ना. अध्यक्ष महाराज,
आज चीननी -9+2 योजना केली. गर्भापासून जो काही बुद्धीची क्षमता वाढवायची असते ती 5 वर्षापर्यंत 90% क्षमता, म्हणजे मोबाईलच्या भाषेत सांगायचं तर किती जीबी तयार होतो. आणि आम्ही अध्यक्ष महाराज, हे आजचंच उत्तर आहे अध्यक्ष महाराज, तुम्ही एकदा वाचा. हे किती आपल्या महाराष्ट्राची, मला बाकी राज्याची तुलना करायची नाही, पण महाराष्ट्राची जनता, महाराष्ट्राचा शेतकरी, महाराष्ट्राचा व्यापारी, महाराष्ट्राचा उद्योगपतीमध्ये क्षमता आहे. माझी विनंती आहे की हे वर्ष या बालकांना समर्पित वर्ष म्हणून जाहीर करा. आज अंगणवाडीचं आपण उत्तर दिलं. आपल्या 1,10,591 अंगणवाडीपैकी अध्यक्ष महाराज शौचालय नसणाऱ्या 27,890 अंगणवाड्या आहेत. म्हणजे लहान मुलांना स्वच्छतागृह पाहिजे. महाराष्ट्राची ही अवस्था आहे. हे वाचल्यावर काटे येतात अध्यक्ष महाराज की 27,890 अंगणवाड्यांना. मग याचा टाइम टेबल या निमित्ताने आपल्याला करता येईल का? हे वर्ष बालकांसाठी आपण समर्पित भावनेने करू शकू का? अध्यक्ष महाराज, 1,10,591 अंगणवाडीपैकी 63,927 अंगणवाड्याला वीज नाही. कडक ऊन किती असतं. आम्ही तर एअर कंडिशन मध्ये बसलोय या 7,070 फुटाच्या या सभागृहामध्ये, आणि आम्ही फुकट बसत नाही. 2,000 रुपये भत्ताही मिळतो. यांना तर तुम्ही वीजही देत नाही, साधा पंखाही देत नाही. म्हणून हे वर्ष हे या बालकांसाठी आपण समर्पित भावनेने आपण देणार आहोत का? इमारती नसणारे 38,256. पण ठीक आहे, एकदम जास्त पैसे नसतील तर कमीत कमी चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, नंदुरबार हे जिल्हे पहिल्या टप्प्यामध्ये तुम्ही दत्तक घ्या. आणि दत्तकही असे घ्या की आपल्या मुलावर जसं प्रेम करणारा दत्तक पोरावर तेवढंच प्रेम केलं पाहिजे. अन्यथा ह्या जिल्ह्यामध्ये अजून बिकट अवस्था अध्यक्ष महाराज झाल्याशिवाय राहणार नाही. आणि माझी शेवटची विनंती अध्यक्ष महाराज की $1 ट्रिलियन इकॉनॉमी राज्याला करायची आहे. मला असं वाटतं की एक आमदारांची समिती करायला काय हरकत आहे. कारण $1 ट्रिलियन इकॉनॉमीचा पहिला या संदर्भातला अभ्यासाची कागद वाचली तेव्हा माझ्या लक्षात आलं की शेवटी या ठिकाणी सर्व राज्यकर्ते सदस्य आहेत. आपापल्या मतदारसंघाची परिपूर्ण माहिती असणारे सदस्य आहे, मतदारांशी बांधील सदस्य आहे. आणि म्हणून आपल्याला आपल्या माध्यमातून अभिभाषणाला सुधारणा करताना माझी आग्रहाची सूचना आहे की या संदर्भात $1 ट्रिलियन इकॉनॉमी काय अधिकाऱ्यांनीच करायची आहे का? काय राज्यकर्ते म्हणून आपली जबाबदारी नाही आहे? आणि म्हणून एक समिती ही या विधिमंडळाच्या सर्वपक्षीय सदस्यांची झाली पाहिजे आणि राज्यामध्ये सर्वंकष सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक प्रगतीमध्ये प्रत्येक समूह, गट, वर्ग हा त्याचं योगदान देऊ शकला पाहिजे. या दृष्टीने महाराष्ट्राचं स्वप्न आपल्याला बघावं लागेल. आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्राचं जे सरकार जनतेने निवडून दिलं आहे, देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये या अभिभाषणामध्ये असणाऱ्या ज्या उणीवा आहेत, त्रुट्या आहेत, माननीय देवेंद्रजी, मान्य एकनाथजी आणि माननीय अजितदादांच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्राची प्रगती हे वेगाने व्हावी या दृष्टीने या सूचनांचा थोडा तरी सन्मान सरकारच्या वतीने केला जाईल ही अपेक्षा व्यक्त करतो. अभिभाषणाला मी पाठिंबा देतो आणि यापेक्षा उत्तम अभिभाषण व्हावं, इतकी उत्तम कार्य राज्याच्या हातून व्हावी की 10-20 पानाचं अभिभाषण न होता 100 पानाचं अभिभाषण व्हावं. धन्यवाद. रणधीर सावरकर साहेब यांचा नियम 293 प्रस्ताव नाही 293 आपलं मांडतो. पाटील साहेब नाही, चर्चा आहे, पुढे चर्चा आहे. मांडतो, ऑनलेट होतो, परत चर्चा कंटिन्यू करू. ऑनलेट होतो. सत्ताधारी पक्षाचा 293 प्रस्ताव मान्य अध्यक्ष महोदय दाखल करत असताना शेतकरी सुखी तर राज्य सुखी हा मंत्र व शेतकऱ्यांच्या हिताचा विचार केंद्रस्थानी ठेवून राज्यातील बळीराजाला स्थैर्य देणे, त्याला बळकट करणे आणि शेतीला नैसर्गिक आपत्तीपासून वाचविण्यासाठी शाश्वत उपाययोजना करणे हे ध्येय समोर ठेवून आणि नारी शक्ती व युवा शक्तीला प्राधान्य देऊन राज्यात विविध योजना गतिमानतेने कार्यान्वित करण्याचा जनकल्याणाचा वसा घेतलेल्या या शासनाचा प्रयत्न असणे. नमो शेतकरी 6 सन्मान निधी योजनेत राज्यातर्फे प्रति शेतकरी 6,000 रुपये देण्यात येत असणे, केवळ 1 रुपयात पीक विमा देण्यात येत असून त्या योगे
महाकृषी विकास अभियान राबविण्यात येत असणे, नुकसानीचे पंचनामे जलद व पारदर्शी होण्यासाठी ई पंचनामा प्रणाली तसेच ई फेरफार, संगणकीय 7/12 उतारे यासारख्या योजना राबवून पारंपरिक शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देण्यात आली असणे, शेतकऱ्यांचा आर्थिक आधार बळकट करण्यासाठी माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्प कार्यान्वित केला असणे, शेतमालाला बाजारपेठ मिळवून देण्यासाठी शेतकरी ते खरेदीदार अशी मूल्य साखळी विकसित करण्यात आली असणे, मागेल त्याला शेततळे या योजनेला शेतकऱ्यांचा प्रचंड प्रतिसाद लाभल्याने त्यात फळबाग, ठिंबक सिंचन, शेडनेट, हरितगृहे, आधुनिक पेरणी यंत्रे, कॉटन श्रेडर यांचा समावेश करण्यात आला असणे, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा असणारा वैनगंगा पैनगंगा नदीजोड प्रकल्प, मराठवाडा वॉटर ग्रिड, टोकरा टप्पा 2, जलयुक्त शिवार टप्पा 2 यासारखे महत्त्वाकांक्षी प्रकल्प तातडीने मार्गी लावण्याचे प्रयोजन असणे, महाविकास आघाडीकडून शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीसाठी नुकसान भरपाई म्हणून केवळ 8,701 कोटी निधी वितरित करण्यात आला असताना विद्यमान शासनाच्या काळात हाच निधी 16,309 कोटी वितरित केला असणे, राज्यातील शेतकरी बांधवांना दिवसा वीज मिळावीकरिता राज्यातील सर्व सबस्टेशनच्या परिसरात सोलर पार्क उभारण्याचे प्रयोजन असणे, याद्वारे निर्माण झालेल्या विजेचा वापर कृषी फीडर्सला पुरवठा करण्यासाठी अपेक्षित असणे, राज्यातील जगातील सर्वात मोठा 9,000 मेगावॉट क्षमता असलेला डिस्ट्रीब्युटेड रिन्युएबल एनर्जी प्रकल्प उभारण्यात येत असणे, मुख्यमंत्री सौर वाहिनी कृषी वाहिनी योजना 2.0 मुळे 50% कृषी फीडर्स सौर ऊर्जेवर चालविणे शक्य होणार असणे, विद्यमान शासनाने शेतकऱ्यांच्या सिंचनासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना जाहीर करीत असणे, या शासनाने मागेल त्याला सौर कृषी पंप योजना सुरू केली असल्याने शेतकऱ्यांना केवळ 10% रक्कम भरून सौर पॅनलवर पंपासहित सर्व सिंचन सुविधा प्राप्त होणे, दलित आणि आदिवासी शेतकऱ्यांना तर ही रक्कम केवळ 5% भरावी लागली असणे, राज्यात शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे पांदन रस्ते तातडीने पूर्ण करता मातोश्री पांदन रस्ते योजना शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने अधिक सुटसुटीत करून राबविण्याची आवश्यकता, या शासनाच्या काळात 27 सिंचन प्रकल्पांना मान्यता देण्यात आली असणे, परिणामी विशेषतः मराठवाडा व विदर्भातील शेतकऱ्यांना वर्षातून एकापेक्षा जास्त पिके घेणे शक्य झाले असणे, राज्यात जलयुक्त शिवार, गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार, मागेल त्याला शेततळे इत्यादी योजना एकत्रितपणे राबविल्याने केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाने जाहीर केलेल्या भारतातील जलाशयांच्या गणनेत महाराष्ट्राचा पहिला क्रमांक आला असल्याने निदर्शनास येणे, हे अभियान देशातील अन्य राज्यांसाठी एक आदर्श पथदर्शी झाले असणे, कर्जबाजारी शेतकऱ्यांना आधार देऊन कर्जमुक्त करण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्त योजना सुरू करण्यात आली असणे, कांद्याला योग्य भाव मिळावा याकरिता कांद्याचे दर ठरण्याचे अधिकार केंद्राच्या ग्राहक संरक्षण मंत्रालयाने स्वतःकडे ठेवले असणे, तूर हे जिरायती शेतकऱ्यांचे पीक असून ते नैसर्गिक आपत्तीत तग धरणारे, कमी खर्चाचे व अपारंपरिक पद्धतीने घेता येणारे असल्याने त्याला उत्पादकता वाढवण्यासाठी प्रोत्साहन देण्याची आवश्यकता, कापूस लागवड ते वेचणी यातील बहुतांश कामे मजुरांऐवजी यांत्रिकीकरणाच्या माध्यमातून करणे आवश्यक असून हमी भावाने कापूस खरेदीसाठी सीसीआयने उघडलेल्या केंद्रांची संख्या वाढविण्याची आवश्यकता, किंमत स्थिरीकरण योजनेच्या अंतर्गत नाफेडने 2.22 लाख मेट्रिक टन व एनसीसीएफ अंतर्गत 0.35 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी केला असणे, हमी भावाने कापूस खरेदीसाठी सीसीआयने राज्यात 121 खरेदी केंद्र मंजूर केली असणे, कापूस प्रक्रिया उद्योगातील सर्व घटकांना काही सवलत देण्याची आवश्यकता, कापूस, सूत, कापड निर्यातीच्या संधी उपलब्ध करण्याची आवश्यकता, 12व्या पंचवार्षिक योजनेत अन्नधान्याच्या गरजेसोबतच नगदी पिकांची गरज भागवण्यासाठी कापूस पिकाचा समावेश करण्यात आला असणे, कापूस आधारित पीक पद्धतीस चालना देणे, कापूस पिकास एकात्मिक कीड व्यवस्थापनास चालना देणे, अधिक लांब धाब्याच्या कापसाच्या वाणांची प्रात्यक्षिके आयोजित करून कापूस उत्पादकास चालना देण्याचे मान्य शासनाचे धोरण असणे, कापसासाठी 500 व सोयाबीनसाठी 270 शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करण्याचा निर्णय शासनाने घेतला असणे, धानाला 20,000 रुपये बोनस देण्याचा निर्णय या शासनाने घेतल्याने त्याचा 6 लाख शेतकऱ्यांना लाभ मिळणे, नारी शक्ती दूत ॲप हे क्रांतिकारी ॲप्लिकेशन शासनाने सुरू केल्याने ते गरजू महिलांना ओळखण्यासाठी व सक्षम करण्यासाठी उपयुक्त ठरत असणे, राज्यातील युवकांना स्पर्धेच्या युगात शक्तिशाली स्पर्धक म्हणून उभे राहता यावे याकरिता युवा प्रशिक्षण केंद्राची स्थापना करण्यात आली असणे, युवकांना विविध उपक्रमाद्वारे सहभागी होण्याच्या दृष्टीने त्यांना वसतिगृहाची निवासाची कुठेही अडचण येऊ नये या उद्देशाने राज्यातील 6 महसूल विभागात 100 युवा युवतींसाठी युवा वसतिगृह उभारण्यास मान्यता देण्यात आली असणे, राज्यात पर्यटनाला चालना देण्यासाठी शाश्वत पर्यटन धोरण आखण्यात येत असणे, राज्यातील 50 नवीन पर्यटन स्थळांची निवड करून त्या ठिकाणी थीम पार्क, ॲडव्हेंचर स्पोर्ट्स, शॉपिंग मॉल, वॉटर मॉल आणि निवास व्यवस्था करण्यात येत असणे, बुलढाणा येथील लोणार, अजिंठा वेरूळ, कळसुबाई, त्र्यंबकेश्वर तसेच कोकणातील सागरी किल्ल्यांच्या ठिकाणी पर्यटकांसाठी उच्च दर्जाच्या सुविधा निर्माण करण्यात येत असणे, सातारा येथील शिवसागर जलाशय, भंडारा येथील गोसीखुर्द जलाशय तसेच जळगाव येथील वाघूर जलाशय येथे नाविन्यपूर्ण पर्यटन प्रकल्प राबवण्यात येत असणे, कोकणातील पर्यटनात चालना देण्यासाठी शिवकालीन 32 किल्ल्यांचे नूतनीकरण व संवर्धन करण्याचे प्रस्तावित असणे, राज्यातील पर्यटकांना व भाविकांना योग्य दरामध्ये उत्तम व सुरक्षित सुविधा पुरवण्यासाठी श्रीनगर, जम्मू काश्मीर, अयोध्या येथे महाराष्ट्र भवन
बांधण्याचा निर्णय घेतला असणे, राज्यात शेतकरी कर्जमुक्त व सदन होऊन शेतकरी, शेतमजूर, महिला व युवकांना बळकट करण्यासाठी, पर्यटनाला चालना मिळण्यासाठी व लोकशाही कल्याण करणे आणि गतिमान राज्य निर्माण करण्यासाठी करावयाच्या कारवाई उपाययोजना या संबंधीचा हा 293चा प्रस्ताव आहे. माननीय अध्यक्ष महोदय. राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावरची ऑनलाईन राहील. शेखर निकम, आमदार शेखर निकम साहेब. राज्यपालाच्या अभिभाषणाला वर आभार आणि अभिनंदन करण्यासाठी मी इथं उभा आहे. महोदयांनी 1 ते 61 योजना अतिशय या राज्याच्या विकासासाठी खूप चांगल्या पद्धतीने मांडलेलं आहे. हे अभिनंदन करत असताना राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा यांचं देखील मनापासून मी अभिनंदन करतो. या सर्व नेत्यांना कोकणाबद्दल आस्था आहे, कोकणाबद्दल प्रेम आहे. कोकणातलं निसर्ग असेल, कोकणातली स्वच्छता असेल, कोकणातला प्रामाणिकपणा असेल, हा सगळ्यांना नेहमीच भुरळ पाडत आले. या अभिभाषणाबद्दल आभार मानत असताना मला एवढंच वाटत होतं की कोकणाबद्दल देखील विशेष लक्ष या सगळ्यामध्ये जास्त आलं असतं तर निश्चितपणे मनापासून आनंद झाला असता. तरी देखील उद्योग मध्ये आपलं राज्य हे देशात अग्रेसर आहे आणि अग्रेसर असत असताना आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब हे उद्योग मंत्री आहेत, ह्याचा देखील आम्हाला सार्थ अभिमान आहे. हे उद्योग आणत असताना रत्नागिरीमध्ये देखील अनेक उद्योग रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. मी आजच्या ह्याच्या निमित्ताने एवढेच मागणी करेन की माझ्या चिपळूण संगमेश्वर मतदारसंघामध्ये खेर्डी, गाणे, खडपोली व देवरुखची साडवलीची MIDC येते. या MIDC मध्ये देखील नवे उद्योग आणण्याच्या दृष्टीने जर चांगल्या पद्धतीने आखणी केली तर तिथं जागा देखील खूप मोठ्या पद्धतीने उपलब्ध आहे. जलसंपदा विभागाची अलोरे या गावी जवळजवळ खूप मोठ्या प्रमाणात ज्यावेळी कोयना विद्युत प्रकल्प तिथं मोठ्या पद्धतीत चालू होता त्यावेळी शेतकऱ्यांकडून खूप जागा घेऊन ठेवलेली आहे. अनेक वास्तू देखील तिथं बांधून तयार होत्या. आज ही वापरात नसल्यामुळे या सगळ्या वास्तू पडायला आलेल्या आहेत. त्यामुळे या इमारती आणि ही जागा देखील जर वेगवेगळ्या उद्योगासाठी वापरात आली तर एक चांगली संधी तिथे रोजगाराची निर्माण होऊ शकते. ज्या पद्धतीने राज्यपाल महोदयांनी सांगितले की एकात्मिक औद्योगिक केंद्र व एकात्मिक माल वाहतूक केंद्र आम्ही नव्याने चालू करणार आहोत, तर मला वाटतं हे अलोरे गाव व त्यासाठी विचार केला तर पाण्याची देखील ग्रॅव्हिटीच्या माध्यमातून मुबलक सोय तिथं आहे, तरी त्या जागेचा देखील चांगल्या पद्धतीने वापर होईल. जालनाला ज्या पद्धतीने रेशीम उद्योगासाठी खुली बाजारपेठ आपण निर्माण करणार आहोत त्याच पद्धतीने कोकणाचा देखील या पद्धतीने विचार करावा. कारण कोकणातली निसर्ग आणि वातावरण हे रेशीम उद्योगाला खूप पूरक आहे, जिथं तुतीची लागवड देखील चांगल्या पद्धतीने आपल्याला करता येईल. त्यामुळे माझी आग्रहाची मागणी आहे की ह्या उद्योगासाठी देखील कोकणासाठी चांगल्या पद्धतीने आपण विचार करावा. कोकणाच्या आर्थिक विकासासाठी स्वतंत्र ॲग्रो टुरिझमचा विचार खूप फायदेशीर होऊ शकतो. कारण कोकणाच्या आर्थिक स्वतंत्र कृषी पर्यटन धोरणाची गरज आहे. सध्या ॲग्रो टुरिझम पॉलिसीत सुधारणा करणे खूप आवश्यक आहे. कारण कोकणात आवश्यक पायाभूत सुविधाच नसल्याने पर्यटक दीर्घकाळ थांबत नाही. याकरता ॲग्रो टुरिझम पॉलिसी करावी. प्रत्येक प्रकल्पासाठी काही मर्यादा व अनुदान दिलं तर त्या माध्यमातून देखील चांगल्या पद्धतीने काम करता येईल. पाणंद रस्त्याबाबत जो आपण म्हणतोय की हे पाणंद रस्ते कोकणामध्ये कधीच पूर्ण होऊ शकत नाही, कारण त्यातले नियम आणि ज्या अटी आहेत त्याचा जर आपण विचार केला तर पाणंद रस्त्याबाबतचं धोरण जर निश्चितपणे सुधारलं तर कोकणातल्या पर्यटनाला त्या रस्त्यांचा देखील वापर होईल. त्याचबरोबर नॉन क्रिमिनल NA ची अट आमच्या दृष्टीने थोडीशी घातक होते, कारण अनेक सुरुवातच नाही केली. सर बोला बोला. नाही, मगाशी सगळेच बोलले ना साहेब. आम्ही आता पर्यटन खातं आता शंभूराजे गेलेत, पण सुदैवाने पर्यटन खातं आमच्या जवळच्या जिल्ह्यात शंभूराजांकडे आहे. त्यामुळे आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे की कोकणामध्ये मार्लेश्वर असेल, टिकलेश्वर असेल, त्याचबरोबर महिपतगड असेल, भवानगड असेल, अनेक गड किल्ले आहेत ज्याचा उल्लेख आपण नेहमी
करत असतो आणि ह्या सगळ्याबरोबर कसब्याला जाऊन आले. आमचे पालकमंत्री प्रयत्न करतात, यामध्ये आमचे भाजपचे जठार साहेब आहेत ते प्रयत्न करतात, निलेशजी राणे, आम्ही एकत्रितपणे प्रयत्न करतो. 11 मार्च रोजी बलिदान दिन तिथे आपण त्या माध्यमातून करणार आहोत. त्याचाही औचित्य साधून जर त्याचा उपयोग केला तर खूप चांगलं काम त्या माध्यमातून होऊ शकतं. वेस्ट टू वेल्थ प्रकल्प आपण बघितलं असेल की जे टाकाऊ आहे त्याच्यापासून टिकाऊ करण्यासाठी अनेक उपक्रम आपण वेगवेगळ्या पद्धतीने राबवले जातात. तर ह्याचाही विचार रत्नागिरी जिल्ह्यासाठी व्हावा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या योजनेबाबत देखील जो आपण चांगला निर्णय घेतला, पण 6 महिन्याचा कालावधी हा अतिशय कमी होतो, कारण 6 महिन्यामध्ये तो विद्यार्थी कुठेतरी ट्रेन होत असतो. तर हा कालावधी देखील 2 वर्ष जर आपण वाढवला आणि स्थानिक लोकांना स्थानिक रोजगाराची संधी जिथं जिथं उद्योगधंदे निर्माण होतात त्या पद्धतीने होणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. नागपूर गोवा शक्तीपीठ ज्या पद्धतीने मुंबई गोवा हा होणार आहे याचं मला अतिशय मनापासून त्याचं अभिनंदन करावं असं वाटतं. पण आमची खंत आहे की मुंबई गोवा रस्त्याबाबत नेहमी मांडून आता खूप वर्ष झाली. सुदैवाने रवींद्र चव्हाण सारखे आमचे बांधकाम मंत्री लाभले, त्या काळात थोडंसं काम पुढे रेटून नेण्याचा प्रयत्न झाला. माझी अगदी आग्रही मागणी आहे की हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण कसा होईल आणि त्याची क्वालिटी देखील तेवढ्याच ताकदीची असणं गरजेचं आहे. सुदैवाने मी आज या सभागृहात दिसतोय, पण ज्या पूल पडला त्या पुलाच्या खाली आम्ही सगळेजण होतो. सुदैवाने 1 सेकंदाची झाली म्हणून तिथं वाचू शकतो. त्यामुळे क्वालिटीवर लक्ष देणं गरजेचं आहे. कोकणात सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यांना प्राधान्य देणं खूप गरजेचं आहे, कारण अतिशय पाऊस आणि अतिवृष्टीचं प्रमाण खूप मोठ्या पद्धतीने आहे. त्यामुळे त्याचा निर्णय घेतलेला आहे, त्याचाही आपण करावा. बसच्या बाबतीत जशा पद्धतीने PME बस सेवक मोठ्या शहरात होते त्याच पद्धतीने आमच्याकडे देखील आमच्या डेपोना देखील जास्तीत जास्त बस मिळण्याचा उपयोग व्हावा. नगरोत्थान अभियान योजना देखील आपण राबवतो, त्याच्याही बद्दल अभिनंदन करत असताना या योजनेचा फायदा माझ्या मतदारसंघात 152 कोटीची पाणी योजना झाली. पण माझी अशी अपेक्षा आहे की पाणी योजना चालू असतानाच मलनिस्सारण आणि इतर योजना देखील या राज्य नगरोत्थानमध्ये जर घेण्यात आल्या, कारण ती पूर्ण होई पण पुढच्या योजना घेता येत नाही, त्यामुळे काही अडचणी निर्माण होतात. तर त्याचाही विचार व्हावा. मागेल त्याला सौर पंपाची योजना देखील खूप महत्वाची आणि चांगली आहे. पण कोकणात या योजनेचा विचार केला तर प्रामुख्याने लाईटवर पण पाणी म्हणजे वीज कनेक्शन देणं खूप गरजेचं आहे. आम्ही कोकणी लोक लाईट बिल कधी थकवत नाही, कधी बुडवत नाही, कधी आकडे टाकत नाही, हेही लक्षात घेणं गरजेचं आहे. आज तुम्हाला सांगावं असं वाटेल की जिथं 90% काम पूर्ण झालंय त्या 90%चं काम हे सौर पंप देणार म्हणून आपण बंद केलेलं आहे आणि मग त्यामुळे केलेला खर्च पूर्णपणे वाया जाणार आहे. त्यामुळे त्याचाही विचार आपण करणं गरजेचं आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत खूप चांगली घरं मिळतात, गरीबाला घरं मिळण्याचं काम देखील आमदार संजय गायकवाड साहेब आहे ना, थोडं आहे, 2 मिनिटं फक्त 2 मिनिट मुद्दे वाचतो. फक्त प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत आज वाळूच मिळत नसल्यामुळे वाळूचं धोरण कधी नक्की करणार आहे याचाही विचार करणं या दृष्टीने महत्वाचं आहे. गाळमुक्त धरण, गाळमुक्त शिवार योजना अतिशय चांगली आहे. माझी ह्या निमित्ताने मागणी आहे की ह्यामध्ये नद्यांचा समाविष्ट करणं खूप गरजेचं आहे. जर नद्यांचा समाविष्ट आपण केला तर नाम फाउंडेशन सारख्या अनेक स्वयंसेवी संस्था यामध्ये काम करतील आणि खूप चांगल्या पद्धतीने करतील. साहेब, शेवटचे 2-3 मुद्दे आहेत. इथेनॉल निर्मितीचा विषय आपण नेहमीच इतर ठिकाणी जिथं फॅक्टरी आहेत तिथे घेतात. जर कोकणात फणसापासून असेल, काजू बोंडापासून असेल, इतर फूड वेस्ट आहेत, अनेक फूड वेस्ट आमच्याकडे उपलब्ध आहे. ह्याच्यापासून जर इथेनॉलचा निर्मितीचा आपण एखादा पायलट प्लांट आपण करू शकलो तर त्याचाही फायदा खूप चांगल्या पद्धतीने होईल. आणि रत्नागिरी जिल्ह्यात लांजा तालुक्यामध्ये मिथिलेश देसाई ज्याचा कार्यक्रम परवा आदरणीय पंतप्रधान महोदयांसमोर झाला, त्यांनी फणसाच्या 300 जाती विकसित करण्याचं काम तिथे केलंय. तर ह्या लांजा तालुक्यामध्ये फणस संशोधन केंद्रासाठी देखील चांगल्या पद्धतीने प्रायोरिटी व्हावी. ज्या पद्धतीने नैसर्गिक आपत्तीमध्ये आपण मदत करतात त्या पद्धतीने चिपळूण शहराचे रत्नाकरराव गुट्टे घ्या लवकर घ्या. शहराच्या पूरमुक्तीसाठी केलेला आहे जलसंपदा विभागाने. माझी इथं आग्रहाची मागणी आहे की कोल्हापूर सांगलीच्या धर्तीवर चिपळूण शहराचा देखील हा प्रस्ताव
मंजूर होण्याबाबतचा विचार व्हावा। यावर्षी मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी गाळ काढण्यासाठी आम्हाला पैसे दिले, अर्थात आधी जयंत पाटील साहेबांनी मदत केली आणि ह्यामुळे गेल्या 3 वर्षात पूर येण्याचं प्रमाण खूप मोठ्या पद्धतीने घडलंय। शेवटचंच आता घेतो, पशुवैद्यकीय महाविद्यालय आपण बारामती आणि बीडला करताय। माझी अशी अपेक्षा आहे की एखादं कॉलेज कोकणामध्ये, विशेषतः चिपळूण सारख्या हायवेच्या ठिकाणी 12 एकर पशुसंवर्धन विभागाची जागा आहे, अतिशय उत्तम जागा आहे, अतिशय उत्तम इमारती आहेत, तिथं देखील पशुवैद्यकीय महाविद्यालयाचा विचार व्हावा। नाक मान्यता विद्यालयांचा अनुदानितचा प्रश्न गेले 24 वर्ष प्रलंबित आहे, त्याही बाबतचा विचार करावा। आणि बरेच मुद्दे होते पण आपण आता घाईघाईत केल्यामुळे थोडे मागे पुढे होत आहेत, त्यामुळे बोलायला दिल्याबद्दल मी मनात धन्यवाद मानतो आपले। राज्यपालांच्या अभिभाषणाचं समर्थनार्थ मी या ठिकाणी उभा आहे। सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेला विभाषेचा दर्जा या ठिकाणी दिला गेला आणि मराठी भाषेचा सन्मान वाढवला गेला। महाराष्ट्रामध्ये नगरोत्थान योजना ही राबवली गेली, पण दुर्दैवाने नगरोत्थान योजनेवर त्या ठिकाणी निधी उपलब्ध नसल्यामुळे बऱ्यापैकी कामं त्या ठिकाणी पडून आहेत। मोताळा माझ्या मतदारसंघातल्या शहरामध्ये रस्ते विकासाच्या नगरोत्थानाचा प्रस्ताव सुद्धा महाराष्ट्र शासनाने मान्यतेकरता त्या ठिकाणी पडून आहे। अध्यक्ष महोदय, निवडणुकापूर्वी या महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना कायमचा त्याचा 7/12 कोरा करण्यासंदर्भात राजकीय भाषणामधून विधानं त्या ठिकाणी केल्या गेली आणि म्हणून यावर्षी शेतकरी शासनाकडे लक्ष ठेवून आहेत, आस ठेवून आहेत की यावर्षी तरी किमान शेतकऱ्याचा 7/12 कोरा केला जाईल, तशा प्रकारची घोषणा या अधिवेशनामध्ये केली जाईल अशी अपेक्षा शेतकरी महाराष्ट्रात त्या ठिकाणी बाळगून आहे। अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक खेळाडू आहेत, त्यांच्या अंगामध्ये चांगलं क्रीडा कौशल्य आहे, त्याला वाव देण्याची संधी त्यांना मिळत नाही आणि म्हणून आपण पाहतो की जागतिक स्तरावर जेवढे काही स्पर्धा होतात त्याच्यामध्ये भारताच्या लोकसंख्येच्या तुलनेमध्ये आपल्या खेळाडूंचा प्रावीण्य मिळवण्याची संख्या ही अतिशय नगण्य आहे। त्यामुळे दर्जेदार खेळाडूंना सुविधा मिळत नाही, साहित्य मिळत नाही, अनेक गरीब असतात, त्यांना कोणाला शूज नसतात, साहित्य नसतात आणि त्याच्यामुळे दर्जेदार कौशल्य असून सुद्धा त्या ठिकाणी दर्जेदार खेळाडू बाहेर येत नाही आणि त्याच्यामुळे भारताची मान त्या ठिकाणी शर्मेने खाली जाते। आमच्या मतदारसंघामध्ये हा जवळपास केवळ 4% सिंचन आहे आणि या दुष्काळाचा सारखा अभाव असल्यामुळे 5,000च्या वर आत्महत्या एका तालुक्यात झालेल्या आहेत। अनेक सिंचनाचे प्रोजेक्ट हे मी त्या ठिकाणी प्रस्तावित केलेले आहे, पण अद्यापर्यंत त्यांना मान्यता नाही मिळवणं, ही सिंचनाची कामे पूर्ण होऊ शकत नाही आणि दुर्दैवाने त्याच्यामुळे शेतकऱ्यांवरच्या अडचणी मोठ्या प्रमाणात वाढत आहेत, त्यांच्यामध्ये आर्थिक दुर्बलता त्याच्यामध्ये येत आहेत। 18,000 अंगणवाडीच्या जागा भरून आपण एक प्रकारे ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना आणि महिलांना न्याय द्यायचा प्रयत्न करत आहोत आणि त्याचप्रमाणे याच अंगणवाड्यांमध्ये ज्या लाखोच्या संख्येमध्ये राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचा इतिहास देखील त्या कोवळ्याच्या मुलांच्या मनामध्ये त्या ठिकाणी बिंबवण्याचा प्रयत्न शासनाच्या माध्यमातून केला जात आहे। अध्यक्ष महोदय, केवळ छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजच नव्हे तर या राज्यातल्या तमाम महान मानवांनी जे काही समाज कार्य केलं त्या प्रत्येक महामानवांचा समावेश या अंगणवाडीच्या पासून जे शिक्षण दिलं जाणार आहे त्याच्यामध्ये येणार आहे, जेणेकरून लहानपणापासून द्वेषाची भावना या मुलांच्या मनामध्ये असणार नाही, सद्भावना त्यांच्यामध्ये निर्माण होईल, सर्व धर्माचा आदर करण्याची मानसिकता त्या मुलांची त्या ठिकाणी होईल। अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या अतिशय गंभीर गोष्टीवर आज सभागृहामध्ये चर्चा झाली। देशमुखांचं प्रकरण होतं, सोमनाथचं प्रकरण होतं, बोराडेंचं होतं, पण याच तुलनेमध्ये आमच्या शहरामध्ये सुद्धा एक 24 वर्षाची चौधरी नावाची मुलगी, हिला एका गांजा आणि दारूच्या नशेमध्ये असलेल्या एका तरुणाने त्याच्याकडे कुठल्याही गाडीचं लायसन नसताना मागून तिला उडवलं आणि तिच्या पोटावरून गाडीचं चाक नेलं आणि क्षणार्धात त्या मुलीचा जीव गेला। अशा प्रकारे कुठल्याही गाडीचे कागदपत्र नाही, कोणी इतर किड्या मुंग्यासारख्या लोकांना चिरडून टाकतं, त्यांचे जीव गमवतात, या संदर्भात सुद्धा कायदे कडक करण्याची गरज आज राज्यामध्ये निर्माण झाली आहे, जेणेकरून सहजपणे माणसाचा जीव घेणं या लोकांना त्या ठिकाणी सोपं होतं। यावर बंधनं घालण्याचा देखील आपण बंधन याच्यावर घातल्या गेली पाहिजे। वन्य प्राण्यांच्या हेदोसाबद्दल चर्चा अध्यक्षमध्ये झाली। माझ्या मतदारसंघाला लागून संपूर्ण मोठं वाईल्ड लाईफ आहे। माझ्या गिरडा गावामध्ये मागच्याच महिन्यामध्ये एका 22 वर्षाच्या गायकवाड नावाच्या तरुणाचा नळीचा घोट त्या ठिकाणी लेफडनी त्या ठिकाणी घेतला आणि सारखे हल्ले त्यांची चालू असतात। माझी मागणी अशी की
ठीक आहे, आज माणसांची संख्या वाढली, जनावरांची संख्या वाढली, जंगलाचं क्षेत्र तेच आहे, पण किमान जंगलातली जनावरं जंगलात ठेवल्या जातील, ती मानवी व्यवस्थेमध्ये घुसणार नाही, असे काही प्रबंध केले गेले पाहिजे, जेणेकरून ते मानवी मस्तेवरून त्यांनी लेकरांना, महिलांना, पुरुषांना ठार त्यांनी केलं नाही पाहिजे. अशा प्रकारची बंधनं फॉरेस्ट डिपार्टमेंट केली पाहिजे की जेणेकरून त्यांची जनावरं त्यांच्या क्षेत्रात राहिली पाहिजे, ती बाहेर पडता कामा नये, जेणेकरून मानवी जीवाला धोका त्या ठिकाणी होणार नाही. अध्यक्ष महोदय, रोजगार निर्मिती संदर्भात सुद्धा आपण आता अनेक करार विदेशामध्ये आपण करून आलात, पण आजही आमच्याकडे रोजगारीचा प्रश्न इतका आहे की एका तालुक्याला 15-20 हजार तरुण पोरं नोकऱ्या मिळत नाही म्हणून वनवार फटकतायत. आज त्यांना नोकऱ्या नाही तर त्यांच्या लग्नाला कोणी मुली पण देत नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली आणि म्हणून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण करण्याची गरज आज आपल्या संपूर्ण माझ्या मतदारसंघात जिल्ह्यामध्ये आहे. सीबीएसईचं शिक्षण केवळ मोठ्या लोकांच्या मुलांना मिळतं अध्यक्ष महोदय. ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदेच्या शिक्षणाचा दर्जा आणि मोठ्या शहरांमध्ये या शिक्षणाचा दर्जा याच्यामुळे शैक्षणिक असमानता मोठ्या प्रमाणात निर्माण होऊन राहिली आहे. ग्रामीण भागातला पोरगा कधीच सीबीएसई शिकू शकणार नाही, त्याला कधीच मोठी नोकरी मिळणार नाही, तो 10वी पर्यंत जाण्याच्या देखील पात्रतेचा राहत नाही आणि म्हणून ग्रामीण भागामध्ये सुद्धा हे शिक्षण नेण्याची गरज आहे. त्या मुलांना देखील दर्जेदार शिक्षण मिळावं म्हणून प्रत्येक ग्रामीण भागात हे शिक्षण चालू करण्यासाठी प्रयत्न सरकारने करावे, ही देखील या निमित्तानं माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, सगळे 25 मिनिटं मिळून माझे 5 मिनिटं पण नाही झाले. बोला, कंटिन्यू करा. छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बद्दल अनेक वेळा राज्यामध्ये विटंबना होताना आपण पाहतो. राज्यपालांनी आपल्या भाषणाची सुरुवात करताना शिवाजी महाराजांच्या भाषणामध्ये सुरुवात अध्यक्ष महोदय केली. अशा लोकांवर कारवाई म्हणजे शासन तर कारवाई करत अध्यक्ष महोदय, पण यांचा रायगडावरून कडेलोट करण्याचा काही एखादा कायदा करता येत असेल तर तो देखील करावा, जेणेकरून पुन्हा कोणी अशा प्रकारे बोलण्याचं हिंमत त्या ठिकाणी करणार नाही. अध्यक्ष महोदय, माझ्या विधानसभा क्षेत्राला 740 पांदण रस्ते आहेत. मागच्या सरकारच्या काळात मला 350 रस्ते मंजूर करून दिले, परंतु एक रस्ता देखील होऊ शकत नाही अध्यक्ष महोदय. 60-40चा जो रेशो त्याच्यामध्ये आहे, त्या ज्या जाचक अटी त्याच्यामध्ये आहे, त्याच्यामुळे एक रस्ता देखील होऊ शकला नाही. म्हणून ह्या अटी शिथिल करण्यासंदर्भात शासनानं काहीतरी धोरण त्या ठिकाणी करावं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मागच्या अधिवेशनात मी बोललो होतो की लहान लहान मुलं बटन नावाचं कॅप्सूल, गांजा, बॉन्ड असा एक नशा करून इतकी प्रचंड मोठी गुन्हेगारी त्या ठिकाणी करतात आणि ते अल्पवयीन असल्यामुळे तर कारवाई करता येत नाही. तर या संदर्भात सुद्धा यावर काहीतरी आळा घातला गेला पाहिजे. केंद्र सरकारने 15 पर्यटन केंद्राच्या ठिकाणं या ठिकाणी अध्यक्ष महोदय निवडली. आम्हाला आमची जिल्ह्याची नैसर्गिक ठेवण इतकी सुंदर आहे की आम्हाला चारही बाजूने डोंगराने वाढले आहे आणि अनेक डॅम त्याच्यामध्ये आहेत आणि म्हणून या 50 पैकी एखादं केंद्र जर आमच्या बुलढाण्यामध्ये दिल्यात गेलं तर आमच्या पर्यटनामध्ये मोठी भर त्या ठिकाणी पडेल. जनावरांची पाळीव जनावरांची संख्या सुद्धा आमच्या जिल्ह्याला मोठ्या प्रमाणात आहे, परंतु त्यांच्या वैद्यकीय उपचाराकरता सुद्धा डॉक्टर उपलब्ध होत नाही आणि मग एखादं पशु वैद्यकीय महाविद्यालय हे जर आमच्या बुलढाण्यामध्ये जर निर्माण केलं गेलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार त्या ठिकाणी मिळेल, नोकऱ्या मिळतील आणि जनावरांचा देखील ट्रीटमेंट त्या ठिकाणी करता येईल. अध्यक्ष महोदय, आमच्या बुलढाण्याच्या नागरिकांना जर मुंबईला यायचं असेल तर आम्हाला मरकापूर स्टेशनला जावं लागते, दिल्लीला जायचं असेल तर आम्हाला भुसावळला जावं लागते आणि इकडे आम्हाला दक्षिण भारतात जर जायचं असेल तर आम्हाला सुद्धा भुसावळला जावं लागते आणि म्हणून बऱ्हाणपूर, मलकापूर, चिखली हा 72 किलोमीटरचा रेल्वे मार्ग जर केला तर डायरेक्ट आम्ही बुलढाण्यावरनं दिल्ली, बुलढाण्यावरनं उत्तर भारत आणि बुलढाण्यावरनं मुंबई आम्ही येऊ शकतो, जेणेकरून 2 तास बसून 2 तासाचा प्रवास त्या ठिकाणी वाचेल अध्यक्ष महोदय. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी करताना शेतीमालावर प्रक्रिया करणारे उद्योग आपण जर उभारले अध्यक्ष महोदय, जसं टेक्सटाईल पार्क आहे, फूड पार्क आहे, याची निर्मिती केली तर शेतकऱ्यांच्या मालाला 100% त्या ठिकाणी विकण्याकरता वाव मिळतो आणि त्याचं दारिद्र्य त्या ठिकाणी दूर होऊ शकतं अध्यक्ष महोदय. आणि तशा प्रकारची कारवाई शासनाने या ठिकाणी करावी. मला असं वाटतं की राज्यपाल महोदयांनी एवढ्या मोठ्या महाराष्ट्राचे हे सगळे विषय केवळ 61 मुद्द्यामध्ये घेतले. लाखो प्रश्न महाराष्ट्राचे आहेत आणि म्हणून पुढच्या काळामध्ये सगळ्याच प्रश्नांचा समावेश त्यांच्या अभिभाषणामध्ये असावा, अशा प्रकारची मी मागणी करतो आणि त्यांच्या भाषणाचं समर्थन करतो. धन्यवाद. माननीय जयंत पाटील साहेब. अध्यक्ष महोदय, राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणाला च्यावर चर्चा करण्यासाठी मी उभा आहे. त्यांचं भाषण फार लक्षपूर्वक वाचलं. एक बाब लक्षात आली की राज्य सरकारने सत्तेवर येण्यासाठी जी आश्वासनं दिली
त्या आश्वासनाच्या बाबतीत एक चकार शब्दही राज्यपालांनी आपल्या अभिभाषणात उल्लेख केलेला नाही. आपल्या लाडक्या बहिणीला 2100 रुपये द्यायचे आहेत, शेतकऱ्यांना दरवर्षी 15,000 रुपये द्यायचे आहेत, अशी एक 10 प्रमुख आश्वासन आहेत. त्याच्याबद्दल सरकारच्या राज्यपालांच्या भाषणात काही उल्लेख नाही. अध्यक्ष महोदय, दरवर्षी राज्यपालांच्या भाषणात एक कॉमन वाक्य असतं, ते म्हणजे दावोस मधील जागतिक परिषदेत आम्ही एवढी गुंतवणूक केली येते आपल्याकडे आणि आता त्यातून इतके रोजगार मिळत आहेत. 2022ला 2,20,000 कोटी रुपयाची गुंतवणूक येणार होती. 4 लाख रोजगार अपेक्षित होते. 23ला त्या भाषणात सांगितलं 1,37,000 कोटीची गुंतवणूक होणार आहे, 55,000ची रोजगार मिळणार आहेत. 24 साली 3,53,000 कोटी रुपये येणार आहेत, 2 लाखाची रोजगार मिळणार आहे. आणि आता 25 साली अध्यक्ष महोदय 15,72,000 कोटीची गुंतवणूक आहे आणि 15 लाखापेक्षा अधिक रोजगाराच्या संधी मिळणार आहेत. अध्यक्ष महोदय, 3 वर्षाचा 22 ते 24चा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये 50 लाख तरुणींना रोजगार मिळणं अपेक्षित होतं. माझ्या माहितीनं फारसा रोजगार काही महाराष्ट्रात उपलब्ध नाही, उलट बेरोजगारी महाराष्ट्राची वाढली आहे. अध्यक्ष महोदय, गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी 5,000 कोटी रुपये विविध योजनांना, उद्योगांना प्रोत्साहन योजना आम्ही आखली आहे, असाही उल्लेख राज्यपालांचा आहे. अध्यक्ष महोदय, कोणत्या उद्योगाला कशा प्रकारे मदत करणार याचा तपशील मात्र त्यात नाहीये. अध्यक्ष महोदय, माझं तर मत आता असं आहे की उद्योगांना प्रोत्साहन देण्याची गरज नाही. आता उद्योजक काय म्हणतात, आम्हाला फक्त संरक्षण द्या, प्रोत्साहन काही गरज नाही, संरक्षण द्या, स्थानिक गुंडांकडून आम्हाला संरक्षण दिलं तरी फार होईल. अध्यक्ष महोदय, किती लहान मोठा उद्योजक असला तरी आपापल्या कुवतीप्रमाणे त्याला पावत्या स्थानिक गुंड फाडायलाच लावतात आणि त्यातनं कुणालाही सुटका नाही. एवढी स्थानिक झुंडशाही झालेली आहे महाराष्ट्रामध्ये की संघटित झुंडशाहीमुळे अध्यक्ष महोदय छोट्या दुकानदारापासून मोठ्या उद्योजकांपर्यंत आज अध्यक्ष महोदय खंडणी द्यावी लागते. पैसे द्या ते द्याच, पण अध्यक्ष महोदय नंतर टेंडर पण त्या कंपनीचे किंवा त्या उद्योगाचे असतील तर ते स्थानिक नेत्यांच्या माणसांना देण्याचा दबाव आज उद्योजकांच्यावर असतो. आणि त्यामुळे महाराष्ट्राचं वातावरण गुंतवणुकांना सोयीचं आहे का हे बघितलं तर शेजारच्या राज्यांपेक्षा फार कमी वातावरण आहे. निर्भय वातावरण निर्माण करण्यासाठी सरकारने काय करायचं याचा विचार करायला पाहिजे. मी तर सरकारला आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना अनेक वेळा सुचवलंय की तुम्ही असा कायदा करा की गुंतवणूकदार कुठल्याही प्रकारचा असला आणि त्याने जर काही त्याला कोणाच्या बद्दल जर तक्रार करायची असेल तर ती तक्रार घेऊन त्याला मोकासारखा गंभीर आरोपी करणं किंवा त्याला योग्य ते सजा करण्याचं काम सरकारनं अध्यक्ष महोदय केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, मी या निमित्ताने एवढंच सांगेन की मगाशी एक विषय झाला व्याघ्र आणि माणूस संघर्ष कमी करण्याचा. श्यामाप्रसाद मुखर्जी जनवन योजनाचा भाषणात उल्लेख आहे राज्यपालांच्या. अध्यक्ष महोदय, मगाशी सांगितलं 400 वाघ झाले, 400 झाले हे असं नवीन वनमंत्र्यांनी सांगितलं, पण 400 वाघ कुणामुळे झाले, कोण त्याला कारणीभूत आहे? मला वाटतं सुधीर मुनगंटीवार त्याला कारणीभूत आहे आणि त्यामुळं सुधीर मुनगंटीवारांना मंत्रिमंडळातनं ह्या वाघाला बाहेर काढलं आणि आता हे सगळे जे महाराष्ट्रातले नवीन वर्षाच्या पहिल्या 19 दिवसात अध्यक्ष महोदय 8 वाघांचा मृत्यू झाला. त्याची काळजी कुणाला आहे का? पण हेही खरंच आहे की माणसांच्या बिबट्यांचा त्रास प्रचंड महाराष्ट्रात होतोय. त्याची काय व्यवस्था करणार? मुनगंटीवार साहेबांनी एक कमिटी नेमलेली होती, त्यात अनेक सूचना केलेल्या, त्या सूचनांचा काही अजून अवलंब झालेला नाही. मी वनमंत्र्यांना आपल्या मार्फत विनंती करेन की त्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. आता अध्यक्ष महोदय, सरकार आमच्या लाडक्या बहिणींना सत्तेवर आल्यानंतर आता काम तर झालेलं आहे, त्यामुळे लाडक्या 10 ते 20 लाख लाडक्या बहिणींना योजनेतनं अपात्र करण्याची तयारी आता सरकारची चालू आहे आणि हळूहळू त्या संख्या कशी कमी होईल, 2.5 कोटीवरून कसं ते 50 आणि 75 लाखावर संख्या येईल हे बघण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या माध्यमातून सरकारमधले अधिकारी करतायत असं मला वाटतंय. आता एकदा पैसे दिले, इलेक्शन झालं,
त्याच्या आधी 4 हप्ते झाले, 5 हप्ते झाले, महिलांनी बिचारांनी पैसे दिले. आता त्या यादीला टच करणं योग्य नाही. म्हणजे अगदी ग्राहक न्यायालयात तरी ह्या महिला गेल्या की आम्हाला यांनी सांगितलं म्हणून आम्ही यांना मतदान केलं आणि आता असं आमचं अनुदान कसं काय बंद करताय, तरी एखाद्या वेळी वेगळा निकाल लागू शकतो. त्यामुळं आता बंद झाले ज्यांचं अनुदान तुम्ही सुरू केलं, आम्ही काही तुम्हाला सांगायला आलो नव्हतो, तुम्ही आग्रहानं त्यांना लाईन लावायला लावली, त्यांना अर्ज भरून घेतले. आता त्यांचा बंगला आहे, 2 चाकी आहे का 4 चाकी आहे हे सांगून आता महिलांचे तुम्हाला हे अनुदान बंद करता येणार नाही. ती मतदारांना फसवणूक झाली असा आरोप सरकारवर येऊ शकतो. आणि म्हणून आता नव्या निकष लावा, नव्या महिला निवडताना तुम्ही लावायला माझी काही तक्रार नाही. अध्यक्ष महोदय, काल राज्यपालांनी आकडे मांडले आणि महाराष्ट्राचे देशाचे एकूण स्थूल देशांतर्गत उत्पादनामध्ये 14% अधिक योगदान आहे असं सांगितलं. चांगली बाब आहे. पण अध्यक्ष महोदय, 10-11च्या तुलनेनं आपण 1.2% खाली आलोय, हेही तेवढंच लक्षात घेतलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती आहे की नाही माहित नाही, अध्यक्ष महोदय, गुजरात इथं इकॉनॉमिक ऍडवायझरी कमिटी आहे, पंतप्रधान मोदी साहेबांनी नेमलेली आहे. तिने दिलेल्या अहवालानुसार पूर्वी महाराष्ट्र अग्रेसर होतं, पण आता गुजरात फार पुढे गेलेलं आहे. असं मी नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या इकॉनॉमिक ऍडवायझरी कमिटीने हा अहवाल दिलेला आहे. आणि आपल्या जीडीपी मध्येही आपण गुजरातच्या मागे गेलोय, बऱ्याच गोष्टीमध्ये आपण गुजरातच्या खाली सरकलोय. ही महाराष्ट्राला भूषणावं गोष्ट नाही आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मला चिंता आहे की आमचं गुजरात आणि इतर राज्य महाराष्ट्राला दिवसेंदिवस मागे टाकायला लागलेली आहेत. आणि मोठ्या कष्टाने हे राज्य निर्माण झालं. या आधीच्या राज्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेऊन महाराष्ट्राच्या विकासाचा गाडा देशात 1 नंबरला खेचून पुढे आणला. आता 2 नाही 3 इंजिन आहेत आता सरकारला आपल्या. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, तरी देखील आमची रेल्वे मागत जायला लागली आहे दुसऱ्या राज्यांच्या पेक्षा. त्यामुळे माझी विनंती आहे की ह्या 3 इंजिनच्या सरकारने आता आपल्याला महाराष्ट्र 1 नंबरला कसा आणायचा याची चिंता करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी टोल नाक्याविषयी अभिभाषणात राज्यपालांनी उल्लेख केलेला आहे. त्याच्यावर फास्टॅग टोल वसूल करण्याचा निर्णय चांगला आहे. पण अध्यक्ष महोदय, वाहतुकीच्या दृष्टीने सरकारने आणखीन एक निर्णय घेतलेला आहे. तो म्हणजे वाहनांची सुरक्षा आणि ओळख सुनिश्चित करण्यासाठी महाराष्ट्र राज्याने HSRP मान्यता प्राप्त सुरक्षित असलेली नोंदणीकृत नंबर प्लेट वापरणे अनिवार्य केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, काय हरकत नाही, चांगला कार्यक्रम आहे. पण अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या जनतेला लुटायचा अधिकार नाही दिलेला तुम्हाला कोणी. अध्यक्ष महोदय, काय झाले आपण जरा बारकाईनं बघितलं तर HSRP नंबर प्लेटसाठी इतर राज्यांच्या तुलनेने महाराष्ट्रातल्या नागरिकांकडून सुधीर भाऊ नंबर प्लेटच्यासाठी तिप्पट रक्कम वसुली केली जाते. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासनाने याच्यासाठी रॉस मेत्रा सेफ्टी सिस्टीम लिमिटेड, दुसरी कंपनी आहे रियल मॅझॉन इंडिया लिमिटेड, आम्ही कधीच ऐकलेलं नाही ती नावं, पण ठीक आहे, FTA HSRP सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेड, या खाजगी कंपन्यांना 600 कोटी रुपयाचं कंत्राट दिलेलं होतं. या कंपन्यांनी नंबर प्लेटसाठी दुसऱ्या राज्यातही ह्याच कंपन्यांनी नंबर प्लेट दिली अध्यक्ष महोदय. आणि दुसऱ्या राज्यात दर कमी दिले आहेत आणि आपल्या राज्यात दर जास्त आहेत. गुजरात, गोवा, आंध्र प्रदेश, राजस्थान, केरळ या राज्यामध्ये याच कंपन्यांनी नंबर प्लेटचं काम मिळालेलं आहे. त्या राज्यामध्ये महाराष्ट्रापेक्षा कमी दर आहेत. गुजरातमध्ये दुचाकीसाठी 160 रुपये आहेत, पण महाराष्ट्रामध्ये 450 रुपये मोजावे लागतात ग्राहकाला. गोव्यात 4 चाकीसाठी सुधीर भाऊ 203 रुपये आहेत, पण महाराष्ट्रात 745 रुपये. एवढी तफावत म्हणजे तिप्पटपेक्षा जास्त पैसे महाराष्ट्रात कडून घेण्याचं काम, लुटायचं काम अध्यक्ष महोदय चाललंय. आणि परिवहन विभागाच्या साक्षीने हे सुरू आहे. मी प्रतापराव आपले मंत्री जे आहेत त्यांचा काय ह्याच्यात दोष नसेल, कारण यापूर्वी शेवटचेच आहेत 3च मुद्दे आहेत, आता जास्त नाही. तर प्रतापराव सरनाईकांच्यावर मी दोष देत नाही, पण पूर्वी बहुतेक झालेलं आहे. प्रतापरावना माझं आव्हान आहे की त्यांनी जरा खोलात जावं, तपशिलात हुडकावं
आणि कोण कोण त्यात सहभागी आहेत हे बघावं. पण जरा लूट जरा कमी झाली पाहिजे. लूट करतातच, आता लोक आता काय बोलायचं, पण किती लुटायचं, म्हणजे लोकांना एवढं लुटणं हे अध्यक्ष महोदय. म्हणून दोषींच्यावर कडक कारवाई करा, सगळी कंत्राटं रद्द करा, नवीन कंत्राटं द्या. यासाठी कुटे साहेबांच्या सारख्या माणसाची एक समिती, सदस्य समिती नेमली तरी चालेल. आता काहीच संधी नाही तर मी तुमचं प्रमोशन करतोय, बाकी काय मी करत नाही. पण कमिटी नेमून काहीतरी करा. पण हे इतकी लूट दिसायला बरं दिसत नाही. आता आलाय निवडून तर जरा थोडस मर्यादित काय करायचं ते करा, पण मर्यादित करा. करणं बरोबर नाही, करण्याच्या बद्दल कोणी समर्थन करणार नाही. अध्यक्ष महोदय, सौर कृषी पंपाची मॅक्सिमम कॅपॅसिटी 10 हॉर्स पॉवर आहे, पण त्याच्यावरती पंपासाठी विजेवरील पंप बसवावे लागतात. पण अध्यक्ष महोदय, सरकारने आता काय केलंय, सरकारने विजेचं कनेक्शन द्यायला, नॉर्मल MSEBचं कनेक्शन द्यायला ते पोर्टलच बंद केलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नवीन पंपाची मागणीच करता येत नाही. माझ्या मतदारसंघात शेतकऱ्यांनी नदीहून पाणी आणले, पैसे खर्च केलेले आहेत, अर्ज केला तर ते म्हणतात सौर ऊर्जा लावा. आता सौर ऊर्जा 10 किलोमीटरहून पाणी कसे येणार, आणि एवढ्या मोठ्या 80 हॉर्स पॉवरचे मोटर कशी चालणार, 40 हॉर्स पॉवरच्या 2. आणि अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, माझ्या मतदारसंघात फाळकेवाडी नावाच्या गावात असं झालेलं आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, सदरची पोर्टल पुनश्च चालू करा, लोकांचे अर्ज घ्या आणि विजेवरचे पंप लोकांना उपलब्ध. तुमचं सौर ऊर्जेचं धोरण फार चांगलं आहे, माझा त्याला विरोध नाही, पण प्रॅक्टिकल पाहिजे. पाणी तर ओढलं पाहिजे. नदीहून पाणी आणायचं असेल तर विहिरीतल्या पाण्याला मी समजू शकतो. अध्यक्ष महोदय, आज या निमित्ताने मी आपल्याला एवढीच विनंती करण्यासाठी या ठिकाणी मुद्दा मांडतोय. अध्यक्ष महोदय, आपण खरं म्हणजे राज्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण किती वाढलंय हे बघतोय. अध्यक्ष महोदय, आपण पुरोगामी विचाराचं राज्य आहे हे मी नाही, आता राज्यपालही म्हणायला लागलेले आहेत. अगदी अध्यक्ष महोदय, अलीकडे विचार मांडणंही जरा गुन्हा झालेला आहे. राज्यपाल महोदय म्हणाले की सर्व समाज घटकांना सोबत घेऊन सर्वसमावेशक प्रगतशील पुरोगामी विकसित महाराष्ट्र घडवण्यासाठी काम करणार. आम्ही स्वागत करतो याचं. पुरोगामी विचारसरणीनं राज्य चालणार असेल तर आम्ही त्याचं स्वागत करतो. अध्यक्ष महोदय, साहित्य संमेलन दिल्लीला झालं, त्यात तारा भवाळकर अध्यक्षा यांनी भाषणात परखडपणाने मत मांडलं. त्यांनी ठणकावून सांगितलं की तुम्ही पुरोगामी म्हणा की पुरोगामी म्हणा, पण आमची पुरोगामी संतांची भूमी आहे. जात पात पक्ष पंथ स्त्री पुरुष वेदांच्या पलीकडे आमचे संत पुरोगामी होते, हे त्या भाषणातलं ठळक विधान गाजलेलं आहे. अध्यक्ष महोदय, वारकरी संतांनी पहिलं मूल्य सामाजिक समतेचं दिलं. संतांनी जातीभेदाला ठामपणाने विरोध केला. संपत आलं. जया म्हणती नीच वर्ण स्त्री शूद्रादी हीनजन सर्वांभूती देव वसे नीचा ठाई काय नसे, असा रोखठोक सवाल अध्यक्ष महोदय एकनाथ महाराजांनी विचारलेला. ज्या स्त्री शूद्रांना तथाकथित उच्चवर्णीयांनी त्यांच्या संकुचित संस्कृतीतून वगळलं आहे, त्यांची बाजू संतांनी लावून धरलेली होती. त्यांच्या देवत्वाची आठवण करून देत समतेचं तत्व सांगितलेलं होतं. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्रात मगाशी भुजबळांनी सांगितलेलं भाषण आपण ऐकलं. माऊली सोट धनगर समाजाचा बिचारा लातूरला त्याची नख काढून त्याच्यावर इतके आनंदित अत्याचार केलं. एका तिथल्या स्थानिक छोट्याशा प्रेम प्रकरणाचा विषय असेल का काय असेल, पण त्याची हत्या करण्यापर्यंत समाज गेला. अध्यक्ष महोदय, देवळात प्रवेश केला धनगर समाजाच्या कैलास गोविंदा बोराडे म्हणून भोकरदनच्या अनवा इथल्या ठिकाणी त्याचा अध्यक्ष महोदय सळ्यांनी, तापलेल्या सळ्यांनी त्याला वेगळ्या ठिकाणी चटके देणं, म्हणजे इतके वाईट, मी आता फोटो बघितले, इतकी वाईट अवस्था महाराष्ट्रात. अध्यक्ष महोदय, धाडस कसं ह्या लोकांचं होतं. परभणीच्या सूर्यवंशीचं तर प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये त्या बिचाराचा मृत्यू झाला. ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर आपण का या सगळ्यांच्यावर कधी आपण या विरोधी कधी लढाई करणार, आणि समतेचा आणि पुरोगामित्वाचा संदेश देणाऱ्या
महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाला एखाद्या देवळात जाण्यासाठी बंदी करण्याचं किंवा तू का देवळात आला म्हणून त्याला मारहाण करण्याचं जर प्रकरण असेल तर महाराष्ट्रात पुरोगामित्व किती शिल्लक राहिलेलं आहे याचा अध्यक्षमध्ये विचार केला पाहिजे. मी शेवटचे 3 पॉइंट मुद्दे पण नाही आहेत. अध्यक्ष महोदय, मुंबई उच्च न्यायालयाचं कोल्हापूर इथं खंडपीठ व्हावं अशी मागणी 38 वर्षापासून आहे. आणि अध्यक्ष महोदय 22 मध्ये दीपांकर दत्ता मुख्य न्यायमूर्ती होते. त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या समोर बैठक झाल्यानंतर आम्ही सर्किट खंडपीठ स्थापन करू याचा निर्णय घेऊ असं सांगितलं. पण त्यानंतर मुख्यमंत्री महोदय आणि चीफ जस्टिस महाराष्ट्राचे जे आहेत मुंबईचे त्यांची भेट झालेली नाही. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना मी आपल्यामार्फत विनंती करतो की हे सर्किट खंडपीठ कोल्हापूरला सुरू कर. खंडपीठाचीच मागणी आहे. आता ते होत नाही तर तोपर्यंत सर्किट खंडपीठ मंजूर करून देण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं. अध्यक्ष महोदय, एका सत्ताधारी पक्षातील आमचे राजू कारेमोरे म्हणून आहे आमदार, त्या राजू कारेमोरेंनी एक पत्र दिलेलं आहे. तर पत्र सुधीर भाऊ जरा तुम्ही ऐकण्यासारखं आहे, तुमच्या भागातलंच हे पत्र आहे की ते म्हणतात की मोहाडी तालुक्यात अवैधरित्या रेती, मॅंगनीज व गौण खनिजाची वाहतूक एवढ्या मोठ्या प्रमाणावर सुरू आहे की ते कोणालाच जुमानत नाहीत. यांचे महसूल त्यांनी लिहिलंय, माझं म्हणणं नाही, महसूल मंत्री ते गृहमंत्री या सर्वांना देणे घेणे असल्याने आमचा कोणीच बाल वाका करू शकत नाही अशी धमकी तहसीलदारांना उघडपणाने दिली जाते, तहसीलदारांच्याकडून किंवा अधिकाऱ्यांच्याकडून दिली जाते. अध्यक्ष महोदय, सत्ताधारी पक्षाचा आमदारच अशी लेखी तक्रार, त्याची कॉपी माझ्याकडे आहे, ती वाचायला वेळ नाहीये. पण अध्यक्ष महोदय गंभीर आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात आता हे चालू आहे. लायसन्स काढून यायचं आणि वाळूच्या बाबतीत, उत्खननाच्या बाबतीत पाहिजे ते निर्णय घ्यायचे असा महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांचा परिपाठ सुरू झालेला आहे. शेवटचा मुद्दा, शेवटचा, मी 2च कागद आहेत आता, आपली परवानगीच, तुम्ही माझ्यावर अन्याय करणार नाही असा माझी अपेक्षा. थोडक्यात संपवतो. पीओपी गणेश मूर्ती आणि इतर सर्व प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींच्या निर्मिती, विक्री व विसर्जनास केंद्रीय प्रदूषण मंडळाने मार्गदर्शक तत्व जाहीर करून बंदी घातली. मुंबई उच्च न्यायालयात याचिका प्रलंबित आहे. सदर योजनेच्या याचिकेच्या अनुषंगाने केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने सुधारित मार्गदर्शक तत्व जाहीर केली आहेत. या संदर्भात विनंती आहे की पीओपी मूर्त्यांवर सरसकट बंदी घातल्यामुळे मूर्ती बनवणाऱ्या कलाकारांच्यावर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळली आहे. तरी सरकारने यावर सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि 20 मार्च 25 रोजीच्या सुनावणीत न्यायालयाने मूर्तिकारांची बाजू देखील ठामपणाने मांडून त्यांना दिलासा द्यावा. आणि शेवटचाच मुद्दा आहे आणि अर्धा मिनिटाचाच आहे. अध्यक्ष महोदय, मागच्या सरकारच्या काळात, सुधीर भाऊ हे तुमच्यासाठी आहे, क्रीडा साहित्य पुरवण्याच्या योजनेत देखील मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचे प्रकरण समोर आले. एका ठराविक संस्थेला खेळाचे साहित्य पुरवण्यासाठी देण्यासाठी ठराविक कंपनीच पात्र होतील अशा प्रकारच्या निविदेची अटी शर्ती ठेवण्यात आल्या. दरवर्षी अटी बघा कशा आहेत. दरवर्षी 150 कोटी रुपयांचे व व्यायामाचे 80 कोटी रुपयांचे साहित्य असे 230 कोटी रुपयांचे साहित्य 3 वर्ष पुरवण्याचे हे कंत्राट आहे. यातील काही अटी वाचतो. 500 ठिकाणी एकाच वेळी पुरवठा करण्याचा अनुभव, 52 कोटी वार्षिक उलाढाल पाहिजे, पॉझिटिव्ह नेटवर्क हवे. एवढेच नाही तर 3 वर्षांनी नव्याने करार केला पण नाही, टेंडर काढले नाही, 10 वर्ष सदरचे कंत्राट चालेल अशा अटी टाकल्या. त्यानंतर 6 कंपन्यांनी निविदा दाखल केल्या, परंतु मुदत संपली तरी टेंडर ओपन केले नाही. तरी माझी मुख्यमंत्री, आता मुख्यमंत्री सगळ्या भ्रष्टाचाराच्या विरोधी बहुतेक लाईन दिसते आता, यावेळी आता दिसते सगळं साफ करायचं, मित्र पक्षाचं तरी साफसफाई करायचा कार्यक्रम दिसतोय. तर ठीक आहे, आमची काही त्याला तक्रार नाही. पण अध्यक्ष महोदय, या निविदा प्रक्रिया रद्द कराव्यात याच्यात आणि त्या बाबतीतला भ्रष्टाचार रोखावा अशी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो. या भाषणामध्ये मी सुरुवातीला सांगितलं, सरकारने प्रचंड मोठी आश्वासनं महाराष्ट्रातल्या जनतेला दिली आहेत आणि उद्या माननीय अजित पवार हे आपला अर्थसंकल्प मांडतील त्यावेळी त्या आश्वासनातले सगळे पैसे बजेटच्या पहिल्या दिवशी दाखवतील आणि पुरवणी मागण्यांच्यावर त्याचा लोड टाकणार नाहीत अशी अपेक्षा करतो. खरं म्हणजे ते नाही आहेत, त्यांचं अभिनंदन करायचं आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात त्यांच्या काळात
सगळ्यात कमी पुरवणी मागण्या काल परवा त्यांनी 6,000 कोटीच्या दिल्या, म्हणून कमी पुरवणी मागण्या मांडल्याचा विक्रम केल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करून मी माझे 2 शब्द पूर्ण करतो. गुटे साहेब. अध्यक्ष महोदय, आपण संधी दिल्याबद्दल धन्यवाद. राज्यपालांच्या अभिप्रायावर चर्चा करण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपाल महोदय यांनी राज्याच्या विकासासाठी दूरदृष्टी विचार करून घोषणाच्या विविध योजना व प्रकल्पाचा उल्लेख आपल्या अभिभाषणामध्ये केला आहे. तरी सर्वप्रथम माननीय राज्यपाल महोदयाचे मी शासनाच्या वतीने आभार व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, जानेवारी 2025 मध्ये स्वित्झर्लंडमधील दावोस येथे झालेल्या जागतिक आर्थिक परिषदेमध्ये 63 राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांशी सुमारे 15,72,000 कोटी रुपये इतक्या गुंतवणुकीची समस्या करारावर स्वाक्षऱ्या झाल्या. यामुळे राज्यातील 15 लाखापेक्षा अधिक रोजगारांच्या संधी निर्माण होणार आहेत. याबद्दल मी राज्य सरकारचं अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, माझ्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघात अनेक सुशिक्षित बेरोजगार तरुण आहेत. त्यांचाही हाताला काम मिळणे गरजेचे आहे. या अनुषंगाने गंगाखेड मतदारसंघामध्ये विविध उद्योगधंदे निर्माण करता येतील यावरही शासनाने विचार करावा. अध्यक्ष महोदय, औद्योगिक कारणाला पाठबळ व प्रोत्साहन देण्यासाठी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या सहकार्याने गंगाखेड येथील MIDC मध्ये विविध उद्योग निर्माण करण्यात यावेत आणि MIDCला जागा उपलब्ध करून द्यावी. अध्यक्ष महोदय, रेशीम उत्पादक अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याला पाठबळ दिल्याने रेशीम उत्पादन वाढवण्यास निश्चित मदत होईल. माझ्या गंगाखेड मतदारसंघामध्ये रेशीम उत्पादक शेतकरी आहेत. जवळ बाजारपेठ उपलब्ध नसल्याने रेशमी उत्पादक शेतकऱ्यांची गैरसोय होत असल्याने जवळ बाजारपेठ कशी उपलब्ध करून देता येईल याकडे अध्यक्ष महोदय लक्ष देण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत 1,25,000पेक्षा अधिक लोकांनी प्रशिक्षण घेतले आहे. शासनाने 2025 या वर्षासाठी 10 लाख युवकांना प्रशिक्षित करण्याचे ध्येय ठेवले आहे. याबद्दल शासनाचे सर्वप्रथम मी अभिनंदन करतो. यामुळे निश्चित राज्यातील युवकांना फायदा होणार आहे. अध्यक्ष महोदय, नागपूर गोवा शक्तीपीठ या महामार्गाचे बांधकाम हाती घेण्याचा निर्णय शासनाने हाती घेतला आहे. यामुळे या मार्गावरील प्रमुख धार्मिक व तीर्थस्थळे जोडण्यात येतील. ही अत्यंत आनंदाची बाब आहे. परंतु असे करत असताना शेतकऱ्यांना विश्वासात घेणे फार गरजेचे आहे. कारण शेतकऱ्याला विश्वासात जर नाही घेतलं तर शेतकरी अडवणूक करतील. त्यामुळे शेतकऱ्याला समजून सांगणे फार गरजेचे आहे. अध्यक्ष महोदय, केंद्र पुरस्कृत PMC बस सेवा योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यात महानगरपालिकासाठी 1290 इतक्या बस मंजूर करण्यात आल्या आहेत आणि महानगरपालिकामध्ये बस आगार विकसित करण्यासाठी आणि मीटरच्या मागे ऊर्जेच्या पायाभूत सुविधा विकसित करण्यासाठी आर्थिक सहाय्य देण्यात येत आहे. अध्यक्ष महोदय, या धर्तीवर ग्रामीण भागात आधुनिक बस सेवा देता येतील का याचाही विचार करण्यात यावा. अध्यक्ष महोदय, 1 एप्रिल 2025 पासून पुढील 3 वर्षासाठी नवीन महाराष्ट्र इलेक्ट्रिकल वाहन धोरण राबविण्यात येणार असल्याचा महत्त्वाचा निर्णय शासनाने घेतला आहे. यामुळे कार्बनची मात्रा कमी करण्यावर आणि वाहतूक अधिक पर्यायपूरक करण्यावर भर देण्यात येणार आहे. या अनुषंगाने ग्रामीण भागाकरिता इलेक्ट्रिकल बसेस उपलब्ध करून देता येतील का याचाही विचार अध्यक्ष महोदय करण्यात यावा. मागेल त्याला सौर पंप या योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान वेळेवर मिळत नसल्यामुळे आपण तर 9 लाख पंप आपण देण्याचं जाहीर केलेलं आहे. तरी पण केंद्र शासनाची जी सबसिडी असते आणि राज्य शासनाची सबसिडी असते ती जर वेळेवर जर आपण देण्यात आली तर अध्यक्ष महोदय याच्यामध्ये शेतकरी खूप विश्वास ठेवून पुढे आणखीन पुढे जेवढे पंप घेता येतील तेवढे घेतील. त्यामुळे वेळेवर सबसिडी मिळणं फार गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री आवास योजना शहरी ग्रामीण व घराच्या किमतीत आज रोजी मोठ्या प्रमाणात वाढल्या असल्याने घरकुल बांधकामात देण्यात येत असलेला निधी अपुरा पडत आहे. यामुळे सदर निधी वाढवता येईल का याचा विचार झाला पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये महत्वाची बाब एक आहे. माझ्याच मतदारसंघामध्ये जवळजवळ 12,000 घरकुल मंजूर आहेत. पण त्या 12,000 घरकुल मंजूर असूनही ते काम पूर्ण होत नाही. त्याचं एकमेव कारण आहे रेती. आणि रेती आपण फ्रीमध्ये रेती देऊ असा आपण शासनाचा निर्णय आहे, पण त्यामध्ये विकतही रेती मिळत नाही. त्यामुळे निश्चित आमच्या गोदावरीमध्ये कितीतरी घाट आहेत, त्याच्यावर 1-2 घाट प्रत्येक 3 तालुक्यात 3 घाट असे या फक्त घरकुलासाठी देण्यात यावेत अशी मला आपल्या वतीनं राज्य शासनाला विनंती करायची. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना वेळेवर आर्थिक सहाय्य मिळावे यासाठी 2025 या वित्तीय वर्षात 74,781 कोटी रुपये इतके पीक कर्ज वितरित करण्याचे लक्ष्य शासनाने ठेवले आहे.
बँकाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 55,334 कोटी रुपये इतकी रक्कम त्वरित करण्यात आली आहे, वितरित करण्यात आली आहे. असे करत असताना शेतकऱ्याची नाहक अडवणूक करण्यात येऊ नये असे निर्देश बँकांना देण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. कारण त्यांना जे पीक कर्ज असतं, जेव्हा जेव्हा पीक विमा येतो किंवा कुठली जे सरकारची जे शेतकऱ्याला मिळतात पैसे त्याच्यावर अडवणूक होते बँकेत, ती अडवणूक होऊ नये अध्यक्ष महोदय. महिलांचे कौटुंबिक उत्पन्न वाढवण्यासाठी लखपती निधी हा उपक्रम राबविण्यात येत आहे. यांच्या माध्यमातून महिला बचत गटांना मोठ्या प्रमाणावर कर्ज पुरवठा केला जाऊ शकतो, याचा विचार अध्यक्ष महोदय व्हावा. अध्यक्ष महोदय, केमोथेरपी व रेडिओथेरपी केंद्रामध्ये कर्करोग रुग्णावर उपचार करण्यासाठी कर्करोग शास्त्रातील कुशल परिचारकाच्या उपलब्धतेसाठी पोस्ट बेसिक डिप्लोमा इन ऑन्कोलॉजी नर्सिंग हा उपक्रम सुरू करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. याच धर्तीवर माझ्या गंगाखेड मतदारसंघातील आरोग्य सेवा व कर्मचारी वर्गाचे बळकटीकरण करण्यासाठी गंगाखेड येथे नवीन BSc परिचर्या महाविद्यालय 2 मिनिटं महाविद्यालय स्थापन करण्यात यावी, यावर विचार व्हावा. अध्यक्ष महोदय, माझ्या पालम या तालुकाहून जवळजवळ 25 ते 30 वर्ष झालेत, पण तिथं बस स्टॉप माझ्या पालम तालुक्यामध्ये नाही आहे. तर बस स्टॉप आपल्या माध्यमातून मला सरकारला विनंती करायची आहे की बस स्टॉपची ताबडतोब आम्हाला बस स्टॉप उभं करून द्यावं ही विनंती करतो. आणि अध्यक्ष महोदय, सकाळी बरीच चर्चा झाली, म्हणजे पिण्याच्या स्वच्छ पाणी प्यायला मिळत नाही. पण मला त्याच्यामध्ये एक सूचना करायची आहे. आपण MIDC मध्ये किंवा युरिया खतामुळे हे नुकसान होते आपण सांगितलं, पण आपल्या या महाराष्ट्रामध्ये कमीत कमी 250 ते 300 साखर कारखाने आहेत अध्यक्ष महोदय. त्याच्यामधलं जे प्रेस मड निघते, त्या प्रेस मड शेतीसाठी इतकी उपयुक्त आहे की 1.5 उत्पन्न वाढतं आणि आपल्या जमिनीला जे काय त्या जमिनीमध्ये विषाणू असतात ते जे आपल्या खतामुळे युरियामुळे त्याच्यामुळे सगळे मरून गेलेले आहेत. त्याच्यामुळं ह्या जर आपण प्रेस मड जर शेतात जर टाकली, एकरी जवळजवळ 2.5 टन माझ्या मतदारसंघामध्ये बऱ्याच ठिकाणी आम्ही देतो आणि सरकारचं उत्पन्न वाढलेलं आहे. आणि जे डिस्टलरी चालू आहे त्या डिस्टलरीमधनं पेंटवास निघतो अध्यक्ष महोदय. त्या पेंटवासमध्ये 1 लिटरमध्ये जवळजवळ 300 लिटर जर पाणी टाकलं आणि ते जर उसाला कुठल्याही जर धान्याला जर दिलं तर उत्पन्न कमीत कमी 1.5 पट उत्पन्न त्याच्यापासून वाढतं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, शेवटी मला एकच विनंती करायची आहे की या प्रेस मडचा उपयोग व्हावा किंवा सरकारनं यामध्ये प्रेस मड आणि इथं आपला डिस्टलरीमधनं जे पेंटवास निघतो त्याचा सरकारनं कुठेतरी चांगला मोठा उद्योग उभा करून हे शेतकऱ्याला जर वितरित केलं तर आपला पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, कुठलाही प्रश्न असेल, हे एकदम मुक्त होऊन झाल्याने आपल्याला स्वच्छ पाणी मिळायला मिळेल. कारण का युरिया खत बंद झाला पाहिजे. MIDCचं जे पाणी प्रत्येक फॅक्टरीत भरतात त्याला त्यांनी म्हणजे डिस्टलरी वगैरे उभं करत असताना त्याला जे काय त्या MIDC मध्ये करावं लागतं ते उत्पन्न जर झालं आणि हे प्रेस मड पासून जर उत्पन्न वाढलं तर निश्चित या मतानं हे होईल. आणि शेवटचं एक आहे, मोजे अनवा तालुका भोकरदन जिल्हा जालना येथील युवक कैलास बोराडे याच गावातील काही गुंडांनी अत्यंत निर्दयीपणे मारहाण केली. अध्यक्ष महोदय, हा धनगर समाजाचा कैलास बोराडे आहे. अध्यक्ष महोदय, 26 फेब्रुवारी 2025 बुधवार रोजी 9 वाजता दरम्यान कारला ते जानेफळ रस्त्यावर वाटेश्वर महादेव मंदिर महाशिवरात्रीमध्ये कैलास बोराडे या युवक दर्शनासाठी गेला होता. अध्यक्ष महोदय, मंदिरामध्ये तू दर्शनासाठी मंदिरामध्ये जाऊ नको अशा म्हणत गावातील काही तरुणांनी कैलास बोराडेंना युवकाला मंदिरात जाण्यापासून हळवले. अध्यक्ष महोदय, त्यानंतर जुना वाद उकरून काढत तू तुझ्या भावासोबत भांडण का केले, तुला लई मस्ती आली आहे का असे म्हणत गावगुंडांनी कैलास बोराडे यांना युवकाला मारहाण सुरू केली. अध्यक्ष महोदय, एवढंच न थांबता गावातील गावगुंडांनी लोखंडी रॉड गरम करून कैलास बोराडेंच्या पायाला, पोटाला, मानेवर, हाताच्या तळ्यावर आणि पार्श्वभागावर चटके दिले. अध्यक्ष महोदय, आपला जीव वाचवण्यासाठी जीवाच्या आकंताने कैलास बोराडे हा आरडाओरड सुरू केली. हा आवाज ऐकून दर्शनासाठी आलेल्या काही नागरिकांनी कैलास बोराडे यांची गावगुंडाच्या हातून तावडीतून सुटका केली, म्हणून त्याचा जीव वाचला. अध्यक्ष महोदय, आज रोजी जे हॉस्पिटलमध्ये छत्रपती संभाजीनगर येथे कैलास बोराडे ह्या युवकावर उपचार सुरू आहेत. अध्यक्ष महोदय, या दर्शनासाठी आलेल्या नागरिकांनी कैलास बोराडे याला या गावगुंडाच्या तावडीतून सोडवले नसते तर तो आज कैलास बोराडे याचा खून झाला असता. अध्यक्ष महोदय, म्हणून सुन्न करणाऱ्या या प्रकरणामध्ये मसाजोग प्रकरणाची जी पुनरावृत्ती होण्याची शक्यता होती का काय असं अध्यक्ष महोदय म्हणावं लागेल. अध्यक्ष महोदय, या सर्व प्रकारचा व्हिडिओ आणि फोटोग्राफर माध्यमावर व्हायरल करण्यात आलेले आहेत. माणुसकी मिली काय हे सर्व प्रकार पाहून आज प्रश्न कोणालाही पडेल. अध्यक्ष महोदय, या प्रकरणामध्ये सर्व आरोपींना पोलिसांनी अटक करून यातील एकही आरोपी सुटणार नाही याची दक्षता घेऊन त्यावर कठोर कारवाई करण्यात यावी व सदरील प्रकरणाची चौकशी SIT मार्फत करून संबंधित गुन्ह्यावर मोखा अंतर्गत कारवाई करावी अशी मी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो. आणि अध्यक्ष महोदय, मी आमदार राहुल कुल हे फोटो पाठवतो आपल्याकडं.
हे मी आपल्याकडे फोटो पाठव अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, प्रमाण तुम्ही दिलेलं हे बघा, हे जर फोटो जर पाहिले आपण अध्यक्ष महोदय, जर फोटो बघितले मी आपल्याकडे पाठवतो, आपण जरा हे फोटो बघून घ्या अध्यक्ष महोदय. अरे हे मावा तुमचं नाव आहे पण खूप खाली आहे. घेतो महोदय, तुम्हाला बोलायला देतो. चला राहुल कुल साहेब सुरू करा. राज्यपालांच्या अभिभाषणावर माझं मत व्यक्त करण्यासाठी आणि त्याला पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावर माझं मत व्यक्त करत असताना आज राज्यामध्ये अतिशय गंभीर असा एक विषय जो सातत्याने वेगवेगळ्या प्रत्येक मतदारसंघामध्ये पाहायला मिळतो, तो म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर सायबर गुन्ह्यांच्या मध्ये वाढ झालेली आहे आणि त्यासाठी पुरेशी यंत्रणा आपल्याकडे नसल्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये पोलीस व्यवस्थेला जादाचा ताण येतोय आणि लोकांना न्याय देणं आपल्याला अवघड होतंय. अशा स्थितीमध्ये आज जर आपण 2022 अहवाल पाहिला तर महाराष्ट्रामध्ये देशभराच्या राज्यांची तुलना केली तर दुसऱ्या क्रमांकाचे सायबर गुन्हे घडतायत आणि कोट्यवधी रुपयाची फसवणूक राज्यातील जनतेची होतीये. या ऑनलाईन फसवणुकीच्या माध्यमातून खूप नागरिक या संबंधामध्ये बळी पडतायत आणि यासाठी पोलिसांना योग्य ते प्रशिक्षण आणि अत्याधुनिक साधनं देण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून या गुन्ह्यांना आपल्याला घालता येईल. त्यासाठी आवश्यक ती पायाभूत व्यवस्था मजबूत करणं आवश्यक आहे. एआयचा वापर करणं आवश्यक आहे. कायदेशीर आणि धोरणात्मक काही पावलं उचलणं आवश्यक आहे. जनजागृती मोहीम राबवणं आवश्यक आहे, जी आजकाल आपण मोबाईलच्या माध्यमातून राबवतो. ही अतिशय चांगली गोष्ट आहे. पोलीस अधिकारी, फॉरेन्सिक तज्ज्ञ, न्याय व्यवस्था यांना अजून जादाचं प्रशिक्षण या सायबर गुन्ह्याच्या संदर्भामध्ये देणं आवश्यक आहे आणि हे गुन्हे शोधण्यासाठी आवश्यक त्या ठिकाणी सार्वजनिक व खासगी भागीदार एकत्र येऊन वेगवेगळ्या कंपन्यांची मदत या गुन्ह्यासंदर्भामध्ये घेतली तर या गुन्ह्यांना आळा घालणं आवश्यक आहे, आपल्याला शक्य होणार आहे. काही ठिकाणी स्टार्टअप्सला सुद्धा या संदर्भामध्ये आपण प्रोत्साहन दिलं तर निश्चितपणे याच्यामधून लोकांना न्याय देण्यासंदर्भातली प्रक्रिया पुढे नेता येईल आणि त्या संदर्भातल्या सूचना मी शासनाला या माध्यमातून करेल. माझ्या मतदारसंघामधला एक महत्वाचा विषय या संदर्भामध्ये पुणे शहर आणि पुणे ग्रामीण या पाण्याच्या संदर्भामध्ये सातत्यानं वाद होत असतात आणि जलसंपदा विभागाच्या माध्यमातून 2 वेळा टाटाचं जे काही मुळशीचं धरण आहे त्याचं पाणी खरं तर मूळ पूर्वमुखी आहे आणि ते पुन्हा पश्चिमेकडे वळल्यानंतर पूर्व भागामध्ये जे काही पाण्याचा तुटवडा निर्माण झालेला आहे त्या संदर्भामध्ये 2 समित्या आपण स्थापन केल्या आणि त्याच्यामधून सकारात्मक अहवाल शासनाकडे सादर झालेला आहे. तो जर स्वीकारला तर ज्या मूळ प्रवाहामध्ये पूर्व भागातलं पाणी पुन्हा एकदा पूर्वेकडे वळवण्यासंदर्भातली जी प्रक्रिया आहे, जी कायदेशीर चौकटीमध्ये बसवून आपल्याला शक्य आहे ते करणं आणि त्या संदर्भामध्ये शासनानं तातडीनं उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. एक राज्यातील एक महत्वाचा विषय ज्याच्याकडे फारसं सभागृहात कोणी बोलत नाही तो म्हणजे चिबड जमीन संदर्भातली धोरणं निश्चित करण्यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करत होतो. आता धोरण निश्चित होते, परंतु हे धोरण निश्चित होताना 2 दुजाभाव केलेले आहेत. एकतर कॅनलवर जर चिबड जमिनीचं निर्मूलनाचा कार्यक्रम असेल तर त्याला शेतकऱ्यांची लोकवर्गणीची आवश्यकता नाही, परंतु ते जर नदीच्या कमांडमध्ये लिफ्टच्या कमांडमध्ये जर आपण पाझरचर करणार असू तर त्या संदर्भातली संदिग्धता आहे. 20% सुरुवातीला लोकवर्गणीची अट होती, नंतर ती 10% करण्याचा निर्णय घेतला आणि आता माझी मागणी आहे की आपण 2 शेतकऱ्यामध्ये दुजाभाव आपल्या घटनेप्रमाणे करू शकत नाही. त्यामुळे आता लिफ्टचा बागायत असणारा शेतकरी सुद्धा त्या कक्षेमध्ये घ्यावा आणि त्याची जी काही लोकवर्गणीची अट आहे ती रद्द करणं आवश्यक आहे आणि ती करावी अशा प्रकारचं आवाहन मी या चर्चेच्या निमित्तानं करतो. अशा प्रकारची मागणी करतो. त्याच्यामध्ये अजून एक त्रुटी आहे ती म्हणजे ओपन ड्रेन संदर्भातलं हे धोरण ठरलेलं आहे, परंतु आपण जर जागा संपादनाची किंमत आणि ओपन ड्रेनची जर किंमत काढली तर ती खूप जास्त जाते. ओपन ड्रेनच्या कामापेक्षा जागेची संपादनाची रक्कम कदाचित जास्त जाण्याची शक्यता आहे, किंबहुना ती जास्तच जाते. त्याच्याऐवजी सबसर्फेस ड्रेन असा जर विषय घेऊन आपण या संदर्भातलं सुद्धा मापदंड राज्य शासनाने निश्चित केले, जलसंपदा विभागाने निश्चित केले तर राज्यामध्ये जी चिबड जमीन झालेली आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा दोष नाही. पूर्वी ओढे नाले होते, नैसर्गिक प्रवाह नदीपर्यंत पोहोचायचे,
पाणी व्यवस्थितपणे ड्रेन व्हायचं, परंतु आपण जमिनी डेव्हलप केल्यामुळे आता ते पाणी बाहेर निघणं अशक्य झाल्यामुळे चिबड स्वरूपाची जमीन झाली, उत्पन्न घटलेलं आहे. त्या उपाययोजना करत असताना सबसर्फेस ड्रेनची जर व्यवस्था केली तर निश्चितपणे त्याचा सुद्धा मापदंड जर ठरवला तर ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना त्या संदर्भामध्ये निश्चितपणे एक दिलासादायक निर्णय आपण घेऊ शकतो. तशा प्रकारचा निर्णय घ्यावा अशा प्रकारची निश्चितपणे शेतकऱ्यांची मागणी आहे. वनजमिनी संदर्भामध्ये माझी राज्य शासनाचा विषय नाही याची मला कल्पना आहे, परंतु 1980 साली जो काही आपला वनसंवर्धन कायदा केंद्रानं लागू केला त्यापूर्वीच्या जमिनी या वेगवेगळ्या प्रकल्पासाठी दिलेल्या आहेत, पुनर्वसनासाठी दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी शेती आहे, कुठलंही वन त्या ठिकाणी नाही. त्यावेळी खरं तर डिसफॉरेस्टिंग करण्याचे अधिकार हे माननीय जिल्हाधिकाऱ्यांना होते. काही ठिकाणी डिसफॉरेस्टिंग करण्याची प्रक्रिया झाली, नोटिफिकेशन झालेलं नाही. काही ठिकाणी वाटप झालं परंतु डिसफॉरेस्टिंग करायचं राहून गेलं. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा कुठलाही दोष नाही. मी पुणे जिल्ह्यात साधारण 15,000 हेक्टर जमीन अशा प्रकारची आहे आणि आता केंद्राकडे आपण मागणी करून जसं झुडपी जंगलांना एक संरक्षण केंद्रानं विदर्भामध्ये दिलं तशाच प्रकारचं पश्चिम महाराष्ट्रातील आणि उर्वरित राज्यातील शेतकऱ्यांना तशा प्रकारचं संरक्षण केंद्रानं द्यावं अशा प्रकारची भूमिका घेऊन आपण आता केंद्राकडे जाण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना न्याय द्यायला आपल्याला सोपं पडेल. तुकडेबंदी संदर्भातली संदिग्धता ग्रामीण भागामध्ये सगळीकडे आहे. आज नागरिककरण ग्रामीण भागामध्ये वाढते. माझ्या मतदारसंघामध्ये जवळपास 60% ग्रामीण भाग हा आता PMRD मध्ये आलाय आणि आपण आता NA करतानाच्या अटी ह्या फार क्लिष्ट केलेल्या आहेत. ऍग्रिकल्चर झोन, रेसिडेन्शियल झोन, इंडस्ट्रियल झोन याच्या संदर्भातली जी काही सगळा गोंधळ आहे तो जर पाहिला तर त्याच्यामध्ये आता स्पष्ट भूमिका राज्यानं ठरवणं आवश्यक आहे. छोटे छोटे NA जरी दिले त्याला 5 एकराचा 10 एकराचा NA करायला जर आपण परवानग्या, विशेषतः काही गावाच्या लोकसंख्या आता 20-20 हजारापेक्षा जास्त झालेल्या आहेत, त्या ठिकाणी जादाची घरं आवश्यक आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी जर आपण 25, 50, 100 एकराचा जो काही ऍग्रिकल्चर झोन आपण फक्त रेसिडेन्शियल मध्ये कन्वर्ट करू शकतो, त्याच्याऐवजी ही जर 8, 5, 10 एकरापर्यंत आणली तर ग्रामीण भागातील डेव्हलपरही ती व्यवस्था चांगली करू शकतो. लोकांना स्वतःची घरं बांधण्यासाठीची व्यवस्था त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतं. पंतप्रधान महोदयांचा जो काही PM आवासा कार्यक्रम आहे तो महत्वाकांक्षी कार्यक्रम आणि त्याच्यामधली महत्वाची भूमिका अशी आहे की प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे आणि ते घर बांधण्यासाठी जागा ही कायदेशीररित्या मिळण्यासंदर्भातला ती प्रक्रिया सुलभ करण्यासंदर्भातली एक मागणी मी करतो. अतिशय महत्वाच्या एका विषयाकडे मी आज शासनाचं आणि सभागृहाचं लक्ष वेधतो. PMRDA ची काही जी रचना झाली त्याच्यामध्ये मागच्या काही वर्षातलं कामकाज झालं, अतिशय वाईट स्वरूपाचं कामकाज त्या ठिकाणी झालं. पुणे नवनगर प्राधिकरण स्थापन होत असताना त्या ठिकाणी नागरिकरणाची चांगली व्यवस्था व्हावी असं अपेक्षित होतं, परंतु आमच्यासारख्या ग्रामीण भागातील पूर्वीचा असणारा ग्रीन झोन मध्ये खूप चांगले उपयोग आम्ही शेतकरी म्हणून आमच्या भागातील शेतीमध्ये उद्योगाची सुद्धा व्यवस्था करण्याची आम्हाला स्वातंत्र्य होतं, त्याचे FSIच्या मर्यादा होत्या. परंतु आता आमच्यावर अन्याय करून G1 आणि G2 हे झोन केले गेले. नागरिककरण करताय, आम्हाला जादाचे अधिकार मिळणं अपेक्षित होतं, परंतु शेतकऱ्यांचे मूळचे अधिकार कमी त्या ठिकाणी केले गेले आणि G2 झोन मध्ये शेतकऱ्यांच्यावर अन्याय झाला. हा पहिला भाग. या नियोजनामध्ये इतका ढिसाळत आहे, कुठल्याही प्रकारचं पॅरामीटर्स त्या ठिकाणी लावले गेले नाही. काही लोकांच्या फक्त तोंडाकडे पाहून त्यांच्याकडे असणारी जी काही राजकीय ताकद आहे, जी आर्थिक ताकद आहे त्याच्या आधारेच फक्त हे नियोजन केलं गेलं. R झोन निश्चित करताना तो त्या भागामध्ये किती असावा, त्या ठिकाणी लोकसंख्येची वाढ किती आहे याचा कुठलाही विचार केला गेलेला नाही. माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये कुठेही हिल स्लोप हा स्वतंत्र झोन त्या ठिकाणी टाकला नाही. अफॉरेस्टेशन झोन टाकणं योग्य होतं, परंतु काही ठिकाणी त्यांनी जाणीवपूर्वक हिल स्लोप झोन टाकला तर तो समान असायला पाहिजे होता, परंतु या ठिकाणी कुठेही समानता नाही. कुणाचं तशाच प्रकारचा उतार असेल तर ती जमीन हिल स्लोप मध्ये आहे, तशाच प्रकारची दुसरी जमीन त्याच्यामधून वगळली गेलेली आहे. अतिशय चुकीचे नियोजन या माध्यमातून केलं गेले. R झोन शेजारी शेतकरी असेल त्याचा R झोन झालेला नाही, शेजारी 30 शेतकऱ्याची जमीन बिल्डरनी घेतली त्याचा R झोन झालेला आहे. अशा प्रकारचं अतिशय नियोजन शून्य कामकाज त्या ठिकाणी झालंय. माझ्या माहितीप्रमाणे जे काही मूळ सिंगापूरच्या कंपनीने नियोजन केलं त्याच्यामध्ये जवळपास 52% बदल
नंतरच्या वेगळ्या व्यवस्थेमधून केला गेला. त्याच्यामध्ये एमपीसीची मान्यता घेणं आवश्यक होतं, ती घेतलेली नाही. पीएमआरडीने मनमानी कारभार केला. आता पुढच्या काळामध्ये तर जो काही रिंग रोड होतोय त्याच्या भोवती अजून एक प्लॅनिंगची व्यवस्था निर्माण केली गेली. MSRDCचा नव्यानं अंतर्भाव केला गेला आणि अशा प्रकारे नियोजन कसं करू नये याचं अतिशय उत्तम उदाहरण म्हणजे पीएमआरडीए आहे. त्यामुळे मी अतिशय आग्रही मागणी करेल की पीएमआरडीएचा फेरविचार करावा. चुकीचे नियोजन केल्यामुळे आपल्याला उच्च न्यायालयाने आपल्यावर ताशेरे ओढले, त्यामुळे त्याला स्थगिती दिली. आता आपल्यावर नामुष्की आलेली आहे. चुकीचं घडलं असेल तरी आता दुरुस्त करायला अजूनही संधी आहे. त्या भागातील लोकांच्यावर जो अन्याय झालेला आहे तो दूर करण्यासंदर्भातली भूमिका या ठिकाणी नगर विकास विभागानं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घ्यावी, अशा प्रकारची नम्र आवाहन या चर्चेच्या निमित्तानं मी करतो. इतरही बाबतीमध्ये पुण्याची आजची जर परिस्थिती पाहिली तर राज्यातील सर्वाधिक ट्रॅफिकचं कंजेशन शहर असणारं शहर याच्यामध्ये आपला पहिल्या 5 मध्ये क्रमांक लागतो. आम्ही रोज अनुभवतोय पुण्यात जाणं अतिशय अवघड झालेलं आहे. पुण्यात गेलेला माणूस पुण्याच्या इकडून तिकडे कधी जाईल याची खात्री राहिलेली नाही. कुठलंही वाहतुकीचं नियोजन नाही. FSI आपण 4-4 देतोय. लोकसंख्या वाढतीये, त्या ठिकाणी वाहनं वाढतायत आणि ट्रॅफिक संदर्भातलं सभागृहाची बैठक सभागृहाचं कामकाज संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे. रोडच्या संदर्भातलं कुठलंही नेटवर्क, कुठलाही अभ्यास, कुठलाही प्रशासकीय व्यवस्थेने केलेला नाही. कोण कधी पूल पाडतंय, त्या ठिकाणी नवीन होतोय, जुना पूल फ्लायओव्हर केला तो का केला याचं कुठलंही तांत्रिक नियोजन नसल्यामुळे आज पुण्याच्या नागरिकांना अतिशय ट्रॅफिकच्या भीषण समस्येला सामोरं जावं लागतंय. या संदर्भामध्ये आता रिंग रोडची कामं लवकर करण्याचा केंद्राने राज्याचा निर्णय घेतला. मी शासनास धन्यवाद देतो. परंतु त्याबरोबर ही कामं अतिशय गतीनं होणं अपेक्षित आहे. पुण्याला जोडणारे सगळे रस्ते आता फ्लायओव्हरने जोडण्याची आवश्यकता आहे. पुणे सोलापूर रोडचं आपण हाती काम घ्यावं अशी माझी मागणी आहे. नगर रोडचं आता आपण काम हाती घेतोय, परंतु पुण्याला जोडणारे सगळेच रस्त्यांना फ्लायओव्हर केल्याशिवाय पर्याय नाही. आणि आता आपण खरं तर 4-4 FSI देतोय, मेट्रोच्या परिसरामध्ये 4 FSI देतोय, चांगली गोष्ट आहे. परंतु त्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांची पार्किंगची व्यवस्था काय होणार, त्या ठिकाणच्या रस्त्यांची रुंदी आपण वाढवणार का, या संदर्भातलं कुठलंही नियोजन नाही. आता त्याच्याऐवजी इकडे 4-4 FSI देत आहे, त्याऐवजी पुण्याच्या आउटर भागामध्ये आपण जर नागरिकरणाचं चांगलं नियोजन केलं, चांगले रस्ते दिले, मेट्रोची चांगली व्यवस्था केली आणि पाण्याची व्यवस्था जर आपण चांगली केली तर त्या भागामध्ये सुद्धा लोकांचा जाण्याचा कल आहे. परंतु हे असं चुकीचं नियोजन ज्या ठिकाणी होतं, या संदर्भामध्ये पुणे, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पुणे जिल्हा परिषद आणि पीएमआरडीए यांनी जर चांगलं नियोजन केलं तरच उद्याचं पुण्याचं भविष्य चांगलं राहणार आहे. आणि त्या संदर्भात आपण शासनानं त्या ठिकाणी योग्य ते निर्णय घ्यावेत, अशा प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. रईस शेख, आमदार रईस शेख. अध्यक्ष महोदय, बहुत बहुत आपका धन्यवाद कि आपने मुझे सम्मान्य गवर्नर साहब के भाषण पे बोलने का मौका दिया. अध्यक्ष महोदय, गवर्नर साहब के 61 पैराग्राफ में सरकार की जितनी नीति है वो गवर्नर साहब ने पेश की, लेकिन मैं आपके माध्यम से कहना चाहूंगा कि अच्छी नीति बनाने के लिए अच्छी नीयत चाहिए और अच्छी नीयत वहां से आती है जब आपके इरादे अच्छे होते हैं. अध्यक्ष महोदय, अगर आप भाषण की शुरुआत में देखेंगे तो महाराष्ट्र को किस तरह से $1 ट्रिलियन इकोनॉमी बनाना, उसके लिए क्या क्या जो है स्टेप्स उठाने की जरूरत है वो सरकार गवर्नर साहब ने बताया है. अध्यक्ष महोदय, सबसे पहला विषय था डावोस के विषय में. डावोस में 15,72,000 करोड़ के करार किए गए, उसके अंदर 15 लाख जॉब्स मिलने वाली है और कोई भी व्यक्ति हो, महाराष्ट्र में रहने वाला हर आदमी सरकार के साथ रहता है जब डेवलपमेंट की बात होती है. अध्यक्ष महोदय, अगर आप देखेंगे अध्यक्ष महोदय, सरकार जब बात करती है इंटीग्रेटेड लॉजिस्टिक पार्क और इंडस्ट्रियल पार्क्स के बारे में, अध्यक्ष महोदय, जिस क्षेत्र को मैं रिप्रेजेंट करता हूं भिवंडी, वो एशिया का सबसे बड़ा लॉजिस्टिक पार्क का क्लस्टर है. लेकिन ये सरकार जिस तरह से काम कर रही है, आप भिवंडी के क्षेत्र में आके देख सकते हैं. मैं अभी एक कार्यक्रम में था, वहां पे 35 काउंसलेट्स आए हुए थे, लेकिन जो मत सरकार के बारे में काउंसलेट्स का बन रहा है वो आपको मैं बताना चाहूंगा, क्योंकि मैं सरकार को जगाना चाहता हूं. आप
भिवंडी क्षेत्र में आएंगे तो आप इंफ्रास्ट्रक्चर देख सकते हैं, रोड की हालत क्या है। मेरे क्षेत्र में, सिर्फ मेरे कंस्टिट्युएंसी में नहीं, भिवंडी के अंदर पिछले 3 महीनों में 65 जगह पे आग लग चुकी है। और यहीं पर खड़े होकर सभागृह में मैं 5 साल से कह रहा था कि वहां पे व्यवस्था करने की जरूरत है। अगर आपको फॉरेन इन्वेस्टर को लाना है तो आपको वो सुविधा भी देनी पड़ेगी। और मैं वहां की बात कर रहा हूं जहां पे अमेजॉन है, जहां पे फ्लिपकार्ट है, सब कुछ, मतलब जितना लॉजिस्टिक हब है वहां पर है। अध्यक्ष महोदय, अगर आप भिवंडी की आज परिस्थिति देखेंगे तो अगर नासिक की तरफ आपको जाना है तो पिछले 12 साल से वो रोड बन रहा है, 12 साल से रोड बन रहा है। और इतना बड़ा इन्वेस्टमेंट वहां हुआ है, इतने लॉजिस्टिक पार्क वहां है, लेकिन हम एक रोड बना नहीं सकते। सन्मान्य, जब आज डीसीएम एकनाथ शिंदे साहब जब वो मुख्यमंत्री थे वो मीटिंग लेते हैं, सन्मान्य अजीत दादा मीटिंग लेते हैं, वहां पे अलग अलग मंत्री वहां से गुजरते हैं, लेकिन वो एक रोड आज तक ठीक से नहीं बन सका। इसके पीछे क्या रीजन है? अध्यक्ष महोदय, आज इस पूरे भाषण में जिस तरह से आपने सपने दिखाए, वो सपने ही रह जाएंगे अगर आप फील्ड पे नहीं उतरोगे। अध्यक्ष महोदय, एक छोटा सा उदाहरण देता हूं। भिवंडी निजामपुरा महानगर पालिका का डीपी प्लान बन रहा है। मेरा शहर सिर्फ 24 स्क्वायर किलोमीटर का है और मेरे आसपास जो क्षेत्र है जिसकी मैं बात कर रहा हूं, जहां से आपके $1 ट्रिलियन इकोनॉमी का सबसे बड़ा कंट्रीब्यूशन आने वाला है, उसका रीजनल प्लान 2016 में बना है। और ज्यादातर समय शासन महायुति का रहा है। आप बताइए इस रीजनल प्लान में क्या इंप्लीमेंटेशन हुआ है? अध्यक्ष महोदय, मेरा डीपी प्लान बना और मैं आपको बताऊंगा करप्शन का लेवल। और ये सरकार, आप यूडी में जिस तरह का कारोबार देखेंगे ना, पैसा दिए बगैर कोई कमिश्नर नहीं बनता आज एमएमआर में। और जो कमिश्नर आए उन्होंने डीपी प्लान बनाया। ये डीपी प्लान अगर आप देखेंगे तो वो पूरे रीजनल प्लान से उसका कोई नाता ही नहीं है। सिर्फ एक दुकान खोल के बैठे, डीपी प्लान पब्लिश हुआ, 2000 रुपया स्क्वायर मीटर से पैसा दो। अगर हम इस तरह से शहर बनाएंगे अध्यक्ष महोदय, तो ये $1 ट्रिलियन इकोनॉमी का आप सपना पूरा नहीं कर पाएंगे अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, मेरे यहाँ पे मेट्रो 5 है और यहीं से हर सेशन में सन्मान्य एकनाथ शिंदे जी मुझे हमेशा वादा करते थे कि अब फेज 2 का आपका टेंडर 4 महीने में हो जाएगा। आपको पता है स्थिति क्या है मेट्रो 5 की? और ये मेट्रो थाने से भिवंडी कल्याण जाने वाली है, कल्याण जाने वाली है, यानी कि एकनाथ शिंदे जी के साहबजादे का क्षेत्र है वो। लेकिन 94% सिविल का काम हो गया, 94%, लेकिन आज तक सिस्टम का टेंडर नहीं हुआ, आज तक सिस्टम का टेंडर नहीं हुआ। और फेज 2 का टेंडर अभी तक डीपीआर नहीं बना। हम $1 ट्रिलियन इकोनॉमी की तरफ जा रहे हैं। अध्यक्ष महोदय, ये बातें राजकारण के ऊपर है, ये हमारे महाराष्ट्र के विषय। अगर ये जोन डेवलप होगा तभी जाके आप महाराष्ट्र को आगे ले जाएंगे। महाराष्ट्र आगे जाएगा तो देश आगे जाएगा। अध्यक्ष महोदय, मैंने बहुत गौर से पढ़ा क्योंकि टेक्सटाइल शहर है मेरा। यहां पे कहा गया महाराष्ट्र टेक्निकल टेक्सटाइल मिशन। अगर मैं समय मुझे आप दे किसी दिन, मैं इस सभागृह को बताऊं एक टेक्सटाइल में महाराष्ट्र का हाल क्या है। अध्यक्ष महोदय, हमारे पास 11 स्पिनिंग मिल है। 11 स्पिनिंग मिल से सरकारी स्पिनिंग मिल एक भी नहीं चलती, पूरी रिलायंस की मोनोपोली है। मैं रोहित पवार जी एक जूम मीटिंग में था, शासन की तरफ से स्पिनिंग मिल को कहा जा रहा है कि आप मॉडर्नाइज करो, गवर्नमेंट ऑफ इंडिया की स्पिनिंग मिल है। और चंद्रकांत दादा उस जूम मीटिंग में कह रहे कि हम आपको 20 करोड़ रुपए देते हैं मॉडर्नाइज करने के लिए, कंपटीशन आना चाहिए स्पिनिंग मिल के लिए। आपको मालूम है स्पिनिंग मिल वाले गुलाम है रिलायंस के, वो मॉडर्नाइज नहीं करना चाहते, वो महाराष्ट्र को आगे नहीं बढ़ाना चाहते। अध्यक्ष महोदय, टेक्सटाइल का ये हाल है कि 60% बिजनेस महाराष्ट्र का आज गुजरात में जा चुका है। आप बताइए कि ये महाराष्ट्र जो टेक्सटाइल के लिए पहचाना जाता था, कॉटन प्रोड्यूसिंग स्टेट है, उसका 60% बिजनेस आज गुजरात में है। हम क्या कर रहे हैं? अध्यक्ष महोदय, टेक्सटाइल के ऊपर आपको सीरियस होना पड़ेगा क्योंकि आपके पास बिजनेसेस कितने हैं महाराष्ट्र के अंदर? फूड प्रोसेसिंग है, उसके बाद टेक्सटाइल है, सबसे बड़ा कंट्रीब्यूटर। अध्यक्ष महोदय, इस पर ध्यान देना चाहिए। एक बहुत ही इंटरेस्टिंग विषय अध्यक्ष महोदय, सन्मान्य मेरे साथी ने भी कहा कि महाराष्ट्र में अब ई बसेस आने वाली है, 1260 ई बसेस। अब इसका हाल बताऊं मैं आपको, मेरे शहर को भी 100 बसेस मिलने वाली है।
मैंने डिमांड की थी कि मुंबई और मेट्रोपॉलिटन रीजन के अंदर मोबिलिटी इजी होना चाहिए। आपको मैं कह सकता हूं, टाटा इंस्टीट्यूट की स्टडी बता सकता हूं कि आज अगर एक नौजवान या एक यंग परिवार 20 से 30 हजार रुपए एमएमआर रीजन में कमाता है तो 20% अपना पैसा ट्रांसपोर्ट पे देता है, यानी उसको बस सर्विस या टैक्सी सर्विस बिल्कुल नहीं है। अध्यक्ष महोदय, आपको मालूम है क्या हाल है? ये ई बस सर्विस का पूरा प्रोग्राम सबसे पहले सिविल का पैसा खर्चा हो रहा है। मेरे यहाँ पे 18 कोटी दिया गया है बस स्टेशन बनाने के लिए। रूट प्लानिंग किधर है नहीं मालूम। एक प्राधिकरण बनने वाला था सभी कॉर्पोरेशंस का, अभी तक प्राधिकरण बना नहीं, लेकिन 18 करोड़ रुपए का टेंडर होना चाहिए। अध्यक्ष महोदय, इसकी डेप्थ में आपको जाना चाहिए। अध्यक्ष महोदय, एक दो ही विषय लूंगा, ज्यादा नहीं। अध्यक्ष महोदय, आंगनबाड़ियों के विषय पे कहा गया कि अभी हम आंगनबाड़ियों का रिक्रूटमेंट कर रहे हैं। अध्यक्ष महोदय, आमदार बनते ही मैंने रिव्यू लिया कि आंगनबाड़ियों की क्या परिस्थिति है। उस वक्त पता चला कि महाराष्ट्र में 5,800 आंगनबाड़ियों की जरूरत है। नहीं, आज मेरा शहर एक्चुअल पॉपुलेशन 11 लाख है, सेंसस 7 लाख है, सेंसस का फिगर, लेकिन आंगनबाड़ी यानी आईसीडीएस का जो प्रभाव है, जो रीच है, सिर्फ 3 लाख पॉपुलेशन। अध्यक्ष महोदय, ये इस भाषण के माध्यम से अगर ये सरकार बता सके कि महाराष्ट्र को उनकी 5,800 आंगनबाड़ी कब मिलेगी तो मैं इस सरकार का धन्यवाद करूंगा। अध्यक्ष महोदय, आप बैल की तरफ देख रहे हैं, मैं जानता हूं मेरा समय कम है, लेकिन जो मुद्दे मैं बता रहा हूं अध्यक्ष महोदय, ये बिल्कुल बेसिक मुद्दे हैं। महाराष्ट्र को अगर आप आगे ले जाना चाहते हो, छत्रपति शिवाजी महाराज की अस्मिता, छत्रपति शिवाजी महाराज का महाराष्ट्र, इसको अगर आप आगे वहां मत बोलिए मेरे खून में भी जो खून है ना वो इसी महाराष्ट्र का है, आप ये मत बोलिए। धर्म की नजर से कभी मत देखिए आस्था को। मैं उतना ही हिंदुस्तानी हूं, मैं उतना ही भारतीय हूं जितना आप राजेश है। इटेकर, माननीय राजेश इटेकर। अध्यक्ष महोदय, मैंने जो मुद्दे यहां रखे, एक आखिरी मुद्दा आपको कहूंगा अध्यक्ष महोदय। प्रतोदानं दिलेल्या यादीप्रमाणे, तुमच्या प्रतोदानं यादी दिल्याप्रमाणे आहे। अध्यक्ष महोदय, मैं अपनी बात खत्म करना तुमच्या चाहूंगा। प्रतोदानं जी यादी दिली त्या क्रमानं चालू आहे। अध्यक्ष महोदय, संरक्षण दीजिए, मैं अपनी बात खत्म करना चाह रहा हूं। अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आपने मुझे बोलने दिया, धन्यवाद। सुरेश प्रभू, आमदार सुरेश प्रभू साहेब, सुनील प्रभू साहेब, सुनील जी प्रभू। अध्यक्ष महोदय, नाही मी सगळ्यांना बोलायला देणार आहे म्हणून मी कमी बोलणार आहे। माननीय CP राधाकृष्णन यांच्या राज्यपाल महोदयांचं अभिभाषण, त्या अभिभाषणावरती होणारी चर्चा बघितली असता माननीय राज्यपालांचं अभिभाषण म्हणजे त्या महाराष्ट्र राज्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपण हे राज्य कसं प्रगतीपथावर नेणार आहोत त्याचं विजन देणारं हे डॉक्युमेंट आहे असं म्हटलं ते वावगं ठरणार नाही। आणि माझ्या भाषणाच्या अंती या राज्यपालांच्या भाषणावरती माझं स्वतःचं मत काय आहे ते मी निश्चित व्यक्त करणार आहे। अध्यक्ष महोदय, राज्यपाल महोदय असं म्हणाले की माझं शासन राज्यातील अनेक जनतेची सेवा करताना राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, समाजसुधारक यांच्या उच्च आदेशाचे सदैव पालन करणार आहे। अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपाल म्हणाले, परंतु राज्यातील परिस्थिती काय आहे? मागील अनेक दिवसापासून आपण बघितलं तर माजी राज्यपाल कोश्यारी ते कोरटकर यांना महापुरुषाचा अवमान करण्याचे कंत्राट जणू काय त्यावेळच्या विद्यमान सरकारने दिलाय का, अशा पद्धतीची शंका आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये। त्याची कारण आहेत, उदाहरणं आहेत। या राज्यामध्ये जे घडतंय ती वास्तव आपल्याला आपल्यासमोर मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतो। महापुरुषाचा अवमान करणारे राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर यांच्यावर शासनाने अद्यापपर्यंत काहीच कारवाई केली नाही। उलटदर्शी शासनाने त्यांना पोलीस बंदोबस्त दिला। म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज या राज्याचं आमचं दैवत आहे। ज्या राजांकडे पाहून आदर्श पूर्ण जग आणि देश घेतो, पूर्ण देशामध्ये
या संपूर्ण राज्याबद्दल एक फार मोठा आदर आहे. त्यांच्याबद्दल असं वक्तव्य करणं अपमानास्पद. अशा लोकांना या राज्यामध्ये प्रोटेक्शन दिलं जातं, हे दुर्दैव आहे आणि यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे होती, परंतु झाली नाही. हे मी आपल्याला सांगतो आणि आपल्या माध्यमातून मागणी करतोय की यांच्यावरती तात्काळ या ठिकाणी फौजदारी गुन्हे दाखल करून कारवाई करा आणि अटक करा, अशी माझी मागणी. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी महापुरुषांचे पुतळे छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवण येथील पुतळ्याचं काम हे शासन केव्हा पूर्ण करणार, याबाबतची देखील माहिती राज्याचे माननीय मुख्यमंत्री या राज्यपालाच्या अभिभाषणावर जेव्हा उत्तर देतील तेव्हा देखील त्यांनी या ठिकाणी सांगणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, गेले अनेक टर्म या महाराष्ट्रामध्ये आम्ही बघतोय की अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आणि इंदू मिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक याचा मोठा गाजावाजा केला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक अरबी समुद्रामध्ये भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या शुभ हस्ते तिकडे शुभारंभ केला. करोडो रुपये या स्मारकासाठी आतापर्यंत खर्च केले गेले. मध्यंतरीच्या काळामध्ये या स्मारकाबद्दल नेमकं होतंय काय याची माहिती नाही. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाबद्दल सतत सातत्याने या ठिकाणी बोललं जातं. निवडणुका आल्या आणि आंबेडकर जयंतीचा कार्यक्रम आल्यानंतर अनेक नेते मान्य राज्यकर्ते याबाबत बोलतात, परंतु या स्मारकाचं काम अद्यापही ठप्प आहे. हे राज्याच्या दृष्टीने अत्यंत दुर्दैवी बाब आहे. आणि त्याचबरोबर परभणी येथील संविधानाच्या प्रतिमेची विटंबनाबाबत शासनाने काय नेमकं केलंय याची देखील माहिती या सभागृहासमोर येणं आवश्यक आहे. आणि शासनाने महापुरुषाबद्दलचं प्रेम ते केवळ राज्यपाल महोदय आपल्या भाषणामध्ये व्यक्त करतायत, परंतु राज्यपाल महोदय जरी व्यक्त करत असले तरी राज्यकर्ते आहेत यांचं या संपूर्ण महापुरुषाबद्दलचं प्रेम हे बेगडे आहे. अगर यांना प्रेम असतं तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती अपशब्द काढणाऱ्या सोलापूरकर आणि त्याचबरोबर कोरटकर वरती गुन्हा नोंदवून त्यांना या ठिकाणी अटक झाली असती, परंतु त्यांना पोलीस प्रोटेक्शन दिलेलं ही राज्याची अत्यंत निंदनीय बाब आहे आणि याचा मी निषेध करतो. अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपाल महोदयांनी या ठिकाणी कर्नाटक सीमा प्रश्नाबद्दलचा उल्लेख केला. या कर्नाटक सीमा प्रश्नाबद्दल आज परिस्थिती काय आहे की या ठिकाणी एसटी कर्मचाऱ्याला कर्नाटकात गेल्यानंतर मारहाण होते. मराठी भाषिकांचा मेळावा त्या ठिकाणी घेतला जातो, त्यावेळेला तिकडे असणाऱ्या मराठी भाषिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना कर्नाटक सरकारचे पोलीस त्या ठिकाणी धरपकड करतात. गेले अनेक वर्ष कोर्टात खटला सुरू आहे आणि मला माहिती आहे की यासाठी राज्य सरकार देखील प्रयत्न करते. त्या वेळेचं राज्य सरकार पॉझिटिव्हली या ठिकाणी कायदे तज्ज्ञ यांचा सल्ला घेऊन मोठमोठे काउन्सिल आपण त्या ठिकाणी उभे केले. परंतु आज सीमेवरचा प्रश्न असा आहे की कर्नाटक व्याप्त जो महाराष्ट्राचा भाग आहे तिथे मराठीची गळचेपी केली जाते. मराठी माणसावरती अन्याय होतोय आणि हा अन्याय दूर करण्यासाठी मागच्या वेळेलापासून आम्ही सतत मागणी करतोय की कर्नाटक सीमा प्रश्न जेव्हा सुटेल तेव्हा सुटेल, परंतु हा भूभाग जो आहे तो आपण केंद्रशासन म्हणून जाहीर करा आणि त्यामुळे या भागातील मराठी माणसाला त्या ठिकाणी आपण न्याय देऊ शकू आणि मराठीचं आपण त्या ठिकाणी संवर्धन करू शकू, मराठी संस्कृतीचं जतन करू शकू. म्हणून माझी मागणी आहे की याबाबत माननीय राज्य सरकारने केंद्राकडे अशी शिफारस करावी, अशी मागणी राज्यपालांच्या अभिभाषणावरती बोलताना मी या ठिकाणी करतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी असं राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये सन्माननीय राम कदम साहेब बोलत होते आणि राम कदम साहेबांनी या ठिकाणी आपल्या भाषणामध्ये अनेक असे आरोप केले. त्यांनी एक गोष्ट या ठिकाणी सांगितली की माननीय उद्धव ठाकरे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षच बंद होता. अध्यक्ष महोदय, माझं आपल्याला सांगणं असं आहे की ह्या भाषणातील हा मुद्दा आपण पटलावरनं काढून टाका. त्यांनी खोटी माहिती दिली आहे. अध्यक्ष महोदय, सत्य परिस्थिती अशी आहे की माननीय उद्धव ठाकरे साहेब हे जेव्हा या राज्याचे मुख्यमंत्री होते आणि देवेंद्र फडणवीस साहेब पण जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा जर आपण बघितलं असेल तर मी आपल्याला सांगतो की फडणवीस साहेब हे जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेला 2023 मध्ये आरटीआय मध्ये जी माहिती उपलब्ध झाली त्या उद्धव ठाकरे यांच्या 2 वर्षाच्या काळामध्ये 793 कोटीने मुख्यमंत्री सहाय्यता निधी वाढवली गेली आणि देवेंद्र फडणवीस यांच्या 5 वर्षाच्या काळामध्ये 614 कोटीने वाढ झाली. हे सत्य आहे. आणि अशा वेळेला मान्य राम कदम साहेब या सदनाचे सदस्य असून जर खोटी माहिती देत असतील आणि खरं सांगतो की कोविडच्या काळामध्ये जास्तीत जास्त अर्थसहाय्य मुख्यमंत्री निधीतून यावेळेला उद्धव ठाकरे साहेबांच्या काळात झालं, हे आरटीआयद्वारे आलेल्या माहितीद्वारे मी सांगतोय. हे जर मी खोटं सांगत असेल तर मला कोणीही याबाबत तुम्ही द्याल ती शिक्षा मी घ्यायला तयार आहे. अध्यक्ष महोदय, हे सांगत असताना अजून एक महत्वाची गोष्ट अशी आहे की राम कदम साहेब असं म्हणाले की रस्त्याची कामं माननीय
देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते 14 ते 19 मध्ये, कदाचित ही कुठून माहितीने उपलब्ध केली मला माहीत नाही, पण त्यांच्या काळामध्ये जेवढी मदत मुख्यमंत्री सहायता निधीने केली, मला नाही वाटत दुसऱ्या कुठल्या मुख्यमंत्र्यांनी केली असेल. हे कुठून ITI हे मिळवतात आणि कुठे पटला, म्हणून मला आपल्याला विनंती आहे, अशी कुठलीही चुकीची माहिती जाता कामा नये, म्हणून तपासून घ्या आणि त्याच्यावर आपण कारवाई करा किंवा माहिती घ्या, असं माझं मत आहे. तर नुसतं उगाच बाका वाजवण्यासाठी अशी कुठली चुकीची खोटी माहिती कोण देत असेल ना अध्यक्ष महोदय, त्याच्यावर आपण माहिती घ्यावी आणि कारवाई करावी. माहिती तपासली जाईल आणि चुकीचं असेल तर पटलावरून अध्यक्ष काढण्यात येईल. महोदय, मी यासाठीच माहिती दिली की 2023 मध्ये ITI द्वारे जी माहिती 2 वर्षासाठी उपलब्ध झाली, त्या माहितीमध्ये ITI मध्ये जी माहिती आली ती आपण तपासून घ्या. सत्य असेल तर तुम्ही पटलावर ठेवा, नाही तर काढून टाका. तपास पटलावरून जर सत्य असेल तर ठीक. त्यांनी असं म्हटलं होतं की मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष बंद होता. बोला. त्यांनी असं म्हटलं होतं मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष बंद होता आणि म्हणून मी ही माहिती दिली. बोला. अध्यक्ष महोदय, मी अजून एका गोष्टीचा उल्लेख करतो की या ठिकाणी रस्त्याची कामं ही पूर्ण आम्ही सिमेंट कॉन्क्रीटची मुंबई शहरामध्ये घेतलेली आहेत. सगळे रस्ते आम्ही सिमेंट कॉन्क्रीटचे करतोय. अशा पद्धतीच्या वल्गना या ठिकाणी झाल्या, परंतु त्यावेळेला सन्मानित सदस्य बोलत असताना मी एवढंच त्यांना सांगितलं की संपूर्ण रस्ते सिमेंटचे करण्यासाठी मुंबई महानगरपालिकेच्या जवळजवळ 12,000 कोटी रुपयाच्या ठेवी या आपण मोडल्या. जनतेचा पैसा आहे, परंतु आज परिस्थिती काय की ज्या ठेकेदाराला कामं दिली आहेत त्यांनी 25% ऍडव्हान्स उचलून देखील मुंबई शहरातील रस्त्याची अनेक कामं आतापर्यंत सुरू केलेली नाही आहेत. मुंबईच्या जनतेशी प्रतारणा केलेली आहे आणि मग या भ्रष्टाचारावरती माननीय मुख्यमंत्री महोदय कारवाई करणार का? मला स्पष्ट या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांना अशी विनंती करायची आहे की आपण सगळी भ्रष्टाचाराची प्रकरणं काढताय ना, मुंबई महानगरपालिकेतील या रस्त्याच्या कॉन्ट्रॅक्टरला ठेकेदारांना दिलेली कामं 25% ऍडव्हान्स उचलला असेल आणि तो काम न घेता ज्यांनी काम केलं नसेल पैसे घेता, यांच्यावरती कारवाई करा, अशी माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी 24-25 वर्षात बेरोजगारांना उद्योगाशी जोडण्यासाठी व रोजगाराची संधी उपलब्ध करण्यासाठी शासनाने जिल्हास्तरीय पंडित दीनदयाळ रोजगार मेळावा आयोजित केले व यामध्ये आतापर्यंत 19,000 उमेदवारांना रोजगार प्राप्त झाले. रोजगार उपलब्धतेचे प्रमाण राज्यात असलेल्या बेरोजगारांच्या संख्येच्या तुलनेने खूपच अल्प प्रमाणात आहे, हे खालील आकडेवारीनुसार सांगतो. मान्य राज्यपालांनी या सगळ्या गोष्टीचा उल्लेख केला, पण माझ्याकडे जी आकडेवारी आहे ही पण RTI मार्फत माहिती घ्या. जर मी सरकारला चुकीची माहिती देत असेल या सदनामध्ये तर माहिती घ्या. माझ्याकडे माहिती अशी आहे की महाराष्ट्रातील विविध वयोगटातील बेरोजगारांचं जर काय आहे तर 15 ते 19 वयोगटामध्ये 2018 ते 2019 मध्ये 14.93% आहे. 2019 ते 2020 मध्ये 10.60% आहे. 2021 ते 2022 मध्ये 11.5% आहे. 2022 ते 2023 मध्ये 10.90% आहे आणि 2023 ते 2024 मध्ये 10.28% आहे. अध्यक्ष महोदय, 30 ते 35 वयोगटातील देखील 2018-19, 2019-20, 2021-22, 2022-23, 2024-25 काय परिस्थिती आहे? 0.34% इतका बेकारीचा दर आहे. अध्यक्ष महोदय, मला या ठिकाणी 45 ते 49 वयोगटातील जे काही दर आहेत ते देखील माझ्याकडे उपलब्ध आहेत 2018 ते 2024 पर्यंत. त्याची देखील परिस्थिती हीच आहे आणि 60 वयोगटामध्ये देखील आज 0.25 इतका 22-23 या काळामध्ये हा बेकारीचा दर आहे. अध्यक्ष महोदय, मला या ठिकाणी आपल्याला एवढं सांगायचं आहे की एवढी बेकारी या राज्यामध्ये असताना आपण अशा पद्धतीच्या ज्या काही योजना या ठिकाणी सांगताय त्याच्यामध्ये 2014 साली युती शासन सत्तेत आल्यापासून ते अद्यापपर्यंत सरकारी नोकऱ्यामध्ये सुमारे 16% घट झाली, हे आपण नाकारू शकणार नाही. राज्य सरकारी सेवेत सद्यस्थितीत सुमारे 2.25 लाख सरकारी पदे रिक्त आहेत. निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यामुळे दरवर्षी 3% रिक्त पदाची भर पडते. यामुळे कर्मचाऱ्यावर मोठ्या प्रमाणात त्याच्या कामाचा बोजा आहे. भारतीय सेवेतील अधिकारी सेवानिवृत्त वयोगटात 60 वर्ष असल्याने त्याच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची निवृत्तीचे वय 58 वरून 60 करण्याची मागणी देखील कर्मचारी संघटनांकडून होते आणि याबाबत देखील या सरकारला निर्णय घ्यावा लागेल. आणि त्यामुळे मला असं वाटतंय की 10 लाख युवकांना प्रशिक्षण देणं हे गरजेचं आहे. सध्या फक्त 1,23,000 लोकांना आपण प्रशिक्षण देतोय आणि प्रशिक्षित युवक नोकरीत कायम करण्याची मागणी करत आहेत. त्यामुळे शासनाने कायमस्वरूपी या युवकांना नोकरी देऊन कॉन्ट्रॅक्टी पद्धत जी आहे ती रद्द करावी आणि प्रशिक्षण कालावधी जो 6 महिन्याचा आहे तो वाढवून 2 वर्षाचा करावा, अशी मी मागणी या ठिकाणी करतोय. अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या
या अभिभाषणावरती बोलत असताना एक गोष्ट या ठिकाणी निश्चित आहे की आज प्रदूषणाबाबत फार मोठा मुद्दा या मुंबई शहरामध्ये. मुंबईचं हवामान इतकं खराब आहे. मुंबई, पुणा, नाशिक, लोणावळा, खंडाळा या सगळ्या भागामध्ये जर आपण बघितलं तर पूर्णपणे धुक्याची चादर ही सकाळ संध्याकाळ असते. त्यामुळे लोकांचं आरोग्य बिघडलेलं आहे. आणि ह्या पर्यावरणात होणारे जे बदल आहेत आणि मुंबई शहरामध्ये आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये नवी मुंबईपासून जी कामं सुरू आहेत इमारतीची, रस्त्यांची, यामुळे जो धुळीचं एक मोठं प्रमाण निर्माण झालेलं आहे. त्यामुळे ही परिस्थिती उद्भवली आहे. आणि मग अशा वेळेला पर्यावरणाच्या बाबत नेमकं आपण काय करणार आहोत? डीप क्लिनिंग हा एकच का पर्याय आहे का? डीप क्लिनिंगसाठी जो निधी दिला गेला तो पूर्णच्या पूर्ण खर्च झाला का? याच्यावरती आणखी उपाययोजना सरकार काय करणार आहे? ही आता काळाची गरज आहे. आणि म्हणून पर्यावरणाच्या दृष्टीने हे आरोग्याचा जो महत्वाचा विषय पुढे आलेला आहे. हवा जी अप्रदूषित होते आणि त्यामुळे प्रदूषित हवेवरती नेमकं आपण काय निर्बंध आणणार आहोत या सगळ्या गोष्टी देखील या भाषणामध्ये राज्यपालांच्या भाषणावर उत्तर देताना माननीय मुख्यमंत्र्यांनी या राज्याच्या जनतेला देणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, सगळ्यात महत्वाचा विषय जो होता की आज गणेश मूर्ती याच्यावरती प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्तीवरती बंदी आणली गेली. आज सगळ्यात ऐरणीवरचा विषय आहे. आपल्याला माहिती आहे की मागे गणपती असतानाच 30 तारीखला सन्माननीय कोर्टाने त्याच्यावरती बंदी आणली. पर्यावरण विभागाने प्लास्टिकच्या ज्या प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती आहेत त्याचं विसर्जन तलावात आणि समुद्रात करू नये असं सांगितल्यानंतर देखील अध्यक्ष महोदय शेवटच्या क्षणापर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीच्या विसर्जनाबद्दल कुठचीही व्यवस्था नव्हती. मुंबई महानगरपालिकेत अनेक वेळा अनेक मंडळांच्या विनंतीवरून मी आयुक्तांना फोन केले तरी प्रशासन डिम्म होतं. आजही अशी परिस्थिती आहे की उंच उंचच्या मूर्ती आहेत. हिंदुत्ववादी सरकार आहे, मी अनेक वेळा बोललो, पण आजही मोठ्या मोठ्या 15 फुटाच्या आहेत ना. मला पूर्ण तर करू दे ना, मी बोलतोय ना. अहो मी सांगतोय ते दुर्भाग्यपूर्ण काय सांगतो. 14 फुटाच्या 15 फुटाच्या मूर्ती, 14 फुटाच्या 15 फुटाच्या मूर्ती हे आपल्याला भूषण नाही. आजही तिकडे असणाऱ्या ज्या काही सार्वजनिक उत्सव मंडळ आहेत, मागे गणपती उत्सव त्यांनी विसर्जित केली नाहीत. त्यांनी मंडपात असेच ठेवले आहेत. याची व्यवस्था सरकारने करणं गरजेचं होतं. आणि म्हणून भाद्रपद महिन्यामध्ये गणपती आता येणार आहेत. आज तिकडे असणारे कारागीर, तिकडे असणारे रंगकर्मी, तिकडे असणारे मूर्तिकार यांचा जीव टांगणीला लागलेला आहे. मंडळामध्ये एक प्रचंड मोठ्या प्रमाणात असंतोष आहे आणि चिंता आहे. आणि अशा वेळेला सरकार नेमकी काय भूमिका घेणार आहे आणि सरकार अशा मंडळांना येणाऱ्या भाद्रपद महिन्याच्या गणपतीमध्ये गणेश भक्तांना आणि गणेश मंडळांना काय दिलासा देणार? त्याचबरोबर मूर्तिकार हा एक मोठा भाग आहे. या राज्यामध्ये गणेश मूर्तीचं उत्पादन करणं आणि रोजगार देणं हा एक मोठी परंपरा आहे. आणि त्यामुळे याबाबत सरकार निश्चित काय धोरण घेणार आहे याची देखील स्पष्टता राज्यपालांच्या अभिभाषणावर उत्तर देताना माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी करणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, अतुल भोसले साहेब, नाही, माझा शेवटचा मुद्दा आहे. अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा आहे. मला असं बंद करू नका. मी दुसरा माणूस बोलतो. तुमचा टाइम संपला. किती बोलणार तुम्ही? हो, कन्क्लूड तर करू द्या. आज बोला. या मुंबईमध्ये किती बोलणार तुम्ही? या मुंबईमध्ये ही विधानसभा आहे. संयुक्त महाराष्ट्र निर्मितीनंतर हा महाराष्ट्र मिळाला. यशवंतरावांनी हा मंगल कलश दिल्लीहून या मुंबई महाराष्ट्रामध्ये आणला. या संयुक्त महाराष्ट्र लढ्यामध्ये आज मराठी माणसाचा मोठा वाटा आहे. त्या मराठी माणसाच्या मोठ्या वाट्यामध्ये अध्यक्ष महोदय, मला थांबू नका, मला पूर्ण करू द्या. गिरणी कामगारांचा मोठा वाटा आहे. आज गिरणी कामगार घरं नाही आहेत. त्यांना नवी मुंबईला 9 लाख रुपये भरून घरं द्यावी लागतात. पंतप्रधान आवास योजनेमध्ये 2.5 लाखामध्ये आपण घरं देतोय. या सगळ्या गिरणी कामगारांना नवी मुंबईला येत आहेत. त्यांना याच मराठी माणसाला मुंबईमध्ये आपण घरं द्या आणि पंतप्रधान आवास योजनेची जी किंमत आहे 2.5 लाख त्या किमतीमध्ये गिरणी कामगारांना घरं द्या अशी माझी मागणी आहे. आज हा सगळा कामगार तिकडे आझाद मैदानावर उपोषणाला बसलाय. सरकार मात्र ढिम्म आहे. म्हणून माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की राज्यपालाच्या अभिभाषणात बोलता असताना हा मुद्दा मी उपस्थित केलाय आणि मुख्यमंत्र्यांनी याबाबत गिरणी कामगारांना न्याय द्यावा आणि मराठी माणसाचा टक्का जो घसरतोय तो सावरायचा असेल तर गिरणी कामगारांना घरं देखील याच मुंबई शहरामध्ये द्या अशी माझी मागणी आहे. अतुल भोसले साहेब, सुरू करा. अध्यक्ष महोदय, मी राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणाच्या अभिनंदनाच्या ठरावावर बोलण्यासाठी उभा आहे. महाराष्ट्र राज्य हे देशामधलं प्रिफर्ड राज्य इन्व्हेस्टमेंटसाठीच आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर देशातली आणि परदेशातली गुंतवणूक देखील आपल्याला होताना दिसते.
देशाच्या जीडीपीला महाराष्ट्र राज्य 14% कॉन्ट्रीब्यूट करते आणि दावोसमध्ये जी परिषद झाली त्या आर्थिक परिषदेमध्ये 15,72,000 कोटी रुपयाचे सामंजस्य करार MOU हे देखील महाराष्ट्र राज्याने उद्योजकांबरोबर केले। जर का हे सगळे MOU खऱ्या अर्थानं राज्यामध्ये ती गुंतवणूक झाली तर 15 लाख लोकांना रोजगार उपलब्ध या नवीन होणाऱ्या संस्थांच्या माध्यमातून निश्चित स्वरूपी होऊ शकतो आणि त्यामुळे महाराष्ट्र राज्याच्या उद्योगाला चालना देण्यासाठी MIDCनी 3500 एकर जमीन ही वितरित करण्याचा निर्णय देखील मागच्या काळामध्ये घेतलेला आहे। महाराष्ट्र राज्यामध्ये MIDCनी 10,000 एकर जमीन ही नोटिफाय करण्याचा निर्णय घेतलेला आहे। ही जमीन एवढ्यासाठी नोटिफाय आपण करतोय की ज्या गतीनं महाराष्ट्र राज्याची प्रगती होते, ज्या गतीनं उद्योगधंदे महाराष्ट्र राज्यामध्ये उभे राहतात आहे त्या गतीसाठी इतकी जमीन आवश्यक आहे। अशा पद्धतीचं नियोजन देखील महाराष्ट्र राज्यामध्ये करण्यात आलेलं आहे। आम्ही आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली की आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना आम्ही सांगितलं की महाराष्ट्रामध्ये जे नवीन नवीन उद्योग येतात आहे या उद्योगामध्ये स्किल्ड मॅनपॉवर उपलब्ध करण्यासाठी आपण एक नवीन डिपार्टमेंट स्थापन करण्याची आवश्यकता आहे। आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी याला सकारात्मक प्रतिसाद देखील दिलेला आहे। चीफ मिनिस्टर्स एम्प्लॉयमेंट अँड ट्रेनिंग डिपार्टमेंट हे नव्यानं स्थापन व्हावं अशा दृष्टीनं आम्ही साहेबांना विनंती केलेली आहे आणि या डिपार्टमेंटमध्ये आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना आम्ही सांगितलं की या डिपार्टमेंटमध्ये लेबर डिपार्टमेंटचे सेक्रेटरी, स्किल डेव्हलपमेंट डिपार्टमेंटचे सेक्रेटरी, काही लोकप्रतिनिधी आणि काही उद्योग जगतामधली लोक देखील आपण त्याच्यामध्ये घ्यावी। जसं हनुमंतराव गायकवाड साहेबांसारखा BVGचा एक मराठी उद्योजक, त्यांनी मोठ्या प्रमाणावर उद्योग धंद्यामध्ये प्रगती केलेली आहे। असंख्य लोकांना रोजगार देखील त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे। मी हनुमंतरावजींशी चर्चा केली, त्यांनी मला सांगितलं की देशाबाहेर मोठ्या प्रमाणावर मॅन पॉवरची रिक्वायरमेंट आहे। आपल्या देशामधले अनेक तरुण आहेत ज्यांनी शिक्षण घेतलेलं असतं पण त्यांना काही कारणांनी उद्योगाची किंवा त्यांना कुठं जॉबची संधी मिळत नाही आणि आपण नेहमी बेरोजगारीवर चर्चा करतो। तर आपण जर का अशा पद्धतीचं डिपार्टमेंट डेव्हलप केलं आणि जे रोजगारासाठी बाहेरचे देश आपल्याकडून मागणी करतात, उदाहरणार्थ UK मध्ये भारतीय नर्सेसला मोठ्या प्रमाणावर मागणी आहे, स्वीडन सारख्या देशामध्ये मॅन फोर्सची रिक्वायरमेंट आहे, जपान सारख्या देशामध्ये मोठ्या प्रमाणावर भारतीय लोकांसाठीची मागणी आहे। यांना जर का आपण ट्रेन करू शकतो आणि हे ट्रेनिंग करत असताना या डिपार्टमेंटच्या माध्यमातून काही खर्च आपल्याला करावा लागणार नाही। शासनाचे ITI कॉलेज आहेत किंवा शासनाच्या इतर इन्स्टिट्यूट आहेत, याच्यामध्ये फक्त आपण जर का प्रशिक्षित करण्यासाठी एखादा व्यक्ती अपॉइंट केला, त्याच्या पगाराचा खर्च केला तर हा त्यांना ट्रेन करू शकेल आणि अध्यक्ष महोदय खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या मुलांच्या हाताला काम देखील या डिपार्टमेंटच्या माध्यमातून मिळू शकेल आणि त्यामुळे आम्ही आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतोय की या डिपार्टमेंटची लवकरात लवकर आपण स्थापना करावी आणि जर का हे डिपार्टमेंट आपण वेळेत स्थापन करू शकलो तर निश्चित स्वरूपी या राज्यामधल्या तरुणांच्या हाताला काम मिळण्याच्या बाबतीमधलं एक चांगलं पाऊल, प्रगतीचं पाऊल हे पडू शकेल। आज अध्यक्ष महोदय मला सांगताना आनंद होतो की ऊर्जा क्षेत्रामध्ये अनेक सामंजस्य करार आज महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून झालेले आहेत। या सामंजस्य करारांच्या माध्यमातून मोठी गुंतवणूक ही महाराष्ट्र राज्यामध्ये येणार आहे। 55,900 मेगावॉट एवढी ऊर्जेची निर्मिती या सामंजस्य करारांना कार्यान्वित केल्यानंतर होणार आहे आणि त्याच्यामधनं जवळजवळ 2,95,000 कोटी रुपयाची गुंतवणूक ही देखील आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये होणार। हे सगळं आपल्याला सांगत असताना साहेब, जे तालुके आहेत त्या तालुक्याचं इन्फ्रास्ट्रक्चर उभा करण्याच्या बाबतीमधला प्रयत्न देखील मोठ्या प्रमाणावर सरकार करते। मी ज्या कराड तालुक्यामधून येतो त्या कराड तालुक्याला महसूल कॉम्प्लेक्स निर्माण करण्याच्या बाबतीमधली मागणी आम्ही आदरणीय बावनकुळे साहेबांजवळ केली आणि महसूल कॉम्प्लेक्सला लागेल तेवढा निधी आम्ही देऊ अशा पद्धतीचा शब्द देखील बावनकुळे साहेबांनी मला दिलेला आहे। त्याचबरोबर साहेब सहकार भवन असेल, त्याचबरोबर तिथं कामगार भवन असेल,
हे इन्फ्रास्ट्रक्चर सगळं तिथं असणं गरजेचं आहे. पंचायत समितीचं एखादं सुसज्ज कार्यालय देखील तिथं असणं गरजेचं आहे. आज आमचा तालुका हा मोठा तालुका आहे आणि विशेष म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त आर्थिक महसूल देणारा तालुका आमचा कराड तालुका आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळे इन्फ्रास्ट्रक्चर आपण डेव्हलप करणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टींनी सारासार राज्याच्या प्रगतीला हातभार लागणार आहे हे देखील अध्यक्ष महोदय मी आपल्याला आज सांगू इच्छितो. आज अंगणवाडी सेविकांची नियुक्ती करण्याचा निर्णय देखील आपल्या राज्याने घेतलेला आहे. 18,000 नवीन अंगणवाडी सेविकांना संधी ही राज्य सरकारच्या धोरणाच्या माध्यमातून मिळणार आहे आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं माझ्या ज्या माता भगिनी आहेत, ज्या सुशिक्षित आहेत, ज्या अंगणवाडीमध्ये काम करू शकतात, त्यांना देखील संधी या निमित्तानं मिळणार आहे असं मी आपल्याला सांगू इच्छितो. आज केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला, याच्याबद्दल मी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचे आभार मानतो आणि केंद्र सरकारचे देखील मी आभार मानू इच्छितो. याचबरोबर अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्यामध्ये टेक्स्टाईल क्षेत्राची निर्मिती व्हावी, टेक्स्टाईल क्षेत्र प्रगत व्हावं, याच्यासाठी महाराष्ट्र तांत्रिक वस्त्रोद्योग अभियान हे देखील आपण राबवत आहोत आणि हे राबवत असताना केंद्र सरकारच्या अभियानाला अनुसरून त्याच्या पाठोपाठ आपण हे अभियान महाराष्ट्र राज्यामध्ये राबवत आहोत. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अभियानाच्या माध्यमातून 1,32,000 तरुणांना प्रशिक्षित करण्याचं काम आपण आजपर्यंत केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये राज्य सरकारने धोरण केलेलं आहे. राज्य सरकारचा मानस आहे की 10 लाख तरुणांना यावर्षी प्रशिक्षित करण्याच्या बाबतीमधलं काम देखील राज्य सरकारच्या माध्यमातून चालू आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावे देखील राज्य सरकारने घेऊन त्याचा देखील फायदा मोठ्या प्रमाणावर आपल्याला होताना दिसतो. शक्तीपीठ महामार्गाची निर्मिती ही केंद्र सरकारकडून चालू आहे. त्या महामार्गामुळे 86,300 कोटी रुपयाची गुंतवणूक ही आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये होणार आहे. नागपूर पासून गोव्यापर्यंत जाणारे सगळे महत्वाचे ठिकाणं जोडण्याचं काम या महामार्गाच्या माध्यमातून होणार आहे आणि त्याचा देखील फायदा निश्चित स्वरूपी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला होताना दिसणार आहे. आज ऍग्रिकल्चर प्रोडक्टिव्हिटी वाढवण्याच्या दृष्टिकोनातून केंद्र सरकारचे अनेक मार्गदर्शक कार्यक्रम हे आपल्या राज्याला देण्यात आलेले आहेत आणि राज्य सरकार देखील त्याला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करत आहे. मला निश्चित अशी खात्री वाटते की आपल्यामध्ये जे कॅश क्रॉप आहेत त्या कॅश क्रॉप मध्ये मायक्रो इरिगेशनचा मोठ्या प्रमाणावर प्रसार करण्याचं मार्गदर्शक तत्व हे भविष्य काळामध्ये आपण सातत्य ठेवून देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जसं ऊसाचं उत्पादन काही वर्षापूर्वी हे 40 टन एकरी ऊसाचं उत्पादन मिळालं तर आम्ही धन्यता मानायचो, पण आता हे ऊसाचं उत्पादन 100 टन एकरीपर्यंत नेण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहे. तसंच इतर पिकांच्या बाबतीमध्ये देखील उत्पादन वाढीचे वेगवेगळे प्रयोग आणि प्रयत्न करण्याच्या बाबतीमध्ये आपण प्रयत्न करत आहोत. राज्याची कार्बन फुटप्रिंट रिड्यूस करण्याच्या दृष्टिकोनानं देखील आपलं राज्य अग्रेसर आहे. मोठ्या प्रमाणावर सोलर प्रोजेक्ट आपल्या राज्यामध्ये आणण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहे. सोलर पंप आपण देण्यामध्ये यशस्वी झालेलो आहे. मागेल त्याला सौर पंप देण्यासाठी देखील आपल्या राज्यांनी सकारात्मक पावलं उचललेली आहेत. फक्त अध्यक्ष महोदय, मला आपल्याला विनंती करायची आहे की नदीकाठी जे शेतकरी आहेत त्या नदीकाठी असणाऱ्या शेतकऱ्यांना सोलर पंपची आपण ज्या वेळेला सक्ती करतो त्यावेळेला बरेच वेळेला नदीकाठी पाण्यामुळे ते सोलर पंप तिथं तेवढे यशस्वीपणे चालत नाही. त्यामुळे त्यांना वेगळ्या पद्धतीनं आपल्याला परवानग्या देण्यासाठी किंवा जुनी जी परवानगी आपल्याला इतर शेतकऱ्यांना आपण ज्या लागू केल्या होत्या तशी नदीकाठच्या शेतकऱ्यांपुरती काही सवलत देता येते का, याच्यासाठीचा सुद्धा प्रयत्न हा सरकारच्या माध्यमातून आपण करावा अशा पद्धतीची विनंती अध्यक्ष महोदय मी आपल्याला करतो. अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्र राज्यामध्ये जे नवीन उद्योग येतात त्याच्यामध्ये एक महत्वाचा उद्योग आहे की इलेक्ट्रिक व्हेकल निर्माण करणारे कारखाने निर्माण करणे. एकच मिनिटात अध्यक्ष महोदय संपवतो. माझ्याकडं एक ऑटोनेक्स नावाची कंपनी मला भेटली आणि त्यांनी विनंती केली की ईव्ही व्हेकल करण्यासाठी आम्हाला जागा उपलब्ध करून द्या. ईव्ही व्हेकल निर्माण करण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती केली, त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. पण ईव्ही हब करण्यासाठी थोडीशी जास्त जागा लागते असं त्यांनी मला सांगितलं आणि त्यामुळे काही मिनी MIDC देखील मोठ्या तालुक्यांमध्ये आपल्याला करता येतात का, याच्यासाठी आपण खऱ्या अर्थाने प्रयत्नशील राहिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, मला आज आपण बोलण्याची संधी दिली
याच्याबद्दल मनपूर्वक आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमदार स्नेहा दुबे मॅडम. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी स्नेहा दुबे पंडित माननीय महामहिम राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणाला समर्थन देण्यासाठी आणि त्यावर माझे मत मांडण्यासाठी उभी आहे. अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपाल महोदयांनी त्यांच्या अभिभाषणामध्ये महिलांच्या सक्षमीकरणाकरिता खूप साऱ्या त्यांचं योजना संपू द्या, थोडं ते संपू द्या ना. अध्यक्ष महोदय, कधी बोलणार आहे? अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये त्यांनी महिला सक्षमीकरणाच्या खूप योजनांचा उल्लेख केला आणि मला आज त्यांचं अभिनंदन करून आभार मानून मला एक मत मांडावंसं वाटते अध्यक्ष महोदय, की आपल्या महाराष्ट्र विधानसभेमध्ये 288 पैकी केवळ 22 ह्या महिला लोकप्रतिनिधी आहेत अध्यक्ष महोदय. आणि गेले 4.5 तास आपण इथे राज्यपालांच्या अभिभाषणावरती चर्चा करतोय, परंतु आत्ता कुठे एका महिलेला संधी मिळते आहे. आणि त्यामुळे मी विनंती करते अध्यक्ष महोदय की महिलांना प्राधान्य नाही, किमान समान संधी तरी देण्यात यावी. आणि मला आशा आहे की अशी संधी आपल्या ह्या लोकाभिमुख महाराष्ट्राच्या शासनामध्ये आणि या विधानसभेमध्ये महिलांना मिळेल. अध्यक्ष महोदय, सन्माननीय राज्यपाल महोदयांनी त्यांच्या अभिभाषणामध्ये शासन सर्व समाज घटकांना सोबत घेऊन सर्वसमावेशक, प्रगतिशील, पुरोगामी व विकसित महाराष्ट्र घडवण्यासाठी काम करत आहे असं नमूद केलेलं आहे. शासन लोकाभिमुख होण्यासाठी अनेक उल्लेखनीय उपक्रम राबवत आहे, त्याबद्दल मी शासनाचे अभिनंदन करते व मनापासून आभार मानते. शासनाने नागपूर गोवा शक्तीपीठ द्रुतगती मार्गाचे बांधकाम हाती घेण्याचा निर्णय घेऊन त्याजोगे धार्मिक स्थळे आणि तीर्थस्थळे जोडण्याचा संकल्प केला आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या वसई मतदारसंघामध्ये आणि बाजूच्या 4 मतदारसंघांमध्ये तुंगारेश्वर, पाणजू बेट, वसई किल्ला, निर्मळ शंकराचार्याचं मंदिर, तलाव, अर्नाळ्याचा किल्ला, वाघोली जवळचा बौद्ध स्तूप, जीवदानी मंदिर, गणेशपुरी, वज्रेश्वरी, ढाणूची महालक्ष्मी मंदिर अशी अनेक धार्मिक स्थळे, धार्मिक तीर्थस्थळे आणि ऐतिहासिक स्थळे आहेत. अध्यक्ष महोदय, मी या निमित्ताने शासनास विनंती करते की या सगळ्या ऐतिहासिक स्थळांना आणि धार्मिक स्थळांना जोडून एक सुंदर पर्यटनाचा असा विकास आराखडा तयार करण्यात यावा आणि त्यासाठी शासनाने प्रयत्न करावे. अध्यक्ष महोदय, सुरक्षित आणि अधिक कार्यक्षम वाहतूक व्यवस्थेसाठी शासनाने 7480 किलोमीटर लांबीचे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते बांधण्याचा निर्णय घेतलेला आहे. शासनाच्या या विकासोन्मुख दूरदृष्टीच्या धोरणाचे मी स्वागत करून शासनाचे अभिनंदन करते. आणि भविष्यामध्ये नाशिक येथे होणाऱ्या कुंभमेळ्याच्या मार्गावर असणाऱ्या चिंचोटी भिवंडी या गुजरात मुंबई महामार्गाला जोडणाऱ्या, नाशिक महामार्गाला जोडणाऱ्या या चिंचोटी भिवंडी मार्गाचे काम हे अनेक वर्षांपासून रखडलेले आहे. तर या कामास गती मिळण्याची विनंती मी शासनाला करते. अध्यक्ष महोदय, केंद्र पुरस्कृत पीएमई बस सेवा योजनेअंतर्गत राज्यातील 20 महानगरपालिकांसाठी 1290 बस मंजूर करण्यात आल्याबद्दल मी शासनाचे मनपूर्वक आभार मानते. या बसेसमधील 100 बसेस माझ्या वसई मतदारसंघातील वसई विरार महानगरपालिका क्षेत्राला सुद्धा मिळणार आहे. अध्यक्ष महोदय, वसई विरारमध्ये सध्या पार्किंगचा प्रश्न या प्रश्नाने खूप उग्र रूप धारण केलेला आहे आणि नायगाव, वसई, नालासोपारा आणि विरार या रेल्वे स्टेशनच्या बाहेर एसटी डेपोचे जागा ज्या आहेत त्या पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप या तत्वावरती जर डेव्हलप केल्या तर महानगरपालिकेच्या बसेस सोबतच खासगी वाहनांना सुद्धा पार्किंगची व्यवस्था उपलब्ध होईल आणि एसटी महामंडळाला सुद्धा महसूल उपलब्ध होईल. त्यामुळे अशा प्रस्तावाचा विचार करून लवकरात लवकर ही पार्किंगची आणि व्यवस्था करावी अशी मी विनंती करते. अध्यक्ष महोदय,
राज्यामध्ये नगरोत्थान महाअभियान प्रभावीपणे राबवण्याचे आणि पाणी पुरवठा मलनिस्सारण प्रकल्प 2 वर्षात पूर्ण करण्याचा संकल्प शासनाने केलेला आहे. या निमित्ताने मी असं निदर्शनास आणू इच्छिते की वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये 15 वर्ष झाली एकही मलनिस्सारण प्रकल्प किंवा एसटीपी प्रकल्प सुरू नाहीये आणि या निधी अभावी हे नवघर माणिकपूर झोन 6 मधले प्रकल्प प्रलंबित आहेत. तर या प्रकल्पांसाठी निधी मंजूर करून लवकरात लवकर यास गती द्यावी. अध्यक्ष महोदय. बसायला कोणी आहे? अध्यक्ष महोदय, शासन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 ची अंमलबजावणी करत असल्याचे माननीय महामहिम राज्यपाल महोदयांनी त्यांच्या अभिभाषणात नमूद केले. केंद्र शासनाने मंजूर केलेले हे धोरण प्रवेश, समन्याय, गुणवत्ता, परवडणे आणि उत्तरदायित्व या 5 स्तंभांवर आधारित आहे. मात्र माझ्या मतदारसंघामध्ये वसई विरार शहर महानगरपालिकेला 15 वर्ष होऊन सुद्धा एकही शाळा महानगरपालिकेची नाही किंवा जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या आमच्यावर पैशाचा बोजा पडेल ह्या मानसिक धारणेने त्या शाळा अजूनही महानगरपालिकेला हस्तांतरण झालेलं नाहीये. तर ह्या संदर्भामध्ये महानगरपालिकेने हे शिक्षणाचं उत्तरदायित्व स्वीकारून लवकरात लवकर तिथे शाळा सुरू करण्यात याव्या आणि त्यासाठी शासनाने महानगरपालिकेला निर्देश द्यावेत अशी मी विनंती करते. अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आज 5 मार्चचा दिवस आहे आणि आजचा दिवस हा वसईकरांसाठी खूप भावनिकदृष्ट्या महत्वाचा दिवस आहे. वसईचा हरितपट्टा टिकवण्यासाठी, वसईची गावं टिकवण्यासाठी वसईतल्या लोकांनी 15 वर्षापूर्वी एक आंदोलन सुरू केलं होतं आणि याच दिवशी तत्कालीन त्यावेळेच्या काँग्रेस सरकारने या आंदोलकांवरती अमानुष लाठीचार्ज केला होता. या लाठीचार्जमध्ये मी स्वतः आंदोलनामध्ये सहभागी होती. माजी आमदार विवेक पंडित यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं होतं आणि त्यावेळेच्या जखमा जरी भरल्या असतील तरी वसईच्या लोकांच्या मनावरती त्या जखमा अजूनही जिवंत आहेत. अध्यक्ष महोदय, आणि मला या निमित्ताने आज सांगावंसं वाटतंय की महाराष्ट्र सरकार हरित आच्छादन वाढवण्यासाठी प्रयत्नशील आहे. तसंच वसईचा हरितपट्टा सुरक्षित ठेवण्यासाठी महाराष्ट्र सरकारने पावलं उचलावी. तिथे काही महत्वाचे निर्णय घेणे गरजेचं आहे. उदाहरणार्थ वसईतल्या हरितपट्ट्यामधला FSI कमी करणं, तिथल्या वाड्या शेतांमधल्या पिढ्यानपिढ्याची असणारी घरं अधिकृत करणं, तिकडच्या शेतीला संरक्षण देणं आणि बावखळांचं संवर्धन करणं, अशा प्रकारचे महत्वाचे निर्णय जर तिथे घेण्यात आले तर तिथला हरितपट्टा संरक्षित राहू शकतो. आणि ह्यासाठी मी विनंती करते सरकारला की काहीही करून वसईचा हरितपट्टा संरक्षित ठेवण्यासाठी शासनाने पावलं उचलावीत आणि मला आशा आहे की तशी पावलं उचलली जातील. अध्यक्ष महोदय, महामहिम राज्यपालांनी भारताच्या संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने घर घर संविधान हा कार्यक्रम सुरू केला आहे. संविधानाने प्रदान केलेले मूलभूत अधिकार, विशेषतः सन्मानाने जगण्याचा अधिकार देशातील प्रत्येक नागरिकाला प्राप्त होण्यासाठी देशातील आणि राज्यातील सरकारची वाटचाल सुरू आहे. माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांनी विकसित भारत 2047 चे लक्ष्य समोर ठेवले आहे आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून महाराष्ट्र सरकारने सुद्धा विकसित महाराष्ट्र घडवण्यासाठी समाजाला सोबत घेऊन घोडदौड सुरू केली आहे. यासाठी मी शासनाचे विशेष अभिनंदन करते आणि सरकारचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे मनापासून आभार व्यक्त करते आणि कविवर्य सुरेश भटांच्या 4 पंक्त्या मांडून मी राज्यपाल महोदयांचे आणि सरकारचे आभार मानू इच्छिते. जगाची झोकुनी दुःखे सुखाशी भांडतो आम्ही, जगाची झोकुनी दुःखे सुखाशी भांडतो आम्ही, स्वतःच्या झाकुनी भेगा मनुष्य सांधतो आम्ही. दिले प्रत्येक वस्तीला आम्ही आकाश सोनेरी, जिथे जातो तिथे हाका उशेच्या वाटतो आम्ही. जरी या वर्तमानाला कळेना आमुची भाषा, जरी या वर्तमानाला कळेना आमुची भाषा, विजा घेऊन येणाऱ्या पिढ्यांशी बोलतो आम्ही. धन्यवाद अध्यक्ष महोदय. श्रीमती आमदार मंजुळाताई गावित. धन्यवाद सर. ते होऊ देत तेवढं. अध्यक्ष महोदय, तेवढं
तुम्ही सांगितलं नाव सांगितलं मी तुम्हाला बस. अध्यक्ष महोदय, महामहिम महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या अभिभाषणावर चर्चेसाठी मी या ठिकाणी उभी आहे. मी आपल्या राज्याच्या महामहिम राज्यपालांचे आभार मानते. मी आपल्या राज्याचे महायुतीचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र भाऊ, उपमुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय दादासाहेब यांचे मनापासून मी अभिनंदन करते. अध्यक्ष महोदय, आपल्या राज्यात घर घर संविधान देशाच्या 75व्या वर्षानिमित्ताचे औचित्य साधून हा उपक्रम राबविण्याचे शासनाने ठरवले आहे. यासाठी सर्व शाळा, महाविद्यालये, शासकीय कार्यालये या उपक्रमात समाविष्ट करून विद्यार्थी व नागरिकांमध्ये भारतीय राज्यघटनेबाबत तसेच त्यांचे घटनात्मक हक्क व मूलभूत कर्तृत्वे याबाबत जागरूकता निर्माण होत आहे. त्याबद्दल मी महायुती शासनाचा आभार मानते. अध्यक्ष महोदय, आपल्या महायुतीच्या शासनाने राज्यामध्ये शेतीकरता सौर ऊर्जा पंपाद्वारे पाणी मिळण्यासाठी शेतकऱ्यांना मदत करण्याकरता मागेल त्याला सौर पंप योजना ही योजना राबवण्यात येत आहे. कामाची गती वाढवावी, त्यामुळे शेतकऱ्यांच्या विजेची अडचण बऱ्याच प्रमाणात दूर होईल. त्याबद्दल आभार मानते. अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री कुसुम योजना व मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू झाल्याने कृषी पंपाचा जास्त वापर करता येतो. आपल्या महायुतीच्या शासनाने कृषी पंप वीज बिल देखील माफ केलेले आहे. अध्यक्ष महोदय, गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मोफत गाळ शेतात वापर करून शेतीचे उत्पन्न वाढीस मदत होते. पाणलोट यात्रा ही सुरू असून कृषी विभागामार्फत सुरू झालेली आहे. माझ्या गरीब शेतकऱ्यांच्या शेत जमिनीचे सपाटीकरण या योजनेच्या माध्यमातून करता येणे शक्य होत आहे. त्यामुळे माझ्या शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झालेले आहे. अटल भूजल योजना, लोक सहभागातून शाश्वत भूजल यासारखे उपक्रम राबवून शेतकऱ्यांना शेतजमीन जास्तीत जास्त लघु सिंचनाखाली आणले. अध्यक्ष महोदय, बीड जिल्ह्यात परळी आणि पुणे जिल्ह्यात बारामती अध्यक्ष महोदय, बीड जिल्ह्यात परळी आणि पुणे जिल्ह्यात बारामती येथे शासकीय पशुवैद्यकीय महाविद्यालये स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासोबतच माझ्या धुळे जिल्ह्यातही पशुवैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याचा निर्णय घ्यावा अशी शासनास मी विनंती करते. अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या योजनेअंतर्गत माझ्या ग्रामीण भागातील गोरगरिबांना आणि मजुरांना पक्की घरांचा लाभ मिळालेला आहे. प्रधानमंत्री आवास योजना पहिला टप्पा पूर्णत्वास आला असून दुसरा टप्पा ग्रामीण हा देखील मागील काही आठवड्यातच सुरू करण्यात आलेला आहे. माझी विनंती आहे की मागील 2022 पर्यंत सुरू असलेली शबरी घरकुल योजना आता सध्या बंद करण्यात आलेली आहे. ती पुन्हा सुरू करण्यात यावी आणि प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण यासाठी आर्थिक सहाय्य आता 3,50,000 तरी मिळावे असं मी शासनास विनंती करते. अध्यक्ष महोदय, आपल्या महायुतीच्या शासनाने महिलांचे सशक्तीकरण आणि बळकटीकरण करण्यासाठी महिलांसाठी अनेक योजनांच्या माध्यमातून त्यांना आर्थिक बळ देण्याचे सहकार्य केलेले आहे आणि प्रयत्नही केले आहेत. नमो ड्रोन दीदी या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत महिला बचत गटांना कृषीसाठी ड्रोन वितरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. लखपती दीदी हा उपक्रम राबवून महिलांचे आर्थिक बळ उंचावले आणि महिला सक्षम होत आहेत. माझी शासनास विनंती आहे, उमेद महिला बचत गट किंवा इतर महिला बचत गट यांना जास्तीत जास्त रोजगाराची संधी मिळेल अशा योजना पुन्हा आणाव्यात. अध्यक्ष महोदय, आपल्या महायुतीच्या शासनाने अनुसूचित जमातीच्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शासकीय वैद्यकीय व अभियांत्रिकी महाविद्यालयांमध्ये प्रवेश मिळावा यासाठी विद्यार्थ्यांना शिकवणीचे वर्ग सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
त्याबद्दल मी शासनाचं अभिनंदन करते. राहण्यासाठी वसतिगृहाची संख्या वाढवावी ही देखील मी शासनास विनंती करते. तरुणांमधील बेरोजगार कमी करण्यासाठी त्यांना मानधन तत्वावर जास्तीत जास्त रोजगार उपलब्ध करून द्यावा अशी मी शासनास विनंती करते. अध्यक्ष महोदय, आपल्या महायुती शासनाने लहान बालकांना राजे छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र व त्यांचे योगदान याविषयी मुलांना शिक्षण देण्यासाठी आणि त्यांच्या जीवन कार्यातून प्रेरणा घेण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याबद्दल अभिनंदन करते. त्याचबरोबर माझ्या शासनास विनंती असेल, हाच निर्णय इंग्रजी माध्यमांच्या शाळांना देखील लागू करावा अशी मी आपणास विनंती करते. अध्यक्ष महोदय, महिलांच्या रोजगाराला संधी वाढवण्यासाठी अंगणवाडी सेविकांच्या 18,000 रिक्त पदे भरण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. त्याबद्दल धन्यवाद. अध्यक्ष महोदय, अशीच इतर सर्व शासकीय विभागात असलेल्या अनेक रिक्त पदे भरून तरुणांना रोजगार पुन्हा वाढवून द्यावा अशी मी शासनास विनंती करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व सन्माननीय सदस्यांना विनंती आहे, सर्व नवीन सदस्य बोलण्यासाठी या ठिकाणी थांबलेले आहे आणि म्हणून 5-5 मिनिटांमध्ये या ठिकाणी फक्त पॉइंट बोलावे. फक्त 5 मिनिटांमध्ये त्या ठिकाणी सन्माननीय सदस्य विजयसिंह पंडित. अध्यक्ष महोदय, माननीय अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणाचे अभिनंदन करून त्यांना समर्थन देण्यासाठी मी उभा आहे. महायुती शासनाने औद्योगिकीकरणाला चालना देण्याबरोबरच शेती, सिंचन यांच्यासह ऊर्जा क्षेत्राचा विकास करून गतिमान व सुशासन निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब व उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्यासह शासनाचे अभिनंदन या ठिकाणी करतो. शासनाने जालना येथे रेशीम कोशांची खरेदी विक्री करण्यासाठी खुली बाजारपेठ उभारली आहे. त्याबद्दल महायुती सरकारचे अभिनंदन या ठिकाणी करतो. या निमित्तानं गेवराई कृषी उत्पन्न बाजार समिती येथे रेशीम खरेदी केंद्र सुरू करण्याच्या बाबतीतला जो काही प्रस्ताव आहे त्याला मान्यता देऊन रेशीम उद्योगाला आज खऱ्या अर्थानं एक पाठबळ देण्याचं काम तो वाढला पाहिजे. कारण की कापूस, ऊस याला सोडून रेशीम उद्योग एक वेगळा असा उद्योग आहे. एक चांगल्या पद्धतीचं उत्पादनाचं साधन ग्रामीण भागातील शेतकऱ्याला त्याच्या माध्यमातून मिळू शकतं. महाराष्ट्रामध्ये रेशीमची शेती ही सगळ्यात मोठ्या प्रमाणावर बीड जिल्ह्यामध्ये आणि त्यातल्या त्यात गेवराई तालुक्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये केली जाते. याचं जर एकंदरीत इकॉनॉमिक्स पाहिलं तर त्या ठिकाणी 1 एकर मध्ये 4 क्विंटलचा उतारा हा अपेक्षित असतो. परंतु गेवराई भागामध्ये शेतकरी मेहनत करून 1 एकर मध्ये 5-6 क्विंटलचा उतारा त्या ठिकाणी काढण्यासाठी यशस्वी झालाय. आणि अशा पद्धतीनं गेवराई तालुक्यामध्ये त्या ठिकाणी 1700 काही नोंदणीकृत रेशीम त्या ठिकाणी उत्पादक आहेत. मी आपल्या माध्यमातून मागणी करल की हा रेशीम उद्योग वाढावा. याला चालना देण्याच्या दृष्टिकोनातून एका लाभार्थ्याला 1 एकरालाच अनुदान त्या ठिकाणी मिळतं. त्यामध्ये सुद्धा ईजीएस मध्ये जर आपण ती प्रकरण केलं तर ते 4,18,000 रुपये त्याला अनुदान आहे. आणि पोखरामध्ये जे काही आहे तेच त्याला अनुदान 2,00,000 काही हजार रुपये त्या ठिकाणी अनुदान आहे.
मला असं वाटतं की ही तफावत न ठेवता ईजीएसचं जे काही अनुदान आहे ते अनुदान त्या ठिकाणी तशाच पद्धतीनं पोखरामध्ये सुद्धा दिलं जावं. आणि आज माझ्याकडं 1740 एकर त्या ठिकाणी नोंदणीकृत अशा पद्धतीचे रेशीम उत्पादक आहेत, रेशीम शेती करणारे आहेत, कारण त्यांना बंधन आहे. परंतु बिना अनुदानित ह्याच्यावर एका लाभार्थ्याला 1 एकरलाच त्या ठिकाणी अनुदान मिळत असल्या कारणानं त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा 1740 हे नोंदणीकृत असले तरी 4000 एकर पेक्षा जास्त त्या ठिकाणी रेशीम शेती होते. आपल्या माध्यमातून विनंती करणार आहे की त्या ठिकाणी 1 एकर ऐवजी 1 हेक्टरला त्या ठिकाणी अनुदान दिलं गेलं आणि ते जर का आपण ईजीएस प्रमाणेच पोखरामध्ये सुद्धा केलं गेलं तर ते 1 हेक्टर म्हणल्यावर 6 लाखापर्यंत ते अनुदान मिळावं अशी मागणी आपल्या माध्यमातून मी करल. माझ्या मतदारसंघामध्ये तालुक्यामध्येच तिथला हिशोब जर सांगितला तो शेतकऱ्यासाठी रेशीम उद्योग हा जीवनदान देणार आहे असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. 4000 एकर वर जर का त्या ठिकाणी रेशीम शेती केली जाते तर एका एकर मध्ये 5 क्विंटलचा उतारा त्या ठिकाणी जर मिळत असेल तर मला असं वाटतं की 4000 एकरचं 20,000 क्विंटल त्या ठिकाणी तो रेशीम कोशाची निर्मिती होते. त्याला आजचा भाव जर बघितलं तर 60,000 65,000 रुपये त्या ठिकाणी क्विंटलला भाव आहे. 120 कोटी रुपयाचा रेशीम कोश त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा तिथं गेवराई तालुक्यामध्ये एका तालुक्यामध्ये झालाय. त्याच्यामुळं हा शेतीला एक दिशा देणारा, शेतकऱ्याला एक जीवनदान देणारा असा हा उद्योग आहे. याला चालना देण्यासाठी आपण जे काय आहे त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीनं जे काही रेशीम खरेदी विक्री करण्याच्या बाबतची परवानगी मागितली आहे त्याला आपण संमती द्यावं अशा पद्धतीची विनंती या ठिकाणी करतो. दुसरा विषय, गेवराई शहरामध्ये भूमिगत गटार योजना राबविणे. यामध्ये राज्याच्या शहरी भागामध्ये उत्तम पायाभूत सुविधाद्वारे नागरिकांचे जीवनमान सुधारण्यासाठी महायुती सरकारकडून नगर उत्थान अभियान प्रभावीपणे राबविले जात आहे. मात्र माझ्या गेवराई विधानसभा मतदारसंघातील गेवराई या क वर्ग दर्जाच्या नगरपालिका क्षेत्रातील नागरिक मात्र पायाभूत सुविधापासून वंचित आहेत. आजवर गेवराई शहराचा विकास प्रभावीपणे झालेला दिसत नाही. शासनाच्या नगर उत्थान अभियान या महत्वाकांक्षी योजनेमध्ये गेवराई शहराच्या भूमिगत गटार, एवढा विषय संपवतो साहेब मी, भूमिगत गटार योजनेचा समावेश करून शहरातील मल निस्सरणासह सांडपाण्याचे व्यवस्थापन करून दुर्गंधीमुक्त स्वच्छ गेवराई शहर करण्यासाठी शासनाने गेवराई नगर परिषदेच्या भूमिगत गटार योजनेच्या प्रस्तावाला मंजुरी द्यावी अशी मागणी या निमित्तानं या ठिकाणी करतो. शेवटचा एक सौर पंपाचा मुद्दा आहे साहेब. मागेल त्याला सौर पंप योजना ही जी काही आहे शासनाची, राज्यातील शेतकऱ्यांना भार नियमन मुक्त व मोफत वीज पुरवठा व्हावा या दृष्टिकोनातून मागेल त्याला सौर पंप योजना अतिशय उपयुक्त ठरत आहे. मात्र या योजनेची प्रत्यक्ष अंमलबजावणी करताना शेतकऱ्यांना अनेक अडचणींना सामोरं जावे लागते. कुसुम सोलार पंप योजनेत गेवराई विधानसभा मतदारसंघातील 7400 शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज करून आवश्यक शुल्क भरणा केला आहे. मात्र लाभार्थ्यांनी सौर पंप मिळावेत म्हणून पाठपुरावा केला. या सर्व शेतकऱ्यांना विहित मुदतीत सौर पंपाचे वितरण करण्यात आलेले नाही. ही गंभीर बाब आहे. कुसुम सोलार पंप योजना दिनांक 15/12/2024 रोजी बंद झालेली आहे. मात्र या योजनेतील पात्र लाभार्थ्यांना महावितरण कडून अद्याप याबाबत कळविण्यात आलेले नाही. माननीय अध्यक्ष महोदय, लाभार्थींची रक्कम परतावा किंवा त्यांचा अर्ज मागेल त्याला सौर पंप योजनेत समाविष्ट करण्याची कारवाई सुद्धा करण्यात आलेली नाही. शेतकरी त्यांच्या सौर पंपासाठी महावितरणचे उंबरे झिजवत आहेत. संबंधित सौर पंप पुरवठा करणाऱ्या कंपन्या वेळेत लाभार्थी शेतकऱ्यांना सौर पंप स्थापित करून देण्यास असमर्थ ठरत आहेत. या योजनेत किमान 90 दिवसामध्ये पात्र लाभार्थ्यांना सौर पंप स्थापित करून दिले पाहिजे असे नमूद असतानाही शेतकऱ्यांना मात्र मुदतीत सौर पंप स्थापित करून मिळत नाहीत. हीच परिस्थिती
ती महाऊर्जाच्या बाबतीत सुद्धा असून पीएम कुसुम योजनेतही बीड मतदारसंघातील पात्र लाभार्थ्यांना शेतकऱ्यांना सौर पंपाची. अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या अभिभाषणावरती आज बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. आपण वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. सकाळपासून आम्ही उभा आहोत. काँग्रेसच्या एकच सदस्याला, आता मी दुसरा आहे, बाकी कुणालाही सगळे वाट बघून निघून गेले, तरी आपण शेवटी संधी दिली त्याबद्दल आपला धन्यवाद. कारण आपण वरती आल्यावरती आम्हाला खात्री होती की आपण आम्हाला न्याय देणार आणि आपण दिला. धन्यवाद साहेब. साहेब, आपल्याला एक विनंती आहे. राज्यपाल महोदय यांचं जे अभिभाषण झालं त्याची सुरुवात करताना मी एकच सांगेल साहेब, बड़ी सफाई से झूठ बोलते हैं कुछ लोग, उन्हें खबर भी नहीं कि हमको सब बखूबी मालूम है. अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा यांचं स्मारक अजूनपर्यंत झालेलं नाही. हिवाळी अधिवेशनातही हा मुद्दा मी उचलला होता. अरबी समुद्रामधील छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक झालं पाहिजेत आणि इंदू मिल येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक झालं पाहिजे. खूप मोठ्या मोठ्या घोषणा झाल्या, परंतु जुन्याच घोषणांचं अजून काय झालं याचं उत्तर मिळत नाही. दुसरा मुद्दा अध्यक्ष महोदय, औद्योगिकरणासाठी हजारो भूखंड आजकाल MIDC मध्ये शिल्लक आहेत किंवा काही लोकांनी घेऊन ठेवलेले आहेत, परंतु त्याचा उपयोग होत नाही. तर ते त्वरित माघारी घेऊन ज्यांना गरज आहे अशा लोकांना दिले तर तिथे चांगले रोजगार उपलब्ध होऊ शकतात. अध्यक्ष महोदय, औद्योगिकरणाला चालना देण्यासाठी सरकारने एकात्मिक औद्योगिक केंद्र आणि एकात्मिक माल वाहतूक केंद्र विकसित करण्याचा एक मानस व्यक्त केलेला आहे. मी आपल्याला विनंती करेल की माझा श्रीरामपूर जे विधानसभा मतदारसंघ आहे तो त्या अर्थाने सर्वार्थाने चांगलं एक केंद्र होऊ शकतं. कारण शासनाची हजारो एकर जमीन त्या ठिकाणी पडीक आहे आणि तिथे विमानतळ आहे, रेल्वे स्टेशन आहे आणि चांगले रस्ते पण आहेत. त्यामुळे आपल्याला विनंती की या आपल्या माध्यमातून शासनाला आमच्याकडे हे केंद्र सुरू होण्यासाठी आपण सांगावं. शासनाने अजून एक मुद्दा राज्यपाल महोदयांच्या याच्यात आला की तांत्रिक वस्त्रोद्योग अभियान चालू करताय, त्याबद्दल मी शासनाचं अभिनंदन करतो. परंतु ज्यावेळेस आपण हे वस्त्रोद्योग काम बळकट करणार आहात त्याच वेळेस शेतकऱ्यांचा जो कापूस घेताय त्याला चांगला भाव द्या. कारण जो किमान हमी भाव आहे हा कमीत कमी 8,000 रुपये क्विंटल द्यायचा असं माननीय फडणवीस साहेब यांनी घोषित केलं होतं, परंतु तेवढा भाव मिळत नाही. तर आपल्याला विनंती की शेतकऱ्यांच्या कापसालाही त्याचबरोबर चांगला भाव द्या. सर, मी आपल्याला एक अजून सांगू इच्छितो की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, ज्या योजनेत 1 लाखापेक्षा जास्त युवक युवतींना प्रशिक्षण दिलं जातं, त्यामध्ये गेल्या 6 महिन्यापासून या युवकांचे पगार झालेले नाहीत. तर ते पगार त्वरित द्यावे आणि हे 6 महिन्याच्या ऐवजी कमीत कमी 1 वर्षाचा हा कालावधी करण्यात यावा. अध्यक्ष महोदय, शासनाने नागपूर गोवा शक्तीपीठ मार्गाचं बांधकाम हाती घेतलेलं आहे. त्याचं जवळपास 86,000 कोटीचा खर्च आहे. अध्यक्ष महोदय, शिर्डी आणि शनी शिंगणापूर हे आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यातले सगळ्यात महत्वाचे आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र आहेत, परंतु अद्यापही अहमदनगर ते मनमाड हा रस्ता मागच्या 10 ते 11 वर्षापासून असाच पडलेला आहे. त्याच्यामध्ये हजारो बळी गेलेले आहेत, परंतु अद्यापही तो रस्ता झालेला नाही. तर या संदर्भातही आपण उचित असे कारवाईचे त्वरित निर्देश द्यावेत. अध्यक्ष महोदय, शासनाने शाश्वत ऊर्जेला इथेनॉल हा चांगला पर्याय म्हणून काही त्यासाठी पुढाकार घेतलेला आहे, परंतु त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या ऊसाला 3,000 ते 3,200 रुपयाचाच फक्त भाव मिळतो. तर आपल्या माध्यमातून विनंती आहे की शेतकऱ्याच्या ऊसाला कमीत कमी 4,000 रुपये प्रति क्विंटल प्रति टन भाव देण्यात यावा. अध्यक्ष महोदय, आपण शासनाच्या माध्यमातून सोयाबीन खरेदीचा एक चांगला कार्यक्रम चालू आहे, परंतु त्याच्यामध्ये इतका प्रचंड भ्रष्टाचार आणि सावळा गोंधळ चाललाय की ज्या कंपन्यांना हे काम दिलंय त्या कंपन्या नियमितपणे हे काम जसं व्हायला पाहिजे तसं करत नाही. त्या संदर्भात आपण त्यांना निर्देशित करावे. अध्यक्ष महोदय, मागच्या काही दिवसापूर्वी शासनाने महिला व बाल कल्याण विभागाने अंगणवाडी सेविका व त्यांची रिक्त पदे भरण्याचा एक GR काढला. त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविकांना मागच्या सरकारमध्ये किंवा मागच्या 2 वर्षापूर्वी असा GR होता की आमदार त्या समितीचे अध्यक्ष असतील आणि त्याच्या अंडर हे काम चालेल, परंतु ते आता काढून टाकलेले आहे. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात धक्कादायक बाब ही आहे अध्यक्ष महोदय
SC प्रवर्गासाठी 10 मार्क होते आणि OBC प्रवर्गासाठी 5 मार्क होते. परंतु या नवीन GR मध्ये SC प्रवर्गासाठी 5 मार्क केलेत आणि OBC प्रवर्गासाठी 3 मार्क केलेले. याचा अर्थ आपल्याला OBC आणि SCचं आरक्षण कमी करायचंय का याचं उत्तर मिळावं आणि हा जो काही GR काढलेला आहे तो मागे घेऊन या दोन्ही प्रवर्गाचं SC आणि OBC प्रवर्गाचं जे रिझर्वेशन आहे ते नियमित करण्यात यावं आणि तोपर्यंत ही भरती स्थगित ठेवण्यात यावी. अध्यक्ष महोदय, राज्याने संपूर्ण देशात नॅकने मान्यता दिलेले जे महाविद्यालय आणि विद्यापीठ आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात चांगलं सर्वोच्च स्थान प्राप्त केलं त्याबद्दल अभिनंदन. परंतु अध्यक्ष महोदय 2001 पासून आता 2001 पूर्वीची जी काही कॉलेजेस वगैरे आहेत मोठी चांगली त्यांचं अजूनपर्यंत सरकार त्यांना नियमितपणे 100% त्यांना अनुदान द्यावं अशी मी एक आपल्या माध्यमातून विनंती करतो. त्याचबरोबर शासनाने नाशिकचा रामायणकालीन वारसा जतन करण्यासाठी रामकालपथ प्रकल्प राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. अतिशय उत्तम आणि चांगला निर्णय. फक्त विनंती आहे की हा कुंभमेळ्याच्या आधी जर केला तर त्याचा सगळ्यांनाच एक पूर्ण देशभर त्याचा एक मेसेज जाईल आणि आपल्या सरकारचं एक चांगली इमेज पूर्ण भारतभर जाईल. अध्यक्ष महोदय, शासनाने क्रीडा उत्कृष्टता केंद्र स्थापन करण्यासाठी मिशन लक्षवेध ही योजना सुरू केलेली आहे. मी आपल्याला विनंती करेल की ग्रामीण भागामध्ये आमच्याकडे यासाठी खूप मोठी जागा आहे. सध्याला आमचं काम पण चालू होणार आहे. तर आमचा श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ याच्यामध्ये घेतला तर त्याचा खरोखर ग्रामीण भागामध्ये एक चांगला मेसेज जाईल. कारण हे सगळी असे मोठे जे काही मिशन किंवा केंद्र स्थापन होतात ते मोठ्या शहरात किंवा मोठ्या ठिकाणी होतात तर ते ग्रामीण भागात झालं तर चांगलं होईल. अध्यक्ष महोदय, शासनाने भारतीय संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त घर घर संविधान कार्यक्रम सुरू केला आहे. परंतु परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची मोडतोड करण्यात आली. त्याचबरोबर अजून काही घटना आपण पाहतो की आत्ताच सांगितलं गेलं की धनगर समाजाचा एक मुलगा मंदिरात गेला म्हणून त्याच्यावरती अनन्वित अत्याचार करण्यात आले. तर हे संविधान अशा पद्धतीने सरकार पाळणार आहे का याचंही उत्तर देण्यात यावं. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला शेवटचा एक मुद्दा आहे फक्त एवढं सांगतो. ज्या छत्रपती संभाजी महाराज आपल्या सर्वांचं दैवत यांना ज्या किल्ल्यामध्ये शेवटच्या 30-35 दिवस ठेवण्यात आलं तो किल्ला ज्या गावामध्ये त्या पेडगाव या गावचा मी आहे. बहादूरगड त्या किल्ल्याचं नाव आहे. मी मागच्या अधिवेशनात पण हा मुद्दा उपस्थित केला होता की या किल्ल्याचं राष्ट्रीय स्मारक करून त्या ठिकाणी उचित असा छत्रपती संभाजी महाराज यांचं चांगलं स्मारक व्हावं अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. त्याचबरोबर सरकारने म्हटलंय की आम्ही उच्च शिक्षणासाठी काही गोष्टी चांगल्या करत आहोत, लोकांना शिष्यवृत्ती देत आहोत. परंतु बार्टी आणि इतर काही उच्च संस्था याच्यातलं शिष्यवृत्ती अद्यापपर्यंत मिळालेली नाही. याच्यावरती सरकार काय करणार आहे याचं उत्तर पाहिजे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी विधानसभेच्या इलेक्शन पूर्वी सांगितलं होतं की शेतकऱ्यांचं 100% कर्ज माफ करू. अजूनपर्यंत त्याच्यावरती काहीही घोषणा झालेली नाही. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय मी घेतोय अतिक्रमणाचा. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे हा GR आहे 8 मार्च 2019चा. याच्यामध्ये सर्वांसाठी घर 2022 या धोरणाचा प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी हा GR काढला होता. आणि त्याच्यामध्ये 8 मार्च 2019ला याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की बेघर कुटुंबांना महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणून ज्या ठिकाणी 2011 पूर्वीपासून जे लोक राहतात ते नियमानुसार तिथेच त्यांना राहण्यात यावं अशा पद्धतीचा आपला शासनाचा GR आहे. परंतु अध्यक्ष महोदय, आता जी काही सध्याला कारवाई चालू आहे प्रत्येक मतदारसंघात, प्रत्येक शहरात आणि प्रत्येक गावात कारवाई चालू आहे की सरसकट सगळ्यांची घरं पाडली जात आहेत. सरसकट सगळ्यांचे माझ्या मतदारसंघामध्ये 1200 दुकानं आणि 130 घरं पाडली. त्या लोकांचे आज प्रपंच रस्त्यावरती आले. मी आपल्याला विनंती करतो आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, आपण रोजगाराचे जे काही त्या संधी होत्या आज हे 1200 लोक चुकीच्या मार्गाला जायला लागलेत कारण त्यांचं 2 वेळचं जेवण मिळण्याचा विषय झालेला. अध्यक्ष महोदय, सर्वात वाईट गोष्ट अशी आहे, 1-2 महिन्याची बाळंतीण आमची ताई होती, ती आडवी आली या गोष्टीला की माझं 2 महिन्याचं बाळ आहे, मी याला घेऊन कुठे जाऊ. मी आपल्याला फोटो सहित सगळं दाखवतो अध्यक्ष महोदय, तरी कोणी ऐकलं नाही. ते घर पूर्ण जमीनदोस्त केलं. आज ते लोक रेल्वे स्टेशनवरती राहत आहेत. हे अशा पद्धतीने जर सरकार काम करणार असेल आणि मानवता हा जर काही तुम्हाला धर्म नसेल तर या सरकारचा मी धिक्कार करतो. अध्यक्ष महोदय, सगळ्यात शेवटचा मुद्दा, माननीय गृहमंत्री साहेब इथे आहेत.
कर्जत मध्ये पेन तालुक्यातील तांबडी गावातील एक 9 वर्षाची खुशबू नामदेव ठाकरे ही 4थीतली एक मुलगी होती, आश्रम शाळेत शिकत होती. या मुलीचा चुकीच्या औषध देण्यामुळे 1 महिन्यापूर्वी मृत्यू झालाय, परंतु अद्यापपर्यंत शासनाने कुठलीही कारवाई त्यामध्ये केलेली नाही. आणि ह्या लोकांनी त्यानंतर आता 17 तारखेपासून ते उपोषणाला बसणार आहेत. अजूनपर्यंत फक्त एक साधा गुन्हा दाखल करून घेतलाय, त्याच्यावरती कुठलीही कारवाई केली नाही. ही आश्रम शाळेतली आदिवासी समाजाची मुलगी आहे, 9 वर्षाची मुलगी आहे. तिला सांगितलं गेलं की तिला कुष्ठरोग आहे, परंतु तो रोग नसताना तिला जनरल साधा कुठला तरी अडचण होते, चुकीची औषधं दिली आणि त्याच्यामध्ये ती मुलगी गेली, परंतु त्याची कुणालाही दखल घ्यावीची वाटली नाही. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला विनंती करेल की याच्यामध्ये दोषी जे असतील यांच्यावरती त्वरित कारवाई करावी आणि या दोषींना तत्काळ निलंबित करावं, एवढीच मी आपल्याला मागणी करतो. आणि ज्या लोकांची घरं पाडलेली आहेत, ज्या लोकांना रस्त्यावरती आणलेले, बेघर केलेले, त्यांना न्याय द्यावा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. अभिभाषणावर समर्थन करण्यासाठी आणि सरकारचे अभिनंदन करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. मी सर्वप्रथम महायुती सरकारचं अभिनंदन करतो की मागच्या 3 महिन्यात या राज्याच्या जनतेने या सरकारकडनं जे अपेक्षित केलं होतं त्या पद्धतीचे निर्णय या सरकारने घेतलेले आहेत. आणि महाराष्ट्राचा आर्थिक विकासाचे उद्दिष्ट समोर ठेवत असताना, उद्योग आणि रोजगार यावर भर देत असताना मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी दावोस येथील औद्योगिक परिषदेमध्ये 15,72,000 कोटीचे सामंजस्य करार केले आणि त्यातनं 15 लाखचे जवळपास रोजगार निर्मिती होणार आहे. देशाच्या आणि एकंदरीतच राज्याच्या आर्थिक प्रगतीसाठी हे अत्यंत महत्त्वपूर्ण अशी घटना आहे. आणि हा उद्योग निर्मिती आणि त्यातून उद्योग वाढ आणि त्यातून होणारी रोजगार निर्मिती हीच या राज्याला पुढे घेऊन जाणार आहे. परंतु अध्यक्ष महोदय, इतक्या मोठ्या प्रमाणात गुंतवणूक होत असताना ही गुंतवणूक सर्वसमावेशक झाली पाहिजे आणि आतापर्यंत दुर्लक्षित असलेला विदर्भ आणि मराठवाड्यासारख्या रिजनमध्ये सुद्धा ही गुंतवणूक मोठ्या प्रमाणात गेली पाहिजे. आपल्याला माहित आहे की गडचिरोली हा आता एक स्टील उद्योगाचा एक नवीन हब तयार होत आहे आणि या ठिकाणी जे आयरन ओव्हर आहे, लोहखनिज जे या ठिकाणी निर्मित होतं ते देशातलं सगळ्यात रिच असं आयरन ओव्हर आहे. 1 टन जर आपल्याला स्टील बनवायचं असेल तर जितकी ऊर्जा लागतं त्या ऊर्जेपेक्षा 30% कमी ऊर्जा ही गडचिरोलीतून जे आपल्याला आयरन ओव्हर मिळतं त्यातनं आपल्याला उपलब्ध होतं. त्यामुळे इतकं चांगलं आयरन ओव्हर या ठिकाणी उपलब्ध आहे आणि त्यावर प्रोसेसिंग करणारी स्टील इंडस्ट्री सुद्धा गडचिरोली, वर्धा, यवतमाळ किंवा चंद्रपूर, नागपूर यासारख्या जिल्ह्यांमध्ये होणं आवश्यक आहे. आज आपण पाहतोय की तिथला आयरन ओव्हर हा इतर राज्यांमध्ये ट्रान्सपोर्ट केला जातो, परंतु जोपर्यंत तो आयरन ओव्हरवर होणारी प्रोसेसिंग ही विदर्भात होणार नाही तोपर्यंत तिथल्या औद्योगिक वाढीला चालना मिळणार नाही. आणि म्हणून माझी या निमित्ताने विनंती आहे की विदर्भ हे देशाचं स्टील कॅपिटल झालं पाहिजे आणि समृद्धी लगतची जी नवनगरे आहे ही स्टील सिटीज म्हणून उभे झाली पाहिजे. म्हणून वर्धेपासून असेल, नागपूरपासून असेल तर जालन्यापर्यंत एक स्टील इंडस्ट्रीजचा एक कॉरिडॉर तयार होणं आवश्यक आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात आयरन ओव्हर आपल्याला गडचिरोली इथे उपलब्ध आहे. माझ्या आर्वी मतदारसंघामध्ये समृद्धी महामार्गालगत विरूळ येथे नवनगर प्रस्तावित आहे. हे नवनगर सध्या MSRDCच्या ताब्यात आहेत. 1000-1500 हेक्टर जागा सरकारची या ठिकाणी उपलब्ध आहे. माझी सरकारला आपल्या माध्यमातून विनंती आहे की ही जमीन सरकारने MIDCच्या ताब्यात द्यावी आणि MIDCच्या माध्यमातून या ठिकाणी सरकारने जसं एकात्मिक औद्योगिक केंद्र प्रस्तावित केले आहेत त्या पद्धतीचा एकात्मिक केंद्र या ठिकाणी सुद्धा प्रस्तावित करावे. जोपर्यंत ही नवनगरे डेव्हलप होणार नाही, तिथले इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट होणार नाही, त्याशिवाय समृद्धीच्या मार्गाचा आपल्याला तो जो आपण फायदा अपेक्षित केला आहे तो अपेक्षित होणार नाही. या ठिकाणी मला सांगताना आनंद वाटतो की वस्त्रोद्योगाच्या क्षेत्रामध्ये सरकारने जे पावलं उचललेली आहेत ती निश्चितच अतिशय दूरगामी आहेत. परंतु आपलं इंडस्ट्रियल पॉलिसी जेव्हा आपण ठरवतो तेव्हा एखाद्या इंडस्ट्रीजला काय इन्सेंटिव्ह द्यायचे, ही ती इंडस्ट्री किती इन्व्हेस्टमेंट करणार आहे यावर असतं.
परंतु वस्त्रोद्योग क्षेत्रामध्ये विशेषतः गार्मेंटिंगमध्ये आपल्याला माहित आहे की जास्तीत जगामध्ये सर्वात जास्त गार्मेंटिंग इंडस्ट्री असणारा देश कुठला असेल तर तो बांगलादेश आहे. मोठ्या प्रमाणात कापड निर्मिती, रेडीमेड कापड निर्मितीचे काम इंडस्ट्रीज त्या ठिकाणी आहे. परंतु एकंदरीत बांगलादेश मधली आर्थिक स्थिती, राजकीय परिस्थिती पाहता इथले उद्योग आता भारताकडे शिफ्ट होत आहेत आणि या दृष्टीने जे उद्योग जास्तीत जास्त एम्प्लॉयबिलिटी तयार करतील, जास्तीत जास्त रोजगार निर्मिती करतील, त्यांच्यासाठी इन्सेंटिव्ह पॉलिसी काय राहायला पाहिजे, त्यांना कशा प्रकारच्या सवलती दिल्या गेल्या पाहिजे यावर सुद्धा सरकारने विचार करणे आवश्यक आहे आणि त्यानुसार पॉलिसी तयार करणे आवश्यक आहे. आणि म्हणून माझी आपल्या मार्फत सरकारला विनंती आहे की अशा पद्धतीची पॉलिसी सरकारने लवकरात लवकर तयार करावी आणि वस्त्रोद्योगाला चालना द्यावी. आपल्याला माहित आहे की सरकारने अपारंपरिक ऊर्जा क्षेत्रामध्ये विशेषतः सौर ऊर्जेमध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्या पद्धतीची पॉलिसी सुद्धा तयार केलेली आहे. माझ्या मतदारसंघामध्ये लोअर वर्धा धरणावर या ठिकाणी महानिर्मितीने फ्लोटिंग सोलर प्रोजेक्टची आखणी केलेली आहे. 500 मेगावॅट ऊर्जा निर्मितीचा हा प्रकल्प आहे. माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की या प्रकल्पाला गती देण्यात यावी, लवकरात लवकर याची टेंडर प्रोसेस आणि पुढची प्रोसेस सुरू करण्यात यावी. आपल्याला माहित आहे की माननीय अनेक सदस्यांनी या ठिकाणी मुद्दा उचललेला आहे की मुख्यमंत्री सौर कृषी योजनेच्या माध्यमातून सोलर पंप शेतकऱ्यांना दिले जातात, परंतु कुठल्याही शेतकऱ्यांना वेळेवर सोलर पंप मिळत नाहीये. अनेक एजन्सी अशा आहेत ज्या वेळ काढूपणा करतायत आणि शेतकऱ्यांना त्या एमएससीबीच्या कार्यालयाला चक्रा माराव्या लागतात आहेत. हे जे एकदा जर शेतकऱ्यांनी जर ऍप्लिकेशन केलं, एकदा शेतकऱ्यांनी सौर पंपासाठी जर मागणी केली तर टाइम बाउंड आणि एक निश्चित कालमर्यादेत त्याला जर सोलर पंप जर मिळत नसेल तर ही योजना यशस्वी होणार नाही. माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की महावितरणला या संदर्भात सिरियस भूमिका घेण्याची आवश्यकता आहे. आपल्याला सर्वांना माहित आहे की प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून या सरकारने 16 लाख घर बांधणीचं उद्दिष्ट हाती घेतलेलं आहे. 10 लाख लोकांच्या खात्यामध्ये पहिला हप्ता सुद्धा दिलेला आहे. आतापर्यंत जेवढे घरकुल या राज्यात तयार झाले त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त घरकुल हे एका वर्षात तयार करण्याचा मानस सरकारचा आहे आणि तो एक मोठा रेकॉर्ड आहे. आणि परंतु हे करत असताना आपल्याला मोठ्या प्रमाणात या घरकुलासाठी वाळू लागणार आहे, रेती लागणार आहे. त्यासाठी माझी माननीय महसूल मंत्र्यांना विनंती आहे की ही रेती उपलब्धता, ही वायूची उपलब्धता घरकुलांसाठी झाली पाहिजे हे सुनिश्चित करणे सरकारचं काम आहे आणि त्या माध्यमातून त्या पद्धतीचं धोरण सुद्धा सरकारने लवकरात लवकर जाहीर करावं. या ठिकाणी मी राज्य शासनाचे अजून एकदा अभिनंदन करू इच्छितो की ज्या घरकुलासाठी 1,40,000चं अनुदान होतं त्यात वाढ करून माननीय मुख्यमंत्र्यांनी 50,000ची वाढ केली आहे. त्यामुळे निश्चितच एक चांगलं घरकुल बनवण्याचं स्वप्न या 16 लाख लोकांचं पूर्ण होणार आहे. या ठिकाणी इथेनॉलच्या माध्यमातून जी पॉलिसी आहे त्याचा उल्लेख सरकारने आपल्या अभिभाषणात केलेला आहे. परंतु माझी आपल्याला विनंती आहे की जे शेतकरी आत्महत्याग्रस्त जे जिल्हे आहेत, विशेषतः विदर्भातले जिल्हे आहेत, या ठिकाणी इथेनॉल निर्मिती अजूनही त्याप्रमाणे होत नाही आहे. म्हणून या ठिकाणी सुद्धा इथेनॉल निर्मितीला प्रोत्साहन देण्याची आवश्यकता आहे. इथले शेतकरी जे पारंपरिक पिकं घेतात त्यांच्या पीक पद्धतीमध्ये बदल करणं आवश्यक आहे आणि कुठेतरी या ऊस असेल, मका असेल, इतर इथेनॉल मॅन्युफॅक्चरिंग साठी उपयोगात येणारे पिके असतील त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सरकारने इथेनॉल उद्योग अशा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांमध्ये स्थापित करण्यासाठी पॉलिसी तयार करण्यात यावी आणि त्या माध्यमातून इथेनॉल निर्मितीला वाढ द्यावी हीच विनंती मी आपल्या मार्फत करतो. या सरकारचे अनेक दूरगामी निर्णय हे या अभिभाषणात दिसत आहे आणि निश्चितच त्याचा परिणाम पुढच्या काही वर्षात संपूर्ण महाराष्ट्राला दिसणार आहे. मी परत एकदा या निमित्ताने सरकारचे अभिनंदन करतो आणि या ठरावास समर्थन देतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य निलेश राणे. अध्यक्ष महोदय, मी आपला आभारी आहे. आपण मला राज्यपालांच्या अभिभाषणाच्या समर्थनासाठी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी मनापासून आपला आभारी आहे. राज्यपालांनी त्यांच्या अभिभाषणामध्ये अनेक महत्वाचे मुद्दे मांडले आणि ते मांडत असताना त्या मुद्द्यांवरती अधिक लक्ष देणं गरजेचं आहे.
औद्योगिकरणाला पाठबळ देण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी 5,000 कोटीची तरतूद करण्यात आली आहे असं अभिभाषणामध्ये उल्लेख आहे. 10,000 एकर अधिसूचित करण्यात येईल असंही या अभिभाषणामध्ये उल्लेख आहे. माझी विनंती अध्यक्ष महोदय या निमित्ताने एवढी आहे की हे सगळं करत असताना लहान जिल्ह्यातले जे काही MIDC ऑलरेडी आहेत, आजारी पडलेले कारखाने आहेत, ह्या 5,000 कोटीपैकी लहान जिल्ह्यांमध्ये, आता माझ्या मतदारसंघामध्ये कुडाळ MIDC येतं, त्या कुडाळ MIDC मध्ये अनेक कारखाने आता आजारी झालेले आहेत. त्यांना बँकेच्या रिस्ट्रक्चरिंगची गरज आहे, आजारी कारखान्यांना रिवायवलची गरज आहे. तर सरकार म्हणून आपण त्यांच्यावर काय लक्ष देणार आहोत की नाही, त्यांच्या रिवायवलसाठी, त्यांच्या रिस्ट्रक्चरिंगसाठी काय लक्ष देणार आहोत की नाही, माझा हा प्रश्न आहे. आता मला सांगायला, आपण कधीही आपल्या अधिकाराचा या विषयामध्ये तपास करून, काही MIDC मध्ये तर लोकांनी आता घरं बांधलेली आहे. आपल्याला माहिती आहे कुठलंही भूखंड जर त्याच्यावरती कमर्शियल, जर त्याच्यावरती रिझर्वेशन असलं, इंडस्ट्रीचं रिझर्वेशन असलं, तर त्याच्यावर रेसिडेन्शियलचं रिझर्वेशन असू शकत नाही, कोण त्याच्यावरती घरं बांधू शकत नाही. पण MIDCच्या अनेक भूखंडावर आता लोकांनी स्वतःची घरं बांधलेली आहेत. ती कशी बांधली याचा एकदा तपास सरकारने करावा. राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये नागपूर गोव्याचा पण उल्लेख आहे. नागपूर गोवा महामार्ग हा जवळपास 80,000 कोटीच्या माध्यमातून तरतूद होईल असं अभिभाषणामध्ये उल्लेख देखील केलेला आहे. त्याच्या बाजूलाच तिथूनच इंटरसेक्ट जो काय होतो तो मुंबई गोवा महामार्ग होतो. अध्यक्ष महोदय, मला आपल्या निमित्ताने सरकारला हे विचारायचं आहे की आमचा मुंबई गोवा महामार्ग हा कधी होणार आहे. सन्माननीय गडकरी साहेब जेव्हा 2018 मध्ये कोकणामध्ये आले होते, रत्नागिरीमध्ये त्यांचं भाषण झालं, NHAIचे ते मंत्री आहेत, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं मी मुंबई गोवा महामार्गासाठी 18,500 कोटीची तरतूद केलेली आहे. मला सरकारला विचारायचं आहे ते 18,500 कोटीपैकी किती खर्च मुंबई गोवा महामार्गावर झालेला आहे ह्याचं कधीतरी आम्हाला कळावं. लोकप्रतिनिधी म्हणून लोक आता अंगावर यायला लागले आहेत. अनेक गणपतीचे सण निघून गेले, आता परत गणपती येतील सप्टेंबरमध्ये. आम्ही लोकांना काय उत्तर देणार आहोत. आपण मोठमोठे महामार्ग बांधतोय, नागपूर गोवा महामार्ग म्हणजे कुठल्या कुठे किती किलोमीटर झाले, पण मुंबई गोवा जिथे सिंधुदुर्गाचा महामार्ग पूर्ण झालेला आहे, रायगडचा बऱ्या प्रमाणात पूर्ण झालेला आहे, पण रत्नागिरीचा 100-150 किलोमीटरचा जो पॅच आहे तो का पूर्ण होत नाही हे आम्हाला कधीतरी सांगणं सरकारने गरजेचं आहे. लवकरात लवकर ते सांगावं, कारण का त्याचबरोबर अभिभाषणामध्ये याचाही उल्लेख आहे की आम्ही अनेक किलोमीटर हे क्वालिटीचे रस्ते देऊ. कोकणामध्ये 4,000 सरासरी मिलीमीटरचा पाऊस पडतो. अध्यक्ष महोदय, जिथे 4,000 सरासरी मिलीमीटरचा पाऊस पडतो, मला एक आपल्याला विचारायचं आहे, जिथे 3 इंचाचा पाऊस पडतो आणि जिथे 4,000 मिलीमीटरचा सरासरी पाऊस पडतो, त्या रस्त्याची आपण काय अवस्था करतोय, पावसामुळे ती काय अवस्था होतोय ह्याचा कधीतरी आपण ऑडिट करणार आहोत की नाही, तपास करणार आहोत की नाही. जिथे 3 इंच पाऊस पडतो तिथे पण ग्रेड तोच वापरायचा, जिथे 4,000 सरासरी मिलीमीटर पाऊस पडतो तिथेही ग्रेड तोच वापरायचा. क्वालिटी कशी मिळणार. मी आपल्याला विचारतो, माझी माहिती अशी आहे अध्यक्ष महोदय की जवळपास PWD खात्यामध्ये 18,000 कोटीची बिलं अजून पेंडिंग आहेत, अजून दिली गेली नाहीयेत. तर तीच बिलं जर दिली गेलेली नाहीयेत तर आपण हे नवीन रस्ते कसे करणार आहोत, दुरुस्त कसे करणार आहोत हे मला आपल्या निमित्ताने सरकारला विचारायचं आहे. ह्याची कधीतरी आम्ही साहेब, जिथे 4,000 मिलीमीटर पाऊस पडतो मेंटेनन्सचा पैसा मिळत नाही. एक काळ होता 2014च्या पूर्वी मेंटेनन्सचा पैसा मिळायचा. आता कोकणाला मेंटेनन्स साधाही पैसा मिळत नाही, कवडीही मिळत नाही. ही कधीतरी मिळणार आहे की नाही, जी एका काळात मिळायची आम्हाला कधीतरी मेंटेनन्सचे पैसे मिळणार आहेत का नाही. ते कॉन्क्रीटचे रस्ते जेव्हा होतील तेव्हा होतील, पण मेंटेनन्सचे तरी पैसे आम्हाला कोकणाला, आमच्या जिल्ह्यात द्या. कारण का पाऊस हा मोठा निकष आहे कोकणामधला, ह्याला आपण दुर्लक्ष करू शकत नाही. 4,000 सरासरी मिलीमीटर पाऊस पडणं हे दुर्लक्ष करण्याची बाब नाही. म्हणून मी आपल्या निमित्ताने सरकारला हे निवेदन करत आहे, मागणी करत आहे. साहेब, राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये नगर उत्थान आणि नगर उत्थानला कसं नगर उत्थान ह्याच्यामध्ये काम करतंय, अभिनंदन आहे सरकारचं, मी अभिनंदन करतो. पण माझी विनंती अशी आहे, आमच्या कोकणामध्ये लहान लहान शहर आहे पण टुरिझमचा फुटफॉल मोठा आहे. टुरिझमचा फुटफॉल, जेवढी आमची लोकसंख्या आहे तेवढे त्याच्याहून जास्त आमच्याकडे टुरिस्ट येतात. आता मालवण तालुक्यामध्ये
जेवढी आमची लोकसंख्या आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पट जास्त आमच्याकडे टुरिस्ट येतात. म्हणून नगर उत्थानला जो तुम्ही निधी देताय ना, तो साधारण आम्हाला 4-5 कोटीच्या वर मिळतच नाही. लोकांना असं वाटतंय किंवा सरकारला असं वाटतंय की कोकणामध्ये नाही दिलं तरी चालेल. ही लहान लहान शहर आहेत, लोकसंख्या किती आहेत, पण फक्त लोकसंख्येवर बघू नका, त्याचा फुटफॉल बघा, किती पर्यटक येत आहेत त्या निमित्ताने त्या शहरामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये, ह्याचाही कधीतरी अभ्यास झाला पाहिजे. नगर उत्थान, मी मध्ये अध्यक्ष महोदय पंढरपूरला गेलो होतो, सहज विचारलं पंढरपूर नगर परिषद किंवा नगर पंचायत, मी बोललो नगर उत्थानचा निधी तुम्हाला किती मिळतो? ते तीर्थक्षेत्र आहे, मला मान्य आहे, 1 रुपया कमी होता कामा नये, पंढरपूरला किमान जास्तच मिळावा अशी माझी मागणी आहे. पण पंढरपूर नगर पंचायतीला किंवा नगर परिषदेला 50 कोटीच्या वर नगर उत्थानचा निधी मिळतो आणि आमच्याकडे लोकसंख्येपेक्षा 10 पट जास्त आमच्याकडे पर्यटक येतात, पण आम्हाला निधी मिळत नाही. आम्हाला किरकोळ 5 ते 6 कोटीच निधी मिळतो. कधीतरी आम्ही 25 कोटीचा आकडा, 50 कोटीचा आकडा, आमचंही पर्यटक क्षेत्र आहे, पर्यटनाला मोठा वाव असणारं क्षेत्र आहे. आम्हाला कधीतरी नगर उत्थान, नगर विकास खात्यातून मी विनंती करतो सरकारला, आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, नगर उत्थानचा हा कोकणाला मिळणारा निधी हा नगण्य आहे, तो कृपया करून किमान 25-25 कोटी या नगर पंचायतींना, या नगर परिषदांना मिळावा अशी मी मागणी आपल्या निमित्ताने सरकारकडे करत आहे. गाळ काढण्याचा विषय अभिभाषणामध्ये आहे, पण अभिभाषणामध्ये गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार अशी ती योजना आहे. माझी विनंती सरकारला आहे, परत मी पावसाचा उल्लेख करतो, जिथे सरासरी 4000 मिलीमीटर पाऊस पडतो, सह्याद्रीच्या पायथ्याशी असणारी आमची गावं आणि समुद्र आमच्या समोर जवळपास 70-80 किलोमीटरवर आमचा समुद्र आहे. काही तासांमध्ये आमचं हे येणारा पावसाचं पाणी हे समुद्रात जाऊन भेटतं. पूर्ण गाळ जो काय डोंगराचा जो काय खाली येतो तो नुसतं पाणी घेऊन येत नाही, अनेक त्याच्यामध्ये नद्या आमच्या भरून टाकतो, आमची गावं भरून टाकतो. हा गाळ काढण्यासाठी मी आपल्याला विनंती करतोय, कोकणाला एक वेगळा पॅकेज मिळावा. साहेब, वर्ल्ड बँक सुद्धा डिसिल्टिंग ह्या प्रोजेक्टसाठी, अनेक डिसिल्टिंगच्या प्रोजेक्टसाठी वर्ल्ड बँक फायनान्स करते. तर गाळ काढणं कोकणासाठी आता जीवन मरणाचा प्रश्न झालाय. अध्यक्ष महोदय, अनेक गावांमध्ये गाळ एवढा साचतोय की आता अनेक गावं उद्ध्वस्त होतील, अनेक शहरं उद्ध्वस्त होतील. चिपळूणला काय झालं काही वर्षांपूर्वी, काही ह्युमन एररमुळे आणि गाळ तिथे काढलाच गेला नाही. वाशिष्ठी नदी ही भरली, त्या गाळामुळे भरली. तो अनेक वर्ष तो गाळ काढला गेला नाही म्हणून भरली. पूर्ण चिपळूण शहराचं किती नुकसान झालं आपण कुठूनही माहिती काढा. तशीच परिस्थिती काही वर्षांपूर्वी राजापुराची होती, तशीच परिस्थिती काही गावांची आहे. पण ती गावं समोर येऊ शकत नाही, कारण का काही कॅमेरे तिकडे पोहोचत नाही, मीडियाचे कॅमेरे पोहोचू शकत नाही, म्हणून गाळ साचतो. ती लोक कुठल्या हलाख्याच्या परिस्थितीमध्ये राहत आहेत. म्हणून माझी सरकारला विनंती आहे, गाळ काढण्यासाठी आपण एक वेगळा निधी कोकणासाठी उपलब्ध करून द्यावा, बजेटमध्ये त्याची तरतूद करावी. कारण का जशा मिठी रिव्हरसाठी आपण डिसिल्टिंगचा प्रोजेक्ट हाती घेतला, तसंच कोकणाचा गाळ काढण्यासाठी अनेक गावं वर्षोनवर्ष 25-25 वर्ष गाळ काढला गेला नाहीये. हे जर आपण काढला नाही, परत कधी अतिवृष्टी आली आणि कोकण हा जर परत पाण्याखाली गेला तर त्याची जबाबदारी आमच्यावर असेल, लोकप्रतिनिधी म्हणून आमच्यावर असेल. म्हणून मी आपल्याला विनंती करतोय, गाळ हा अतिशय कोकणासाठी महत्वाचा विषय आहे. हे आपण सरकारच्या या निमित्ताने सरकार समोर ठेवावा. दोन शेवटचे मुद्दे सांगतो आणि माझा विषय संपवतो. साहेब, नाशिकमध्ये एक तीर्थक्षेत्र डेव्हलप करण्यात येत आहे. रामायणकालीन वारसा जपण्यासाठी एक तीर्थक्षेत्र नाशिकमध्ये तीर्थक्षेत्र डेव्हलप करण्यात येत आहे. साहेब, रामायणकालीन वारसा जपण्यासाठी आपण हे करतोय, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जो आपल्याला वारसा दिला आहे, गड किल्ले दिलेले आहेत, ते आपण कधी जपणार आहोत, त्याचं आपण कधी संरक्षण करणार आहोत. आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट ऑफ इंडिया हे डिपार्टमेंट भारतात आहे, पण त्या गड किल्ल्यांसाठी किती पैसे पाठवतात याचा कधीतरी या सभागृहाने अभ्यास करावा, कधीतरी या सभागृहाला कळावं. आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटकडे हे सगळे किल्ले जे आहेत ह्यांना किती पैसे मिळतात, मेंटेनन्स कसं होतं, कोण करतं यांचं मेंटेनन्स. साहेब, सिंधुदुर्ग किल्ला माझ्या मतदारसंघात येतो, नितेश राणेंच्या मतदारसंघामध्ये विजयदुर्ग किल्ला येतो. पाण्याच्या मधोमध असलेले हे किल्ले, तटबंदी तुम्ही जाऊन बघा, एका बाजूनी अनेक बाजूनी ती तटबंदी आता ढासाळत आलेली आहे. आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट ऑफ इंडियाकडे जेव्हा आम्ही मागणी करतो, आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट म्हणतो हमारे पास पैसा नहीं है.
जर पैसा आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटकडे नाहीये तर माझी विनंती आहे सरकारला आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय की हे काही गड किल्ले हे सरकारने चालवायला घ्यावे, त्याचं संरक्षण, त्याचं मेंटेनन्स, त्याची डागडुजी हे राज्य सरकारांनी करावी. कारण का वारसा आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला आहे. आपण संरक्षण गड किल्ल्यांचं करणार नाही तर मग करणार कोण, हा माझा आपल्या समोर प्रश्न आहे. शेवटचा मुद्दा फक्त आपल्या समोर मी ठेवतो तो म्हणजे गोहत्येचा. मागच्या अभिभाषणामध्ये पण मी गोहत्येचा विषय आपल्या समोर ठेवला होता अध्यक्ष महोदय. गोहत्या रोजपणे रोज महाराष्ट्रामध्ये होत आहेत, कोकणामध्ये होत आहेत. गोहत्या थांबवण्यासाठी आपण काय कायद्याची तरतूद वाढवणार आहे की नाही? बेलेबल ऑफेन्स हा नॉन बेलेबल करणार आहात की नाही? कारण का जोपर्यंत तो बेलेबल ऑफेन्स आहे, हे जे कोण ह्या सगळ्या धंद्यात आहेत हे कधी सुधारणार नाहीत. यांचे धंदे, यांची घरं ह्याच गोहत्येच्यावर चाललेली आहेत, गोमांसावर चाललेली आहेत, यांची तस्करी चाललेली आहे. रोज इथून पुढे मी त्या दिवशी भोसले साहेबांनाही बोललो. भोसले साहेब इकडे आमदार आहेत कराडचे. कोकणामध्ये जी तस्करी होते ती कराडमध्ये त्यांचे काही धंदे, त्यांचे काही कत्तलखाने आहेत, ते कधीतरी सरकारने उद्ध्वस्त करावेत. जोपर्यंत हे कत्तलखाने आपण उद्ध्वस्त करत नाही साहेब अध्यक्ष महोदय, आपल्याला काय अधिकार बसतो? आपण हिंदुत्वच म्हणून सरकार म्हणतो, आपल्याला काय अधिकार बसतो सांगायचा? म्हणून मला आपल्या विनंती करायची आहे की हे कत्तलखाने उद्ध्वस्त झाले पाहिजेत आणि हा गोहत्येचा कायदा हा सरकारने नॉन बेलेबल करायला पाहिजे, एवढी आपल्या समोर विनंती करतो. अभिभाषणाला समर्थन करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्य खोसकरजी. अध्यक्ष महोदय, मी राज्यपाल महोदयाच्या अभिभाषणावर बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सन्मान्य राज्यपाल महोदयांनी 1 ते 61 या ठिकाणी विषय घेतलेला आहे. परंतु याच्यामध्ये काही आदिवासी भागातले काही विषय घेतले असते तर अतिशय आनंदप्रद झाला असता. माझ्या इगतपुरी मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय 1968 ते 72 साली वैतरणा धरण झालं, त्या ठिकाणी 4689 हेक्टर जागा या ठिकाणी संपादित झालेली आहे. अध्यक्ष महोदय, गेल्या 19 पासून या ठिकाणी सतत अधिवेशनामध्ये मी हा मुद्दा मांडतोय. पण राहिलेली 6623 हेक्टर जागा ही बुडी क्षेत्राच्या बाहेर आहे. आणि अध्यक्ष महोदय, या ठिकाणी इगतपुरी तालुक्यातील वैतरणा धरण पूर्ण मुंबईला या ठिकाणी पाणी मिळतंय. उर्वरित पाणी नाशिक शहराला मिळतंय, राहिलेलं पाणी मराठवाड्याला मिळतंय. आज वैतरणा धरलं तर पाणी मुकण्यात टाकून त्या ठिकाणी मराठवाड्याला देतोय, परंतु त्याच्या मोबदल्यात या ठिकाणी 2008 पासून ती फाईल फिरते. माझी विनंती आहे त्याचा समावेश या ठिकाणी केलं तर त्या शेतकऱ्याला दिल्ली कोर्टाच्या नियमानुसार ती जागा परत देता येईल. परंतु लिलावादारी ती जागा दिली किंवा त्या शेतकऱ्यांचं इतर हक्कामध्ये नाव लागलं तर 100% त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना तिथे दिलासा मिळेल. अध्यक्ष महोदय, येणारा कुंभमेळा 2027 मध्ये या ठिकाणी जे काही प्रयोगाला तो विषय अनेक चंगराचंगरी झाली ते होऊ नये म्हणून या ठिकाणी त्र्यंबकेश्वरला येणारे रस्ते, या ठिकाणी गुजरातून येणारा रस्ता असेल, शेलवासून येणारा रस्ता असेल, ज्यावरून येणारा रस्ता असेल, मुंबईहून येणारा रस्ता असेल, 5-6 या ठिकाणी त्र्यंबकेश्वर जोडणारे रस्ते आहे. त्या रस्त्याला जर चांगल्या पद्धतीने या ठिकाणी शास्त्र कुंभमेळ्यामध्ये रस्ते निधी उपलब्ध करून दिली तर खरोखर या ठिकाणी जे काही येणारा 2027ला शास्त्र आहे त्या शास्त्रामध्ये कुठे येणारे वारकरी असतील, भाविक असतील, पर्यटक त्यांची त्या ठिकाणी कुचंबना होणार नाही. त्यांना राहण्याची सोय, पाण्याची सोय त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावं. आज या ठिकाणी बजेट प्लॅन शासनाकडे पाठवणं माझी विनंती आहे. त्या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय जास्तीत जास्त आपण या ठिकाणी त्याचा निर्णय घ्यावा. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अनेक वेळेस या ठिकाणी आपण मुद्दे मांडतोय, आमदार मांडतायत. ज्या MIDC कंपन्या त्या कंपन्यामध्ये शासनाचा नियम आहे की स्थानिकाला 80% आणि बाहेरच्याला 20%. अध्यक्ष महोदय, आतापर्यंत चालत आलेला विषय फक्त बोलतोय, कागदावर राहतोय, त्याच्यावर काही विषय होत नाही. स्थानिकाला 20% आणि बाहेरच्याला 40%. UP बिहार राज्य त्या ठिकाणी काम करतं आपल्या मुलांना. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातले 100 मुलं लुसी इलेक्ट्रिक कंपनीमध्ये 100 मुलं 15-15 वर्ष काम करून त्या ठिकाणी त्यांना काढून टाकलेलं आहे. 1 वर्षापासून उपोषणाला बसलेत. त्यांना कंपनी घेत नाही, बाहेरची मुलं घेतलेले आहे. एका बाजूला मजुरांना या ठिकाणी बेरोजगारांना काम दिलं पाहिजे,
त्यांना संधी उपलब्ध करून दिली पाहिजे. अध्यक्ष महोदय, अतिशय अन्याय झालेला आहे. त्याच्यासाठी बाबतीत शासन काहीतरी याच्यात ठोक निर्णय घेईल का? त्याच्यामध्ये त्या मुलांना त्या ठिकाणी कामावर घेतील का? अध्यक्ष महोदय, जल जीवन मिशनच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक आमदाराच्या मतदारसंघामध्ये 60% केंद्राच्या 40% राज्याच्या जल जीवन मिशनच्या अंतर्गत या ठिकाणी कामं चालू आहे. अध्यक्ष महोदय, प्रत्येक मतदारसंघामध्ये प्रत्येक आमदार असेल, मंत्री महोदय असतील, कार्यकर्ता आपल्याकडे आल्यानंतर आपण फक्त अधिकाऱ्याला फोन करतो, परंतु निधी अभावी या ठिकाणी 1 वर्षापासून जल जीवन मिशनचे कामं थांबल्यामुळं बऱ्याचशा आदिवासी भागामध्ये पाणी नसल्यामुळं लोक स्थलांतर होतात. ज्या घरामध्ये जर 10 लोक असतील तर 2 कुटुंब त्या ठिकाणी 2 माणसं घर राखतात, 8 कुटुंब जंगल जिल्ह्यामध्ये शहरामध्ये स्थलांतर होत. त्या बाबतीमध्ये आपण जास्तीत जास्त लवकरात लवकर निधी उपलब्ध करून ते जल जीवन मिशनचे कामं कोणत्या पद्धतीने कसे चालू होतील या बाबतीत जास्तीत जास्त लक्ष द्यावं. अध्यक्ष महोदय, इगतपुरी मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणे या ठिकाणी पर्यटन स्थळ आहेत. यानंतर या ठिकाणी आतापर्यंत काही जसं दादांनी सांगितलं, त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये येणारा पर्यटक देशी परदेशी विदेशी येतात, परंतु त्यांना राहण्याची सोय या ठिकाणी काही सोयी सुविधा उपलब्ध न झाल्यामुळं त्या ठिकाणी यात्रा करू असे पर्यटकाची थांबती नाही. म्हणून त्या बाबतीमध्ये जास्तीत जास्त सोयी उपलब्ध करून द्यावा. अध्यक्ष महोदय, त्र्यंबकेश्वरच्या बाबतीमध्ये अतिक्रमण काढण्यासाठी या ठिकाणी आपल्या मुख्यमंत्री महोदयाचं नाव घेऊन गेल्या 4 दिवसापासून अतिक्रमण काढत आहे. माझी विनंती आहे की या शासन अधिकाऱ्यांनी जर तिला आम्हाला स्थानिक लोकांना सांगितलं असतं तर 100% आमच्या लोकांनी त्या ठिकाणी, अध्यक्ष महोदय बोलू द्या, मोठ्या प्रमाणात नुकसान केलेली आहे. त्या ठिकाणी लोकांना त्या ठिकाणी मजुरी त्या ठिकाणी मोलमजुरी करून त्यांनी दुकानं लावलेली आहेत. त्यांच्या सगळं दुकानं उद्ध्वस्त केलेलं आहे. कोणालाही विश्वासात घेतलं नाही. अध्यक्ष महोदय, गेल्या आतापर्यंत वर्षापासून या ठिकाणी अधिकारी आणि सीएम साहेब मिटिंग घेताय. मी त्या मतदारसंघातला लोकप्रतिनिधी आमदार आहेत, 3 लाख लोकांमध्ये निवडून आलेले. आम्हाला तिथलं त्या ठिकाणी सगळी माहिती आहे. कुठल्या रस्त्याने येणारे भाविक त्या ठिकाणी कुठे गर्दी होणार आहे, कुठे त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था झाली पाहिजे. आजपर्यंत मला कुठलाही त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी मिटिंग घेताना कुठे माहिती दिली नाही, कुठे विश्वास घ्या. माझी विनंती आहे की त्या ठिकाणी आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी विश्वासात घ्यावं आणि ते काम करावं. अध्यक्ष महोदय, त्र्यंबकेश्वर ठिकाणी या ठिकाणी येणारे रथयात्रा करू दर्शनासाठी येतात, परंतु त्या ठिकाणी एखादा बाहेरचा कार्यकर्ता आला, त्याला दर्शनासाठी आला तर अधिकारी त्या फोन उचलते नाही. त्या ठिकाणी शिवमुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, यांना त्या ठिकाणी अधिकार दिलेला आहे. आम्हाला सुद्धा तिथं त्या दर्शनासाठी आमच्या अनेक आमदार येतात, आमदारांचे काही कार्यकर्ते येतात. दर्शनासाठी जर आमच्याकडून त्यांना मदत झाली तर खरोखर हे आमदार लोक काही आम्हाला त्या ठिकाणी आमचं नाव निघेल. त्यासाठी आम्हाला तिथं त्या ट्रस्टच्या बाबतीमध्ये आमचा विचार व्हावा. अध्यक्ष महोदय, आतापर्यंत ज्या काही मतदारसंघामधले वारंवार मी सांगतो, साठवण तलाव आहेत आमच्या मतदारसंघामध्ये, ते साठवण तलाव जर न झाल्यामुळं आमच्या गावातले लोक, त्र्यंबकेश्वर असेल, इगतपुरी असेल, पेठ असेल, सुरगाणा असेल, साहेब 4 महिने फक्त गावाला राहताना 8 महिने वेगवेगळ्या जिल्ह्यात स्थलांतर होत आहे. पण त्या बाबतीमध्ये निधी का सगळ्या ठिकाणी निधी उपलब्ध होती आणि आमच्या त्या कामाला निधी उपलब्ध, त्या बाबतीत निधी उपलब्ध करून द्यावा. अध्यक्ष महोदय, एकच विषय, अध्यक्ष महोदय एक विषय सांगतो, थांबतो. अध्यक्ष महोदय, जसं नागपूरला अधिवेशन झालं की त्या ठिकाणी नागपूर विदर्भाला काहीतरी पॅकेज मिळतं, इकडं मुंबईला अधिवेशन कुठेतरी इकडे पॅकेज मिळतं, परंतु उत्तर महाराष्ट्रामध्ये आमच्या नाशिक जिल्ह्यातली मध्यवर्ती बँक गेल्या 10-15 वर्षापासून या ठिकाणी ती बँक त्या तोट्यात आलेली आहे. बँक बंद आहे. शेतकऱ्यांना या ठिकाणी कर्ज मिळत नाही. काही शेतकऱ्याचे लिलाव या ठिकाणी चालू. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याचे लिलाव करताय, परिस्थिती इतका अवघड आहे. कमीत कमी त्या मध्यवर्ती बँकेला अजितदादांनी त्या ठिकाणी चांगला पाठपुरावा, मिटिंग, 4-5 मिटिंग आमच्या सर्व आमदारांच्या माध्यमातून 15 आमदारांच्या माध्यमातून घेतलेले, परंतु थोडंफार त्या ठिकाणी 2000 या ठिकाणी शेतकऱ्यांची थकीत आहे 2000 कोटी, परंतु त्याच्यामध्ये थोडीफार शासनाने मदत केली तर आमची मध्यवर्ती बँक या ठिकाणी येईल. ज्या लोकांच्या ठेव्या आहे त्या ठेवा सुद्धा 2300 कोटीच्या ठेव्या आहे, त्याच लोकांना मिळते. काही लोकांचे मुलांचे लग्न होती नाही साहेब, लग्न
या ठिकाणी मुलांना लग्नाचे त्या ठिकाणी पैसे ठेवलेले आहेत, ते पैसे परत न मिळाल्यामुळं या ठिकाणी मुलांचे लग्न मोडतात. म्हणून माझी विनंती आहे, जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये त्या ठिकाणी त्यांनी सोय करावं. अध्यक्ष महोदय एक बोलतो, त्र्यंबकेश्वर असेल, इगतपुरी असेल, या ठिकाणी तेव्हा ते त्रस्त आहे, परंतु पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्या पाहिजे तशी त्या ठिकाणी सोयी सुद्धा त्या ठिकाणी होत नाही. लोकांना ते अतिशय कायद्याच्या पुढे जाऊन आरचूर पोलीस स्टेशन साहेब अवैध धंदे चालू आहेत. गुजरातून येणारा अवैध त्या ठिकाणी दारू असेल, मोठ्या प्रमाणात माल त्या ठिकाणी विक्री होतो. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामधली 25 वयाचे मुलं, 30 वयाचे मुलं, 18 वयाचे मुलं या ठिकाणी दारू पिऊन या ठिकाणी मरण पावलेले आहेत. माझ्या 15-15, 20-20, 25-25 वर्षाच्या मुली विधवा झालेल्या. अध्यक्ष महोदय, विधवा झालेले. या बाबतीमध्ये 5ही पोलीस स्टेशनच्या बाबतीमध्ये पोलीस अधिकारी तात्काळ बदला करावा आणि त्या ठिकाणी आम्हाला त्यात न्याय मिळावा, अशी मी या ठिकाणी अध्यक्ष महोदय बोलतो आणि थांबतो. जय हिंद. अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या अभिभाषणावर बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. सरकार जे राज्यपालांना सांगतं ते राज्यपाल भाषणाच्या माध्यमातून आपले मन त्या ठिकाणी व्यक्त करत असतात. पण अध्यक्ष महोदय, कालचं भाषण ऐकल्यानंतर राज्याची खरी वस्तुस्थिती त्या भाषणातून आपल्याला अध्यक्ष महोदय कळत नाही. अध्यक्ष महोदय, वेळ कमी असल्यामुळे थोडक्यात बोलण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी करतो. अध्यक्ष महोदय, राज्यपाल बोलत असताना त्यांनी सांगितलं की या सरकारने 11,21,000 टन सोयाबीनची खरेदी केली. अध्यक्ष महोदय, हे खरं असलं तरी आपल्या राज्यामध्ये 50 लाख टन सोयाबीनचे उत्पन्न त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय होत असतं आणि त्यातून समजा जर 11 लाख टन हे सरकारली उत्पादन घेतलं असेल तर राहिलेलं जे 40 लाख टन उत्पादन आहे त्याच्याबद्दल अध्यक्ष महोदय काय होणार? मार्केट जर आपण बघितलं तर 3800च्या खाली सोयाबीनचे रेट अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आलेले आहेत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये 6000च्या खाली शेतकऱ्याला सोयाबीन विकणं हे परवडत नाही. अध्यक्ष महोदय, जर आपण बघितलं तर 1000 प्रमाणे समजा 3800ला बहुतांश शेतकऱ्यांनी सोयाबीन विकलं असेल आणि सरकारकडनं खरेदीचा रेट काहीतरी 4800 आहे आणि 1000 रुपयाचा फरक जर अध्यक्ष महोदय आपण काढला तर राहिलेल्या शेतकऱ्यांच्या 40 लाख टनावर 4000 कोटीचं नुकसान झालं. हे नुकसान शेतकऱ्यांचं अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी झालेलं आहे. इलेक्शनच्या काळामध्ये मोठी मोठी भाषणं सगळ्यांचीच आपण अध्यक्ष महोदय ऐकली. फडणवीस साहेब विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने बोलत असताना असं बोलत होते की या पुढच्या काळामध्ये जेव्हा कधी सोयाबीनचे भाव हमी भावाच्या खाली जातील तेव्हा हमी भाव आणि बाजार भावातील फरक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करू, म्हणजे भावांतर योजना लागू करू किंवा शासन खरेदी करेल असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं. 10 तारखेला बजेट आहे. जर तिथं मुख्यमंत्री जे बोलतात ते करून दाखवत असतील तर हे जे 4000 कोटीचं नुकसान आमच्या शेतकऱ्याचं झालेलं आहे ते 10 तारखेच्या बजेटमध्ये फायनान्स मिनिस्टरच्या माध्यमातून त्यांनी जाहीर करावं की आम्ही 4000 कोटी त्या शेतकऱ्याच्या झालेल्या नुकसानासाठी देत आहोत. अध्यक्ष महोदय, मोदी साहेबांनी तर 6000 रुपये सांगितले होते. हा आकडा मग कुठेतरी 8 ते 10,000 कोटीच्या आसपास जातो. तसंच कपाशीच्या बाबतीत अध्यक्ष महोदय शेतकऱ्याचं 10,000 कोटीचं नुकसान झालंय. कांद्याच्या बाबतीत चुकीचं निर्यात धोरण असल्यामुळे 5000 कोटीचं झालंय. तुरीच्या बाबतीत सुद्धा अध्यक्ष महोदय हा हजारो कोटीचं नुकसान झालंय. दूध उत्पादक शेतकरी अजून सुद्धा 7 रुपये अनुदान त्यांना मिळावं सरकारकडनं 6 महिने झाले ते वाट बघत आहेत. अध्यक्ष महोदय, हा सगळा आकडा जर आपण बघितला तर 15 ते 16,000 कोटीच्या आसपास गेल्या वर्षभरातला अध्यक्ष महोदय जातो. त्यामुळे या बजेटमध्ये या शेतकऱ्यांना मदत आम्ही देऊ असं त्यांनी तिथं जाहीर करावं आणि ही मदत त्यांच्या खात्यामध्ये पोहोचवावी. नाहीतर तिथं भाषणाच्या माध्यमातून सांगावं की आम्ही इलेक्शनच्या काळामध्ये फक्त जुमला त्या ठिकाणी बोलण्यासाठी तिथं भाषण करत होतो, बाकी अध्यक्ष महोदय तिथं काय नव्हतं. अध्यक्ष महोदय, पीक विम्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आपण सगळ्यांनी अध्यक्ष महोदय बघितलं. अहो, कृषी विभागाचा जर आपण सगळ्या गोष्टी वाचल्या त्याच्यामध्ये भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात झालेला. काही गोष्टी बोलायचं झालं तर कापसाची बॅग
खरेदीमध्ये 600 रुपयाची बॅग 1200 रुपयाला घेतली, त्यात 41 कोटीचा घोटाळा झाला. नमो युरिया खरेदीसाठी 92ची बाटली 220 ला घेतली, 88 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार त्याच्यामध्ये झाला. फवारणी पंप खरेदी 2400 कोटी रुपये, 2400 रुपयाचा पंप हा 3400 रुपयाला घेतला, 23 कोटी त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय खाल्ले. आणि पीक विमाच्या बाबतीत तर मोठ्या प्रमाणात घोटाळा झालेला आपण सगळ्यांना अध्यक्ष महोदय माहिती. अध्यक्ष महोदय काल भाषण करत असताना राज्यपाल महोदय म्हणाले सामान्य लोकांचं सरकार. अध्यक्ष महोदय, आज जर या महाराष्ट्रामध्ये बघितलं तर 3.5 कोटी वाहनं असतील आणि 80% वाहनं ती मोटरसायकल असेल, म्हणजे सामान्य लोकांची ती वाहनं आहेत. आता नवीन कायदा आलाय, HSRP नंबर प्लेट अध्यक्ष महोदय आपल्याला द्यायचे. अध्यक्ष महोदय, 5 दिवसापूर्वी जेव्हा फडणवीस साहेब मुख्यमंत्री म्हणून आणि 2 उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी प्रेस मीट घेत होते, त्या प्रेस मीट मध्ये सांगत असताना त्यांनी सांगितलं की विरोधी पक्षातले जे कोणी आमदार असतील, नेते असतील, ती खोटी माहिती पसरवत आहेत. त्यांनी तिथं सांगितलं की महाराष्ट्राचा HSRP नंबर प्लेटचा जो रेट आहे तो या देशामध्ये सगळ्यात कमी आहे. पण आपण जर आकडेवारी अध्यक्ष महोदय बघितले आणि काही GR त्याच्यामध्ये बघितले, गुजरात असो, महाराष्ट्र असो, मध्य प्रदेश असो, त्याच्यामध्ये जर बघितलं तर महाराष्ट्राचा रेट या देशामध्ये सगळ्यात जास्त आहे. टॅक्स धरून हा 531 रुपयाच्या आसपास आहे आणि तोच रेट गुजरातमध्ये किती आहे टॅक्स धरून तर 160च्या आसपास आहे. मी म्हणत नाही की मुख्यमंत्री खोटं बोलले, पण ज्या अधिकाऱ्यांनी त्यांनी खोटी माहिती दिली आणि त्या खोट्या माहितीवर त्यांनी लोकांसमोर त्या ठिकाणी प्रेस मीट घेतली, अध्यक्ष महोदय माझं म्हणणं आहे की त्या अधिकाऱ्यांवर कारवाई केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, ही कंपनी म्हणजे एकच कंपनी गुजरातला 160 रुपये एका मोटरसायकलला लावते आणि आपल्या राज्यामध्ये 550 रुपये अध्यक्ष महोदय वीट टॅक्स लावले जातात. आता हा पैसा कोणाला द्यायचा आहे? सरकारला द्यायचा नाही, हा सामान्य लोकांना अध्यक्ष महोदय तिथं द्यायचा आहे. हा आकडा जर आपण काढला, हा जो फरक आहे गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये, हा आकडा अध्यक्ष महोदय फक्त मोटरसायकलवर 1800 कोटीच्या आसपास जातो. म्हणजे सामान्य लोकांच्या खिशातून 1800 कोटी अतिरिक्त गुजरातच्या कंपनीला द्यावं लागतंय. अध्यक्ष महोदय, भाषणामध्ये आमची अपेक्षा आहे की मुख्यमंत्री आणि फायनान्स मिनिस्टरने तर कुणी का असेना तिथं जाहीर करावं, गुजरातचा जो रेट आहे ना तर गुजरातपेक्षा 5 रुपये कमी तरी आम्ही तिथं नंबर प्लेटला लावू असं त्या ठिकाणी जाहीर झालं पाहिजे. अध्यक्ष महोदय, ही आमच्या सगळ्यांची तिथं मागणी आहे. त्यामुळे अशा पद्धतीने सामान्य लोकांच्या खिशातून जर पैसा सरकार काढत असेल तर आम्ही हे अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मान्य करणार नाही. अध्यक्ष महोदय, दावोसला मुख्यमंत्री गेले होते, आपले इंडस्ट्रियल मिनिस्टर गेले होते, गुंतवणूक किती जाहीर झाली? 15,70,000. रोजगार किती होणार? 15,90,000. आम्ही सुद्धा अभिनंदन अध्यक्ष महोदय केलं. एखादी चांगली गोष्ट असेल तर अभिनंदन करावं, पण थोडासा स्वभाव असा आहे की थोडा अभ्यास तिथं आम्ही करत असतो. अभ्यास केल्यानंतर अध्यक्ष महोदय गुंतवणूक किती तर 14,94,000, पण सगळे MOU बघितल्यानंतर रोजगार किती होतो तर 6 लाख होतो. माझं एवढंच म्हणणं आहे जे खरं ते त्या ठिकाणी सांगावं, उगाच कुठलेही आकडे फुगून सांगू नये, कारण लोकांची अपेक्षा अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी वाढत असते. त्यात सांगण्यात आलं मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून की त्यातले 95% करार हे इंटरनॅशनल कंपनी बरोबर झालेले आहेत. अध्यक्ष महोदय, त्याच्या खोलामध्ये गेलं तर 61 पैकी केवळ 16 कंपन्या या बाहेरच्या असून 45 कंपन्या देशातील आहे. अध्यक्ष महोदय, त्याच्याच बरोबर 45 कंपन्या ज्या देशामध्ये आहेत, 74% गुंतवणूक ही अध्यक्ष महोदय महाराष्ट्राच्या कंपनीतून, त्यातून 8 कंपन्या पुण्याच्या आणि 28 कंपन्या मुंबईच्या. म्हणजे मंत्रालयाच्या आसपास 28 कंपन्या ज्यांनी 6 ते 7 लाख कोटी इन्व्हेस्ट केले. आमचं म्हणणं की डावोसला कशाला जायचं, मंत्रालयात करार केला असता तर काय हरकत होती. अध्यक्ष महोदय, हे म्हणण्याचं कारण डावोससाठी आपण वर्षभर थांबतो, करार वर्षभर थांबतात, त्याच्यापेक्षा इथल्या इथं आपण प्रेस मीट घ्यायची, इथल्या इथं करार करायचा, विषय संपायचा. देशातली सगळ्यात मोठी कंपनी, त्यांचे मालक मुंबईत, आपले मुख्यमंत्री आणि इंडस्ट्रियल मिनिस्टर हे डावोसमध्ये, आणि इथल्या कंपनीचे मालक व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून डावोसमध्ये आपल्या मंत्र्यांशी बोलतात आणि तिथे करार करतात. कशाला इथं करार केला असता तर काय हरकत झाली असती. अध्यक्ष महोदय, त्याच्याच बरोबर आमची अशी मागणी आहे की मेक इन महाराष्ट्र नाहीतर मॅग्नेटिक महाराष्ट्र जो पूर्वीच्या काळामध्ये बीजेपीच्या काळामध्येच त्या ठिकाणी घेतलं जात होतं, ते परत एकदा घ्यायला काय हरकत आहे. अध्यक्ष महोदय, छोट्या छोट्या राज्याच्या बाबतीत बघितलं, उत्कर्ष उडीसा म्हणजे 28 जानेवारी तो 29 जानेवारी हा कार्यक्रम झाला. 16 लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट. अध्यक्ष महोदय, संपलं, जास्त घेत नाही कारण विषय कमी केलेले आहेत. कर्नाटकामध्ये 10 लाख कोटी, तमिळनाडूमध्ये 6 लाख कोटी,
बंगालमध्ये 4.5 लाख, इन्व्हेस्ट केरला 1.5 लाख, इन्व्हेस्टमेंट मध्य प्रदेश 22 लाख. आमचं म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये सुद्धा मॅग्नेटिक महाराष्ट्र नाही तर जो कुठला कार्यक्रम तो लवकरात लवकर घेऊन इथे इन्व्हेस्टमेंट जास्तीत जास्त कशी होईल यासाठी अध्यक्ष महोदय प्रयत्न करायचा. अध्यक्ष महोदय, महत्वाचा आणि 1 मिनिटाचा विषय. अध्यक्ष महोदय, आमच्या सगळ्यांची मागणी आहे की हा जो प्रशांत कोरटकर आहे, कारण का भाषणामध्ये बोलत असताना महामानवांचा आदर केला पाहिजे असं तिथं गव्हर्नर साहेबांनी अध्यक्ष महोदय सांगितलं. तर मग आमचं म्हणणं की हा प्रशांत कोरटकर कोण आहे, एवढा महत्वाचा माणूस कधीपासून झाला अध्यक्ष महोदय? म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात त्यांनी अतिशय खालच्या लेवलला जाऊन बोलले, छत्रपती संभाजी राजांच्या साठी अतिशय खालच्या लेवलला जाऊन तो माणूस बोलला आणि त्याला तिथं सिक्युरिटी दिली, पोलीस प्रोटेक्शन त्याच्या घराला दिलं. त्या पोलीस प्रोटेक्शनच्या मधून निघून तो मध्य प्रदेशमध्ये जातो. आता मध्य प्रदेशमध्ये भाजपचं सरकार, इथं सुद्धा भाजप आणि मित्र पक्षाचं सरकार. मग इथून एखादा फोन तुम्ही भाजपच्या मुख्यमंत्र्याला मध्य प्रदेशचा फोन करून त्या कोरटकरला पकडायला अध्यक्ष महोदय काय जातंय? तसंच तो राहुल सोलापूर कोण लागला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल काय काय नाही बोलला आणि 10 दिवसानंतर त्याला पुणे महानगरपालिकेमध्ये पद दिलं. अहो काय करतोय आपण? महामानवांच्या विरोधात बोललं तर तुम्ही त्यांना आवड करता, बक्षीस देता. ही प्रथा अध्यक्ष महोदय योग्य ठरणार नाही. मुख्यमंत्री आणि सगळे मंत्री हे आता छावा पिक्चर बघण्यासाठी गेलेले आहेत. ठीक आहे, सगळ्यांनी बघितला पाहिजे, आम्ही सुद्धा बघितलेला आहे. पण अध्यक्ष महोदय, आमचं एवढंच म्हणणं आहे की छावा पिक्चर बघत असताना छत्रपती संभाजी राजांच्या बद्दल हा प्रशांत कोरटकरच्या खालच्या लेवलला जाऊन बोलला असेल तर त्याला जेलमध्ये पुढच्या 2 दिवसामध्ये टाकलंच पाहिजे आणि त्या सोलापूरला सुद्धा टाकलंच पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची मागणी. अध्यक्ष महोदय, इतका मोठा माणूस आहे, सीबीआय आणि ईडी यांनी ज्या गाड्या त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय ह्या ताब्यात घेतल्या होत्या, तो जो कोण काय त्याचं नाव मोठेवार 4000 कोटीचा घोटाळा केलाय, त्याच्या गाड्या ह्या ईडी आणि सीबीआय कडे होत्या. पण हे कोण वापरते अध्यक्ष महोदय? हा कोटेवार वापरतो. काय नाव आहे कोरटकर. मी इतकं मूर्खा माणूस आहे की त्याचं नाव सुद्धा आठवत नाही अध्यक्ष महोदय. आणि हा गाड्या तो वापरतो. मग आम्ही हा विषय मांडल्यानंतर आता सीबीआयने कुठेतरी ऍक्शन त्याच्यावर घेतली. आता सीबीआयने दिल्लीत राहून ऍक्शन घेतली, पण आपल्या राज्यामध्ये आपलं मंत्रालय त्या ठिकाणी ऍक्शन घेत नाही. त्यामुळे अध्यक्ष महोदय विनंती करतो मुख्यमंत्री आणि सर्व नेत्यांना की या कोरटकर आणि राहुल सोलापूरकर याच्यावर अध्यक्ष महोदय कारवाई झाली. काय झालं? काय चुकीची माहिती याच्यामध्ये? अध्यक्ष महोदय, काय चुकीची माहिती? मंत्री महोदय, माननीय मुख्यमंत्री साहेब सातत्याने बोलतायत, कारवाई सुरू आहे. अहो, महाराजांना जाणता राजा बोलू नका हे कोणी म्हटलं हे पहिल्यांदा विचारा. हे मोठ्या शिवाजी महाराजांबद्दल मोठं प्रेम दाखवतायत ना. अध्यक्ष महोदय, यांचे नेते राहुल गांधी हे जयंतीच्या दिवशी बोलतायत काय श्रद्धांजली द्या आणि हे छत्रपती शिवरायांच्या बद्दल बोलणार काय? हे आम्हाला शिकवणार? यांचे महाराव ज्ञानेश्वर महाराव आमच्या स्वामी समर्थांबद्दल उलटा बोलत असताना त्या ज्ञानेश्वर महाराव बद्दल बोलायचं नाही आणि हे आम्हाला शिकवणार? अध्यक्ष महोदय, यांना जरा सांगा की बाहेर जाऊन ज्ञान पाजवला सांगा. आमचं सरकार, अध्यक्ष महोदय, आमचे सरकार योग्य पद्धतीने कारवाई करते. जो छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोले त्याला आमचं सरकार सोडणार नाही. हे आमची भूमिका आहे. आम्हाला काय शिकवत आहे? जाणता राजा कोण म्हणू नये सांगा, विचारा. आपल्या आजोबांना जाऊन विचारा पहिला. आपल्या आजोबांना जाऊन विचारा पहिला. आम्हाला काय शिकवत आहे? आम्हाला शिकवता काय? पहिला जाणता राजा म्हणू नका. पहिला आपला सन्माननीय सदस्य खाली बसून घ्या. सर्व सन्माननीय सदस्यांनी खाली बसून घ्यावं. आम्हाला सांगू नका. उगाच चुकीची माहिती येता कामा नये. हे काय आता आम्हाला शिकवणार काय? पहिला जाऊन आपल्या आजोबांना जाऊन शिकवा. उगाच इथे बोल बडबडत नाही करायचं. आमचं सरकार, अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराज, सन्माननीय सदस्य बसून घ्या. तुम्ही बसून घ्या. तुम्ही बसून घ्या. आमचं सरकार, आमच्या देवाभाऊचं सरकार त्याला सोडणार नाही हा शब्द आम्ही तुम्हाला इथे देतो आणि हे आम्हाला शिकवतायत. कुठे हे आम्हाला जाणता छत्रपती शिवरायांना जाणता राजा म्हणू नका. कोण म्हटलेलं बोलायला विचारा. राहुल गांधी जयंतीच्या निमित्ताने श्रद्धांजली वाहतात आणि आम्हाला शिकवतात. जितेंद्र आव्हाड त्या कार्ट्या औरंग्याबद्दल तो बोलतो औरंग्या होता म्हणून शिवाजी महाराज होते. हे आम्हाला शिकवणार? यांना
सांगा विषयावर बोलायला. सर्व सन्मान्य सदस्य बसून घ्या. बसून घ्या तुम्ही. लागेल कर्जतला. स्वतः कधी रायगडला गेलेलं होतं का? आम्हाला शिकवतात. अध्यक्ष महोदय मुद्द्यावर बोलायला सांगा. बसून घ्या सन्मान्य सदस्य. आम्ही ऐकतोय गपचूप, जास्त बोलायला नको. पंडित जवाहरलाल नेहरू बोला. हो, राहुल गांधी जयंतीच्या दिवशी श्रद्धांजली वाहताना काय बोलत नाहीत आणि आम्हाला शिकवतात काय? आम्हाला शिकवतात. यांना सांगा मुद्द्यावर बोलायला सांगा अध्यक्ष महोदय. आम्ही विषय सोडून बोलायला. सन्मान्य सदस्य बसून घ्या. 2 मिनिटं बसून घ्या. अध्यक्ष महोदय, कोण लागून गेला तो कोलटकर, त्याला निश्चित कारवाई करणार. पण त्या ज्ञानेश्वर महारावनी यांच्या उपस्थितीमध्ये स्वामी समर्थांबद्दल काय बोलले तेव्हा यांना सुचलं नाही काय? त्याला सुचलं नाही. इथे येऊन डायलॉग बाजी चालू आहे. अध्यक्ष महोदय, सर्व सन्मान्य सदस्यांना विनंती, बसून घ्या जागेवर. बसून घ्या. पटलावून काढून टाका, नाही तर उगाय आम्हाला शिकवतायत. बसा सर्व. बसा सर्व. बसा सर्व. सन्मान्य सदस्य सन्मान्य सदस्य इकडे पाहून बोला. इकडे पाहून बोला. सन्मान्य सदस्य बसा. तुम्ही कोण सांगणार? इकडे पाहून बोला. अध्यक्ष महोदय, आमचं एवढंच बोलले. आम्हाला अध्यक्ष महोदय गोंधळ घालून मुख्य विषयापासून आम्हाला दूर जायचं नाही. आम्हाला पर्सनली कुठेच काय गोष्टी घ्यायच्या नाही. अध्यक्ष महोदय, अख्ख्या महाराष्ट्राला हा जो प्रशांत कोरटकर ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजीराजांबद्दल बोललाय, राहुल सोलापूरकर ज्या पद्धतीने बोललाय, अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं. सन्माननीय सदस्य पर्सनली अध्यक्ष महोदय, मांगुळकर कारवाई झाली पाहिजे एवढीच आमच्या सगळ्यांची मागणी आहे. सन्माननीय सदस्य अनिल मांगुळकर. नाही गेलो तुमच्या. आम्ही घरापर्यंत काय जाताय तुम्ही माझ्या आवाजाबद्दल काय? बसा. सन्माननीय सदस्य बसून घ्या. तुम्ही बसून घ्या. सन्माननीय सदस्य अनिल मांगुळकर. एक मिनिट. अध्यक्ष महाराज, राज्यपालाच्या अभिभाषणावर बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद. मी आदिवासी बहुल आत्महत्याग्रस्त जिल्ह्याचा यवतमाळ जिल्हा, जो देशामध्ये आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे. मागच्या निवडणुकीमध्ये जाहीरनाम्यामध्ये असं जाहीर करण्यात आलं होतं की या राज्यामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांचं कर्ज माफ, पण अद्यापपर्यंत कर्ज माफ झालेलं नाही. ते कर्जमाफी लवकर शेतकऱ्यांना द्यावी अशी मी आपणास विनंती करतो. राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये राज्याच्या अंगणवाडी सेविकाची भरती झाली, खरोखर चांगली गोष्ट आहे. पण करोना काळामध्ये ज्यांनी जीवावर उदार होऊन अंगणवाडी सेविकेने, मदतनीस, आशा वर्करनी जे काम केलं त्याकडे बघून आपण त्यांनी सरकारी कर्मचारी म्हणून त्यांना सेवेत समाविष्ट करावे अशी मी आपणास विनंती करतो. आमच्या यवतमाळ शहरामध्ये जे पोलीस वसाहत आहे ते अत्यंत जीर्ण झालेले आहे आणि त्या पोलीस वसाहतीसाठी आपण विशेष पॅकेज म्हणून जवळपास 50-60 कोटीचा तो खर्च आहे. हेडक्वार्टर सुद्धा मोडकळीस आलेला आहे. मी आपणास विनंती करतो की विशेष पॅकेज म्हणून तो आदिवासी यवतमाळ जिल्हा आहे त्यांना देण्यात यावं ही मी आपणास विनंती करतो. तसेच अतिवृष्टीमुळे आमच्या जिल्ह्यामध्ये
खूप नासाडी झाली आहे. त्यासाठी आमच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना विशेष पॅकेज म्हणून मदत द्यावी अशी मी आपणास विनंती करतो. नुकतेच पूर्ण राज्यामध्ये आणि आमच्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्व कंत्राटदाराने कामे बंद केलेली आहेत. त्यामुळं नवीन कामे कोणी करायला तयार नाही. त्यामुळं आम्ही नुकतेच नव्यानं निवडून आलेले आमच्या जिल्ह्यातले जवळपास 5-6 आमदार यांच्या मतदारसंघामध्ये कामं ठप्प झाली आहे. त्यांचे बिलं लवकरात देण्यात यावे आणि कामं सुरू करतील अशी मी त्यांना आणि आपणास सुद्धा विनंती करतो. तसेच आमच्या यवतमाळ MIDC मधल्या उद्योगाची जे दुर्दशा होत आहे, स्वर्गीय जवाहरलालजी दर्डा यांनी आमच्या यवतमाळ शहरामध्ये MIDCची स्थापना केली आणि 35 किलोमीटरहून त्या MIDCला उद्योग चालावे म्हणून पाण्याची व्यवस्था केली. ते या MIDCमध्ये जास्तीत जास्त उद्योग यावं आणि या जिल्ह्याची बेरोजगारी समाप्त व्हावी या दृष्टीने त्यांचा हेतू होता. परंतु आमच्या MIDC मधले जवळपास अर्ध्याच्या वर उद्योग बंद आहे. त्यासाठी आपण त्यांना काहीतरी सुधारणा करून सवलत देऊन ते पूर्ण उद्योग पूर्ववत चालू आहे यासाठी आपण सर्वांनी मदत करावी. तसंच अध्यक्ष महाराज, आमचा हा आदिवासी जिल्हा असल्यामुळं या आदिवासी जिल्ह्यातल्या आदिवासी लोकांना पाहिजे तसं सवलती शासनाकडून मिळत नाहीत. त्यासाठी एक वेगळं पॅकेज आमच्या आदिवासी जिल्ह्याला द्यावं अशी मी विनंती करतो. आमच्या PHC सेंटर म्हणजे ग्रामीण भागातले जे PHC सेंटर आहे तिथं औषधी पुरवठा पूर्ण होत नाही. तो औषधी पुरवठा झाला पाहिजे अशी मी आपणास विनंती करतो. आणि आमच्या मेडिकल कॉलेज त्यामध्ये अपूर्ण कर्मचारी आहे. नवीन नवीन मशीना तिथं बसवल्या गेल्या पण त्यासाठी सगळ्या मशीना धूळ खात आहे. त्यासाठी आपण तेथील कर्मचाऱ्याची भरती करावी. तिथे जे तंत्रज्ञानाचे जे कर्मचारी आहे ते ताबडतोब भरा अशी मी आपणास विनंती करतो. आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभार मानतो. सन्माननीय सदस्य श्वेताताई महाले. अध्यक्ष महोदय, सन्माननीय राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणाच्या समर्थनार्थ चर्चेसाठी मी आज या ठिकाणी उभी आहे. अध्यक्ष महोदय, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामधील जिजाऊ, अहिल्या, रमाबाई, सावित्रीबाई तसेच देवाभाऊंच्या सगळ्याच लाडक्या बहिणींनी भरभरून मतदानरूपी आशीर्वाद हे भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सरकारला दिले आणि अतिशय चांगले आशीर्वाद देऊन भक्कमपणे हे सरकार आणले. त्याबद्दल मी महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींचे सर्वप्रथम मनापासून आभार व्यक्त करते. अध्यक्ष महोदय, 2014, 2019 आणि आता 2024च्या निवडणुकीचे निकाल पाहिलेत तर सतत 3 वेळा भाजपा महायुतीचे सरकार निवडून आलेले. दुसऱ्यांदा दगाबाजी झाली. काही काळापुरता फेसबुक सरकारचा अनुभव महाराष्ट्रातील जनतेने घेतला आणि त्याच वेळेला संकल्प केला होता की याच्या पुढे ऑनलाईन सरकारला त्या ठिकाणी आपण पाठिंबा द्यायचा नाही. अध्यक्ष महोदय, गेल्या 30 वर्षात 1995 पासून महाराष्ट्रात कोalitionचं गव्हर्नमेंट त्या ठिकाणी आलेलं आहे आणि कुठल्याही एका पक्षाला 100ही त्या ठिकाणी गाठता आलेली नाही. परंतु 2014 पासून आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीला मात्र सातत्याने वाढीव मताने 100 पेक्षा जागा त्या ठिकाणी मिळवून दिलेल्या आहेत. आणि याला कारणीभूत जर काही असेल तर ते देवाभाऊंचं गुड गव्हर्नन्स, इज ऑफ डुईंग बिझनेस आणि ट्रान्सपरन्सी इन द सिस्टीम. अध्यक्ष महोदय, 2024 साली सुद्धा म्हणजे आत्ताच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सर्व विभागांना 100 दिवसाचे टार्गेट देऊन हे सरकार जलद गतीने कारभार करत आहेत. नागरिकांचे दैनंदिन जीवन सुखकर करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आदेशानुसार जिल्हा प्रशासनाने 10 दिवसाचा कार्यक्रम त्या ठिकाणी आखलेला आहे. कमीत कमी कालावधीत कार्यालयीन कामकाज पूर्ण करण्याचे लक्ष्य, नागरिकांना दिल्या जाणाऱ्या ऑनलाईन सेवांची सज्जता
आणि सर्व कार्यालयांची सर्वकष स्वच्छता मोहीम यावर भर देण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, सरकारी काम आणि 6 महिने थांब अशी प्रचिती नागरिकांना विविध शासकीय कार्यालयामध्ये येते, परंतु या 10 दिवसाच्या कृती कार्यक्रमामुळे जे काही सर्वसामान्य जनतेचे शासकीय कार्यालयातले विषय वर्षानुवर्ष त्या ठिकाणी पेंडिंग पडलेले आहेत ते विषय आता खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी मार्गी लागतील. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातील उद्योगधंदे हे गुजरातमध्ये पळवले जातात असा कांगावा गेल्या 2-2.5 वर्षापासून विरोधक हे सतत करत आलेले आहे. या विरोधकांच्या टीकेला सुद्धा आदरणीय देवाभाऊंनी त्यांच्या कृतीतून उत्तर दिले. दावोस येथील वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम समिटमध्ये भारताने मोदीजींच्या नेतृत्वामध्ये 30 लाख करोड गुंतवणुकीचे करार त्या ठिकाणी केलेत आणि याच्यामध्ये महाराष्ट्राने 75% गुंतवणूक त्या ठिकाणी केलेली आहे. अध्यक्ष महोदय, काँग्रेसच्या सरकारच्या काळामध्ये एवढी मोठी गुंतवणूक आतापर्यंत कधीही महाराष्ट्राने केलेली नाही आणि जी काही थोडी बहुत गुंतवणूक महाराष्ट्राने केलेली असेल ती फक्त आणि फक्त ठराविक महाराष्ट्रातल्या भागापुरतच मर्यादित होती. परंतु यावेळेला देवाभाऊंनी जी गुंतवणूक करार केलेले आहे याच्यामध्ये मुंबई पुण्यासोबतच मागासलेला मराठवाडा आणि विदर्भामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणुकीचे करार त्या ठिकाणी झालेले आहेत. परंतु अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये आमच्या विदर्भातील अमरावती विभागामध्ये मात्र कुठलाही करार त्या ठिकाणी झालेला नाहीये. अध्यक्ष महोदय, सभागृहाच्या माध्यमातून माझी विनंती आहे, आमचा जो विदर्भ डिव्हिजन आहे या विदर्भ डिव्हिजनमध्ये अमरावती येथेच खूप मोठा टेक्सटाईल पार्क त्या ठिकाणी उभारलेला आहे. अजूनही त्या ठिकाणी खूप मोठी स्कोप आहे. तरी सभागृहाच्या माध्यमातून मला सरकारला सांगायचं आहे की आमचा अकोला, अमरावती, वाशिम, बुलढाणा या 4-5 जिल्ह्यांसाठी एक चांगला औद्योगिक मोठा प्रकल्प येणं अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून आमच्या भागातील तरुणांना त्या ठिकाणी रोजगार अध्यक्ष महोदय उपलब्ध होईल. अध्यक्ष महोदय, महाविकास आघाडीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना सारखं अस्मानी संकट त्या ठिकाणी आलेलं होतं. कोविड सारखं सुलतानी संकट सुद्धा त्या ठिकाणी होतं. कुठलीही पर्वा न करता कोविडच्या काळामध्ये शेतकऱ्यांची वीज कनेक्शन कापण्याचा सपाटा त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सरकारने घेतला होता. त्याच वेळेला आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी संकल्प केला होता की जेव्हा कधी आपण सत्तेमध्ये येऊ तेव्हा शेतकऱ्यांना सुरळीत वीज पुरवठा कसा उपलब्ध करून देता येईल याच्यावरती आपण त्या ठिकाणी काम करू. आणि अध्यक्ष महोदय, मला आज सांगायला आनंद होतो की ग्रीन एनर्जीला प्रोत्साहन देत आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रातील गोरगरीब शेतकऱ्यांना दिवसा सुरळीत, अखंड आणि मोफत वीज पुरवठा हा सोलार पार्कच्या माध्यमातून त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये अध्यक्ष मिळणार आहे. अध्यक्ष महोदय, आतापर्यंत कधीही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला घरकुलाचा लाभ मिळाला नाही, परंतु आदरणीय गृहमंत्री अमित शाह यांच्या हस्ते देवाभाऊ यांच्या संकल्पनेतून नुकतंच राज्यातील 20 लाख कुटुंबांना त्या ठिकाणी घरकुल मंजूर झाले आणि यातील जवळपास 10 लाख कुटुंबांना घरकुलाचा पहिला हप्ता देखील मिळाला. अध्यक्ष महोदय, गेल्या वेळेला सुद्धा प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये माझ्या चिखली मतदारसंघातील नगरपालिकेच्या हद्दीमधील जवळपास विदर्भातून सगळ्यात जास्त घरकुल आम्ही त्या ठिकाणी मंजूर केलेत. परंतु हे जे हप्ते देण्याची जी सिस्टीम आहे ही सिस्टीम कुठेतरी त्या ठिकाणी आपण बदलली पाहिजेत. पहिला हप्ता पडल्यानंतर जे काम त्या ठिकाणी नागरिक करतात ते काम पूर्ण झाल्यानंतर लगेचच दुसरा हप्ता त्यांना मिळाला पाहिजे. परंतु अध्यक्ष महोदय, प्रत्यक्ष फील्डवरती मात्र तसं होत नाही. गोरगरीब जनतेला नगरपालिका सीओ असेल किंवा मग ग्रामीण भागातील जनतेला हे बीडीओकडे सतत त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या हप्त्याची त्या ठिकाणी सोय त्यांना करावी लागते. अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने महिलांच्या सर्वायकल कॅन्सर बाबत अतिशय मोठा निर्णय घेतलेला आहे. यासाठी मी स्वतः बऱ्याच दिवसापासून प्रयत्नशील होते आणि माझ्या मतदारसंघातल्या ज्या आमच्या मायमाऊल्या आहेत यांना सर्वायकल कॅन्सरची जी व्हॅक्सिन आहे ती आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली होती आणि त्यावेळेला अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला त्या ठिकाणी मिळाला होता आणि त्यामुळे मी सरकारला सुद्धा मागणी केली होती की ही जी सर्वायकल कॅन्सरवरची व्हॅक्सिन आहे आपण सरकार म्हणून त्या ठिकाणी सगळ्या महाराष्ट्रातील महिलांना ही मोफत द्यावी. अध्यक्ष महोदय, या संदर्भात तत्कालीन आरोग्यमंत्री भारतीताई यांना सुद्धा आम्ही ही मागणी केली होती. भारतीताईंनी तत्काल ही मागणी मान्य करत भारतामध्ये संपूर्ण ज्या आमच्या माता भगिनी आहेत त्यांच्यासाठी मिशन इंद्रधनुष्य अंतर्गत हे अभियान सुरू केले. त्याबद्दल मी खूप खूप सरकारचे, केंद्र सरकारचे आणि राज्य सरकारचे मनापासून अभिनंदन करते. अध्यक्ष महोदय, सर्वायकल कॅन्सरचे निदान व्हावे यासाठी मी माझ्या चिखली विधानसभा मतदारसंघातील उपजिल्हा रुग्णालय आणि धाड ग्रामीण रुग्णालय येथे
सर्व्हायकल कॅन्सरचे निदान होण्यासाठी स्क्रीनिंग मशीन त्या ठिकाणी बसून घेतलेले आहे आणि त्याचा फायदा गोरगरीब जनतेला, गोरगरीब माता भगिनींना खूप चांगल्या प्रमाणात होतो. अध्यक्ष महोदय, भारतामध्ये दरवर्षी जवळपास 2 लाख महिलांचा मृत्यू हा सर्व्हायकल कॅन्सरमुळे होतो आणि सर्व्हायकल कॅन्सरचं निदान जर का झालं तर नक्कीच हे मृत्यूचं प्रमाण त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपल्याला कमी नाही म्हणत मी, हे पूर्णतः आपल्याला थांबवता येतं. परंतु ह्या ज्या स्क्रीनिंग मशीन आहेत, माझी विनंती आहे सभागृहाच्या माध्यमातून या स्क्रीनिंग मशीन आपण संपूर्ण जेवढे आपले PHC सेंटर आहेत किंवा शासकीय रुग्णालय आहेत त्या सर्व शासकीय रुग्णालयामध्ये सर्व्हायकल कॅन्सरच्या स्क्रीनिंग मशीन अध्यक्ष महोदय आपण उपलब्ध करून द्यावात. अध्यक्ष महोदय, अंत्योदयाला जो संकल्प सन्माननीय पंडितजी दीनदयाल उपाध्याय यांनी दिलेला आहे त्याच दृष्टिकोनातून महायुतीचे सरकार वाटचाल करत आहे आणि तीच बाब राज्यपालांच्या अभिभाषणामधून सुद्धा दिसून येत आहे. त्याच्यामुळे राज्यपालांच्या अभिभाषणाचं मी समर्थन करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्य विलास भुमरे. अध्यक्ष महोदय, राज्यपालाच्या भाषणावरती आज आपण जर बघितलं अभिभाषणामध्ये राज्याच्या विविध योजनेचा, विविध प्रकल्पाचा उल्लेख अभिभाषणात केलेला आहे. मी सर्वप्रथम महामहिम राज्यपाल आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करल आणि अभिनंदन करल का आपण आपलं राज्य आज प्रगतीच्या दिशेने वाटचाल हे राज्य करत आहे. आज आपण जर आपल्या राज्यामध्ये बघितलं तर अनेक कंपन्यांची, उद्योगाची या ठिकाणी कारखान्याची गुंतवणूक झालेली आहे. पण माझ्या मतदारसंघामध्ये पैठण MIDC आहे, त्या ठिकाणी अनेक छोटे लघु उद्योग करण्याची तरुणांची इच्छा आहे. पण त्या ठिकाणी अनेक कंपन्यांनी मोठमोठे भूखंड घेऊन ठेवले आणि त्या ठिकाणी कंपन्या चालू नाही केल्या. ज्या कंपन्या चालू होत्या त्या ठिकाणी ते बंद पडलेले. तर माझी आपल्याला विनंती आहे की आपण ते भूखंड जर परत घेतले आणि ज्यांना उद्योग करण्याची इच्छा आहे त्या ठिकाणी छोटे आपण लघु उद्योगांना भूखंड जर वाटप केले त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघात निश्चित तरुणांना फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आज आपण जर बघितलं छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान पाटील भुमरे साहेब यांनी खासदार झाल्यानंतर बिडकीन DMIC असेल त्या DMIC मध्ये कंपन्या आल्या पाहिजे यासाठी सतत त्यांनी पाठपुरावा केला आणि मी खरं तर आपल्या राज्याचे उद्योग मंत्री उदयजी सामंत साहेब यांच्या मनापासून अभिनंदन करणार आणि आभार व्यक्त कराल का त्यांनी उद्योग विभागामध्ये एक अतिशय चांगलं काम हे उदयजी सामंत साहेबांनी केले. बिडकीन DMIC मध्ये अनेक कंपन्यांची गुंतवणूक झाली आहे. माझी फक्त आपल्याला विनंती आहे का ज्या आपल्या मतदारसंघामध्ये कंपन्या आल्या आहेत त्या ठिकाणी स्थानिकांची जमिनी केली, शेतकऱ्यांच्या जमिनी केल्या, आपल्या स्थानिकांना त्या ठिकाणी रोजगार हा स्थानिकांना मिळाला पाहिजे. कारण की ज्यावेळेस आपण कुठल्या MIDC जातो अनेक कंपन्यात आम्ही बघतो त्या ठिकाणी परराज्यातले तरुण त्या ठिकाणी नोकरीला घेतले जातात पण स्थानिकांना रोजगार मिळत नाही. त्यामुळे आपलं पैठण MIDC असेल, बिडकीन DMIC असेल, स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे यावरती आपलं नियंत्रण असलं पाहिजे ही अध्यक्ष महोदयांना माझी विनंती आहे. त्यानंतर दुसरा विषय माझा असा, राज्यपाल महोदयांनी वस्त्र उद्योग असेल, रेशीम उद्योग असेल याचा अभिभाषणात नामोल्लेख केला. आज आपण मराठवाड्यात जर बघितलं मराठवाड्यातली शेती ही रेशीम शेती आहे. आज मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी शेतकऱ्याचा रेशीम उद्योग चालू आहे, रेशीमचा कोर्स त्या ठिकाणी चालू आहे. पण आपण जर पैठणला बघितलं पैठणी साडीचा मूळ व्यवसाय, मूळ पैठणी ही पैठणला बनवली जाते. त्या ठिकाणी पैठणीला आज अनेक ठिकाणी घरोघर व्यवसाय पैठणीचा केला जातो. पण आपल्याला माझी अध्यक्ष महोदय विनंती आहे का पैठणीसाठी आपण पैठणी क्लस्टर असेल किंवा अर्बन हब असेल हे पैठणला उभारावं ही आपल्याला अध्यक्ष महोदय आपल्याला देखील विनंती. दुसरा विषय माझा पैठणला आपला
आशिया खंडातील सर्वात मोठं मातीचं धरण म्हणजे जायकवाडी धरण आहे. माझ्या मतदारसंघात धरण आहे. मतदारसंघातल्या लोकांच्या जमिनी त्यावेळेस गेलेले, पण आज जर मतदारसंघाची व्यथा जर बघितली, धरण उशाशी आणि कोरड घाशाशी. या ठिकाणी ब्रह्मगव्हाणसारखी उपसा योजना मंजूर झाली. त्यावेळेस तत्कालीन मंत्री अजितदादा पवार हे जलसंपदा मंत्री होते. त्यांनी 222 कोटीची ब्रह्मगव्हाण योजना मंजूर केली. अनेक अडचणी त्या ठिकाणी आल्या, पण त्यावेळेस भुमरे साहेबांनी सतत पाठपुरावा करून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री त्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस